लाईट बंद केली जाते, ती जास्त प्रमाणात तिचं कंटिन्युएशनमध्ये जे एकसारखी लाईट येते ती येत नाही, ती सारखीच बंद केली जाते आणि त्यामुळे कमीत कमी रोज जर 200 फोन येत असतील तर त्यातले 100 फोन हे लाईटच्या संदर्भात येत आहेत. तर हे औष्णिक वीज निर्मितीचे प्रकल्प तांत्रिक कारणामुळे बंद पडलेत असं सांगितलं जात आहे आणि पाऊस नसल्यामुळे हायड्रोचे प्रकल्प बंद केले जात आहेत. ते खरं आहे का? माननीय अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या काळामध्ये आपला कोराडीचा जो 660 मेगावॅटचा संच आहे तो काही काळ बंद होता. म्हणजे 12 तारखेला 21:46 पासून 13 तारखेला 4 वाजेपर्यंत, 17 तारीख ते 19 तारीख असा तो बंद होता. नाशिकचाही संच असा, हे तिन्ही चारही संच मध्ये 2-2, 3-3 दिवस बंद होते. ते जरी बंद असले तरीही आपला जो मिड टर्म वीज खरेदीचा करार आहे त्या करारामुळे या संचाला रिप्लेस करणारी सगळी वीज ही आपण त्या ठिकाणी विकत घेतली. दरम्यानच्या काळामध्ये सुदैवाने कोयनेमध्येही आपला जो महानिर्मितीला अलॉटेड कोटा आहे तो कोटा बाकी होता. त्या कोट्याचा वापर करून आपण ॲडिशनल वीज निर्मिती केली. त्यामुळे या दरम्यान एकही दिवस आपण भारनियमन केलेलं नाही. आपण जो विषय सांगताय तो विषय काही ठिकाणी जो होतो आहे याची 2 कारणं आहेत. पहिलं, आता आपण फिडर सेपरेशन केलेलं आहे आणि फिडर सेपरेशन झाल्यानंतर ज्या लोकांनी शेतीच्या फिडरवर घराची लाईन टाकलेली आहे त्या लोकांना त्रास होतो आहे. कारण फिडर सेपरेशन नंतर आता आपण 75% शेतकऱ्यांना दिवसा वीज देतो आणि त्यामुळे नंतरच्या काळामध्ये आपण ज्यावेळेस शेतीचं फिडर बंद करतो त्यावेळी ज्या लोकांनी त्या फिडरवरनं घरची वीज घेतलेली आहे त्या लोकांना असं वाटतं की लोड शेडिंग आहे. ते लोड शेडिंग नाही. त्या लोकांनी जे आपलं सेपरेटेड फिडर आहे, म्हणजे ज्या फिडरवरनं आपण उद्योगाला किंवा घरगुती करता वीज देतो त्याच्यावर जाणं अपेक्षित आहे. तशा प्रकारे आपण त्यांना सांगतो देखील आहे. काही प्रमाणात लोक चालले देखील आहेत, पण ज्या ठिकाणी लोक जात नाहीत त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम येतो आणि त्यांना असं वाटतं आहे की कुठेतरी लोड शेडिंग होतं आहे. दुसरा, आपण ज्यावेळी अशा प्रकारचं फेलियर झालं त्या फेलियरमध्ये आपण वेगवेगळ्या स्रोतातनं जी काही वीज घेतली ती वीज घेतल्यानंतर काही ठिकाणी हेही लक्षात आलं की मोठ्या प्रमाणात अचानक ही सगळी वीज आल्यामुळे 2-3 ठिकाणी हेही खरं आहे की ट्रान्सफॉर्मर फेलियर झालं, पण ते आपण लगेच रिप्लेस केलं. मात्र कुठेही लोड शेडिंग आपण केलेलं नाही. उलट आत्तापर्यंतचा रेकॉर्ड जवळपास 32,000 मेगावॅटचा लोड देखील आपण पूर्णपणे त्या ठिकाणी सॅटिस्फॅक्टरी अशा पद्धतीनं त्याचा पुरवठा केलेला आहे. आणि आता तर आपण या पद्धतीनं प्लॅनिंग केलं आहे की पुढच्या 5 वर्षामध्ये आपण जवळपास 45,000 मेगावॅटपर्यंत जातो. विकास ठाकरेजी. अध्यक्ष महोदय, नागपूर जिल्ह्यामध्ये कोराडी औष्णिक केंद्र आहे आणि तेथे वीज निर्मिती होते आणि असं असताना सुद्धा या उन्हाळ्यामध्ये नागपूर शहरातल्या अनेक भागामध्ये रात्रीच्या वेळेस 7-8 तास वीज नव्हती आणि त्यामुळे लोकांचा जमाव त्या MSEBच्या सबस्टेशनवर जायचा. दुसऱ्या दिवशी अधिकाऱ्यांची विचारणा केली असता त्यांचं सांगायचं की इथे कुठे ट्रान्सफॉर्मरसाठी निधीचा अभाव आहे, आमच्याजवळ मनुष्यबळ नाही. आणि हा त्रास सातत्यानं 2 महिने झाला आणि मला वाटते की यावर सरकार काय उपाययोजना करणार आहे. आणि जे अधिकारी सामान्य जनतेला जे उत्तर देत होते की निधीचा, तर मला वाटते की निधीचा अभाव असू शकत नाही, कारण की ऊर्जा मंत्री साहेबच आमच्या नागपूर शहराचे आहेत. तर निधीचा अभाव नाही तर मग याच्यात चुकी कोणाची आहे? जे कामचोर अधिकारी आहेत ते लोकांचे फोनसुद्धा उचलत नाही. तुमचा वायरमॅन लाईनमन असतो तो सुद्धा फोन उचलत नाही. तर मग लोक जमा होऊन त्या सबस्टेशनवर जाऊन ते सबस्टेशन पेटवण्याची भाषा वापरतात, पोलीस तिथे जमा होतात. तर मला वाटतं हे सर्व प्रकरणं 2 महिने नागपुरात चालले आणि याची चौकशी व्हावी आणि जर खरं असेल तर या सुधारण्यासाठी सरकारकडे काय उपाययोजना आहे याचं उत्तर द्या. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमदार विकास ठाकरेजी सांगतायत त्यात काही प्रमाणात वस्तुस्थिती आहे. मुळामध्ये
आपल्याला माहिती आहे की यावेळेस एक्सटेंडेड उन्हाळा आहे आणि या एक्सटेंडेड उन्हाळ्यामुळे आपली मागणी ही खूप पीकवर गेली. म्हणजे आपण जर विचार केला तर साधारणपणे मागच्या वर्षीशी आपण कम्पेअर केलं तर काही प्रमाणात 4000 मेगावॅटनी मागणी वाढली आहे. हे का मोठं आहे तुम्हाला सांगतो की अख्खं केरळ राज्य जे आहे या अख्ख्या केरळ राज्यामध्ये 6000 मेगावॅट वीज यूज होते आणि 6000 मेगावॅटच्या वर गेलं तर त्या ठिकाणी आता लोड शेडिंग चाललं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये नुसतं पीक जे आहे त्यातही 4000 मेगावॅटनी आपली डिमांड वाढली. त्याची पूर्तता आपण केली. पण हा जो सगळा नागपूरचा भाग आहे या भागामध्ये 2 सबस्टेशनची निर्मिती आपल्याला करायची आहे. कारण जे सबस्टेशन आहे त्याच्यावर ज्यावेळेस पीक लोड वाढतो त्यावेळी त्याचं फेलियरचं प्रमाण आहे. या संदर्भात माझ्याही मतदारसंघातला प्रॉब्लेम आहे. म्हणजे केवळ तिथे नाही त्यातला एक मेजर माझ्याही मतदारसंघावर त्याचा परिणाम आहे. पण त्यामध्ये प्रॉब्लेम हा होता की 2 आपण सबस्टेशन मंजूर केले त्याची जागा मिळत नव्हती. मी आता त्याची बैठक घेऊन त्या जागा त्यांना मिळवून दिलेल्या आहेत. त्याचं कामही आपण करणार आहोत. ते काम झाल्यानंतर त्या ठिकाणी ज्यावेळेस हा लोड डिस्ट्रीब्यूट होईल सबस्टेशनवर त्यावेळी हे फेलियरचं प्रमाण हे पूर्णपणे त्या ठिकाणी संपेल. मात्र आपण जे सांगितलं की फोन उचलला नाही वगैरे असं जर असेल तर कारवाई केली जाईल. निकमजी बोला. अध्यक्ष महोदय, प्रश्न नागपूरचा आहे. मी थोडासा कोकणात येतो. कारण चिपळूणमध्ये मुरादपूर म्हणून आहे, वाशिष्ठीच्या काठावर उपकेंद्र आहे आणि तुम्ही मुंबईत इथे थांबा. पाण्यामुळे काही पाऊस न पडल्यामुळे कदाचित काही बंद होतात. पण आमच्याकडे थोडं पावसाळ्यात उलटं होतं. अति पाऊस झाल्यामुळे नदीच्या काठावर जे जे उपकेंद्र आहेत हे शिफ्टिंगचे प्रस्ताव वरती पाठवलेले आहेत. आता दरवेळी पाणी भरल्यामुळे 40 लाख 50 लाख रुपये रिपेअरिंगला खर्च केला जातो. परंतु शिफ्टिंगचा प्रस्ताव आहे तो फक्त 1 कोटीचा आहे. म्हणजे 1 कोटी खर्च केला तर कायमस्वरूपी चिपळूण शहराला चांगल्या पद्धतीचा लाईट पुरवठा होऊ शकेल. त्यामुळे हे शिफ्टिंगबाबत आपण गांभीर्याने विचार करणार का? आणि दुसरे ग्रामीण भागामधले अनेक असे उपकेंद्र आहेत की त्यांच्यावर 30-30 40-40 गावाचा लोड आहे. तर हा लोड कमी करण्यासाठी उपकेंद्रांची संख्या आम्हाला वाढवून देण्याबाबतचा सकारात्मक विचार करणार का? होय अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा आपण जे सांगितलेलं आहे त्या संदर्भातले जर प्रस्ताव आले असतील तर त्याच्यावर सकारात्मक विचार केला जाईल. आणि आपण जी RDSSची योजना हातामध्ये घेतली आहे ती योजनाच याकरता आपण घेतलेली आहे की त्यातनं ज्या सबस्टेशनवर अधिकचं लोड आहे त्या ठिकाणी आपण लोड डिस्ट्रीब्यूट करण्याकरता सबस्टेशन्स तयार करतो आहोत. आणि मला हे देखील सांगायचं आहे की विशेषतः आता आपली जेव्हापासनं मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना ही मोठ्या प्रमाणात कार्यान्वित झाली आणि 6000 मेगावॅट आता त्यातनं आपल्याला वीज मिळते आहे तेव्हापासनं ट्रान्सफॉर्मर फेलियरचा रेट हा सबस्टॅन्शियली कमी झालेला आहे. यावर्षी जर आपण तो बघितला तर इतक्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे हे कदाचित आश्चर्य असेल की साधारणपणे विजेची मागणी ही 5% 60% वाढते. पण मागच्या वर्षीच्या तुलनेत आपली विजेची मागणी ही 19.5% वाढलेली आहे. काही प्रमाणात औद्योगिकरणामुळे देखील ती वाढलेली आहे. पण काही प्रमाणामध्ये एक्सटेंडेड उन्हाळ्यामध्ये देखील ती वाढलेली आहे. आणि म्हणून निश्चितपणे RDSS योजनेच्या अंतर्गत अशा प्रकारे आपण जिथे सुचवलेलं आहे त्या ठिकाणी आवश्यकता असेल तर सबस्टेशनचं डिव्हिजन केलं जाईल. अध्यक्ष महोदय, यावेळेस आपण दरवेळेस अतिरिक्त वीज जी लागते, मला माननीय मुख्यमंत्री महोदयांना प्रश्न असा आहे की वीज संचामध्ये कोळसा हा निकृष्ट दर्जाचा पुरवला जातो. त्यातून या संचामध्ये वारंवार बिघाड येतो. कोलवाशरीच्या माध्यमातून गेली 3-4 वर्ष हा कोळसा पुरवला गेला. त्यामध्ये निकृष्ट दर्जाचा कोळसा पुरवल्यासाठी त्याच्यावर दंड आकारला गेला. ते मोठ्या प्रमाणात आकारला गेला. जवळपास मला वाटतं की 1500-1600 कोटी रुपयाचा दंड त्या कंपन्यावर आकारला गेला. याचाच अर्थ असा होता की तो कोळसा निकृष्ट दर्जाचा पुरवला गेला हे कारण असू शकतं आणि म्हणून ही या संचामध्ये वारंवार बिघाड आल्याचं सकृतदर्शन दिसते आहे. म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या कंपन्या आता पुढच्या वेळेस, कारण त्या कंपन्यांचा कोलवाशरीचा जो करार होता तो संपलेला आहे, भविष्यात उत्तम दर्जाचा कोळ येण्यासाठी
या सगळ्या कंपन्यांना ब्लॅकलिस्ट करून नव्यानं उत्तम दर्जाचा कोळसा पुरवण्यासाठी सरकार उपाययोजना करणार का? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की कायमस्वरूपी आता तुम्ही योजना आणताय आणि आपल्याकडे उपलब्ध असलेलं जे काही कोळसा आहे त्याच्यावर होणारे जे वीज निर्मिती आहे त्याची दर आहेत आणि आपण खुल्या मार्केटमधून घेतो. च्या काळामध्ये जे काही कोल वॉशरीजचे टेंडर काढले आणि जे काही त्याच्यात आपण जो काही करार केलेला आहे त्या करारामध्ये भरपूर त्रुटी आहे. ज्या काही त्या काळातल्या त्रुटी राहिल्या असतील त्या आता आपण दूर करतो आणि नव्याने आपण आता करार करतो आहोत, म्हणजे नव्याने टेंडर काढतो आहोत. या टेंडरमध्ये जसं आपण म्हटलं 1500-1600 कोटी रुपये नाही आहे, पण एक 100-150 कोटी आपल्याला त्यांच्याकडनं घेणं आणि त्यांनाही 100-150 आपल्याकडनं घेणं आहे. पण त्याच्यामध्ये अतिशय स्ट्रिंजंट भूमिका ही आता महाजनकोनी घेतलेली आहे. आता नवीन ज्यावेळेस आपण टेंडर काढणार आहोत त्यावेळी बेनिफिक्शन किती होऊ शकतं याच्या आधारावरच ते टेंडर आपण काढणार आहोत. त्यामुळे त्यातला जो काही घोटाळा आहे किंवा त्यातल्या ज्या अडचणी आहेत किंवा त्यात कोणाला तरी जी गॅप मिळते ती गॅप त्यातनं पाहता येणार नाही, हा आपला प्रयत्न आहे. दुसरं आपण जे सांगितलं की आपल्याला महागाचा जे काही आपल्याला या दरम्यान वीज घ्यावी लागते, मला हे सांगताना आनंद वाटतो की आत्तापर्यंत अशा एक्सटेंडेड उन्हाळ्यांमध्ये आपण मार्केटमधनं जेव्हा वीज घ्यायचो 11 रुपयाने आपल्याला वीज घ्यावी लागायची, 11 रुपये प्रति युनिटच्या प्रमाणे. यावेळेस 4 रुपये 60 पैशांनी आपण ती वीज घेतलेली आहे. म्हणजे जेवढ्यात आपण तयार करतो तेवढ्यातच आपण मार्केटमधनं देखील वीज खरेदी केलेली आहे. कारण आपण हे लक्षात घेऊन मिड टर्म करार केले होते, त्या कराराला आपण चालना दिली आणि ही वीज या ठिकाणी घेतलेली आहे. आणि तिसरी गोष्ट आपण जे सांगितलं त्यात आपल्या डोक्यात आहे की कोराडीमध्ये आपण 800 मेगावॅटचा आणि चंद्रपूरमध्ये 800 मेगावॅटचा सुपर क्रिटिकल, कोराडीत एकाचंच काम चाललंच आपलं 600 आणि 800चं, आणि आता चंद्रपूरलाही एक 800चा सुपर क्रिटिकल करावा या संदर्भात अजून त्याचा निर्णय केलेला नाही. त्या संदर्भातली आपली पाहणी चाललेली आहे. पण हे 2 झाल्यानंतर जवळपास आपलं सब क्रिटिकल जे आहेत ते आपल्याला भविष्यात फेज आउट करता येतील आणि पूर्णपणे जसं आपण सांगितलं लेटेस्ट टेक्नॉलॉजीवर असलेले अल्ट्रा सुपर क्रिटिकल अशा प्रकारचे हे पॉवर प्लांट आपण त्या ठिकाणी करू. पुढचा प्रश्न. बस झालं, 15 मिनिटं झाली. 15 मिनिटं झाली. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय छापल्या झाली 16 मिनिटं एका प्रश्नावर झाली. अध्यक्ष महोदय, माननीय गृहमंत्री आणि
मुख्यमंत्री महोदय देखील इकडे आहेत. या ड्रग्सच्या संबंधी वारंवार या सभागृहामध्ये आपण चर्चा करतो आणि या उत्तरामध्ये मंत्री महोदय आपण म्हटलं आहे की झिरो टॉलरन्सप्रमाणे आम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये जर कोण पोलीस अधिकारी सापडले तर आपण निलंबित करू आणि या सगळ्या याच्यात नवीन मोहीम तुम्ही आणताय की ड्रग फ्री मुंबई. वारंवार सतत सातत्याने लोकप्रतिनिधींनी पोलीस ठाण्याला किंवा वरिष्ठ पोलीस पदाधिकाऱ्यांना ज्या ज्या ठिकाणी ड्रग्ज विकलं जातं याची माहिती दिल्यानंतर देखील तिथे तात्काळ कारवाई होत नाही. आजही मुंबई शहरात, मी ज्या मुंबई शहराचं प्रतिनिधित्व करतो त्या मुंबई शहरात गल्लीबोळामध्ये गांजा ड्रग्ज विकला जातो, पण स्थानिक पोलीस ठाण्याला माहिती दिल्यानंतर देखील ती कारवाई होत नाही. आम्हाला सरकारकडनं ही अपेक्षा आहे की ही सगळी चैन तोडावी लागेल. याला आपण अनेक कारवाया करतोय. सरकार आणि माननीय मुख्यमंत्री आपण ज्या भूमिकेतून ह्या सगळ्या गोष्टी करताय, परंतु त्याला हवं तितकं यश येत नाही आहे आणि म्हणून कायमस्वरूपी ड्रग्स या राज्यातून हद्दपार करण्यासाठी ज्या योजना करणं आवश्यक आहेत त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने खाली जे ड्रग्स विक्री करतात आणि ड्रग्स सेवन करतात त्यांच्यावरती तात्काळ त्या पोलीस ठाण्यामध्ये उपाययोजना करणं आवश्यक आहे. आज पोलिसांचा काय प्रॉब्लेम आहे अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय, की प्रश्न घ्या. प्रश्न हाच आहे, प्रश्न माहिती देतो मी. प्रश्न असा आहे की झिरो टॉलरन्स आपण कायमस्वरूपी करण्याच्या दृष्टीने ज्या योजना केल्या आहेत त्या फेल्युअर होत आहेत, तर ही योजना सक्सेस होण्यासाठी सरकार अधिकचं म्हणून कोणत्या उपाययोजना करणार आहे? माननीय अध्यक्ष महोदय, सुनील प्रभूजींनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे आणि आज राज्यासमोर आणि देशासमोर निश्चितपणे एक अत्यंत महत्त्वाचं आव्हान हे नार्कोटिक्सच्या माध्यमातून उभं राहिलं आहे आणि म्हणून आता केंद्र सरकारने देखील सर्व राज्यांच्या सोबत एकत्रितपणे अँटी नार्कोटिक्सची मोहीम घेतलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या राज्यांमध्ये कारखाने उभे होतात, ते सप्लाय करतात आणि म्हणून एकत्रितपणे सगळ्या राज्यांनी हे काम करावं म्हणून एक कॉर्डिनेशनची एनकॉर्ड तयार केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून राज्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही होल ऑफ द गव्हर्नमेंट अप्रोचनी या ठिकाणी काम करावं. आपणही आपल्या राज्यामध्ये आता होल ऑफ द गव्हर्नमेंट अप्रोच केलेला आहे आणि याच्यामध्ये 15 विभाग जे आहेत म्हणजे सर्व संबंधित विभाग, महसूल विभाग, वन विभाग, कृषी विभाग, उद्योग विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्ये, गृह परिवहन विभाग, त्यासोबत सामाजिक न्याय, विशेष सहाय्य विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, नगर विकास, शालेय शिक्षण, ग्राम विकास अशा सगळ्या विकास विभागांना आपण आता टास्क तयार करून दिल्या. कारण ही लढाई एकट्या पोलिसांच्या भरोश्यावर होऊ शकत नाही. यामध्ये वेगवेगळे जे काही घटक आहेत त्या सगळ्या घटकांना होल ऑफ द गव्हर्नमेंट अप्रोचमध्ये आता प्रत्येकाची टास्क प्रत्येकाला दिलेली आहे आणि त्यातनं एकत्रितपणे आपण हे काम चालू केलं आहे. आणि जसं मी मागे सांगितलं होतं की पूर्वी आपण एखादं ड्रगचं कन्साइनमेंट सापडलं की त्या कन्साइनमेंट पुरतं कारवाई करायचो. आता आपण फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेज शोधणं सुरू केलं आहे आणि म्हणून आपण जर बघितलं तर आगरीपाडा पोलीस स्टेशन उदाहरणासारखं सांगतो की या ठिकाणी एक 25/5/26ला ज्यावेळेस एक आपण रेड केली आणि पकडलं आणि मग त्याच्यानंतर त्यांच्याकडनं चौकशी करून ज्यावेळेस आपण बॅकवर्ड लिंकेजमध्ये गेलो त्यावेळी आपल्याला MD बनवण्याची प्रयोगशाळा मिळाली. त्यातनं 14 किलो 493 ग्रॅम मेफेड्रॉन मिळालं, जवळपास 50 कोटी किमतीचं. साकीनाका पोलीस स्टेशनमध्येही अशाच पद्धतीनं ज्यावेळेस एक पेडलर सापडला त्यावेळी त्याच्यावर ज्यावेळेस आपण कारवाई केली त्यावेळी जवळपास बॅकवर्ड लिंकेजमध्ये गुजरातमध्ये आपल्याला कारखाना सापडला त्याचा आणि गुजरातमधल्या कारखान्यामध्ये जवळपास त्या ठिकाणी 74 कोटी रुपयाचा माल हा आपल्याला प्राप्त झाला. पिंपरीमध्ये देखील ज्यावेळेस रेंज हिल्सला सिम्बॉसिस हॉस्टेलच्या जवळ अशा प्रकारचा पेडलर सापडला त्यावेळी त्यातही आपण बॅकवर्ड लिंकेज जे आहे ते शोधून काढलं आणि त्यातनं एक्झर्बिया टाउनशिप या ठिकाणी त्यांनी जो व्यवस्था उभी केली होती ती आपण ज्यावेळेस मोडून काढली त्यावेळेस लक्षात आलं एका रूममध्ये हायड्रोपोनिक गांजाची शेती ते करत होते आणि ती पण आपण त्या ठिकाणी उलटवली. जवळपास 44 कोटी रुपयाचा माल हा त्या ठिकाणी मिळाला. असंच जवळपास आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे सगळंच मी सांगत नाही
पण याच्यामध्ये मला सांगायचं एवढंच आहे की जवळपास वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन म्हणजे आपल्या राज्यात तर आपण कारवाई केलीच, पण बॅकवर्ड लिंकेज आणि फॉरवर्ड लिंकेजमुळे वेगवेगळ्या राज्यांमध्ये जाऊन आपण या संदर्भातली कारवाई करतो. आणि आता आपण बघितलं असेल या पुरवणी मागण्यांमध्ये आपण जाणीव जागृती करण्याच्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात मोहीम हातामध्ये घेतो. सगळ्या शाळा कॉलेजेसच्या आजूबाजूचे अशा प्रकारचे जे ठेले किंवा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पोटेन्शियली ड्रग्ज किंवा नार्कोटिक्स विकले जातात ते उद्ध्वस्त करण्याचं काम चालू आहे. 2-3 हजार अशा प्रकारच्या स्ट्रक्चर्सवर प्रत्येक शहरामध्ये कारवाई आपण सुरू केलेली आहे. आणि जसं मी सांगितलं आत्तापर्यंत जे काही पोलीस या नार्कोटिक्सच्या केसमध्ये डायरेक्ट किंवा इनडायरेक्टली त्या ठिकाणी इन्व्हॉल्व भेटले त्यांना बडतर्फच करण्यात आलेलं आहे. ही लढाई देश पातळीवर मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. काही काळ नक्की लागेल, पण हे साम्राज्य आपण निश्चितपणे उद्ध्वस्त करू. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात ड्रग्ज फ्री महाराष्ट्र आणि अध्यक्ष महोदय ज्या प्रकारे नार्कोटिक सेलच्या आणि विविध पहलूला लक्षात घेऊन अध्यक्ष महोदय जी कारवाई होत आहेत अतिउत्तम आहेत. अध्यक्ष महोदय आतापर्यंत या प्रकारच्या कारवाई कुठल्याही राज्य सरकारमध्ये आपण महाराष्ट्रात मला सुद्धा अध्यक्ष महोदय इकडे 20 वर्ष होत आली आहे मी पाहिलेलं नाही आहे ज्या देवेंद्रजीच्या माध्यमातून होत आहेत. पोलीस बडतर्फ करण्याचा जो निर्णय केला आहे तो उत्तम आहे. त्याचा अर्थ सुद्धा पोलीस शंकाच्या भोवऱ्यात आहे. अध्यक्ष महोदय हे जे माल पकडला जातोय त्यापैकीचा माल परत बाहेर येतोय का यासाठीची व्यवस्था सरकारच्या मनातमध्ये काय आहे किंवा शासन या संदर्भामध्ये काय निर्णय घेणार आहे. कारण याला आपण पुरावे म्हणून कोर्टात उपलब्ध करून द्यावे लागतात. त्यामुळे हे जे पकडलेला माल आहे त्याला कुठे ठेवण्यात येणार आहे त्याची सुरक्षा कशी करणार त्याचं डिस्पोजल कसं करणार. अध्यक्ष महोदय या संदर्भातली काही माहिती असेल तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी द्यावी ही माझी विनंती आहे. नाही माननीय अध्यक्ष महोदय मला हे देखील या सभागृहाला सांगितलं पाहिजे की या ड्रग्ज रॅकेटचा जो देशातला सगळ्यात मोठा सूत्रधार होता सलीम डोला याला देखील आपण गेले काही वर्ष अटक करण्याचा प्रयत्न करत होतो. त्याच्याविरुद्ध रेड कॉर्नर नोटीस आपण काढली होती आणि फायनली या सलीम डोलालाही आपण अटक करून भारतामध्ये परत आणलेला आहे. जवळपास आपल्या माहितीकरता या एका व्यक्तीने भारतामध्ये महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा मिळून या ठिकाणी MDचे कारखाने उभे करून 4000 किलोग्रॅम MD ही यांनी निर्मित केली आणि विकलेली आहे. त्यातली आता बहुतांश आपण हस्तगत केलेली आहे. आणि या संदर्भात जवळपास मुंबई पोलिसांनी म्हणजे सगळ्या पोलिसांनी त्याचा लुकआउट काढला होता, पण मुंबई पोलिसांनी सफलतेने त्या ठिकाणी त्याला पकडलं. त्याच्या 12 हस्तकांना पकडलाय. मागच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की आपल्याकडे साताऱ्याला देखील एक फॅक्टरी सापडली होती. सलीम डोलाने मान्य केलं की ती फॅक्टरी देखील त्याचीच होती, ही त्यांनीच तयार केली होती. त्यामुळे मला असं वाटतं की ड्रग्सच्या विरोधातल्या लढाईतला हा एक ही मोठी सफलता आहे की चालू आहे. या संदर्भात मोठ्या प्रमाणात आपण ही जी काही कारवाई आहे ती करतो. आणि आत्ता जे सागर साहेबांनी सांगितलं त्यातही सागर साहेब आता केंद्र सरकारने जी काही नवीन भूमिका घेतली आहे त्यामध्ये तात्काळ या संदर्भातलं जे काही पुरावा आहे तो पुरावा दाखल करणे आणि माल हा डिस्ट्रॉय करणे हा आता नियम झालेला आहे. किंबहुना केंद्र सरकारने एक दिवसच नेमून दिला की ज्या दिवशी देशातल्या सगळ्या राज्यांनी जो काही पकडलेला माल आहे, जो ठेवलेला माल आहे, तो माल त्या दिवशी जाळायचा. आणि त्या दृष्टीने जवळपास हजारो कोटी रुपयाचा माल हा आता आपण जाळलेला आहे. त्यामुळे हा माल पुन्हा मार्केटमध्ये येऊ शकत नाही अशा प्रकारची व्यवस्था केली आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये या ड्रग्जचं प्रमाण जवळपास महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात वाढलेलं आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणतायत सरकार प्रयत्न करत आहे आणि करतंय, त्याबद्दल आमची तक्रार नाही. पण अनेक ठिकाणी पोलीस अधिकारी रेड करतात, जे सापडतात 8-9, माझ्या आष्ट्यात 8 जणांची अटक झाली आणि शेवटी दोघांच्याच नावाने गुन्हा नोंदवला, 6 जण सोडली. DSPना माहीत नसेल, हे खालच्या खालीच उद्योग चालतात. त्यामुळं पोलिसांनी एकदा अरेस्ट केला आणि त्यातला जो मेन कल्प्रिट आहे, जो त्या भागात ऑपरेट करतो, त्याचं नाव बाजूला काढलं. असे उद्योग महाराष्ट्रात सर्व ठिकाणी चालतात. त्यामुळे पोलिसांच्या, सगळेच पोलीस असे आहेत असा माझा दावा नाही, पण पोलिसांच्या हप्तेखोरी करणं हा एक सोर्स ऑफ इन्कम झाला आहे पोलीस स्टेशनचा. आणि म्हणून आपण माननीय मुख्यमंत्री महोदय, गृहमंत्री महोदय म्हणून आपणाला माझी विनंती आहे की या ड्रग्सच्याशी संबंध असणारे जे पोलीस सापडतील, जे पोलीस अशा ड्रग्सच्या गुन्ह्यांना मागे घालतील, त्यांना तात्काळ निलंबित करावं, चौकशी करून बडतर्फ करावं. हा आकडा किमान 1000चा जाईल, हे टार्गेट तुम्ही पोलीस डिपार्टमेंटला द्या. बाकी सगळे ड्रग्स कमी होतील. दुसरं, नार्कोटिक सेल काय करतं हा दुसरा प्रश्न आहे. नार्कोटिक सेलचं काम कुठंच दिसतंय, काय त्यांनी ॲक्शन घेतली. आपण सगळं पोलिसांनीच करावं म्हणतो, पोलीस काय त्यात फार एक्सपर्ट नसतात. आता आमच्याकडे तर ऑनलाईन ड्रग्ज मागवण्याची व्यवस्था आहे. मी तुकाराम मुंडेंच्याकडे ती माहिती दिली की हे ऑनलाईन ड्रग्ज मागवत आहेत, काहीतरी करा म्हणून. ऑनलाईन ड्रग्ज देशात उपलब्ध व्हायला लागले आहेत आणि मुलं मागवतात. आता आपण जर त्यात मागवायला कुणाला अनोळखी माणूस गेला तर त्याला तो ड्रग येत नाही, पण त्यांच्या लिंकमधल्या माणसानं जर ते पाठवलं तर ते बरोबर सिरिंजेस येतात, सगळं साहित्य येतं आणि अनेक ठिकाणी इंजेक्शन घेऊन मुलं ड्रगच्या सेवन करण्याची व्यवस्था होते. म्हणून हा एक महाराष्ट्रातला गंभीर गुन्हा झालेला आहे. आणि म्हणून माझी माननीय गृहमंत्री महोदयांना विनंती आहे की याच्यात स्ट्रिक्ट अशी ॲक्शन महाराष्ट्राच्या पोलीस दलाने घेतली. नार्कोटिक सेल जास्त ॲक्टिवेट केलं आणि ज्या पोर्टवर सतत ड्रग्ज सापडतात त्या पोर्टवर पाहिलं तर आपले पोलीस पाठवा. आपल्या राज्याच्या बाहेर पोर्ट आहे ते, पण आपले पोलीस पाठवा. पण तिथून येणारा माल, आणि देशात वेगवेगळ्या ठिकाणाहून माल येतो. आपण हायड्रोपोनिकचं उदाहरण दिलं. देशात आता पैसे मिळवण्यासाठी लोक आता अशी शेती करायला लागली आहेत, असा त्याचा अर्थ होतो आपल्या उत्तरात आपण ज्याचा उल्लेख केला. आणि म्हणून हे प्रकरण प्रचंड गंभीर आहे. बाकीचे सगळे गुन्हे एखाद्या वेळी दुर्लक्षित करायला हरकत नाही, पण तरुणांना अंमलाच्या खाली आणणाऱ्या हा तरुणाई सगळी या विळख्यात अडकलेली आहे. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी रोज सकाळी 20 मिनटं किंवा 15 मिनटं याचं असेसमेंट घेण्यासाठी ब्रीफिंग घ्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य जयंतरावांनी जे सांगितलं, निश्चितपणे आपण ही पॉलिसी अशीच ठेवलेली आहे आणि जेवढे पोलीस हे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष या गुन्ह्यांमध्ये आत्तापर्यंत आढळले त्या सगळ्यांना बडतर्फच केला आहे. आपण त्यांना कोणालाही सस्पेंड केलं नाही, त्याला बडतर्फच केलं आहे. आपण जे सुचवलं त्याप्रमाणे आता आपण आपल्याकडे आधी जे नार्कोटिक्सच्या संदर्भात जे काही व्यवस्था होती ती छोटी होती. आपल्याला कल्पना आहे मागच्याच वर्षी आपण आपला ANTF जो आहे, अँटी नार्कोटिक्स जो फोर्स आहे, हा फोर्स विस्तारित केलेला आहे. आता प्रत्येक पोलीस स्टेशन, आधी प्रत्येक पोलीस स्टेशनला आपल्याकडे ANTF नव्हता. आता प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये ANTF आपण उभा करतो आहोत. त्यासोबत आमच्या डोक्यात असं देखील आहे की जसं आपण आपला जो काही अँटी करप्शन ब्युरो आहे किंवा नक्षलवाद विरोधी मोहीम आहे, या 2 ठिकाणी आपण इन्सेंटिव्ह दिला आहे. लोक गडचिरोलीला का जातात, तिथे स्पेशल पे आपण देतो. त्यावेळेस सगळे चांगले पोलीस तिथे जायला तयार असतात. किंवा अँटी करप्शनमध्ये 1 स्टेप अहेड त्यांना ठेवतो. म्हणजे जो ॲडिशनल SP असेल तो तिथे SP म्हणून त्या पोस्टवर जातो. तर तशा पद्धतीनं आम्ही आता निर्णय करतो, चांगले अधिकारी हे ANTFमध्ये गेले पाहिजेत. याकरता त्यांना स्पेशल पे किंवा 1 स्टेप अहेड अशा पद्धतीनं जो त्या ठिकाणी काम करेल त्याला आम्ही ते डेजिग्नेशन देणार आहोत. आणि त्यासोबत इथे जो 3 वर्ष काम करेल त्याला चॉईस पोस्टिंग अशा पद्धतीचीही आम्ही योजना तयार करतो आहोत, जेणेकरून चांगले अधिकारी, म्हणजे काय झालं आहे की आपल्याकडे आत्तापर्यंत ANTF किंवा जो काही नार्कोटिक्स ब्युरो होता, दुर्दैवाने त्याची अवस्था अशी होती की कोणाला डंप करायचं असेल तर त्याला तिथे आपण टाकून द्यायचो.
आता ही लढाई ही बिनीच्या शिलेदारांनी लढावी लागेल. बेस्ट ऑफिसर्स आपल्याला त्यात उतरवावे लागतील आणि म्हणून बेस्ट ऑफिसरला इन्सेंटिव्ह देण्याकरता आपण त्याही संदर्भातली जी काही व्यवस्था आहे ती करतोय. आपण जे सांगितलं त्याची मी नोंद नक्की घेतो. मी रोज ब्रीफिंग घेतोच, पण 20 मिनिटं स्पेशली मी नार्कोटिक्सच्या संदर्भातलं ब्रीफिंग रोज घेईन. 1 मिनिट. 16 मिनिटं झाली आहे त्या प्रश्नावर. शेवटचा प्रश्न नितीन राऊतजी बोला. शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री हे विदर्भाचे आहेत, नागपूरचे आहेत खास करून, आणि मूळ प्रश्नामध्ये नागपूर, गडचिरोली, यवतमाळ व वर्धा या विदर्भातील जिल्ह्यांचा स्पष्ट उल्लेख आहे. शासनानं उत्तरात केवळ मुंबई आणि ड्रग फ्री मुंबई अभियानाचीच माहिती या ठिकाणी दिली आहे. विदर्भातील वाढत्या नशेखोरीवर उत्तर मात्र त्रोटक आहे. अध्यक्ष महोदय, सन 2025 मध्ये राज्यात 523.17 कोटीचे अंमली पदार्थ नष्ट करण्यात आले. यापैकी एकट्या नागपूर आणि विदर्भातून किती कोटीचे ड्रग्ज जप्त केले, तिथली अचूक आकडेवारी काय, हा माझा दुसरा प्रश्न. आणि या ठिकाणी आपण सांगत असताना माननीय मुख्यमंत्री म्हणालेत की ANTFचे युनिट आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा करणार, परंतु राज्यामध्ये हे 7 युनिट आज कार्यरत आहेत. यातील विदर्भ विभागासाठी किती स्वतंत्र युनिट तैनात आहेत आणि तिथे पुरेसे मनुष्यबळ किती आहे याची माहिती सुद्धा हवी आहे. अध्यक्ष महोदय, नागपूरमध्ये रस्त्यावरील लहान पेडलर्सला पकडून जर आपण ऑपरेशन थंडर याचं कौतुक करत असू तर कुठेतरी आपण चुकतो ते लक्षात घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, कॉलेजच्या विद्यार्थ्यांकडे LSD कागजी नशा सापडूनही स्थानिक पोलिसांनी माहिती अभावी त्यांना 2दा सोडून दिले. गृहविभाग आपल्या NDPS यंत्रणेला अशा आधुनिक अंमली पदार्थाचा छडा लावण्यासाठी तांत्रिक प्रशिक्षण देत नाही काय, हा एक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, आणि आमच्या शहरामध्ये MDची माहिती, आता MDची मागणी हे कोट्यावधीच्या घरात पोहोचलेली आहे. अध्यक्ष महोदय, माफिया आधी तरुणांना त्याचे व्यसन लावतात आणि त्यानंतर त्यांनाच सप्लायर पेडलर्स बनवतात. शाळा कॉलेजच्या रस्त्यावर हे रोखण्यासाठी सरकार काय ठोस पावलं उचलणार आहेत, काय ॲक्शन प्लॅन आहे, हा माझा चौथा प्रश्न. आणि 5वा प्रश्न, विदर्भात प्राण्यांना शांत करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधाचा मानवी नशा म्हणून झॉम्बी ड्रग्जसारखा सर्रास वापर केला जात आहे. ही अत्यंत घातक औषधे मेडिकल स्टोअर्समधून तरुणांपर्यंत सहज कशी पोहोचत आहेत यासंबंधीची माहिती मला हवी आहे. अध्यक्ष महोदय, ज्या 7 युनिट आपण तयार केलेले आहेत त्याच्यामध्ये 369 लोक आपण त्याच्यात घेतलेले आहेत. प्रत्येक विभागामध्ये युनिट आपण तयार केलं आहे, पण आता ते युनिट अजून डिसेंट्रलाइज आपण पुढच्या काळामध्ये करणार आहोत. पहिल्यांदा आपण काय करायचो की त्याच पोलीस स्टेशनमधले लोक त्या ठिकाणी करायचो. आता हळूहळू कंप्लीट युनिट, म्हणजे हे आता पदनिर्मिती करून आपण युनिट तयार केलेले आहेत, त्यामुळे हळूहळू ही पदनिर्मिती खालपर्यंत करून सगळीकडे हे युनिट्स आपण तयार करू. जसं प्रश्न याच्यामध्ये मुंबईचा विचारला म्हणून मी मुंबईचं सांगितलं की मुंबईमध्ये आता मोठ्या प्रमाणात जवळपास 3000 शाळा कॉलेजेसमध्ये आपण पुढच्या काळात कार्यक्रम घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये जाणीव जागृती आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचा अँटी ड्रग्स कॅम्पेन आपण अशा प्रकारे आता जो कार्यक्रम हातात घेतला आहे हा राज्यातल्या सगळ्या शहरांमध्ये शाळा कॉलेजेसमध्ये ड्रग फ्रीच्या संदर्भात किंवा अँटी ड्रग्सच्या संदर्भात एक मोहीम आपण हातामध्ये घेतो, ज्यात त्यांना ड्रग्सचा सप्लाय कसा होतो, ड्रग्सचे काय हे होतात, बाहेर पडायचं असेल तर त्यातनं काय केलं पाहिजे, का माहिती दिली पाहिजे, अशा पद्धतीचा विचार देखील आपण करतो. त्यामुळे निश्चितपणे त्या संदर्भातली कारवाई जी आहे ती कारवाई आपण करू. आणि मला हे देखील सांगायचं आहे की आता आपण हाही निर्णय केलेला आहे की ड्रग्सच्या संदर्भात जे लोक माहिती देतील त्यांच्याकरता एक आम्ही अशी योजना तयार करतो की ज्या योजनेमध्ये त्यांना आम्ही पारितोषिक किंवा पुरस्कार तर देऊच, पण त्यांची आयडेंटिटी पण रिव्हील होणार नाही, अशा पद्धतीनं एक व्यवस्था आम्ही उभी करतो. त्यामुळे निश्चितपणे विदर्भामध्ये किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या भागांमध्ये या पद्धतीनं आपण कारवाई करून हा जो काही ड्रग्सचा मेनिस आहे किंवा ही जी काही नार्कोटिक्सची आता एक प्रकारे एक आपल्यासमोर आव्हान आहे, या आव्हानाचा सामना करण्याचा आपण प्रयत्न करू. 11:35 झालेली आहेत. 20 मिनिटं आपण या प्रश्नावर चर्चा केली आहे. मला वाटतं इतर प्रश्नांना पण न्याय द्यायची गरज आहे, त्यामुळे आता पुढे जाऊया.
अध्यक्ष महोदय, आदरणीय मुख्यमंत्री जी, सरकार और पुलिस ड्रग को कंट्रोल करने के लिए बहुत अच्छा काम कर रही है, उसके लिए मैं आपका अभिनंदन करता हूं। मगर फिर भी मुंबई के अंदर, स्पेशली दक्षिण मुंबई के अंदर बहुत ड्रग्स बिक रहे हैं और बच्चे उसके अंदर आ रहे हैं। तो अध्यक्ष महोदय, मेरी आपसे एक निवेदन है कि अभिनंदन क्यों कर रहे हैं? एक मिनट रुकना भाई, एक मिनट। एक तरफ से बोलते हैं कि अरे बेचे जा रहे हैं। भाई साहब, दो बेचे तो जा रहे हैं ना, इसको इनकार थोड़ी हो सकता है, इनकार थोड़ी हो सकता है। अध्यक्ष महोदय, ड्रग्स बिक रहा है, ये हकीकत है, पुलिस उसको कंट्रोल करने की कोशिश कर रही है। मेरा एक प्रश्न ये है कि इसको रोकने के लिए अगर किसी पुलिस स्टेशन में वारंवार अगर ड्रग वहाँ पर मिलता है तो उसके पुलिस स्टेशन के सीनियर के ऊपर कार्रवाई होनी चाहिए। आप करेंगे क्या? एक प्रश्न ये है अध्यक्ष महोदय। दूसरा प्रश्न ये है कि ड्रग्स में से बाहर निकलने के लिए बार बार असेंबली के अंदर प्रश्न उठाया गया है कि रिहेबिलिटेशन सेंटर बनने चाहिए। अध्यक्ष महोदय, रिहेबिलिटेशन सेंटर नहीं है, 3 रिहेबिलिटेशन सेंटर मुंबई में इमीडिएटली चालू होना चाहिए वो किसी हॉस्पिटल के अंदर, ताकि फ्री के अंदर रिहेबिलिटेशन सेंटर हो सकता है। आव्हाड साहेब, त्यांनी पोलिसांना धन्यवाद दिले, याचा आपल्याला जरी त्रास झाला असला तरी मुंबई पोलिसांचं अभिनंदन याकरता केलं पाहिजे की देशभरातल्या राज्यांमध्ये मुंबई पोलिसांनी ऑपरेशन केले, देशभरात, म्हणजे केवळ मुंबईत नाही तर देशातल्या 4-5 राज्यात जाऊन MDचे त्या राज्यातले, तेलंगणात आपण उद्ध्वस्त केलं, गुजरातमध्ये आपण उद्ध्वस्त केलं, UPमध्ये जाऊन आपण उद्ध्वस्त केलं आणि म्हणून त्यांनी त्या संदर्भात आपलं अभिनंदन केलं आहे आणि तुम्ही पण केलं पाहिजे। जे चांगलं आलं त्याला, जे वाईट आहे त्याचं मी समर्थन करत नाही। त्यामुळे निश्चितपणे आपण जी मागणी केली आहे, ज्या पोलीस स्टेशनमध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत असतील तिथल्या PIवर कारवाई ही केली जाईल। आणि दुसरा आपण काय म्हटलं होतं, दुसरा हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे, रिहॅबिलिटेशन सेंटर हे केल्याशिवाय आपण आपले जे तरुण आहेत यातनं बाहेर काढू शकत नाही। या संदर्भात तात्काळ रिहॅबिलिटेशन सेंटर करता जागा उपलब्ध करून द्यावी अशा पद्धतीनं महानगरपालिकेला निर्देश देण्यात येतील आणि लवकरात लवकर रिहॅबिलिटेशन सेंटर सुरू करण्यात येईल। अध्यक्ष महोदय, पूर्वी कुठेतरी ही गांजा विक्री केली जायची, पण कोल्हापुरात आता अध्यक्ष महोदय टप्प्यावर गांजा विकला जाऊ लागलेला आहे। माझे या ठिकाणी एक स्पेसिफिक 2-3 स्पेसिफिक प्रश्न आहेत। एक म्हणजे कोल्हापूरसह राज्यामध्ये नशेचे पदार्थ विकले जात असल्याने तरुण पिढी बर्बाद होत असल्याने मुलींना नशेच्या माध्यमातून मुलींचा गैरवापर होतो, याचा राष्ट्र निर्माणामध्ये अडचण निर्माण होत आहे। या पोलिसांच्या कारवाईच्या जोडीला शाळा आणि कॉलेजमधून देखील याचं प्रबोधन होणं गरजेचं आहे। तसंच चित्रपटातून जे नशेचं उदात्तीकरण सुरू आहे ते थांबलं पाहिजे, यासाठी आपण काही कायदा करणार आहोत का? त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये तसेच उपजिल्हा रुग्णालयामध्ये तसेच वैद्यकीय उच्च शिक्षण खात्याच्या कॉलेजमध्ये किमान 50 बेडचे मोफत नशामुक्ती केंद्र सुरू केली जातील का? आणि तिसरा प्रश्न आहे, ज्याप्रमाणे IPS CRPS मध्ये सुधारणा करून BNS भारतीय न्याय संहिता, BNSS भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अंमलात आली, त्याचप्रमाणे NDPS ॲक्टमध्ये अंमली पदार्थ प्रतिबंध अधिनियम सुधारणा करून किचकट प्रक्रिया सुलभ केली जाईल का? तसेच ज्या ठिकाणी अंमली पदार्थाची विक्री सुरू असते तेथील संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होईल का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी पहिल्यांदा जे सांगितलंय, चित्रपटातल्या उदात्तीकरणावर त्या ठिकाणी ऑलरेडी सेन्सर बोर्डाने आक्षेप घेतलेले आहेत आणि आता त्या संदर्भातले नियम तयार झालेले आहेत। तथापि अशा पद्धतीनं कुठे उदात्तीकरण असेल तर त्याच्यावर कारवाई करता येते, त्याची तक्रार देखील करता येते। आपण जे नशामुक्ती केंद्राच्या संदर्भात सांगितलं आहे, मी होल ऑफ द गव्हर्नमेंट अप्रोच जो सांगितला याच्यामध्ये आपण जे काही विभाग आहेत, म्हणजे याच्यामधलं सार्वजनिक आरोग्य विभाग आणि सामाजिक न्याय विभाग, या 2 विभागांना हेच काम दिलेलं आहे की त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नशामुक्ती केंद्र तयार होतील अशा पद्धतीनं रचना उभी करायची आहे। त्यामुळे निश्चितपणे ते केलं जाईल। जो काही NDPS ॲक्ट आहे या कायद्यामध्ये सुधारणा करण्याकरता केंद्र सरकारने कारवाई सुरू केलेली आहे। महाराष्ट्राने देखील त्या संदर्भातले आपले जे सजेशन्स आहेत ते केंद्र सरकारकडे पाठवले आहेत।
प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3. एक मिनिट बसा. मुद्दा आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तरामध्ये एक घोषणा केली की ज्या पोलीस ठाण्याच्या क्षेत्रामध्ये ड्रग्सच्या संदर्भात जास्तीत जास्त गुन्हे होतील त्या ठाणेदारावर कारवाई केली जाईल. माझा आक्षेप आहे अध्यक्ष महाराज एखादा ठाणेदार जास्तीत जास्त गुन्हे पकडतील त्याच्यावर कारवाई होईल आणि जो या भीतीने एकही गुन्हा पकडणार नाही त्याच्यावर काहीच कारवाई होणार नाही. म्हणून दुरुस्ती एवढी करा की ज्या ठाणेदाराकडे दुसऱ्या एखाद्या टीमनी गुन्हे पकडले तर कारवाई केली पाहिजे. नाही तर एखादा ठाणेदार चांगलं काम करतो त्याला तुम्ही जर गुन्हेगार म्हणून त्याच्यावरच कारवाई कराल तर यापुढे महाराष्ट्रात कोणीही ठाणेदार ड्रग्सचे गुन्हे पकडणार नाही. तेवढी एक सुधारणा करावी हा माझा हरकतीचा मुद्दा आहे. सुधारणा केली. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3. एक मिनिट, तुम्हाला पूर्ण प्रश्नोत्तर ह्याच प्रश्नावर घालवायचा आहे का? प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3. मंत्री महोदय. प्रश्न क्रमांक 3. पुढच्या प्रश्नात बोला. मंत्री महोदय बोला. सरनाईक साहेब. अध्यक्ष महोदय, ड्रग्स रॅकेट विदाउट पोलीस सपोर्ट पसरत आहे ह्याच्यावरती माझा विश्वास नाही. पूर्ण ड्रग्स रॅकेट हे पोलिसांशी हात मिळवणी करूनच पसरतं. जेव्हा मी अमीन पटेलच्या प्रश्नावरती बोललो, साहेब सिनियर ऑफिसर म्हणजे पोलीस स्टेशनचा सिनियर इन्स्पेक्टर याला जोपर्यंत तुम्ही जबाबदार धरत नाही याच्यात काही होऊ शकत नाही. कारण का शेवटी कलेक्शनचा अंतिम आकडा तो पासपोर्टमधलं कलेक्शन असो ते ड्रग्समधलं कलेक्शन असो. चला या विषयातलं उत्तर दिलेलं आहे. ऐका ना, तुम्हाला सिनियर PI ला जबाबदार धरून जोपर्यंत तुम्ही त्यांना घरी बसवत नाही तोपर्यंत ही परिस्थिती सुधारणार नाही. जर तुम्ही अँटी करप्शन सारखे वगैरे विंग्स तयार करणार असाल तर जरूर करा. कारण का ड्रग्स हा पैशाच्या स्तोत्राचा सर्वात मोठा मार्ग आहे. ज्यामुळे जिथे ड्रग्स जास्त आहे तिथे मला पोस्टिंग द्या, त्याचे पैसे मुंबईत फिरवले जातात म्हणजे मुंबईत दिले जातात पोस्टिंगसाठी, असा माझा स्पष्ट आरोप आहे. साहेब, मी ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियामध्ये सर्वात जास्त ड्रग्सचा प्रादुर्भाव आहे आणि ह्याच्यामध्ये पोलीस इन्व्हॉल्व नाहीत असं माझं मत नाही. ज्या मतदारसंघात काय कारवाई करणार आहोत ही स्पष्ट केली. बरोबर पोलीस कामाला लागतात. ज्या मतदारसंघात सर्वात जास्त ड्रग्सचा वापर होतो तिकडच्या आमदारावर काय करायचं? माननीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी निदर्शनास आणून दिला आहे, निश्चितपणे या संदर्भात सिनियर PI ला अकाउंटेबल धरलं जाईल. मात्र सुधीर भाऊंनी दिलेल्या सूचनेच्या अधीन राहून सिनियर PI वर त्याची जबाबदारी फिक्स होईल. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 35. 465. नाही, मी आपल्याला सांगू इच्छितो, सक्सेसफुली ड्रगच्या प्रकरणामध्ये MCOC लावला आणि MCOC लावल्यानंतर हायकोर्टाने देखील तो सस्टेन केला आणि सुप्रीम कोर्टाने मान्यता दिली आणि त्याच्या अंतर्गत ही पहिली केस आपली झाली आणि प्रॉपर्टी जप्ती देखील झाली. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3. छापल्यानुसार अध्यक्ष महोदय, मी जे काही अवैध प्रवासी वाहतूक आणि त्याच्यातनं सरस कुरिअरची वाहतूक असेल किंवा अवैध वस्तू असेल, आत्ता ज्याप्रमाणे अगोदरच्या प्रश्नामध्येही बराचसा उहापोह झाला की असे अवैध धंदे हे अवैध प्रवासाच्या माध्यमातून होत असतात. पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर देवरोडपासून तर वाकडपर्यंत, देवरोडपासून तर दापोडीपर्यंत
काळेवाडी फाटा ते मोशीपर्यंत आणि रावेतपासून तर औंधपर्यंत अशा प्रत्येक मार्गावर अवैध प्रमाणात बसेस उभ्या असतात आणि त्याच्यामधून या अवैध माल वाहतूक होत असते आणि या प्रश्नाला माननीय मंत्री महोदयांनी पण मान्यता दिली आहे की अशा प्रकारची खरोखर म्हणजे अवैध प्रवास होतोय आणि त्याच्यावर त्यांनी कारवाईसुद्धा म्हणजे सन 2025-26ला 5728 वाहनांवर कारवाई केली म्हणजे त्याची कबुली दिली आहे. त्याचप्रमाणे त्या वर्षकालामध्ये 461.78 लाख एवढा दंड त्यांनी आकारला आहे आणि चालू वर्षात त्यांनी जवळपास 561 वाहनांवर सुद्धा कारवाई केलेली आहे. या अनुषंगाने माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की प्रवासी बस मालकांचे परवाने हे जे काही अवैध वाहतूक करतात यांचे तुम्ही परवाने निलंबित अथवा रद्द करून मोटर वाहन अधिनियमातील तरतुदीनुसार वाहन जप्ती करून फौजदारी गुन्हे दाखल करणार का? त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड पुणेसह राज्यातील प्रमुख शहरांमध्ये सार्वजनिक रस्त्यावरचे पार्सलांची जी चढउतार करून वाहतूक कोंडी निर्माण करणाऱ्या ठिकाणांवर RTO ट्रॅफिक पोलीस विशेष संयुक्त मोहीम राबवणार का? आणि तिसरा आणि शेवटचा प्रश्न, राज्यातील खाजगी लक्झरी बसेस ऑपरेटर प्रत्यक्षात कुरिअर व्यवसाय करत असल्याने त्यांची स्वतंत्र चौकशी करून आपण त्यांच्यावर आर्थिक कर चुकवेगिरी, आर्थिक व्यवहार व परवान्याचा विशेष पथकामार्फत चौकशी करून कडक कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य श्री शंकर जगताप यांनी अतिशय महत्त्वाचा प्रश्न ह्या सभागृहामध्ये उपस्थित केलेला आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी खाजगी वाहतूक करणारे ह्या बसेसमध्ये ही अवैधरित्या पार्सल वाहतूक केली जाते. काही बसेसमध्ये ही AC बसेस असल्या कारणानं वरच्या टपावर त्यांना काही पार्सल नेता येत नाही, परंतु ज्या नॉन AC बसेस असतात त्या ठिकाणी वरच्या टपावर सुद्धा त्या पार्सल ते घेऊन जात असतात. आत्तापर्यंत आमच्या डिपार्टमेंटनं केलेल्या कारवाईमध्ये जवळजवळ 461.78 लाख दंडही वसूल केलेला आहे आणि 1848 या वाहनांवर सुद्धा कारवाई केलेली आहे. त्यामुळे त्याचबरोबर दोषी असलेल्या 5728 या वाहनांवर सुद्धा कारवाई केलेली आहे. परंतु या ठिकाणी सातत्यानं ही कारवाई केलेली असताना सुद्धा जे खाजगी बस वाहतूकदार आहेत ते अवैध ही वाहतूक करत असतात. त्यामुळे माननीय सदस्यांनी सुचवल्यानुसार मी माझ्या RTOच्या अधिकाऱ्यांना अशा सूचना केलेल्या आहेत की फक्त दंड वसूल करून चालणार नाही, तर वारंवार जे दोषी सिद्ध होणारे हे वाहन चालक आहेत किंवा जे मालक आहेत त्यांच्यावर मोटर वाहन अधिनियम 1988च्या कलम 86 अन्वये अशा प्रकारे जर बेकायदेशीररित्या वाहतूक ते करत असतील पार्सलची तर परवाना निलंबनाची कारवाई करण्यात येईल. पहिल्या 3 गुन्ह्यांपर्यंत परवाना निलंबित करण्यात येईल. पहिला गुन्हा जो आहे तो 7 ते 10 दिवस, दुसरा गुन्हा 10 ते 15 दिवस आणि त्यानंतर तिसरा गुन्हा हा 15 ते 30 दिवस निलंबन आणि त्यानंतर चौथ्या गुन्ह्यास परवाना रद्द करण्याची कारवाई करण्याच्या संदर्भात मी सूचना केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड हा परिसर जो नॅशनल हायवे परिसर म्हणून गणला जातो आणि त्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शहरीकरण झालेले असल्या कारणानं वाहतूक कोंडी होत असते, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. परंतु नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडे आम्ही बसेस थांबवण्याच्या जेव्हा विनंती केली त्यावेळेस त्यांनी स्थानिक महानगरपालिकेकडे त्या अशा जागा देण्याच्या संदर्भात सूचना केल्यात आणि त्यानुसार आम्ही स्थानिक महानगरपालिकांना बस पोर्ट निर्माण करण्याच्या संदर्भातलं एक पत्र आम्ही आमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून देतोय, जेणेकरून भविष्यामध्ये त्या ठिकाणी वाहतूक कोंडी होणार नाही. आणि पोलिसांच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी पार्किंगसाठी जर बसेसना रस्ता सोडून इतर ठिकाणी जर जागा मिळाली तर मागून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या पुढे जाऊ शकतील आणि बसेसना त्या ठिकाणी जागा उपलब्ध होईल. त्यामुळे भविष्यामध्ये पिंपरी चिंचवड काय किंवा राज्यातल्या इतर ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या ठिकाणी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी अशा उपाययोजना करण्यात येईल. सन्माननीय अध्यक्ष महोदय,
मला माहीत आहे की हा प्रश्न खाजगी बसेस ज्या आहेत त्या पार्सल वाहतूक करतात या संदर्भातला प्रश्न आहे, मला पूर्णपणे कल्पना आहे. परंतु मंत्री महोदय, आपल्याला माहीत आहे की कोकणामध्ये गणपती आणि शिमगा हे दोन मोठे सण आणि या सणांकरता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला त्यांची सोय पण करावी लागते. मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वे सोडाव्या लागतात, एस-टीच्या गाड्या वगैरे आपण सोडता. त्याच पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये ह्या खाजगी बसेस देखील सुटतात. परंतु झालंय असं की माझा जो गुहागर तालुका आहे, मतदारसंघ आहे, त्या गुहागर तालुक्याला कुठेही रेल्वे कनेक्टिव्हिटी नाही. त्याला रेल्वेची सोय अजिबात नाही, एअरपोर्टचा प्रश्नच नाही. एस-टीच्या गाड्या कमी असल्यामुळं खाजगी गाड्यांशिवाय त्यांना जाण्याचा पर्याय नाही. आणि म्हणून त्यावेळेला एक खाजगी बसवाले प्रचंड प्रमाणामध्ये या लोकांकडून मोठ्या प्रमाणामध्ये पैसे घेतात, हे आपल्याही कानावर आहे. आणि मग त्यावेळेला बोंबाबोंब होते म्हणून आपण काही आदेश सोडतो, काही कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, पण तोपर्यंत बुकिंग झालेलंच असतं. आता लवकरच गणपती येईल, आहे अजून वेळ, परंतु त्यानिमित्तानं आपण ही जी पिळवणूक लोकांची होते किंवा भाविकांची होते किंवा कोकणामध्ये जाणाऱ्या चाकरमान्यांची होते ती होऊ नये याकरता आपण वेळीच दखल घ्याल का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय भास्कर जाधव ज्या गुहागर मतदारसंघामध्ये किंवा कोकणाविषयी बोलतात, मी 15 दिवसापूर्वीच पूर्ण कोकणच्या सगळ्या एस-टी स्टँडवर जाऊन त्याची पाहणी केली. जवळजवळ 2 दिवसामध्ये मी 14 एस-टी स्टँडवर जाऊन पाहणी केली आणि वस्तुस्थिती काय त्या परिसराची त्याची जेव्हा चाचपणी केली त्यावेळेस ही वस्तुस्थिती निदर्शनास भास्कर जाधव साहेबांनी माझं स्वागतही त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलं होतं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. परंतु हा प्रश्न त्यावेळेस यायचा ज्यावेळेस एस-टीकडे बसेस कमी होत्या. मला अभिमानानं असं सांगायचं आहे की ह्या गेल्या वर्षभरामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आमच्या अजितदादा उपमुख्यमंत्री असताना माझ्या एस-टी महामंडळासाठी त्यांनी जवळजवळ 3,000 ते 3,500 कोटी रुपयाची तरतूद केली फक्त नवीन बसेस घेण्यासाठी. आणि आता आम्ही 8,300 बसेस घेतलेल्या आहेत. आपल्याला कल्पना आहे की आपल्याही मतदारसंघातल्या सगळ्या एस-टी स्थानकामध्ये आम्ही नवीन बसेस दिलेल्या आहेत. आणि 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 तुमच्या माहितीकरता सांगतो, तुम्ही बसेस मागून थकाल पण मी देऊन थकणार नाही अशी परिस्थिती आमच्या एस-टी महामंडळाची आम्ही केलेली आहे. त्यामुळे खाजगी बसेसवर नियंत्रण आणण्याचं काम सुद्धा भविष्यामध्ये आम्हाला करावं लागेल. पण ज्या ज्या ठिकाणी जास्त एस-टीच्या बसेसची गरज असेल तुम्ही मला मागणी करा, ती मागणी पुढल्या 3 महिन्यामध्ये म्हणजे गणपतीच्या आत पूर्ण करण्याची जबाबदारी मी घेतो. चला पुढे सुनील प्रभूजी. अध्यक्ष महोदय, माननीय परिवहन मंत्री उपस्थित आहेत. जसं भास्करराव म्हणाले तसं सणाला आपण मुंबई शहरातून एस-टी सोडतो आणि प्रायव्हेट गाड्या पण सोडतो. आता या प्रायव्हेट गाड्या जेव्हा शहरात आपण जेव्हा सणानिमित्त सोडतो किंवा सर्वसाधारणपणे दररोज सुटतात, तेव्हा या गाड्या ज्या हायवेवरून जातात, तो पश्चिम उपनगर असेल पूर्व उपनगर असेल, त्याला कुठेतरी थांबा द्यावाच लागतो आणि थांबा देणं हे महत्त्वाचं आहे. परंतु अशा वेळेला ट्रॅफिक जाम जे होतं त्यासाठी आपण परिवहन विभागामार्फत या ज्या बसेस सुटतात त्यांना थांबण्यासाठी या शहरामध्ये अशा काही ठराविक ठिकाणी आपण थांबण्याची व्यवस्था केली तर हायवेवरचं ट्रॅफिक जाम जे आहे ते कमी होईल. आणि त्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये आपण काय करू शकता, त्याचं एक नियंत्रण म्हणून एक चार्ट तयार करून त्याच्यावरती आपण कारवाई करणार का? तर खऱ्या अर्थाने मुंबईकरांना म्हणजे हायवेचं ट्रॅफिक जे आहे त्याच्यावरती देखील कंट्रोल होईल आणि प्रवाशांना प्रवास करणं हे देखील सुखकर होईल. तर अशा दृष्टीने आपण येणाऱ्या काळात कारवाई करणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांचा मतदारसंघ गुजरात हायवेलाच आहे. म्हणजे मुंबईतनं गुजरात हायवेकडे जात असताना किंवा दहिसर चेक नाक्याकडे जात असताना त्या ठिकाणच्या ट्रॅफिकच्या समस्येविषयी ते बोलत असतील, येताना किंवा जाताना दोन्ही बाजूला. आता जे आमचे तुमच्या नावाचं सुलभ शौचालयाचे जे मोठे होर्डिंग लागले त्या परिसरामध्ये अनेक काही आपल्या लोकप्रतिनिधींनी एस-टीसाठी किंवा बससाठी स्टँडही बनवलेले आहे. आपल्या आमदार निधीतून त्यांनी ते निधी दिलेला आहे. पण ही वस्तुस्थिती आहे की ती रस्त्यावरच असल्याकारणानं मागून येणाऱ्या ज्या बसेस आहेत किंवा ती ट्रॅफिक आहे ती त्या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात का होईना पण ट्रॅफिक जाम होत असते. परंतु आता मुंबई आहे, सुनील प्रभू साहेब मुंबईचं नेतृत्व तुम्ही केलं आहे, मुंबईचे महापौर होतात, सभागृह नेते होतात आणि त्यामुळे आपल्यालाही कल्पना आहे की जागा तर मुख्य रस्त्यावर कुठेही नाही, आजूबाजूला सगळं स्लम रिडेव्हलपमेंट झालेली आहे. परंतु तुमच्या मतदारसंघात किंवा त्या परिसरातल्या लोकप्रतिनिधींनी जर काही सूचना केली किंवा जागा उपलब्ध करून दिली तर एस-टी महामंडळ स्वखर्चातनं ते थांबे बनवेल आणि त्या ठिकाणी ट्रॅफिक कोंडी होणार नाही ह्याची दक्षता घेईल.
अध्यक्ष महोदय, माझी या भागातले खासदार होते तेव्हा डॉक्टर राम बारोट यांनी हायवेवरती गुजरातला जाणाऱ्या गाड्यांसाठी व्यवस्था केली होती. तसं कोकणात जाणाऱ्या गाड्या त्या दहिसरकडनं मुंबईकडे जातात. तिथे जर PWDची जागा आहे, MMRDची जागा आहे, ती जागा जर आपण आपल्यासाठी मिळवून घेतलीत आणि तिकडे जर या बसेसचे थांबे उभे केलेत तर हायवेवरचं ट्रॅफिक डायव्हर्ट होऊ शकतं. तर अशा दृष्टीने काय करता येत असेल तर येणाऱ्या काळात परिवहन विभागाने प्रयत्न करावे अशी माझी आपल्याला सूचना आहे. नक्कीच अध्यक्ष महोदय, जर तशा प्रकारचे आम्ही पत्रव्यवहार सुद्धा MMRD आणि PWDला कडू आणि त्यांनी जागा जर दिली तर स्वखर्चाने ST महामंडळ त्या ठिकाणी थांबे बनवून घेईल. महोदय, माझी मंत्री महोदयांना एकच विनंती की आमच्या पुण्यामध्ये शिवाजीनगरचं जे ST स्टँड आहे त्यांनी तुम्ही अनेक ठिकाणी व्हिजिट केले साहेब. आमच्या शिवाजीनगर ST स्टँडला आपली व्हिजिट प्रार्थनीय आहे. सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, जे दलाल असतात प्रायव्हेट जे काही ऑपरेटर्स आहेत ह्यांचे दलाल आहेत ना, ह्यांची दहशत आहे साहेब, दहशत. आणि ते जे आपले अधिकारी असतात MSRTCचे त्यांच्याकडनं सुद्धा वारंवार येतं की ह्या दलालांची जी दहशत असते ती आता इतक्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे की त्याच्यामुळं हा सगळा जो प्रकार आहे तो अजून मॅग्निफाय होतोय. त्यामुळं आपल्या वायुवेग पथक जे आहे ह्याला साहेब आपण स्ट्रेंथन करून ह्या दलालांवर स्पेसिफिक कठोर कारवाई करणार का आणि ह्यासाठी नियमित पद्धतीने आपण त्या भागातील पोलीस कर्मचाऱ्यांबरोबर सुद्धा समन्वय साधून हा प्रश्न सोडवणार का, असं माझं स्पेसिफिक 2 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, अशा प्रकारे कुठल्याही दलालांच्या बाबतीत जर आम्हाला सूचना मिळाली किंवा कल्पना आली तर निश्चितपणे आमच्या वायुवेग पथकाला सांगून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश तर दिले जातील. परंतु जर असे दलाल आम्ही पकडले तर त्यांना ताबडतोब पोलिसांच्या ताब्यामध्ये दिलं जाईल. प्रश्न क्रमांक 4. ठीक आहे, बोला. मी मंत्री महोदयांना प्रश्न केला होता की पिंपरी चिंचवड शहरामधील जे रस्त्यांवर चढ उतार करतात आणि अवैधप्रमाणे त्याच्यावर आपण RTO आणि ट्रॅफिक पोलीसचे विशेष पथक नेमून अशा पद्धतीने त्यांच्यावर काही कारवाई करणार आहे का? नक्की कारवाई करणार अध्यक्ष महोदय. प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 36,926. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय गुरुवार दिनांक 14 मे 2026 सामान्य प्रशासन विभाग स्पर्धा परीक्षेसाठी राखीव प्रवर्गाच्या सवलती घेतल्यास खुल्या जागेवरील दावा अमान्य. स्पर्धा परीक्षेमध्ये वय, शैक्षणिक पात्रता, अनुभव व परीक्षेस बसण्याच्या संधीमध्ये सवलत घेतलेल्या राखीव प्रवर्गातील उमेदवारांचा नियुक्ती त्यांच्या स्वतःच्या जात प्रवर्ती करण्याचा निर्णय घेतलेला आहे असं आम्ही माध्यमांमधून बघितलं, पेपरला वाचलेलं आहे. आणि त्यामुळं हा मागासवर्गीय मुलांच्यावरती अन्याय करणारा निर्णय होईल. याच्याबद्दल सरकारचं मत काय आहे, त्याच्याबद्दलची स्पष्टता काय आहे, याच्याबद्दल कुणी कोर्टाचा काही निर्णय आला आहे का, निर्णय आला असेल तर त्याच्याबद्दलची सरकारची भूमिका काय आहे. आणि याला जोडून माझा विषय असा आहे, या सगळ्या नियुक्त्या होताना म्हणजे MPSC असेल किंवा राज्य सरकारचे अनेक विभाग असेल, या विभागामध्ये 100 बिंदू नामावलीप्रमाणे रोस्टर तपासला जात नाही. आणि रोस्टर तपासला न जाण्यामुळं जी मुलं मागासवर्गीय आहेत, गुणवत्तेमध्ये नंबर 1ला आहेत आणि गुणवत्तेमध्ये मेरिटला असल्यामुळं खुल्या प्रवर्गामध्ये त्यांची नियुक्ती दिली जाते, परंतु त्यांना परत जात प्रवर्गामध्ये दाखवलं जातं. आणि याच्यामुळं फार मोठा अन्याय हा मागासवर्गीय लोकांच्यावरती होतोय. उदाहरणार्थ मागच्या मार्चमध्ये आरोग्य विभागाने एक जाहिरात दिली आणि या जाहिरातीमध्ये फिजे एनटी ब गडला 0 जागा दाखवलेल्या आहेत, OBCच्या जागा निम्म्यानं दाखवलेल्या आहेत, ह्या सगळ्या बाबत SCच्या जागा निम्म्या दाखवलेल्या आहेत, STच्या जागा निम्म्या दाखवलेल्या आहेत. आणि जेव्हा मी या सगळ्या बाबतीमध्ये आवाज उठवला तेव्हा त्या खात्याच्या माध्यमातून सांगितलं गेलं की रोस्टर तपासलाच गेला नाही. मग जर रोस्टर तपासला गेला नाही तरी जाहिरात दिली कशी? शिक्षण विभागाचा पण हाच विषय, मी 3 वेळा सभागृहामध्ये हा विषय घेतलेला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या विषयात लक्ष घालावं, त्यांच्यासोबत बैठक लावावी याबाबतची. आणि आज जो मी तारांकित प्रश्न उपस्थित केला आहे त्याच्याबद्दल सरकारची भूमिका काय आहे हे स्पष्ट आहे. अध्यक्ष आणि सभाध्यक्षांची तालिका नामनिर्देशित करणे. इन्फॉर्मेशन नाही. मी महाराष्ट्र विधानसभा नियम 8च्या पोटनियम 1 अन्वये खालील सदस्यांची सभाध्यक्षा तालिकेवर नामनियुक्ती करतो. श्री योगेश सागर विधानसभा सदस्य, श्री अर्जुन खोतकर विधानसभा सदस्य, श्री प्रतापराव पाटील चिखलीकर विधानसभा सदस्य, श्री सुनील शेळके विधानसभा सदस्य, श्री कैलास पाटील विधानसभा सदस्य, श्री हेमंत
उगले विधानसभा सदस्य, श्री राजू खरे विधानसभा सदस्य, श्री समीर कुणावार विधानसभा सदस्य, श्री समाधान अवताडे विधानसभा सदस्य. दिनांक 22 जून 2026 पासून सुरू झालेल्या महाराष्ट्र विधिमंडळाच्या सन 2026च्या द्वितीय पावसाळी अधिवेशनात खालील नमूद मंत्री महोदय आपल्या मूळ विभागाचे कामकाज सांभाळून त्यांच्या नावासमोर दर्शविलेल्या विभागाचे विधिमंडळातील कामकाज हाताळण्याबाबत माननीय मुख्यमंत्री महोदयांची अनुमती दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अनुमती दिली आहे. त्यानुसार विभाग व मंत्री महोदयांची नावे पुढील प्रमाणे आहेत. ॲडव्होकेट आशिष शेलार, सामान्य प्रशासन विभाग, मान्य श्री दादाजी भुसे, सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक उपक्रम विभाग, मान्य श्री उदय सामंत, नगर विकास विभाग, मान्य श्री शंभूराज देसाई, गृहनिर्माण विभाग, श्री हसन मुशरीफ, राज्य उत्पादक शुल्क विभाग, कुमारी आदिती तटकरे, अल्पसंख्याक विकास व औकाफ विभाग, क्रीडा व युवक कल्याण विभाग. स्थगन प्रस्तावाच्या सूचना. हरकत आहे आपण आता जाहीर केलं याबद्दल. अध्यक्ष महोदय, ज्या मंत्र्यांकडे जे खातं आहे ते मंत्री जर त्या चर्चा ऐकायला आणि त्याचं उत्तर द्यायला नसतील आणि दुसरेच मंत्री जर त्याची चर्चा ऐकणार असतील आणि उत्तर देणार असतील तर अध्यक्ष महोदय त्या खात्याला आणि त्या प्रश्नाला विधिमंडळाचे सदस्य जे म्हणणं मांडतात त्याला न्याय ते देऊ शकत नाहीत. त्या विषयाच्यासाठी सभागृहात बसलेच नाहीत मंत्री त्या विषयाचे, तर अध्यक्ष महोदय कसं होणार? आणि म्हणून आपण जी नावं जाहीर केलेली आहेत, माझी पुन्हा आपल्याला विचार करा. हे मंत्री त्यांची जबाबदारी टाळतायत असा त्याचा अर्थ होतो. तरी त्या मंत्र्यांना त्या विषयात, आता मुख्यमंत्री स्वतःचे प्रश्न होते तर स्वतः येऊन बसले, त्यांनी काही कोणाला डेप्युट केलं नाही. तसं उरलेल्या मंत्री महोदयांनी डेप्युटेशनवर दुसरे मंत्री नेमणं टेम्पररी विधिमंडळाच्या कामकाजाला आणि बाकीचा कारभार त्यांनी पाहिजे तो करायचा, याला आपण अडथळा आणायला पाहिजे. आपण ही आत्ता घोषणा केली आहे ती मागे घ्यावी अशी माझी विनंती आहे. आपण ही प्रथा पूर्वी नव्हतीच. अशी प्रथा अजिबात आम्ही इतके वर्ष झालेत कधीच ऐकली ना. आता मागच्या 2-3 अधिवेशनामध्ये अशी नवीन प्रथा तिथून आपण बोलताय, आपण आदेश देताय ते आम्ही तो सर्वोच्च आदेश म्हणून मानतो. पण किती वेळा एखाद्या अपवादात्मक परिस्थितीमध्ये जर हे होत असेल तर ते मान्य आहे, किंवा ते बाहेर गेलेत किंवा नाही आहेत, अनुपस्थितीत आहेत. अध्यक्ष महोदय, कुठल्या नियमात आहे की अशा पद्धतीनं पूर्ण सेशनभर लागू करायचं? म्हणजेच या सभागृहाला त्या खात्याचे मंत्री गांभीर्यानं घेत नाहीत असा याचा अर्थ काय? इथे जे काही उत्तर दिलं जातं त्या उत्तराला कुठेच महत्त्व नसतो. एक तर जे मंत्री इकडे उपस्थित राहतात ते सुद्धा ज्यांच्यावर जबाबदारी सोपवली किंवा उत्तरासाठी त्यांना नेमलं ते तरी बसतात का पूर्ण वेळ? ते सुद्धा ऐकतात का? आणि मग उत्तर द्यायच्या वेळेस काहीतरी थातूरमातूर उत्तर देऊन त्याच्यावर आपलं समाधान करायचं, ही पद्धत कुठली आहे? म्हणजे ठीक आहे, बहुमत आहे, पूर्ण ताकद आहे, पूर्ण शक्ती एका बाजूला आहे, याचा अर्थ या सभागृहाला गृहीत धरून पाहिजे त्या पद्धतीनं काम करायची पद्धत जर अंमलात आणली तर याचं महत्व काय राहील भविष्यात? या सभागृहाचं महत्व काय राहील? आणि तुम्हाला सुद्धा या सर्वोच्च स्थानावर बसून, म्हणजे आम्हाला गृहीत धरले तर धरलेच, पण तुम्हाला सुद्धा गृहीत धरून चाललेला आहे आणि हे योग्य नाही. यावर अशा पद्धतीची पुढच्या कामकाजामध्ये यावर सुधारणा व्हावी अशी आमची आपल्याकडनं अपेक्षा. अध्यक्ष महोदय, ठीक आहे. या संदर्भात आपल्याला लक्षात येतं अध्यक्ष महाराज की मागच्या अधिवेशनामध्ये मुनगंटीवार साहेब आहेत तिथे सभागृहात. अध्यक्ष महाराज, बाबासाहेब पाटील आपले सहकार मंत्री, त्यांना आपण आदेश दिलेत की सभागृहात जे तुम्ही आश्वासन दिलं त्याचं पालन आपण केलं पाहिजे. विधिमंडळाच्या सन्माननीय सदस्यांची एक कमिटी बनवून बँकेमध्ये झालेल्या घोटाळ्यांची अंमलबजावणी आपण करा. आम्ही प्रश्न उपस्थित केला, आपण आदेश दिले. अध्यक्ष महाराज, शेवटच्या दिवशी तर त्यांनी केलंच नाही, नंतर त्यांनी केले तर त्या वरच्या सभागृहाचा माणूस त्याच्यामध्ये घेतला अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यामध्ये सुधीर भाऊ कामकाज चाललं, मी अध्यक्षाच्या लक्षात आणून दिलं पाहिजे काय चाललं इथं. म्हणजे त्या विभागाचाही मंत्री सुधीर भाऊ काय तुम्हाला या विषयात मदत करणार नाहीये? नाही करणार. ओ
राम प्रभू हो, इतकं म्हणजे असं सभागृहात कामकाज चालायचं सुधीर भाऊ तुमच्या काळात नानाभाऊ, नाही चाललं पाहिजे. नानाभाऊ, अध्यक्ष विषय महाराज, समजला, आपण नाही, पुढे नाही, जाऊ. अध्यक्ष मला महाराज, ruling मला देऊ. ऐका ना अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महाराज, तुम्हाला हे ग्राह्य पकडते सरकार आणि आम्हाला तुमची काळजी आहे अध्यक्ष महाराज, आभारी. आम्हाला तुमची काळजी आहे. आणि अध्यक्ष महाराज तुम्हालाच हे ग्राह्य धरून चालत असतील तर मग तुमची किंमत शून्य लावत असतील अध्यक्ष महाराज, त्याची काळजी आम्हाला अध्यक्ष महाराज. आणि म्हणून आम्ही सांगतो अध्यक्ष महाराज, हे असे अनेक उदाहरण मी तुम्हाला सांगता येईल अध्यक्ष महाराज, की मंत्री तुमचं सुद्धा ऐकत नाही, तुमच्या आदेशाचंही पालन करत नाही. मग आता बाबासाहेब पाटलांनी जे तुमचं आदेश पालन केलं नाही, तुम्ही काय ऍक्शन घेऊ शकता अध्यक्ष महाराज? ठीक आहे. काय हा. या संदर्भात बसून घ्या, आता बास झालं, बसून घ्या. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठच्याही प्रकारची या सभागृहात आता मांडता येणार नाही. तुम्ही कार्यपद्धत या संदर्भातली आपण कार्यपद्धती यापूर्वी सांगितलेली आहे. तुम्ही सकाळी काय महत्वाचा मुद्दा आहे त्या संदर्भातली माहिती अध्यक्षांच्या दालनात सबमिट करावी. ती वाचल्यानंतर मी ठरवीन सभागृहात त्याचा उल्लेख करावा किंवा नव्हे. दिल्यावर वाचल्यावर आपण परवानगी द्याल. मी हे आपल्याकडे पाठवलं होतं, त्यानंतर आपल्याकडून परत इथं आलंय. अतिशय बाब गंभीर आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये असं नाही चालत अध्यक्ष महाराज, आता ही 4 दिवस झाले खून होऊन आणखीनही प्रेत ताब्यात घेतलेला नाहीये. अध्यक्ष महाराज, ही बाब अतिशय गंभीर आहे. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय की ज्या ठिकाणी ही घटना घडली, ही पुन्हा केज तालुक्यामध्ये घटना घडलेली आहे. घुले कदमवाडी या परिसरातली ही गावकरी नावाच्या एका हॉटेलवर या ठिकाणी घटना घडली. ज्या घटनेमध्ये मारायचं होतं एकाला आणि हॉटेल मालक गेला सोडवायला, त्याची हत्या झाली आहे. आणि ती हत्या अध्यक्ष महाराज कट रचून झालेली आहे. आणि कट रचून झाल्यामुळं आज त्या ठिकाणी 9 आरोपीचे नाव घेतलेत, 3 आरोपी अटक केलेत अध्यक्ष महाराज. पण यामधला जो खरा सूत्रधार आहे, त्या सूत्रधाराचं नाव घेण्यासाठी पोलीस जाणीवपूर्वक टाळत आहे. आणि जाणीवपूर्वक टाळत असल्यामुळे अध्यक्ष महाराज, आणखीनही प्रेत ताब्यात घेतलेलं नाही. ते प्रेत पोलीस स्टेशन समोर आहे. 10,000च्या वर आज लोक तिथं जमा आहेत. अध्यक्ष महाराज, तात्काळ या ठिकाणी पोलीस प्रशासनाने, माननीय मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि जो मुख्य सूत्रधार आहे त्याच्या सहित त्या ठिकाणी फिर्याद घेणं आवश्यक आहे, तरच त्या ठिकाणी समाधान होईल अध्यक्ष महाराज, त्याशिवाय होणार नाही. शासनाने नोंद घ्यावी. मंत्री महोदय, दोघांपैकी तिघांपैकी एकाने नोंद घ्या. नोंद घेण्यात येईल. खाली बसा, सगळ्यांचेच बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. या संदर्भात थांबा जरा, रुलिंग हवं आहे की नको आहे? सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेबांनी, त्याचप्रमाणे सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी या ठिकाणी एक पॉइंट ऑफ प्रोसिजर व हरकतीचा मुद्दा सादर केला. त्या संदर्भात मी यापूर्वीही या संदर्भात रुलिंग गेल्या अधिवेशनात दिलेलं आहे. तरीही परत मी या संदर्भात बोलू इच्छितो की भारताच्या संविधानातील अनुच्छेद 164 जर आपण बघितलं तर त्यात कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटीचा उल्लेख आहे. त्यामुळे मंत्रिमंडळातील कोणताही मंत्री हा प्रत्येक उत्तरासाठी जबाबदार असतो. कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी असते आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला ती मुभा प्रत्येक मंत्र्याला देता येते. 1 नंबर 2, ही प्रथा काय गेल्या 2 वर्षात 1 वर्षात झालेली नाही आहे, याचा पण उल्लेख मी केला आणि आपल्याला पण माहिती आहे. 2019 मध्ये पण आपण बघितलंय, 2020 मध्ये पण आपण बघितलंय. परंतु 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 असं असतानाही या विषयात इतर आपली भूमिका बरोबर आहे की एखादा मंत्री जर सभागृहात असेल तर त्याच्या खात्याची उत्तरं त्या मंत्र्यांनी देणं अपेक्षित आहे, अगदी योग्य आहे. परंतु आपल्याला माहिती आहे बाय कॅमेरल हाऊस आहे, आपल्याकडे वरचा सभागृह आहे, आपल्याकडे खालचा सभागृह आहे. असं असताना बऱ्याचशा वेळेला मंत्र्यांना दोन्ही ठिकाणची कामं बघायची असतात. त्यातून उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांना विविध विषयात वरच्या सभागृहातही बसायला लागतं. आणि म्हणून
बाय वे ऑफ अबॅन्डन्ड कॉशन आपण ती जबाबदारी इतर मंत्र्यांना देतो. असं असताना मला वाटतं यात काही गैर नाही आहे आणि त्यामुळे परत प्रत्येक अधिवेशनात हाच विषय आपण घ्यायचा, तेच रुलिंग माझ्याकडनं घ्यायचं, हे मला वाटतं उचित नाही. आपण आता पुढे जाऊया. महोदय, रेकॉर्डवर नाही काढायला पाहिजे. 19 आणि 20 ला झालं नव्हतं. चुकीची माहिती येऊ नये अध्यक्ष महोदय. राज्यमंत्री असताना राज्यमंत्री उत्तर देऊ शकतो, मंत्र्यांना उत्तर देता येत नसेल तर त्यांनी तसं सांगावं. चला सन्मान्य सदस्य आदित्य ठाकरेजी, या संदर्भातली माहिती गेल्या वेळेला पण दिली आहे आणि आपल्याला जर सुस्पष्ट माहिती ऐकूनच घ्यायची असेल तर ती पूर्ण वाचून परत दाखवायची तयारी आहे. मागच्या वेळेचं रुलिंग काढून द्या. चला पुढे जाऊया. चला कुठे आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. चला चला सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेब, आपण जे नियम बनवतो ना, या सभागृहाचे जे नियम आहेत त्याला कॉन्स्टिट्यूशनल मॅन्डेट आहे. ते नियम काय आपण आपल्या मर्जीने करत नाही आहोत. संविधानात आदेश दिलेला आहे की प्रत्येक सभागृहानी, प्रत्येक विधानसभेनी आपल्या संदर्भातले नियम बनवणं आवश्यक आहे आणि त्याच्या अनुषंगानेच या सभागृहातले नियम बनवले जातात. पुढे जाऊया. सन्माननीय अध्यक्ष महाराज, मला या निमित्तानं सरकारची बाजू देखील समोर आली पाहिजे. आज हे प्रत्येक अधिवेशन आहे. प्रत्येक अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी हे काय नवीन केलं, हे कसे आदेश काढले. शेवटी अध्यक्ष महाराज, या सभागृहाचे कस्टोडियन आपण आहात. या सभागृहाचा पूर्ण ऐकून घ्या. आता तुम्ही बोलताना आम्ही ऐकत होतो. या सभागृहाचे आदेश, आपले आदेश या सभागृहांमध्ये अंतिम मानले जातात. आपण जे हिरवं पुस्तक आहे विधानसभेच्या नियमाचं, त्या आधारानं आपण जे आपल्याला अधिकार आहेत त्या अधिकारामध्ये आपण कामाचं वाटप अधिवेशनापुरतं केलेलं आहे. दर अधिवेशनामध्ये वेगळं रुलिंग द्यायचं का अध्यक्ष महाराज? आपण अधिवेशन काढून बघा 2024 आणि काय होतं अध्यक्ष महाराज. 19ला काय होतं? 2019ला महाविकास आघाडी सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः उत्तरं दिली का सभागृहामध्ये? देत होते का स्वतः उत्तरं? ते सुद्धा असे अधिकार देत होते ना त्यांच्या मंत्र्यांना. 2019 ते 22 महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अशा पद्धतीचे अधिकार त्यांच्या मंत्र्यांना दिलेले होते. त्याच्यापेक्षा वेगळं आता काही झालेलं नाही. तुमच्या काळात चालतं, तुम्ही होता त्यावेळी चालायचं आणि आता का चालत नाही? झालं ना, म्हणून मला बोलू दे. बसा. त्यांच्या काळात का चाललं? बसवतो त्यांना पण बसवतो. 2019 ते 22 महाविकास आघाडीमध्ये चाललं ना. ठीक आहे. चला, मला वाटतं ऐकून घ्या. रुलिंग दिल्यानंतर त्या रुलिंग वरती आपण परत चर्चा करणं योग्य आहे का? आता पुढे जाऊया. चला घ्या, पुढचं घ्या. झालं, कोण बोलत नाही. परिवहन मंत्र्यांचं निवेदन घ्या. अध्यक्ष महोदय, आज या सभागृहात उभा राहताना माझ्या मनात समाधानाची भावना आहे. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि
आमच्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशावरून काल मी एस टी महामंडळाच्या सर्व युनियनची बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या अनुषंगानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अहोरात्र सेवा देणाऱ्या एस टीच्या सुमारे भास्कर जाधव राज्यातल्या 86,000 एस टी कामगारांच्या संदर्भात प्रश्न आहे. 86,000 एस टी कामगार, 86,000 एस टीच्या सुमारे 86,000 कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काला या सभागृहातील महायुती सरकार दाद देते. अध्यक्ष महोदय, एस टी ही केवळ परिवहन संस्था नाही, ती महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची जीवनवाहिनी आहे. गेली 8 दशके लालपरीने शेतकरी, विद्यार्थी, कामगार, महिला व ज्येष्ठ नागरिक, आदिवासी आणि दुर्गम भागातील लाखो नागरिकांना त्यांच्या आयुष्याशी जोडून ठेवलेले अध्यक्ष महोदय, या लालपरीचा खरा आधारस्तंभ म्हणजे एस टीचे कर्मचारी. उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या किंवा कोणतेही संकट असू द्या, स्वतःच्या कुटुंबापेक्षा प्रवाशाच्या सुरक्षिततेला प्राधान्य देणाऱ्या या कर्मचाऱ्यांचे योगदान शब्दात मांडणे अशक्य. अध्यक्ष महोदय, याच कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या न्याय मागण्यांबाबत शासनाने अत्यंत सकारात्मक भूमिका घेतली आहे. मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री आदरणीय सुनेत्रताई पवार यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने एस टी कर्मचाऱ्यांच्या भावना समजून घेत हा ऐतिहासिक निर्णय घेतलेला. अध्यक्ष महोदय, मला या सभागृहाला सांगताना आनंद होत आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53% 58% करण्यात आलेला. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर घरभाडे भत्ता 8, 16, 24% 10, 20 आणि 30% वार्षिक वेतनवाढीचा दर 2% 3% करण्यास मंजुरी देण्यात आलेली. अध्यक्ष महोदय, हा ऐतिहासिक निर्णय या सभागृहामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून आज मी जाहीर करतो, याचा मला अभिमान आहे. आजपर्यंत आमच्या पक्षाचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी एस टी कर्मचाऱ्यांना भरभरून दिलं. त्या महाविकास आघाडी म्हणत होते त्यांनी बिघाडी करून टाकली. त्यांच्या कार्यकाळामध्ये कधी नव्हे तो एवढा एस टीचा संप भरकटलेला होता आणि आज एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाची हाक दिल्यानंतर आंदोलनापूर्वीच आम्ही हा निर्णय घेतला. अध्यक्ष महोदय, या निर्णयामुळे एस टी महामंडळावर सुमारे 45 कोटी रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार पडणार असला तरी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्कापुढे हा खर्च गौण आहे, कारण कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावल्याशिवाय एस टी अधिक सक्षम होऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. याचबरोबर कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतनवाढीच्या थकबाकीसह वैधानिक देणी मिळून सुमारे 5,649 कोटी रुपये अदा करण्यासाठी भविष्यामध्ये शासन कटिबद्ध आहे. अनेक वर्षांची ही प्रलंबित मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मी एस टी कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटनांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी संघर्ष केला, संयमही राखला, सकारात्मक चर्चेच्या माध्यमातून मार्ग काढण्यावर त्यांनी विश्वास ठेवला आणि विशेषतः कृती समितीचे नेतृत्व करणारे आमदार गोपीचंद पडळकर साहेब, त्याचबरोबर आमदार सदाभाऊ खोत यांनी वेळोवेळी आणि त्याचबरोबर कृती समितीचे सर्व सदस्य यांनी वेळोवेळी कर्मचाऱ्यांच्या भावना या सभागृहात प्रभावीपणे मांडल्या. त्यांच्या प्रयत्नांचेही मी कौतुक करतो. या निर्णयानंतर कर्मचाऱ्यांनी 29 जून रोजीचे धरणे आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. मी शासन आणि कर्मचाऱ्यांबद्दल परस्पर विश्वासाची मोठी पावती आहे. अध्यक्ष महोदय, आजचा हा निर्णय केवळ वेतनवाढीचा नाही तर विश्वास वाढवण्याचा आहे. हा निर्णय केवळ आर्थिक नाही तर मानवी संवेदनाचा आहे. एस टीच्या प्रत्येक वाहक, चालक, तांत्रिक कर्मचारी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कष्टांना शासनाने दिलेला हा सन्मान आहे. आपण सर्वांनी मिळून एस टीला आर्थिकदृष्ट्या सक्षम, आधुनिक आणि प्रवाशांच्या विश्वासाला पात्र अशी संस्था बनवायची आहे. कर्मचारी समाधानी असतील तरच लालपरी अधिक वेगाने, अधिक विश्वासाने महाराष्ट्राच्या प्रत्येक गावापर्यंत धावेल, याचा मला पूर्ण विश्वास आहे. सर्व सन्माननीय सदस्यांच्या ज्या एस टीच्या भावना आहेत त्यांनी त्या भावना सभागृहामध्ये व्यक्त केल्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. मला सर्व सन्माननीय सदस्यांना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की आज आपल्या सभागृहाचे कामकाज पाहण्यासाठी श्रीलंका देशाच्या मुंबईतील वाणिज्यदूत श्रीमती प्रियंका विक्रमसिंघे, काउन्सिल जनरल ऑफ श्रीलंका अँड मुंबई व अन्य अधिकारी विशेष अभ्यागत कक्षामध्ये उपस्थित आहेत.
आपण सर्वांनी त्यांच्या टाळ्याच्या गजरात हार्दिक स्वागत करूया. चला घ्या, पुढे घ्या. नाही, मी त्याच्यावर सांगतो तुम्हाला. नाही आगे. आज या सभागृहाचे सन्मान्य सदस्य व माननीय मंत्री श्री नितेश राणे यांचा आज वाढदिवस असल्यामुळे सभागृहाने त्यांना शुभेच्छा द्याव्यात. मंगळवार आहे. लक्षवेधी क्रमांक 2. झालं, तुम्ही आवाज गोंधळ करवतात तेव्हा. अध्यक्ष महोदय, अरे ते तुमचे हे कुठे गेले, मित्र कुठे गेले, हे बाकी लोक कुठे गेले? घरी गेले का? अध्यक्ष महोदय, मगाशी मी सभागृहात नव्हतो मी मगाशी ते चर्चा चालू होती ती. मंत्र्यांनी मला सांगितलं आणि तुम्ही तसे निर्देश देखील दिलेले आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की सभागृहाचं कामकाज जे आहे तुमच्या अध्यक्षतेखाली चालतं. आज मी त्यांना सांगू इच्छितो की काल जो एक जोर का झटका धीरे से लगा है, त्यामुळे त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, मानसिक संतुलन बिघडलं आहे आणि त्यामुळे आता आणखी झटके लागणार आहेत. अध्यक्ष महोदय, तुम्ही सभागृहाचं कामकाज नियमानुसार चालवता आणि आजपर्यंत तुम्ही दिलेले निर्देश आणि तुमच्या अध्यक्षतेखाली या सगळ्या विरोधी पक्षाला देखील त्यांचे मांडण्यासाठी, प्रश्न मांडण्यासाठी जो काही वेळ देता तो आतापर्यंत कधी विजयभाऊ दिला होता का? आणि दुसरी गोष्ट, राज्यमंत्री असतात, एखाद्या प्रश्नाला, एखाद्या लक्षवेधीला अतिशय व्यवस्थित न्याय मिळाला पाहिजे. म्हणून तुम्ही हे जे काय कामाचं वाटप तुमच्या अध्यक्षतेखाली झालेलं आहे आणि ज्या ज्या वेळेस राज्यमंत्री जेव्हा प्रश्नाचं उत्तर द्यायला कधी त्याच्याकडून अधिक कमी जादा माहिती मिळते, त्यावेळेस स्वतः मंत्री असतात, मी स्वतः येतो, मुख्यमंत्री स्वतः येऊन उत्तर देतात आणि त्यामुळे हे कलेक्टिव्ह आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जबाबदारी आहे. त्यामुळे काय आहे, आता काय झालं आहे, त्यांच्याकडे मुद्दे नाही आहे, ते डेस्परेट झालेले आहेत, फ्रस्ट्रेट झालेले आहेत आणि आता त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यामुळे आता ते नाही आहेत. नाही तर मी बोललो असतो, कोण होता असं तू, काय झाला असं तू, अरे वेड्या असा वाया गेला असं तू, अरे काय. त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्यांना जे जे काही प्रश्नांचे उत्तर पाहिजे त्यासाठी सभागृहात थांबले पाहिजेत आणि म्हणून प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला सरकार समर्थ आहे. बिलकुल आम्ही समर्थ आहोत. प्रश्न मांडण्याची जबाबदारी जी आहे ती त्यांनी पार पाडली पाहिजे. नुसतं स्टंटगिरी करून येऊन इथे काहीतरी बडबड करून जायचं आणि सभागृहाचं वेळ वाया घालवायचा. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, विजय भाऊ तुम्ही समजदार आहे, ते जयंतराव, नाना भाऊ, ते तुम्ही बी त्यांच्या नादाला लागले, काय पोराटोरांच्या नादाला लागतात तुम्ही, असं काय. त्यामुळे अध्यक्ष महोदय, पूर्णपणे या ठिकाणी सभागृहामध्ये विरोधी पक्ष जे जे काही या शेतकऱ्यांचे प्रश्न मांडा, या महाराष्ट्रातल्या जनतेचे प्रश्न मांडा, जिथे शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत ते प्रश्न मांडा, त्याला उत्तर द्यायला आम्ही लोक खंबीर आहोत. सरकार खंबीर आहे. प्रत्येक याला पैसे शेतकऱ्यांना आतापर्यंत, नाना भाऊ, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये, मी 2.5 वर्ष मुख्यमंत्री होतो, आता देवेंद्रजी काम करता, आतापर्यंतच्या इतिहासात 45,000 कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्याचं काम केलंय. 15,000 रुपये नुकसान भरपाई. त्यानंतर तुम्हाला सांगतो, पहिलं तुमच्या काळामध्ये NDRFच्या निकषाने पैसे देत होते, आम्ही NDRFच्या दुप्पट केलं, 2 हेक्टरचं 3 हेक्टर केलं, सततच्या पावसाचं नुकसान मिळत नव्हतं ते दिलं. अरे बाबा, गोगलगाईनी केलेलं नुकसान पण मिळत नव्हतं तेही चालू केलं आम्ही. 6,000 रुपये प्रधानमंत्री मोदीजी देतात, 6,000 आपण चालू केले महायुती सरकारने. हे लक्षात ठेवा ना तुम्ही. आणि त्यामुळे काही पैसे नाही दिले,
काहीतरी शेतकऱ्यांवर अन्याय केला, हे खोटं नाटक चालणार नाही. महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवून दिलेलं आहे, जागा तुमची तुम्हाला बोलत नाही, जागा दाखवून दिलेली आहे. आता ही एकदम अशी होत चालली आहे, अगदी इकडे आता इकडे बाहेर पडतील तिकडे. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो, अध्यक्ष महोदयांचा निर्णय अंतिम असतो. अध्यक्ष महोदयांचा निर्णय चुकीचा, अरे तुम्हाला काय बोलायचा अधिकार आहे? अध्यक्ष महोदय म्हणजे नियमाने हे सभागृह चालतं, हे सभागृह सार्वभौम आहे, याचं पावित्र्य राखणं आपलं काम आहे. त्यामुळे आम्ही सगळं काय सर्व 19 ते 22 काय होतं तुम्ही लक्षात, तुम्ही होते ना जयंतराव? 19 ते 22 काय परिस्थिती होती? उत्तर द्यायला कोण सांगायचं? अरे बाबा, सभागृहात तरी बसायची का लोक? सभागृहात तरी बसायचे का? अरे म्हणून मी सांगतो, जरा थोडं मागे वळून बघावं, आत्मपरीक्षण करावं आणि आत्मचिंतन करावं. जो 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 शीशे के घर में रहते और दूसरे के घर पे पत्थर नहीं फेंका करते. समजून सांगा जयंतराव. समझ के लेने दो, नहीं तो पूरे अरे नाही आहेत ना. जरा समजून सांगा शेजारी. समजून सांगा, समजून सांगा. ठीक आहे. काय होतं सुधीर? नाही, अध्यक्ष महाराज, हक्कभंग आणि हरकतीचा मुद्दा ही अनुमती मांडग्यावर देण्याची प्रथा परंपरा अनेक वर्षापासून आहे. मी एक हक्कभंग दिला अध्यक्ष महाराज, माझ्या दृष्टीने, राज्याच्या दृष्टीने, राष्ट्रभक्त देशभक्ताच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, 5 मार्च 2026 रोजी महाराष्ट्राच्या विधानसभेत स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना मरणोत्तर भारतरत्न या सर्वोच्च नागरी सन्मानाने गौरविण्याबाबत माझा अशासकीय ठराव मी मांडतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा भारतरत्नाचा प्रस्ताव आपल्याला पाठवायचा आहे. 2019च्या भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यात सुद्धा महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा ठराव विधानसभा कार्य असं सांगितलं. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, मी अशासकीय ठराव मांडला तर जाहीरनाम्यामध्ये दिल्यावर 5 मार्च ते आज 23 जून आमचे नसती जर पुढे जात नसेल तर अध्यक्ष महाराज, हा हक्कभंग माझा स्वीकारावा. खरं तर मी मंत्री महोदयांना विनंती केली, आपले नियम असे आहे की आपण मंत्री महोदयांवर हक्कभंग टाकतो, हाही बदल केला पाहिजे. मंत्री महोदयांची इच्छा असते, अधिकारी अध्यक्ष महाराज त्या नसतीवर असे बसतात की एखादी कोंबडी बसली म्हणून अंड्यातून पिल्लं निघावं, तसून त्या 10 नसत्या त्याच्यातून तयार होईल. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे, हक्कभंग स्वीकारावा. जरी मी मंत्री महोदयांच्या विरोधात मांडत असलो तर या अधिकाऱ्यांच्या विरोधात स्वीकारला पाहिजे, असा नियम बदलावा. ठीक आहे. मी आपण दिलेली जी माहिती आहे किंवा हरकतीचा मुद्दा जो सादर केला आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती घेईन. परंतु प्रथमदर्शनी असं दिसून येत आहे की हे सभागृहात दिलेलं आश्वासन होतं आणि त्यामुळे आपल्याकडे आश्वासन समिती आहे. तर मला वाटतं हे उचित राहील की आपण आश्वासन समितीकडे पहिली या संदर्भातली याचिका करू आणि त्यानंतर कोटीच्या कर्मचाऱ्यांवर आपण पगारावर खर्च करतो, त्या आश्वासन समितीला मोजतच नाही, म्हणजे 1 ग्रॅम वजन सुद्धा समजत नाही. अध्यक्ष महाराज, हे रेकॉर्डमध्ये आहे. आश्वासन समितीकडे जाण्याच्या ऐवजी मी विचार केला की पॉवरफुल व्यक्तिमत्वाचे अध्यक्ष आहे, अध्यक्षांकडे कमीत कमी स्वातंत्र्यवीर सावरकरांना आश्वासन समितीमध्ये अध्यक्ष आपले अधिकार कधी वापरतात? वेन देर इज नो ऑल्टरनेट एफिकेशियस रेमेडी, म्हणजे इतर कुठचाही मार्ग जेव्हा नसतो तेव्हा अध्यक्षांना त्यांचे अधिकार वापरायला लागतात. त्यामुळे सुधीर भाऊ, आपल्याकडे व्यवस्था लागलेली आहे, आश्वासन समिती आपल्याकडे आहे. आपण आश्वासन समितीकडे याचिका करा. त्यावरती जर समाधानकारक आपल्याला कारवाई प्राप्त झाली नाही तर हक्कभंगा संदर्भातला मी निर्णय घेईन. चला पुढे. लक्षवेधी सूचना. लक्षवेधी क्रमांक 1. लक्षवेधी क्रमांक 1. महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, एक मिनिट. लक्षवेधी सूचना कोणत्या स्वीकारल्या जाव्यात याच्यात काही संकेत, नियम, परंपरा आहेत. आणि अध्यक्ष महोदय, जी लक्षवेधी आत्ता आहे
ती लक्षवेधी तातडीचे प्रश्न, गेल्या 8 दिवसात घडलेली घटना, एखादी आकस्मिक संकट आलेलं आहे त्यावर लक्ष सभागृहाचं वेधून घेणं, यासाठी लक्षवेधी सूचनांचा वापर आयुधांचा केला जातो. लक्षवेधी सूचना स्वीकारताना देखील अध्यक्ष महोदय हे संकेत आहेत. ही लक्षवेधी कशी स्वीकारली गेली हेच आम्हाला आश्चर्य वाटतंय. ही लक्षवेधी स्वीकारण्याची कोणतंही मेरिट, काय मेरिट याच्यात आहे हे सभागृहाला कळणं आवश्यक आहे. देर इज नो मेरिट इन दिस लक्षवेधी. त्यामुळे आमचं ऑब्जेक्शन आहे की ही लक्षवेधी स्वीकारलीच जाऊ शकत नाही. हे अध्यक्ष उत्तर देतील, अध्यक्ष उत्तर देतील. नाही, या संदर्भात मला वाटतं या लक्षवेधीमध्ये काही समाजात जे गंभीर प्रश्न दिसून येत आहेत त्या संदर्भातली माहिती दिली गेली आहे आणि त्यामुळे अशा घटना वारंवार होऊ नयेत आणि समाधानकारक चर्चा या विषयाची सभागृहात व्हावी आणि म्हणूनच ही चर्चा आपण उपस्थित केली आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर थांबा जरा, होऊ देत. हो, थांबा जरा. तुम्ही नाही तुम्ही तसं कसं होईल? लक्षवेधीला आक्षेप आहे आमचा. आम्ही माननीय अध्यक्ष महोदय, आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या सदस्यांना आक्षेप नाही आहे, आमच्या सदस्यांवर आमचा आरोप किंवा आरोप नाही आहे. आमचं म्हणणं एवढं आहे या संदर्भात, ही लक्षवेधी स्वीकारत असताना ही निकष, अध्यक्ष महोदय, काही परंपरा, काही नियम आहेत, त्या नियमानं हे सभागृह चालतं, हे आपण सगळेजण मान्य करतो. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक निकडीच्या सार्वजनिक महत्वाच्या बाबीकडेच लक्ष वेधलं जावं. आता हे 3 तलाक केंद्राचा निर्णय, इथे काय संबंध आला? केंद्राचा निर्णय. बसून घ्या या संदर्भात बसून घ्या. तुम्ही लक्षवेधीवर बोला ना, रुलिंग मला देऊ दे. नाही बघा, वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब, लक्षवेधीचा आपण पूर्ण मसुदा जर वाचला तर यात स्पष्टपणे काही अनियमितता किंवा कायदा सुव्यवस्था संदर्भातला प्रश्न नाशिक जिल्ह्यात जो निर्माण झाला आहे त्या संदर्भातली माहिती दिली गेली आहे. तर मला वाटतं, आणि फक्त एखाद्या इन्सिडेंटबद्दल नसून एकूण याचा परिणाम पूर्ण राज्यात काय होतोय या संदर्भातली चर्चा जर घडत असेल या लक्षवेधीच्या माध्यमातून, तर मला वाटतं कोणाला काय अडचण असायची हरकत करायची गरज नाही. अनेक तातडीचे प्रश्न लक्षवेधीच्या रूपाने आम्ही आपल्याकडे दिलेले आहेत आणि त्यामुळं आता ही प्रथा परंपरा आपण चालू केली तर प्रत्येक लक्षवेधीचा मेरिट मला इकडे एक्सप्लेन करत राहायला लागेल. आपण आमची अपेक्षा ही आहे अध्यक्ष महोदय की मेरिटनेच लक्षवेधी स्वीकारल्या गेल्या आहेत. आजच्या 3 लक्षवेधी आपण वाचून घ्या. अध्यक्ष महोदय, मला बोलू दे. अध्यक्ष महोदय, कुठंतरी बिल्डरने 4 वर्षापूर्वी काही केलं असतं, 8 वर्षापूर्वी काही केलं असतं, ते त्या दिवशी लक्षवेधीच्या भाग व्हायला लागलेत आता. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आमची विनंती आहे की मेरिटने लक्षवेधी, म्हणजे तातडीची निकडीची आवश्यकता असेल असेच प्रश्न लक्षवेधीत मांडायला आपण संधी द्यावी. आपलं मत हे मी रेकॉर्डवर घेऊ का? एक मिनिट, आपलं मत मी रेकॉर्डवर घेऊ का? याच्यात कुठची तातडीची किंवा निकडीची प्रश्न नाही आहेत. आपण शब्द बदलू नका. मी आपणाला मेरिट कोणतं सभागृहात लावलं हे आम्हाला एक्सप्लेन करावं. आम्हाला सांगितलं ना, कोणतं मेरिट लावलं, कोणत्या मेरिटनं ही लक्षवेधी घेतली. माझ्या सन्माननीय सिनियर सदस्यांनी त्या लक्षवेधीवरती बोलत असताना, सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्या कोणी काही प्रश्न निर्माण केलेले आहे, मी ह्या जेव्हा लक्षवेधीवरती चर्चा मांडत आहे सभागृहाच्या लक्षामध्ये येईल की ही लक्षवेधी किती महत्त्वाची आणि तातडीची आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मुस्लिम समाजामध्ये जी काही बहु पद्धतीने लग्न करण्याची जी प्रथा आहे आणि त्याच्यावरती ट्रिपल तलाकचा कायदा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, गेल्या 1.5 महिन्यांमध्ये माझ्याकडे माझ्या 3 मुस्लिम भगिनी त्यांच्या मदतीसाठी माझ्याकडे आल्या. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ह्या 3 केसेसमध्ये मी आमच्या नाशिकचे पोलीस उपायुक्त यांचं मनापासून त्यांना धन्यवाद देईल, त्यांचं अभिनंदन करेल की 3 केसमध्ये त्यांना सजा दिली, गुन्हा त्याच्यावरती दाखल केला आणि ह्या महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु ह्या महिलांना पूर्ण न्याय मिळालेला नाही आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज मुस्लिम समाजामध्ये
बहुविवाह करण्याची पद्धत आहे. मुस्लिम मॅरेज ॲक्ट प्रमाणे कदाचित हे बहुविवाह करता येत असतील, परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, मला या सभागृहाचं लक्ष वेधायचं आहे की जो पाकिस्तान आमच्या भारत देशामधून वेगळा झाला, त्या पाकिस्तानाचा जर आम्ही आज विचार केला, त्या ठिकाणी जर कोणाला जर बहुविवाह करायचा असेल त्याला त्याच्या पहिल्या पत्नीची परवानगी लेखी स्वरूपामध्ये घ्यायला लागते. दुसरं, त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये आर्बिटरी काउन्सिल हे तयार करण्यात आलेलं आहे आणि आर्बिटरी काउन्सिलच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला विवाह करण्यास परवानगी आहे किंवा नाही हे दिलं जातं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, लक्षात ठेवा, भारत आणि पाकिस्तान 1947 साली मोकळा झाला. पाकिस्तानमध्ये बहुविवाह म्हणजे पॉलिगॅमीचं प्रमाण फक्त आणि फक्त 1% आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्याकडे या 1.5 महिन्यामध्ये 3 केसेस आल्या. त्याच्यामधली जी मिनाजची केस आहे ही अतिशय गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, माझे सिनियर सदस्य जे आहेत त्यांनी कान लावून अगदी व्यवस्थित ऐकावं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये त्या महिलेला तिचा नवरा तलाक घेण्यासाठी बळजबरी करत होता. नाही दिलं तर तिला फोनवरून तलाक दिला. त्याला नाही तिने मान्यता दिली तर घरी माणसं आणून आता तुझं ह्याच्यासोबत हलाला करतो आणि तुझे नग्न व्हिडिओ मी व्हायरल करतो अशी धमकी दिली. तिला 2 मुलं आहेत आणि त्या मुलांसकट मी पोलीस आयुक्तांकडे घेऊन गेल्यानंतर ती रडत होती. तिने सांगितलं, सर मैंने 3 दिन से कुछ खाया नहीं है, मेरे बेटे ने भी कुछ खाया नहीं है. ह्याची दया माया ह्या लोकांना येणार आहे का फक्त मतांचं राजकारण करणार आहे? सन्माननीय अध्यक्ष महोदय, CP साहेबांनी त्या महिलेला पहिल्यांदा आदेशित केलं त्यांच्या PIनं की यांना जेवू घाला आणि जेवू घातल्यानंतर खास क्राईमच्या माध्यमातून त्यांचं सगळं ऐकून घेतलं गेलं आणि त्या महिलेचा पूर्ण जो आहे इन व्हिडिओ इन कॅमेरा त्यांचा जबाब घेण्यात आलेला आहे. असं माझ्याकडे मिनाज, शबाना आणि रोजवीन अशा 3 महिला आल्या. एका नवऱ्याने तर चाकू लावला, एका नवऱ्याने तिच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न केला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, 3ही आलेल्या महिला माझ्याकडच्या बुरख्यामधल्या होत्या. सन्माननीय अध्यक्ष महोदय, बुरख्यामधल्या महिला आमच्या भगिनी मुस्लिम जर घरच्या नवऱ्याच्या पासून सुरक्षित नसतील तर ही किती मोठी चिंताजनक परिस्थिती आज आपल्या देशामध्ये आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आणि म्हणून सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझा आता प्रश्न आहे की राज्य सरकार ज्या पद्धतीने उत्तराखंडमध्ये, गुजरातमध्ये आणि गोव्यामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड बिल आणण्यात आलेलं आहे, त्याच पद्धतीचं युनिफॉर्म सिव्हिल कोड बिल आपलं राज्य सरकार आणणार का, ते कधी आणणार? आणि आसाममध्ये देखील ते बिल मान्य झालेलं आहे परंतु त्याची प्रोसिजर चालू आहे. त्याच्यामध्ये पॉलिगॅमीला पूर्ण बंदी घातलेली आहे आणि त्याला 7 वर्षाची सजा. उत्तर घ्या मंत्री महोदय. 2 मिनिटं. दुसरा मुद्दा ह्याच्यामधला असा आहे, 2 मिनिटं बोलू द्या सन्माननीय अध्यक्ष महोदय. ह्याच्यामध्ये त्या महिलेला 3 लग्न होतात, त्यांना मुलांना तसंच. 2 मिनिटं. दुसरा प्रश्न सन्माननीय अध्यक्ष महोदय असा आहे की त्या बोलू द्या ना हो, जितेंद्र आव्हाड साहेब, मला बोलू द्या, मला संरक्षण द्या. चला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या मुलांचं संगोपनाची जबाबदारी त्यांचा नवरा घेत नाही. त्यांच्या संगोपनाची, शिक्षणाची, आरोग्याची सगळी जबाबदारी ही लक्षवेधी मला का आणायला लागली तर मिनाजचा मुलगा आज त्याला शिक्षण घ्यायचं आहे. जयंत पाटील साहेब, तिची 25,000 रुपयाची फी आहे, तिच्या 9 लाखाचा फ्लॅटचा हप्ता हा भरायचा आहे आणि 25,000ची फी जर तिच्या नवऱ्याने भरली नाही तर त्या मुलाचं, त्या कवळ्या बाळाचं शिक्षण थांबणार आहे. आणि म्हणून सन्माननीय अध्यक्ष महोदय, ह्याच्यासाठी स्पेशल टास्क फोर्स तयार करून आपण ह्याच्यावरती कारवाई करणार का? आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या ह्या ज्या मुस्लिम भगिनी आहे ह्यांच्या व्यथा ऐकून घेण्यासाठी खास टास्क फोर्स तयार करून राज्य सरकार ह्याच्यावरती कारवाई करणार का? आणि तिसरा आणि शेवटचा माझा असा आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय, आता त्यांना बोलू दे. बोला, त्यांचं माईक बोला तुम्ही. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य देवयानीताई फरांदे यांनी बोला अतिशय महत्त्वाच्या विषयाकडे आणि लक्ष वेधलेलं आहे. नाही, उपप्रश्नामध्ये विचारा ना. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य देवयानीताई यांनी अतिशय महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयाकडे लक्ष वेधलेलं आहे.
मी सर्वप्रथम सन्माननीय सदस्यांचं अभिनंदन करतो की ह्या लक्षवेधीच्या मार्फत त्यांनी अतिशय महत्त्वाचा विषय मी त्यांचं सन्माननीय सदस्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय महत्त्वाचा विषय या सभागृहामध्ये या लक्षवेधीच्या मार्फत चर्चेला आणला. अध्यक्ष महोदय, नाशिकमध्ये ज्या तक्रारी दाखल झाल्या, सन्माननीय सदस्यांनी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. नाशिकमध्ये ज्यावेळेस 8/5/2026 मलिक अशरफ शमशेर या व्यक्तीच्या नावाने म्हणजे त्यांच्या पत्नींनी फोनवरनच मला ट्रिपल तलाकचा उल्लेख करून त्यांनी किंवा तलाकचा उल्लेख करून त्यांनी त्यांना तलाक दिला अशी या महिला भगिनींनी ते तक्रार दाखल केली. त्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आणि अध्यक्ष महोदय, गुन्हा दाखल केल्याच्या 8 दिवसानंतरच त्या पतीने त्या महिलेवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि आपण त्या बाबतीत देखील त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले आणि आज ती व्यक्ती अटकेमध्ये आहे. अध्यक्ष महोदय, या अनुषंगाने मी आवर्जून आता शेवटी माहिती घेत असताना, ब्रीफिंग घेत असताना मी देखील ह्याची वाढीव माहिती घेतली की राज्यामध्ये अशा केसेस किती घडत आहेत, किती तक्रारी येत आहेत. अध्यक्ष महोदय, मी मुद्दामून ती आकडेवारी सांगेन. 2024 अशा पद्धतीचे 42 गुन्हे दाखल केले गेले. 42चे 42 गुन्हे हे खरे ठरले, म्हणजे ज्या तक्रारी आल्या त्या खऱ्या ठरल्या आणि 152 आरोपी आपण अटक केले किंवा त्यांच्यावरती आपण कारवाई केली. 2025 39 आणि त्या गुन्हे आपण दाखल केले आणि 137 आपण आरोपींवरती कारवाई केली आणि 95 जणांना आपण अटक केलं. अध्यक्षमध्ये आकडे काय सांगतायत, याचा अर्थ असा होतो की मुस्लिम महिलांच्या बाबतीमध्ये नक्कीच अन्यायकारक तिथे वागणूक होते किंवा चुकीच्या पद्धतीने हे तलाक दिले जात आहेत. त्यांच्यामध्ये असलेला जो काही रोष आहे या तक्रारीच्या निमित्ताने समोर येतो हेच दिसतंय ना. ज्या अर्थाने तक्रारी येत आहेत ह्याचा अर्थ हा अंडर करंट आपण आहे तो समजून घेतला पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण कुठलंही राजकारण न करता किंवा धार्मिक राजकारण न करता या महिलांच्या बाबतीमध्ये आपण संवेदनशीलतेने आपण पाहणार आहोत की नाही. आणि म्हणून सन्माननीय सदस्यांनी इथे जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, नक्कीच या बाबतीमध्ये मी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी हा कायदा 2018 साली लागू केला आणि आता आपल्या देशामध्ये असं फोनवरनं किंवा ईमेलवरनं किंवा मेसेज पाठवून आता त्यांना तलाक देता येणार नाही. आणि म्हणून ह्याची अंमलबजावणी मुळात ह्या लक्षवेधीचा गाभा असाच आहे की ह्या जो कायदा केंद्र सरकारने केला त्याची अंमलबजावणी राज्यामध्ये ही उत्तमरित्या झाली पाहिजे. ह्या लक्षवेधीचा कायदा आणि मी आपल्या गाभा आणि मी त्याचं सन्माननीय सदस्य महोदयांना मी आश्वासित करतो की नक्कीच ह्या कायद्याची अंमलबजावणी आपल्या राज्यामध्ये काटेकोरपणे केली जाईल. आपल्या कुठल्याच महिलांवरती अन्याय होणार नाही त्या बाबतीमध्ये आपलं सरकार तिथे सक्षमतेने काम पाहिजे. आपली जी दुसरी मागणी जी आहे की UCC कायदा ते बिल सभागृहामध्ये यावं किंवा ते महाराष्ट्रामध्ये लागू करावं अशी आपली मागणी आहे. नक्कीच त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत आणि आपलं सरकार UCCच्या कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये 100% सकारात्मक आहे. या कायद्याची अंमलबजावणी किंवा ह्या कायद्याचा मसुदा तयार करण्यासाठी किंवा याचा एक अभिप्राय समोर आणण्यासाठी आपण एक रिटायर्ड हायकोर्ट जज ह्यांच्या अंडर आपण एक कमिटी स्थापन करायचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे. आणि हा अहवाल, या कमिटीचा अहवाल प्राप्त झाल्याच्या नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील UCC कायदा हा लागू केला जाईल. या बाबतीमध्ये आपलं सरकार हे सकारात्मक आहे. आणि दुसरा आपला जो महत्त्वाचा प्रश्न होता तिसरा की पॉलिगामी म्हणजेच मल्टिपल मॅरेजेससाठी जी परवानगी आहे, आपण इथे अतिशय उत्तम उल्लेख केलेला आहे की पाकिस्तानसारख्या देशामध्ये देखील आता पॉलिगॅमीवरती त्यांनी काही रिस्ट्रिक्शन घातले किंवा त्यांनी तिकडे काही बंधनं घातलेली आहेत.
आपल्याकडे कुठलीही बंधनं नाहीत. तर मला वाटतं ज्यावेळेस हा UCC कायदा आपण लागू करू त्यावेळेस नक्की त्याचा समावेश हा ह्याच्यामध्ये पॉलिगामीच्या बाबतीमधला जो काही आपल्याला बंधनं घालण्याकरता किंवा त्याचं जे काही काळजी घेण्याकरिता जी आपल्याला तिथे जी आपले निर्णय घ्यायचे आहेत ते नक्कीच आपले तिथे घेतले जातील. श्रीमती सनाजी मलिक. अध्यक्ष महोदय, तुम्ही बोला, मला प्लीज कंप्लीट करू द्या. माझं झालं की नंतर बोला. हां, मला एकच प्रश्न विचारायचा आहे. या लक्षवेधीमध्ये माझे सहकारी देवयानी फरांदेजीने काही प्रश्न उपस्थित केले हैं मुस्लिम महिलांवर. इस तरीके का अत्याचार सिर्फ मुस्लिम महिलाओं के ऊपर हो रहा है? क्या ये प्रश्न मैं पूछ सकती हूँ, उसका जवाब दिया जाएगा कि इस तरीके का अत्याचार सिर्फ मुस्लिम महिलाओं के ऊपर हो रहा है क्या? दूसरा, पॉलीगैमी मुस्लिम्स में अलाउड है मुस्लिम लॉ अंतर्गत. पाकिस्तान ने कुछ नया नहीं किया है. पाकिस्तान ने मुस्लिम लॉ जो हमारा कुरान जो कहता है उसको इम्प्लीमेंट किया है, और वही अगर इधर भी इम्प्लीमेंट किया जाएगा तो हम में से किसी को भी इस्लाम के में जो भी कुरान बोलता है वो हम फॉलो करते हैं. अगर कुरान में कोई चीज़ कही गई है उसको फॉलो करने के लिए अगर इम्प्लीमेंटेशन पाकिस्तान ने लाया है तो भारत देश भी लाए, और हम इसकी मांग करते हैं. दूसरा, ट्रिपल तलाक जो है, आज भी मैं कहना चाहूँगी तलाक के कई फॉर्म्स होते हैं. तो तलाक़े हसन, तलाक़े एहसन और तलाक़े बिद्दत. तलाक़े हसन, तलाक़े एहसान, ये जो 2 तलाक है ये हम फॉलो करते हैं. तलाक़े बिद्दत इज़ अ कल्चरल फॉर्म जो सालों पीढ़ी बाई पीढ़ी फॉर्म होते आया है, उसमें कहीं भी उसका हमारे रिलीजन में मेंशन नहीं है. तो जब इंस्टेंट ट्रिपल तलाक को रद्द किया गया, उसके ऊपर लॉ लाया गया, जो चीज़ हमारे पास है ही नहीं उसको रद्द किया गया. एक, अगर वो फॉलो हो रहा है, उसके ऊपर लॉ बनाया गया है और उसके अगेंस्ट कोई जा रहा है तो हम उसके ऊपर आवाज़ नहीं उठाते, हम फॉलो करते हैं. लेट मी कंप्लीट. थर्ड, क्या पॉलीगैमी सिर्फ मुस्लिम्स में अलाउड है, लेकिन क्या सिर्फ मुस्लिम्स ही पॉलीगैमी कर रहे हैं? क्या सिर्फ मुस्लिम आदमी, क्या मुस्लिम पुरुष ही पॉलीगैमी कर रहे हैं? दूसरे रिलीजन में पॉलीगैमी नहीं हो रही है? हो रही है. पॉलीगैमी के कोई रूल्स फॉलो होते हैं. अगर उस तरीके से फॉलो हो रहे हैं तो पाकिस्तान का रेफरेंस नहीं दिया जाए, इस्लाम में कुरान का रेफरेंस दिया जाए और उसको इम्प्लीमेंट किया जाए. पॉलीगैमी सिर्फ मुस्लिम्स में नहीं हो रहा है. पॉलीगैमी हर रिलीजन में हो रहा है. मुस्लिम्स में पॉलीगैमी का तरीका बताया गया है और उसको फॉलो किया जाए, उस पर लॉ लाया जाए. ठीक आहे, बातकोळकर साहेब. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी ट्रिपल तलाकच्या कायद्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होते की नाही याच्याकरता ही लक्षवेधी आहे. सन्माननीय सदस्य त्या ठिकाणी कुराण, पाकिस्तान, मुस्लिम धर्मातल्या परंपरा याचं लेक्चर देत आहेत. ते लेक्चर आम्हाला ऐकायची गरज नाही. हा देश संविधानाने चालतो, कुराणाने चालणार नाही. हे तुम्ही या ठिकाणी मी तर समजावून सांगतो, एवढं लक्षात ठेवा. मंत्री महोदय, त्याला प्रश्न विचारायला सांगा. उत्तर द्या. हा, मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, ठीक आहे. उत्तर महोदय, घेऊ. आव्हाड साहेब उत्तर घेऊया. उत्तर घ्या. उत्तर घेऊ. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सनाताई मलिक यांनी एक मिनिट जाधव साहेब, एक मिनिट. प्रश्नांचा इथे त्यांनी जिथे प्रश्न विचारले असताना मी पहिल्यांदा सन्माननीय सदस्य सनाताई मलिक यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. ज्या कायद्यामध्ये आपण तरतुदी करायचा
कायद्यामध्ये ज्या तरतुदी करायचा आपण इथे विचार करतोय त्या बाबतीमध्ये त्यांनी सकारात्मक भूमिका इथे मांडलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. फक्त त्यांचं म्हणणं एवढंच आहे की ज्या खरं तर आपलं हे विधिमंडळ संविधानाने चालतं, आपला हा देश संविधानाने चालतो. पुराणामध्ये शेवटी एका धर्मग्रंथामधल्या चला बसून घ्या तिथे बाबीन बघून त्याच्या आधारे आपण कायदा तयार करा असं करता येत नाही. एकंदरीत सगळ्या धर्माचा बसा उद्या उत्तर सन्मान केला गेला पाहिजे. कुठल्याही धर्माचा अपमान होता कामा नये ही जबाबदारी कुठल्याही सरकारची असते. मी आपल्याबरोबर नक्कीच सांगेन, मी पुन्हा एकदा सनातनला आश्वासित करू इच्छितो की त्यांनी फक्त कायद्याची अंमलबजावणी करत असताना ज्या तरतुदी पुराणामध्ये आहेत त्या आधारे तुम्ही करा अशी त्यांची मागणी आहे, बरोबर की नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण मगाशी मी जो उल्लेख केला, मग सन्माननीय सदस्या देवयानीताई फरांदे यांनी जो उल्लेख केला किंवा त्यांनी जी मागणी केली, मी आवर्जून सांगेन की ट्रिपल तलाकच्या बाबतीमध्ये आता त्यांनी जो प्रश्न इथे विचारलेला आहे या लक्षवेधीमध्ये, त्यांचा असा प्रश्न आला सनाताई मलिक यांचा की हा प्रश्न काय फक्त एकाच धर्मापुरता सीमित आहे का. तर मी आजपर्यंत आता गेली 1.5 वर्ष गृहराज्यमंत्री म्हणून काम पाहतोय. माझ्या नजरेस तरी ट्रिपल तलाकच्या तक्रारी अन्य कुठल्या धर्मपंथीयांच्या मार्फत आलेल्या माझ्या निदर्शनास आलेल्या नाहीत. कारण ट्रिपल तलाक ही पद्धती ही काही विशिष्ट समाजामध्ये आहे, धर्मामध्ये आहे, म्हणून तिकडनं त्या तक्रारी येत आहेत. परंतु कायदा तयार करत असताना आपण कुठल्याही एका विशिष्ट धर्मपंथीयांसाठी आपण किंवा त्यांच्या बाबतीत आपण कायदा तयार करत नाही, तो सगळ्यांना लागू होतो. ज्या अशा पद्धतीने शेवटी आपण केंद्राने कायदा काय पारित केला आहे, मोबाईल मेसेज पाठवून तलाक द्यायचा, ईमेल पाठवून तलाक द्यायचा, फोनवरनं संभाषण करून तलाक द्यायचं, तर तो अन्यायकारक होता. म्हणून तो कायदा तयार केला गेला आणि त्याची अंमलबजावणी फक्त इथे राज्यामध्ये व्हावी अशी त्यांची मागणी जी झाली पाहिजे, जी आपण करतोय. नंबर 1. नंबर 2, आपण जो इथे उल्लेख केला की पॉलिगामी ही अन्य धर्मपंथीमध्ये देखील होते असं कदाचित आपलं तिथे म्हणणं आहे. परंतु पॉलिगामीच्या बाबतीत मी असंच म्हटलेलं आहे की शेवटी मल्टिपल मॅरेजेस करण्याची परवानगी आता ही कुठल्या धर्मामध्ये आहे, त्या समाजामध्ये आहे, त्या खोलात मला जायचं नाही. परंतु ज्या वेळेस UCC जेव्हा लागू होईल, UCC लागू झाल्याच्या नंतर तो कायदा देशामधल्या प्रत्येक नागरिकाला लागू होणार आहे. तो कुठल्या एका धर्मासाठी, एका समाजासाठी, तो कुठल्या एका धर्माकरता किंवा समाजापुरता नाही आहे, सीमित नाही आहे. म्हणून मला वाटतं आपण निश्चिंत राहावं. सनातनी मी आपल्याला आश्वासित करतो, कुठल्याही एका धर्माना तिथे, कुठल्याही एका धर्मपंथीयांना तिथे टार्गेट करण्यासाठी आपण ही कायद्याची अंमलबजावणी करत नाही आहोत. हा कायदा जेव्हा केव्हा लागू होईल त्यावेळेस हा सगळ्यांनाच लागू होईल. रईसभाई बोला. मला अध्यक्ष महोदय हे निदर्शनाला आणायचं होतं. दोन मिनिटं उद्या चर्चा करू ताई. बसा, चर्चा ताई, करू. 2 मिनिटं. बसा ताई 2 मिनिटं माझ्यानंतर पाटील साहेब आपण बोला. माझी विनंती आहे, पाटील साहेब आपण मला बोला. संधी मिळाली आहे. मला तुम्ही या लक्षवेधीच्या मालकच आहात, पण माझ्यानंतर बोला. अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला अध्यक्ष महोदय, मी लक्षवेधी स्वीकारण्याच्या वर देखील माझे मत मांडलेलं होतं. अध्यक्ष महोदय, अशा सेन्सिटिव्ह इश्यूजवर खरं म्हणजे अध्यक्षांनी मंत्री महोदयांना, सदस्यांना दालनात बोलून चर्चा करायला पाहिजे होती. ठीक आहे, सन्माननीय सना मलिक ज्यावेळी या ठिकाणी बोलत होत्या त्यावेळी त्यांचं म्हणणं पूर्ण व्हायला पाहिजे होतं. त्यांना अडवून आता अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं, कारण गोंधळ सुरू झाला. सना मलिक या अतिशय स्पष्टपणाने मतं मांडत होत्या. त्यामुळं आपल्या मतं आवडत अगर न आवडत, आपण त्याच्यावरती चर्चा करतो. आवडत अगर न आवडत, या सभागृहाची प्रथा परंपरा आहे. कुणी काही मतं मांडली तर ती ऐकून घ्यायची आणि त्याच्यावर उत्तर द्यायचा अधिकार मंत्री महोदयांच्याकडे असताना सना मलिक यांना अडवणं योग्य नव्हतं. मी सना मलिकांना समर्थन देतो. त्यांचं काय म्हणणं आहे ते पुन्हा आपण ऐकून घ्यावं. ठीक आहे.
ठीक आहे, मनीषाताई. अध्यक्ष महोदय, मनीषाताई होऊ दे. 3 तल्लाकच्या अध्यक्ष महोदय, बसा बसा. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, देतो बसा. होऊ द्या. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य देवयानीताईंनी मांडलेल्या लक्षवेधीला मी पाठिंबा देऊन अध्यक्ष महोदय, देतो आता देतो. जयंतराव, जयंतराव ऐका बसा. जरा. अध्यक्ष महोदय, बसा, मनीषा माझ्या ताई, उद्या देतो. माझ्या मतदारसंघातील साहेब. काजल सिंग नावाच्या मुलीने मुस्लिम युनुस अन्सारी बरोबर लग्न केलं आणि लव जिहाद नंतर 3 मुलांसहित ह्या काजल सिंगला म्हणजे आताची तांजेरी अन्सारी हिला 3 मुलांसहित तल्लाक देऊन तिला घरी पाठवलं. अध्यक्ष महोदय, एवढंच नाही, त्या मुलीकडे राहिला आता घर नाहीये, त्या मुलीला आता रेशन कार्ड नाहीये, त्या मुलीच्या शिक्षण करण्यासाठी तिच्याकडे त्यांचं आता आधार कार्ड सुद्धा नाहीये. अध्यक्ष महोदय, सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी मुस्लिम महिलांना न्याय देण्यासाठी 3 तल्लाक आणला आणि हे सरकार, हे न्यायालय, हे तुमच्या कुराणावर चालत नाही, संविधानावर चालतं. मग संविधानाच्या ह्याच्यामध्ये संविधानाप्रमाणे, ठीक आहे, बोला. कन्क्लूड करा ताई. संविधानाप्रमाणे अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, 3 तल्लाक मध्ये अनेक मुस्लिम महिलांवर अत्याचार होत आहेत, अत्याचार. आणि सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींमुळे आज अशा पीडित महिलांना न्याय द्यायचं काम देशाचे पहिले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्या 2 मुस्लिम मुली नाशिक जिल्ह्यातील शबाना शबुद्दीन खान व मिनाज अशरफ मलिक ह्या 2 मुलींनी तक्रारी केलेल्या आहेत. ह्या तक्रारीचा त्यांचा निष्कर्ष असा आहे की त्यांना अजून न्याय मिळालेला नाही. तर सन्माननीय मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की अशा 3 तल्लाकच्या ज्या महिला पुढे येत आहेत, समाजाच्या विरोधात जाऊन पुढे येत आहेत, ह्यांना आपण संरक्षण द्यायला पाहिजे, त्यांना न्याय द्यायला पाहिजे. तो तुम्ही न्याय देणार का? आणि माझा महत्त्वाचा प्रश्न आहे, राज्यात 2019 पासून 13 तल्लाकच्या संदर्भातील किती तक्रारी, हे गुन्हे दाखल करण्यात आल्यात आणि त्यामध्ये किती महिलांना आपण न्याय दिला, ह्याची मला माहिती द्यावी. धन्यवाद. चला, मंत्री महोदय, लास्ट. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, उत्तर तर घेऊ द्या का? जो प्रश्न इथे विचारलेला आहे, एकंदरीत ही लक्षवेधी ज्यावेळेस या सभागृहामध्ये सन्माननीय सदस्य फरंगी यांनी इथे मांडली, त्यावेळेस ज्या महिलांवरती तलाकाच्या बाबतीमध्ये जे काही अन्याय झाले त्याचीच उदाहरणं आता सन्माननीय सदस्य मनीषाताई इथे दिलेली आहेत. मी त्यांना आश्वस्त करतो की त्यांनी जी माहिती इथे उपलब्ध करून दिली आहे त्याची पूर्णपणे चौकशी केली जाईल आणि जर का जो कायदा 2018ला हा केंद्र सरकारने पारित केला आहे, ज्याची आपण अंमलबजावणी करतो, तर अध्यक्ष महोदय त्याची संपूर्ण माहिती घेऊन त्याची आम्ही चौकशी करू आणि त्या सदर महिलांना 100% न्याय मिळवून द्यायचं काम आपलं सरकार करेल. किंबहुना या लक्षवेधीचं उत्तर देत असताना महाराष्ट्रामधील तमाम मुस्लिम आमच्या महिला भगिनींना किंवा हा कायदा ज्या ज्या धर्मपंथीयांमधील मुस्लिम महिला भगिनींना हा कायदा लागू होतो त्या सगळ्यांना किंवा ज्यांना ज्यांना त्रास होतोय त्या प्रत्येक महिला भगिनीच्या पाठीशी आपलं सरकार खंबीरपणे उभं आहे आणि त्यांना पूर्णपणे संरक्षण द्यायचं काम आपलं सरकार करेल. चला आता पुढे जाऊया. समर्पक उत्तर दिले मंत्री महोदयांनी. बर, लास्ट जाधव साहेब लास्ट. चला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये एक अत्यंत गंभीर असा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि सर्वसाधारणपणे या सभागृहामध्ये ज्या चर्चा होतात
त्याचा परिणाम हा सभागृहाच्या बाहेर हा वेगवेगळ्या समाजांवर होत असतो आणि म्हणून या सभागृहामध्ये सन्मान्य सदस्या सनाताई मलिक यांनी अत्यंत बेसिक प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यांनी काय सांगितलं की 3 तलाक हा केंद्र सरकारनं रद्द केला असं केंद्र सरकार सांगतं, त्या म्हणतात, परंतु 3 तलाकमध्ये जे 2 आयात आहेत, येस वेट प्लीज, त्याचा फक्त वापर होतो आणि तिसरा कधी वापरातच नाही, तो रद्द केला केंद्र सरकारनं. एक नवीन मुद्दा सभागृहामध्ये उपस्थित झाला आहे. म्हणजे अनेक बाबतीत तुम्ही लोकांना वेडं बनवता, याच्यामध्ये पण लोकांना तुम्ही वेडं बनवलंय. याचा अर्थ महिलांचं संकट दूर झालेलं नाही, महिलांना फसवण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, दोन्ही बाजूला ऐकून घ्या. सना मलिक यांना पूर्ण बोलू द्या ही माझी विनंती आहे. सना मलिक यांना पूर्ण बोलू द्या ही माझी विनंती आहे. आणि राज्य अशा एका गंभीर प्रश्नावर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यायला पाहिजे होतं. राज्याचे मुख्यमंत्री आहेत कुठे? त्यांना माहिती नाही ही अडचण आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव यांनी इथे जो प्रश्न उपस्थित केलेला आहे किंवा त्यांनी जो इथे मुद्दा मांडलेला आहे, थांबा ना, अहो बोलू द्या ताई, बोलू द्या ना, उत्तर देऊ द्या, मी बोलतो ना. सन्माननीय सदस्यांनी इथे जो, ते अध्यक्ष महोदय ठरवतील, सन्माननीय सदस्यांनी इथे जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, सनाताई मलिक यांनी जो इथे मुद्दा मांडला, त्यांचं असं म्हणणं होतं की कुराणामध्ये ज्याची तरतूद नाही त्याच्यावरती कायदा तयार झाला. पण मुळात कायदा तयार होत असताना कुठे संबंधच नाहीये. कायदा तयार होत असताना, कायदा हा माझ्या हातामध्ये आहे, कायदा तयार होत असताना कुठेही कुराणाचा त्याच्यामध्ये उल्लेख नाही. एवढाच फक्त उल्लेख आहे की जर का घटस्फोट देत असताना एखाद्या व्यक्तीने आपल्या पत्नीला फक्त फोनवरून सांगितलं की मी तलाक देतोय, फक्त मेसेज पाठवला, फक्त ईमेल केला, ऐकून तर घ्या. कायद्याची तरतूद सांगतोय, मंत्री महोदय, जर का हे झालं, अशा पद्धतीने जर का घटस्फोट दिला गेला तर त्याच्यावरती हा कायदा लागू होतो. मग अध्यक्ष महोदय, हे जर का होत नाही, मग या तक्रारी कुठून आल्या आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये? मग या तक्रारी कुठून आल्या नितेशजी, मग आपल्या महाराष्ट्रामध्ये तक्रारी कुठून आल्या? जर का तक्रार नाही, मग तक्रारी कुठून आल्या? अध्यक्ष महोदय, 2025ला 39 गुन्हे दाखल केलेले आहेत, 137 आरोपींवरती गुन्हे दाखल केलेले आहेत, 95 लोकांवरती आपण अटकेची कारवाई केलेली आहे. मग ह्याची गरज का पडली? मग आमच्या महिला तिथे तक्रारी घेऊन काय येत आहेत? अध्यक्ष महोदय, हा कायदा कुठल्याही एका धर्माच्या विरोधात नाही. फक्त घटस्फोट देत असताना संविधानामध्ये किंवा कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्याची अंमलबजावणी होत नसेल तर, आणि चुकीच्या पद्धतीने तलाक दिला गेला असेल तर त्यांच्या कायदा लागवड त्याची अंमलबजावणी आहे. चला शेवट देवयानी फरांदेताई, लास्ट आता. अध्यक्ष महोदय, मुळात आपल्या देशामध्ये विवाह पद्धतीनुसार प्रथम विवाह झालं, बोलले ना त्यांचं जाधव साहेबांनी सगळे प्रश्न मांडले. अध्यक्ष महोदय, आपल्याकडे आपल्या विवाह पद्धतीमध्ये जर पहिला विवाह आपल्याकडे जर असेल तर तो विवाह मोडल्याशिवाय दुसरं लग्न हे करता येत नाही, ही पद्धत आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज माझ्या विरोधी पक्षातल्या बांधवांना माझी विनंती आहे की आज नाशिकमध्ये हे 3 FIR दाखल करण्यात आलेले आहेत की ज्याच्यामध्ये जो केंद्र सरकारने कायद्यामध्ये सुधारणा केलेली आहे त्याचा गैरवापर होत आहे, त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी तो कायदा मोडलेला आहे. आणि सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी सिनियर सदस्य, माझा सगळ्यांना या सभागृहाला प्रश्न आहे, ज्या मुलीला अशा पद्धतीने तलाक दिला जातोय, तिची हत्या केली जाते, तिच्या अंगावरती हात उधळून तिला हलाला तुझं करून घेईल असं म्हटलं जातंय, ती तुमची जर बहीण असती, ती तुमची जर मुलगी असती तर तुम्ही असे बोलण्याची हिंमत या सभागृहामध्ये दाखवली असती का? माझ्या हातामध्ये हे पुरावे आहेत, हे FIR आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला हे तिन्ही पण FIR देते आणि मी त्यांना तुम्हाला विनंती करते की हे FIR जे आहेत हे आपण सभागृहाच्या पटलावरती ठेवावे. धन्यवाद. चला मंत्री महोदय,
ठीक आहे सनाजी बोला, लास्ट शेवट तुमचा. अध्यक्ष महोदय, फक्त देवयानी प्रश्न विचारा. फर्नांडिस जी ने जो भी मुद्दे उपस्थित किए उसके विरोध में प्रश्न हम विचारा नहीं है, फक्त. उसके विरोध में हम नहीं है. हम मानते हैं, हम जानते हैं ये सनाजी, चीजें हो फक्त रही प्रश्न है, विचारा. लेकिन प्रश्न इतने ही है. 1.5 लाख महिला बेपत्ता हो चुकी है. क्या वो सिर्फ मुस्लिम महिला है? 4.5 लाख महिलाओं के ऊपर अत्याचार का केस हुआ है. क्या वो सिर्फ मुस्लिम महिला है? 1 मिनिट, मला कंप्लीट करू द्या, मला कंप्लीट करू तुम्ही द्या. आपण बोला सनाजी, सनाजी थांबा बोला, थांबा थांबा प्लीज. बोला देवयानी जी ने जो मुद्दे उपस्थित किए सही बोला है, बोला बोला. सही है, लेकिन वो जो ऐसी चीजें बोली जा रही है उसके ऊपर कड़क से कड़क कार्रवाई होनी है, चाहिए. ठीक है. लेकिन जो इधर रिप्लाई में आ रहा है कि ट्रिपल तलाक आज भी है और आगे भी होगा, लेकिन इंस्टेंट ट्रिपल तलाक रद्द हुआ है. उसको कभी भी कल्चरल के थ्रू जो आया है, कल्चरल के थ्रू जो भी आया है उसको एक्सेप्ट नहीं किया जाता. प्रश्न विचारा, प्रश्न विचारा. एक ही है, प्रश्न एक ही है कि शाहबानो का केस जो लैंडमार्क जजमेंट था 1985 में, क्या वो इम्प्लीमेंट किया गया? क्या उस हिसाब पे सीआरपीसी 125 के हिसाब से जो न्याय देने का काम था महिलाओं को, चाहे वो मुस्लिम महिला क्यों नहीं हो, शाहबानो का 1985 का सुप्रीम कोर्ट का लैंडमार्क जजमेंट है, वो हिसाब से तो न्याय सिर्फ और सिर्फ महिलाओं को मिलता है और मुस्लिम महिला भी उसमें शामिल है, तो वो इम्प्लीमेंट होते आया है इस भारत में. तभी मुसलमानों ने विरोध नहीं किया, ना आज करेंगे. हमारे ऊपर अगर हमारे ऊपर नियम लागू हो रहा है प्रश्न जो क्या है, सना जी? अत्याचार नहीं है, प्रश्न क्या है, प्रश्न? चाहे वो यूसीसी हो या पॉलीगैमी हो, लेकिन दायरे में लेके लाया जाए. और सिर्फ ये महिलाओं का प्रश्न है, इसमें मुस्लिम महिलाओं को स्पेसिफिकली टारगेट ना किया जाए. ठीक आहे मंत्री जी, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, सुधीर भाऊ, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, 1 मिनिट, सुधीर भाऊ होऊ द्या, सगळे एकदम उत्तर द्या शेवटात. लक्षवेधीचा अतिशय साधा विषय आहे की ज्या काही आमच्या बहिणींवर अत्याचार केला त्या संदर्भातल्या केसेसच्या संदर्भातला विषय आहे. इथं काही धर्म नाही आहे, जात नाही आहे. स्त्रीचा दर्जा सर्व धर्मामध्ये हा सन्मानाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे, यामध्ये या महिलांचा प्रश्न मांडला तर मग हिंदू धर्मात नाही आहे का? हो, हिंदू धर्मातही अत्याचार झाला तर अत्याचार करणाऱ्याला फोडून काढल्या जायचं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या नातेवाईकाचे हातपाय सुद्धा कापले. इथं फक्त जेलमध्ये टाकण्याचा प्रश्न आहे, तेवढ्यासाठी इतका राग इतका येत आहे. अध्यक्ष महाराज, महिलांच्या संदर्भामध्ये आपण अध्यक्ष महाराज माझी विनंती आहे की सन्माननीय सदस्यांनी त्याला धर्माचं रूप देऊ नये. त्यांनी जे मत मांडलं ते रेकॉर्डमध्ये ठेवू नये. ते रेकॉर्डमध्ये ठेवल्याने उद्या सभागृहाच्या चर्चेचा दर्जा काय आहे? हे काय अमिताभ बच्चन जीचा डायलॉग नाही आहे, जा उस आदमी को पहले पकड़ के गा जिसने मेरे हाथों पे चोर लिखा है, असा डायलॉग आहे का? इथं अध्यक्ष महाराज, महिलांच्या सुरक्षेचा विषय सन्माननीय आमच्या देवयानी ताईंनी मांडला, दुसरा मनीषा ताईंनी मांडला. याचा काय विरोध आहे अध्यक्ष महाराज? जातीचा काय? आणि मी पुढे म्हणतो की समजा हिंदू धर्मात महिलांवर अत्याचार होत असेल तर एक अशासकीय विधेयकाना विरोधी पक्षांनी ठरावाना की हिंदू धर्मातील महिलांना सुद्धा संरक्षण देण्यासाठी या कायद्यातल्या उणिवा दूर करा. हे काय अध्यक्ष महाराज? या लक्षवेधीचं काही महत्व आहे की नाही? ठीक आहे, तसे उत्तर घ्या. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी उत्तर प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मी सर्वप्रथम सनाताई मलिक यांचं मी पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी ह्या लक्षवेधीचं त्यांनी पहिल्यांदा समर्थन केलेलं आहे. त्यांनी सुरुवातीला म्हटलं तसं. दुसरी गोष्ट अशी, मी त्यांना एवढं देखील आश्वासित करतो की एक बघा, शेवटी कुठलेही कायदे तयार होत असताना विशेषतः हा कायदा आता केंद्रामध्ये पारित केला गेला, केंद्रामध्ये तयार केला गेला, त्याच्यामुळे अंमलबजावणी करतोय. परंतु आज महाराष्ट्रामध्ये देखील आपण कुठलेही कायदे तयार करत असताना कुठल्याही तिथे धर्मगुरूंना किंवा कुठल्याही तिथे एका विशिष्ट धर्माला लक्षात घेऊन आम्ही कुठलेही कायदे आपण तयार करत नसतो. कायदा आपण जेव्हा तयार करतो तो सगळ्यांना लागू असतो. त्याच पद्धतीने हा सगळ्यांना लागू असलेला कायदा, त्याची फक्त अंमलबजावणी राज्यामध्ये होते किंवा नाही किंवा कशा पद्धतीने झाली पाहिजे ह्याचा फक्त हा साधा सोपा प्रश्न आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी जी काही UCCची मागणी केली, मी त्याला फक्त एवढंच उत्तर दिलंय की यामध्ये जी काही कमिटी तयार करण्यात येण्याचा आपण घेण्याचा जो निर्णय आपण घेतलेला आहे
तेही जेव्हा कमिटीचा अहवाल येईल त्याच्या आधारे जेव्हा UCC बाबतीत जेव्हा चर्चा होईल तेव्हा तुम्ही तुमचे मुद्दे मांडा ना त्याच्यावरती. त्याची चर्चा आता कशाला? म्हणून लक्षवेधीचा जो गाभा आहे तो फक्त एवढाच पुरता सीमित आहे. म्हणजे आपल्याला आश्वासित करतो की कुठलाही इथे धर्माच्या बाबतीमध्ये द्वेष हा आमच्या मनात नाही आणि नाही कधी होता आणि पुढे पण नसेल. सर्व धर्मपंथीयांना सोबत घेऊन यांची शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली आहे आणि ती आम्हाला त्याची व्यवस्थित आठवण आहे आणि त्याची आम्ही अंमलबजावणी करतोय. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. मंत्री महोदय, मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, आपल्याप्रमाणे वाघांच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडल्याच्या संदर्भात आणि विशेषतः चंद्रपूर जिल्ह्याच्या ज्या 4 महिला या ठिकाणी मृत्युमुखी पडल्या या संदर्भातली ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावरची लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, वन्यजीव आणि माणसं याच्यातला संघर्ष आता आपल्याला दुर्दैवाने नवाही नाही राहिलेला नाही आहे आणि तो जवळजवळ रोज घडतोय अशा प्रकारची स्थिती आता निर्माण झालेली आहे. आपल्या राज्यामध्ये 23 मध्ये 55 लोक यात मृत्युमुखी पडले, 24 मध्ये 60 ते 65 मृत्युमुखी पडले, 25 मध्ये 47 चंद्रपूर जिल्ह्यात आणि गेल्या 5 महिन्यामध्ये 11 लोकांचा मृत्यू केवळ चंद्रपूर जिल्ह्यामध्ये या वाघांच्या हल्ल्यामध्ये झाला. एवढी भयान अवस्था आहे. उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी कृती आराखड्याचा उल्लेख केला आहे आणि संवेदनशील 10 जिल्हे जे आहेत त्या 10 जिल्ह्यामध्ये कमांड अँड कंट्रोल रूमची निर्मिती करणे, 1000 गावांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित पूर्वसूचना देणारी यंत्रणा बसवणे वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. माझे स्पेसिफिक 2-3 प्रश्न आहेत. 260 कोटी रुपयाचा कृती आराखड्याला मंजुरी दिलेली आहे असं आपण उत्तरात म्हटलेलं आहे. तर या 260 कोटी रुपयातले किती कोटी रुपये आपल्या खात्याकडे त्याचं म्हणजे अलोकेशन झालेलं आहे याचं स्पेसिफिक उत्तर द्या. क्रमांक 1. 2. जो कृती आराखडा तुम्ही त्या ठिकाणी त्याला मंजुरी राज्य सरकारने दिली आहे त्याच्या अंमलबजावणीची स्थिती आता काय आहे याचं थेट आणि एक्झॅक्ट उत्तर मला अपेक्षित आहे. कारण हेच उत्तर गेल्या अधिवेशनामध्ये जेव्हा या विषयावरची लक्षवेधी आली होती तेव्हा अशा स्वरूपाचं उत्तर आलं होतं, पण त्याच्यानंतर हे हल्ले झालेले आहेत आणि त्यामुळे हा कृती आराखड्याची अंमलबजावणी आत्ता कुठल्या स्टेजवर आहे हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर वाघांच्या पुनर्वसनाचं, बिबट्यांच्या पुनर्वसनाची स्थिती काय आहे आणि चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या ठिकाणी 24/7 नियंत्रण कक्ष आपण चालू करणार का, असे माझे 2-3 स्पेसिफिक प्रश्न आपल्याला या निमित्ताने आहेत. मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अतुलजी भातखळकर यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला प्रामुख्यानं विदर्भातल्या 5 जिल्ह्यांमध्ये वाघाच्या हल्ल्यांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व घटकांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. ज्याने प्रामुख्याने जी घटना आता लगतच्या कालखंडात घडली 22/5/26 रोजी ब्रह्मपुरी वनविभागातील सिंदेवाळी वनपरिक्षेत्रात तेंदूपत्ता गोळा करण्याकरता गेलेल्या 7 महिला होत्या, त्याच्यातल्या 4 महिला या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडल्या. खरं म्हणजे हे अतिशय दुर्दैवी मृत्यू झालेले आहेत. इट्स ए ऑनगोईंग प्रोसेस आहे. म्हणजे आता हे वाघांचे, बिबट्यांचे हल्ले हे आताच एक 2-4-5 महिन्यामध्ये झालेत असं प्रकार नाही. आता बाब एक लक्षात घेतली पाहिजे, पूर्वीचे वाघांची संख्या त्याच्यात 4 पटीने वाघांची संख्या वाढलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी जो उल्लेख केला गेला की अतुलजी भातखळकर मागच्या
प्रश्नाच्या उत्तरात हेच उत्तर दिलं. त्याच्यात थोडीशी प्रगती केलेली आहे की वन्यजीव विभागाची जी बैठक झाली त्याच्यामध्ये जे रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे ती रक्कम नुसती अनाऊन्स झाली नाही, त्याची रकमेची खर्च सुद्धा व्हायला सुरुवात झालेला आहे. म्हणजे शासन सतर्क आहे. शासनाच्या यंत्रणा त्या ठिकाणी जनसामान्यांच्या मदतीनं या अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना घडू नयेत म्हणून त्याच्यासाठी अतिशय उपाययोजना करत आहे. आणि म्हणून सर्वच प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून त्या ठिकाणी लोकांना सतर्क केलं जातं. किंबहुना सकाळी 7च्या अगोदर जंगलात जाऊ नका आणि 7 नंतर जंगलात राहू नका अशा प्रकारची समज सर्व मजुरांना दिली जाते. ह्या ज्या महिला त्या महिलांना साधारण 3-4 दिवस अगोदरच त्यांना समज देण्यात आली होती, परंतु त्या दुर्दैवी त्या महिला गेल्या आणि मृत्युमुखी पडल्या. बाब अशी आहे की या ठिकाणी अतुलजी भातखलकरांनी प्रश्न विचारला भविष्यकाळात राज्य शासन काय उपाययोजना करते. मी मागच्या अधिवेशनामध्ये सभागृहाला एक आश्वासित केलं होतं की जसे विदर्भामध्ये वाघांचे हल्ले तसे पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, खानदेशातील बिबट्यांचे हल्ले. मी विनम्रपणे सांगू इच्छितो, मी शब्द दिल्याप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये 12,500 हेक्टर जागेवर 5,500 हेक्टर जागेवर ताडोबा सारखंच एक त्या ठिकाणी बिबट्याचं जसं म्हणजे वाघांचं तसे बिबट्यांचं तशा प्रकारे करायला ठरवलेले 12,500 एकर जागेला यावर्षी त्या ठिकाणी बांबूची रोपं लागून 500 फुटाचं मिनिमम म्हणजे मॅक्झिमम 200 फुटाचं मिनिमम असं कुंपण घालून जे प्रजाती बांबूच्या आहेत त्या साधारण 60 फूट उंच वाढणार आहेत. ज्या ठिकाणी खडक असेल त्या ठिकाणी लोखंडाचे आयबीम लावून चेनलिंगचा त्या ठिकाणी अडसर करा, आतमध्ये रस्ते तयार करा, ज्या ठिकाणी फळझाडं लावा, जेणेकरून असं एक सुरुवात झाली तर मी असं म्हटलं की पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण तिथून नंदुरबारपासून पुन्हा सातारा, कोल्हापूरपर्यंत मराठवाड्यामध्ये सुद्धा आणि विदर्भामध्ये व्याघ्र प्रत्येक जिल्ह्यागणिक तशा प्रकारची त्या ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे. मागच्या अधिवेशनामध्ये मी शब्द दिला होता की वन खात्याची भविष्यकाळची वाटचाल अशा स्वरूपाचं पुस्तक मी आपल्याला देईन. हे पुस्तक तयार झालेलं आहे. प्रत्येक सदस्याला अतिशय सन्मान्य पद्धतीनं पत्र देऊन हे वन खातं कशा प्रकारे वाटचाल करणार आहे अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे. फक्त प्रश्नोत्तराची उत्तर देण्याकरता या ठिकाणी मला आनंद नाही. सन्मान्य सदस्यांनी ज्या यातना लोकांच्या सांगितलेल्या आहेत त्या यातनावर उपाय करण्याकरता वन खातं निश्चितपणे सतर्क आहे. मी विनम्रपणे सांगतो, पूर्वीच्या वन खात्यातल्या म्हणजे सुधीर भाऊंच्या कालखंडात वन खातं अपग्रेड झालंच, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा आता नवीनचे तंत्रज्ञान आलेलं आहे. त्या तंत्रज्ञानाचा वापर करून त्या ठिकाणी अपग्रेडेशन करण्याचं ठरवलेलं आहे. आज वन खात्यातले सर्व अधिकारी अतिशय सकारात्मक काम करतात. ते वन खात्याच्या अधिकाऱ्यांना ग्रामपंचायत हद्दीतील सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद, नगरसेवक अशा सर्वच लोक, आमदार, खासदार या लोकांचा सगळ्यांचा सहभाग मिळत आहे आणि त्यांच्या मदतीनं या सर्व बाबींवर उपाययोजना करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न चाललेला आहे. मी विनम्रपणे सांगेन की या घटना अतिशय दुःखदायक आहेत. भविष्यकाळामध्ये कोणाचा अंतच होऊ नये अशा प्रकारची आपली इच्छा असली तरी सुद्धा ज्या काही घटना अपघातानं घडतात, अनावधानं घडतात त्या दुर्दैवाने होत असतात आणि त्या कमी कशा होतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. प्रभू साहेब, वडेट्टीवार साहेब बोलताय का? बोला. हो, ही लक्षवेधी माननीय भातखळकर साहेबांनी मांडली. आमच्या टेक्निकल एरर माझं नाव त्यामध्ये येऊ शकलं नाही, मी काल आक्षेप घेतला. सगळे आपण ही माझ्या मतदारसंघातील झालेली घटना आहे. अत्यंत दुःखद घटना आहे. सगळ्यांना माहीत आहे, एकाच कुटुंबातील, घराजवळचे शेजारी, एकाच कुटुंबातील, एकाच समाजातील 4 व्यक्तींचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, 2 वर्षापूर्वी घडलेली घटना, वाघ हे आम्हाला वरदान आहे की शाप आहे अशा प्रकारची परिस्थिती. कारण जंगलं आम्ही राखली, जंगलाचं संगोपन आम्ही केलं
आणि आता आमचाच जीव आम्ही धोक्यात घालतो. आंबेशिवनी नावाचं गाव आहे. सुधीर भाऊ त्यावेळेस मंत्री होते की नाही मला माहीत नाही, त्यावेळेस कोणाकडे खातं होतं. एक वृद्ध व्यक्ती घरात आणि त्याची सून, नवऱ्याचा मृत्यू झाला म्हणजे मुलाचा मृत्यू झाला होता, त्या कुटुंबाचा आधारच ती महिला होती. दुर्दैवानं काय झालं की ती मोहफूल गोळा करायसाठी ती महिला गेली आणि वाघाने तिचा बळी घेतला. घरात म्हातारा आणि एक त्याला 2 लहान मुलं, एक 10 वर्षाचा एक 9 वर्षाचा. 2 महिने दुःखात गेलेत आणि परत तेंदूपत्त्याची सीझन आली, ते मोहाचे फूल झाले की तेंदूपत्ता येतो. हा माणूस परत त्या जंगलात गेला, कारण त्याचा आधारच तो होता. जंगल हे जगण्याचा आधार, मोहफूल असेल, तेंदूपत्ता असेल. हजारो कुटुंब या जंगलावर जगतात मंत्री महोदय. आणि हा म्हातारा माणूस जवळपास याचं वय 68 वर्षाचं होतं. हा तेंदूपत्ता संकलनासाठी गेला आणि याला सुद्धा वाघाने जंगलात मारलं. हे आंबेशिवनी नावाचे गडचिरोली जिल्ह्यातील गडचिरोली तालुक्यातील घटना आहे. उरले कोण तर एक 9 वर्षाचा आणि 11 वर्षाचा 2 मुलं उरले. आदिवासी कुटुंब, घरात कोणीच नाही. ज्यावेळेस आम्ही त्या घरात गेलो आणि ते पाहिलं त्यावेळेस चिंता वाटते की या वाघाच्या संदर्भात पैसे खर्च करून, हजारो म्हणजे पैसे खर्च करून वाघ बघायला येणारे पर्यटक आम्ही पाहिलेत. वाघाच्या प्रतीक्षेत 6-7 तास उन्हात, पावसाळ्यात, हिवाळ्यात वाघ बघायला येण्यासाठी आम्ही सोय केलीत, व्यवस्था केलीत, जंगलं राखलीत, सेंच्युरी निर्माण केलीत. पण त्या वाघामुळं एकीकडे बघणारे येणारे सुखवस्तू कुटुंबातील त्याला बघण्यासाठी हजारो खर्च करतात आणि त्याच 1000 रुपयासाठी पोट भरण्याच्या खडगीसाठी त्या माणसाला जीव गमवावा लागतो. हे एक मला वाटतं आमच्या एका मित्राने यावर सुंदर एक म्हणजे लेख लिहिलं. सुंदर काय म्हणावं, त्या वेदनेचा लेख लिहिला. अध्यक्ष महोदय, या घटना नेहमीच्या व्हायला लागल्या. पूर्वी असं म्हणायचं, आमचे आई वडील सांगायचे की वाघाला 12 वर्षातून 1 पिल्लं व्हायचं असं सांगायचं. आणि वाघ बघायला मिळाला की ते पुण्याचं काम समजायचं. वाघ हे केस असलेल्या माणसाला बघायचंच नाही, दिसायचं नाही असं म्हणायचे अख्ख्या दिवशी. पण हा 4 म्हणजे त्याला 4-4 बछडे व्हायला लागले. वाघाला 4 पिल्लं आणि 4ही जगतायत. 5 होत आहेत, 5ही जगतायत. आता सांगा तुम्ही की या एवढ्या त्याला 12 एका वाघाला 12 मैलाचा त्याचा परिसर लागतो. त्याला 12 मैल म्हणजे एक वाघ नाही तर तो मार्क करतो तिथे झाडावर. तुम्हाला सगळ्या माहिती. आता तुम्ही वनमंत्री पूर्वी पण होता, मी ज्यावेळेस वनविकास महामंडळाचा अध्यक्ष होतो, आपण मंत्री होता त्यावेळेस. आणि त्या परिसरामध्ये तेवढा जर त्याला एरिया लागत असेल आणि त्यापेक्षा जर अधिकचे वाघ असतील आणि ते आहेत, त्यामुळं तिथील वाघांना ट्रान्सलोकेट करणं, तिथून शिफ्ट करणं आणि जेवढा जंगल ज्या वाघासाठी लागतो तेवढेच वाघ ठेवणं, पहिल्यांदा यावर उपाययोजना करण्याची आवश्यकता. अध्यक्ष महोदय, जर आपण जंगलापेक्षा 4 पट वाघ तिकडे आहेत, 4 पटीनं, तर हे लोक ही जंगलातील वाघ शेतात जात आहेत. घटना ही जंगलातील घडली, ही घटना तरी शेतामध्ये जाऊन शेतामध्ये लोकांना वाघ हल्ला करून मारतोय. या सुद्धा मोठ्या प्रमाणात घटना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. मंत्री महोदय आपल्या लक्षात आणून देतो. माझं एवढंच मत आहे या संदर्भात. ही या कुटुंबात गेलेत, अनेक जण जाऊन आलेत. मला वाटतं तुम्ही पण जाऊन आलात सुधीर भाऊ त्या घरात, तुम्ही पण जाऊन आलात मंत्री महोदय. माझ्या मतदारसंघातील ही घटना आहे. एक कुटुंब असं आहे ज्याची बायको गेली, त्याला एक पायच नाही, एक पाय नाही आणि छोटी मुलं आहेत. एकाचा वडील वारला आणि आई पण वारली. फक्त 2 मुलं आहेत आणि म्हातारी आजी आहे. तुम्ही जर जाऊन आला असाल तर तुम्ही बघून आला असाल. निराधार आहेत मुलं, आई नाही ना वडील नाही. काय करू शकतील ते? पैशाने कुटुंब पालटा येतं? पैसे दिलेत म्हणून माणूस परत आणता येतो? 25 लाख दिलेत, 50 लाख दिलेत, तो जीव परत येत नाही. त्या कुटुंबाचं संगोपन कसं होईल? किमान तुम्ही आता यामध्ये सगळं करत असताना चांगला निर्णय घेताय. मी त्यावेळेस अभिनंदन माजी मंत्र्यांचं पण केलेलं.
चांगले निर्णय होता. ही घटना सातत्यानं होत आहेत. तिथे आम्ही राहतो. शिवाय आम्हाला घ्यावं लागतं. वन अधिकाऱ्यावर हल्ले होतात, त्यांनाही वाचवावं लागतं. जर एक घटना, हळदा नावाचे गाव आहे माझ्या मतदारसंघात, फॉरेस्टरला उचलून घरात कोंडलं आणि जमा घुसला होता. आम्ही घुसून त्याला बाहेर काढलं. आले पोलीस आणि 200 लोकांवर गुन्हे दाखल केलेत. अजूनही कोर्टाच्या चक्रा मारत आहेत ती माणसं. काय दोष आहे त्यांचा? अशा अनेक गंभीर घटना होतात. म्हणून माझा प्रश्न असा आहे की तुम्ही त्यामध्ये एक वस्तू करा. ज्या कुटुंबातील व्यक्ती जातो या वाघाच्या हल्ल्यात, त्याला एक नोकरीची व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे. परमनंट नोकरी, ज्या क्वालिफिकेशन ज्याचं जेवढं असेल त्याला एक नोकरी त्या कुटुंबातील व्यक्तीला द्या, तर त्या कुटुंबाला आधार मिळेल. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, दुसरा प्रश्न असा आहे की तुमची वाघांची संख्या दरवर्षी सेन्सस होतो. जेवढ्या वाघांना जेवढं जंगल लागतं त्या पलीकडचे अतिरिक्त वाघ जे आहेत ते वाघ तिथून ट्रान्सलोकेट करा, दुसरीकडे त्यांना घ्या. हा माझं कराल का? हा सरकारला माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न अध्यक्ष महोदय, की आपण ज्या काही उपाययोजना आता इथे सांगतोय त्या आपण आता नवीन ज्या काही उपाययोजना आपण सांगितल्यात त्या पुरेशा आहेत का? माझा तिसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की त्या भागामध्ये आज तुम्ही गॅस सिलेंडर आपण देत होतो कारण जंगल तोडू नये म्हणून. पहिले सिलेंडर 5 फ्री द्यायचे, 9 सिलेंडर गॅसचे. आता योजना बंद करून टाकली. माणूस भरू शकत नाही. 1000 रुपयाचा आदिवासी जंगलातला माणूस, ट्रायबल माणूस ते रिफिल करू शकत नाही. तुम्ही ते पुन्हा किमान 12 सिलेंडर त्यांना फ्री द्यावं, कारण जंगलामध्ये लाकूड तोडण्यासाठी त्या माणसाला जावं लागतं, कारण चूल पेटल्याशिवाय त्याच्या घरचं स्वयंपाक होत नाही. त्यामुळे एक तर तुम्ही पूर्वी बिटं कापली जाती जंगल कापून, लाकडं लोकांना विकण्यासाठी डेपोवर आणली जायची, ते सगळं बंद झालेलं आहे. मग जातील कुठे? तिथे जातील. या तेंदूपत्ता संकलनामधून आपण आता चांगला निर्णय घेतला की जे काही निधी येतो तो परत आपण त्यांना पूर्णच्या पूर्ण देतो. हा चांगला निर्णय झाला. पण पोटाच्या रोजगारासाठी तिथे जावं लागतं. त्या भागामध्ये वनावर आधारित एखादा चांगला लोकांना रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल असे कायमस्वरूपी त्या भागात उपाययोजना करण्याचं सरकारकडे काय नियोजन आहे हे सुद्धा आपण सांगावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य विजयजी वडेट्टीवार यांनी जे प्रश्न मांडले त्यांच्या मनामध्ये या सर्व घडलेल्या घटनाविषयी यातना आहे आणि ही यातना या सर्व सदस्यांच्या मनामध्ये. त्याने एक ज्या कुटुंबाची रया झाली, कुटुंबामध्ये लहान मुलगा एक प्रकारचा बेवारस झाल्यासारखा झाला, ती कथा सांगितली. माननीय आदिवासी विकास मंत्री महोदय तिथे गेले आणि त्यांना पैसे पण दिले. परंतु पैसे देणं आपण म्हटल्याप्रमाणे पैशाने काय जीव परत येत नाही. भविष्य कालामध्ये ह्या घटना घडू नये याकरता मी आता साधारणपणे 60 महिन्यापैकी 42 महिने शिल्लक राहिलेत. या 42 महिन्यामध्ये विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये ताडोबासारखं अभयारण्य करून त्यामध्ये हे 450 साधारणपणे वाघ आहेत ते वितरित केले जातील. त्याचबरोबर आता आपण म्हटल्याप्रमाणे सह्याद्रीच्या या ठिकाणी 8 वाघ इथं सह्याद्रीमध्ये आणले. काही वाघ वंतारामध्ये देण्याची त्यांना विनंती केली. त्याच्यात 50 लेपर्ड नेले, बिबटे नेले. परंतु आता त्यांच्याकडे प्रोव्हिजन त्यांना मी करायला सांगितलं, तुमच्याकडे सध्या घ्या, आम्ही सगळा आमचा विस्तार केल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही आपल्याकडचे घेऊ. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेश प्रत्येक जिल्ह्याला एक लेपर्ड सफारी साधारणपणे 5-5 हजार एकराची, विदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्याला टायगर सफारी म्हणजे बंद वाघ नाही, वाघ खुले. जसे ताडोबामध्ये आपण जातो तशाच प्रकारचं चित्र निर्माण होईल आणि साधारणपणे या राहिलेल्या 42 महिन्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये तशा प्रकारची भूमिका घेतली जाईल. म्हणजे त्या
आणि ते प्रजाती कुठे 60 फूट उंचीवर गेट सुद्धा उंच केले जातील, त्या ठिकाणी वाघ बिबटे ठेवले जातील, त्या ठिकाणी आपण आता कोकणामध्ये भास्कररावांना विचारा, घरातलं अन्न शिजलेलं माकड आणि वानर घेऊन जातात, ते पकडलेले पूर्वी 400 रुपये त्यांना पकडण्याची फी होती, आता आपण ती वाढवली 600 रुपये केलेली आहे आणि तसे ते नेऊन तिकडे टाकले जातील. हरणांना पोषक असलेल्या फळं झाडं तिथे लावली जातील, म्हणजे हरणं बाहेर येणार नाहीत, कसल्या प्रकारची रानडुकरं पण येणार नाहीत, ती तिथंच स्थिरावतील आणि भविष्य काळामध्ये वन्यजीव आणि मानव हा जो संघर्ष आहे हा कमी कसा होईल याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल. आणि ज्या घरच्या सदस्याला मृत्यू होतो अशा सदस्याला निश्चितपणे नोकरी लावण्याकरता तो प्रस्ताव तयार झालाय, मंत्रिमंडळासमोर जाऊन त्याच्यावर अनुमती घेतली जाईल आणि जो कोणी कुटुंब असं निराधार होईल त्याला निश्चितपणे नोकरी देण्याचा, म्हणजे तात्पुरती नोकरी ते दिलीच जाते, परंतु कायमस्वरूपी नोकरी मिळण्याकरता मंत्रिमंडळाची संमतीसाठी प्रस्ताव तयार आहे. ठीक आहे. सुधीर भाऊ. महाराज, माझे या संदर्भात अतिशय स्पेसिफिक प्रश्न आहे. नंबर 1, आपण अध्यक्ष महाराज नुकसान भरपाई प्रदान करण्यासाठी 2023 मध्ये कायदा केला की 30 दिवसाच्या आत मृत्यू असेल, शेतीच्या संदर्भातली नुकसान भरपाई असेल आणि पशुच्या संदर्भातली नुकसान भरपाई असेल 30 दिवसात दिली पाहिजे, हा कायदा केला. अध्यक्ष महाराज, या कायद्याची कुठेही अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे. आता 4 गुंजेवाईमध्ये मृत्यू झाले, एकाच घरच्या 3 महिला आणि 1 चौधरी. अध्यक्ष महाराज, नुकसान भरपाई देण्यासाठी इतकेदा आम्ही फोन केल्यावर एकच उत्तर येतं की आम्हाला पैसे उपलब्ध वित्त विभागाने केले नाही. म्हणून माझा स्पेसिफिक पहिला प्रश्न आहे की कायद्याच्या चौकटीत वन विभागाने वागण्याची आवश्यकता आहे. उन्हे प्राधिकार हा उद्यापासून तुम्ही सुरू करणार का? निगेटिव्ह बजेट जर दिलं नाही, निगेटिव्ह ट्रेझरी सिस्टीम केली नाही तर आपण इथं कितीही चर्चा केली तरी त्याचा उपयोग नाही. मागच्या वर्षी आपण उन्हे प्राधिकाराची व्यवस्था केली होती, बजेटची वाट बघावी लागत नव्हती, मृत्यू झाला ताबडतोब पैसे दिले जायचे, शेतीची नुकसान भरपाई ताबडतोब दिल्या जायची, जनावरांची नुकसान भरपाई ताबडतोब दिल्या जायची. मागच्या वर्षी किती चंद्रपूर जिल्ह्यामध्ये गुन्हे अशा घटना झाल्या, मागच्या वर्षी 40 मृत्यू झाले, 40,934 क्रॉप डॅमेजेस आहे आणि कॅटल डेथ किंवा इंजुरी 4,079 आहे. अध्यक्ष महाराज, एखाद्याचा मृत्यू झाल्यावर जर त्याला 6 महिने मदतच त्याच्या कुटुंबाला केल्या जात नसेल, 10 लक्षाची मदत केली बाकी पैसे दिलेच नाही, तर अध्यक्ष महाराज लोकांमध्ये असंतोष निर्माण होतो. म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न की उद्यापासून उन्हे प्राधिकार सुरू करावा. दुसरा, या संदर्भात आपण उत्तरात सांगितलं की PRT प्रायमरी रेस्क्यू टीम 1 वर्ष आपण त्याला मदतच करत नाही हो ना, आपण त्यांचा जर मानधनच दिलं नाही, आपण 2,500 रुपये करू, फायदा काय अध्यक्ष महाराज? तर दुसरा की PRTचे पैसे हे 30 दिवसामध्ये बरोबर देण्याचा निर्णय शासनाकडून आज घोषित व्हावा. मला वाटतं की मग PRT उत्तम काम करू शकेल. तिसरा मुद्दा की 2 लक्षावरून माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये आपण 25 लक्ष केली. विजयराव म्हणाले ते खरं आहे की जीवाची किंमत ही पैशानी मोजता येत नाही, पण जीव गेल्यानंतर त्याच्या कुटुंबातील समस्या याला मात्र मदतीची आवश्यकता आहे. आणि म्हणून ही 25 लक्षाची मदत ही 50 लक्ष करण्याची घोषणा आपण आज करणार आहात का? आणि शेवटचा मुद्दा की ज्या संदर्भात नोकरीचा जो प्रस्ताव आहे तो अध्यक्ष महाराज असे कोण अधिकारी आहे? खरं तर मला आठवतं की मी वनमंत्री असताना सन्माननीय आशिष जयस्वालजी आमदार होते, या विधानसभेत प्रश्न मांडला, शेवटचा निवडणुकीच्या अगोदरचा 2 महिन्याच्या अगोदरचा कालावधी होता आणि त्याला मान्यता दिली की आपण अशा कुटुंबातील व्यक्तीला नोकरी देऊ. पण अध्यक्ष महाराज 2024 झाली, पुन्हा 2025 मध्ये ते फाईल काही जागेवरून सरकतच नाही आहे अध्यक्ष महाराज. तर माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण या संदर्भामध्ये आवश्यकता असेल
समजा काही अधिकारी ऐकण्याच्या बाहेर असतील तर मला आठवतं की 2013 मध्ये याच विधानसभेत मी सांगितलं होतं की अशा अधिकाऱ्यांना झाडाला बांधा आणि वाघ सोडा. पुन्हा एकदा 2026 मध्ये तेच सांगतोय. जर अशा पद्धतीने ते गंमत समजत असेल, मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसून चंद्रपूर, गडचिरोली किंवा तत्सम जिल्ह्यातील दुःख त्यांना समजून येत नसेल तर कायदा, एक दिवसाचा कायदा करा. असे अधिकारी जे फाईलवर बसले आहेत त्यांना एक दिवस झाडाला बांधा, म्हणजे लक्षात येईल वाघ सोडल्यावर इतरांच्या जीवावर काय बिततं. आणि म्हणून स्पेसिफिक अध्यक्ष महाराज की आपण उणे प्राधिकार निगेटिव्ह ट्रेझरी सुरू करणार आहात का? नंबर 2, 2550 लक्ष करणार आहात का? नंबर 3, नोकरीच्या प्रस्तावाच्या संदर्भात आमदारांची बैठक घेऊन अशा अधिकाऱ्यांना, तो कोणत्याही विभागाचा असेल, त्यांना उभं करणार आहात का? प्रायमरी रेस्क्यू टीमचे पैसे वर्ष दिले जात नाही, ते दर महिन्याला दिले जाणार आहात का? आणि वनमजूर किंवा तत्सम काम करणाऱ्यांना 8-8 महिने पगार दिला जात नाही. अशा प्रसंगात आम्ही दूरध्वनीवरून आदित्यजी तुमच्याच एका नेत्याचं आदर्श ठेवून त्यांच्या शब्दाची जी काही रचना असते की नाही तसे शब्द वापरतो तेव्हा ते पैसे थोडेफार येतात, तेव्हा येतात, तोपर्यंत येत नाही. हा आमचा काही जन्मजात गुण नाही आहे, पण कधी कधी अशा नेत्यांच्या शब्दकोशातील शब्द वापरतो तेव्हा हे पैसे देतात. मला वाटतं की हे शब्द वापरण्याची आवश्यकता कोणत्याही आमदारावर पडू नये. अशांना मदत तातडीची झाली पाहिजे. कोणताही विभाग किंवा त्या विभागातील अधिकाऱ्यांनी मदतीच्या आत शुक्राचार्य होऊ नये. नाही तर हा विदर्भ आहे, विदर्भामध्ये दर्भ आहे, त्या दर्भानी शुक्राचार्याचा डोळा फोडला तर इथं फोडायला वेळ लागणार नाही, एवढी मात्र नोंद घ्या. मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य सुधीरजी मुनगंटीवार यांच्या ज्या भावनांशी मी सहमत आहे. एक गोष्ट आहे की एखाद्या वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यानंतर साधारण 24 तासाच्या आतमध्ये 10 लाख रुपये देण्याची तरतूद आहे आणि त्याच्यानंतर जे राहिलेले 15 लाख रुपये त्याचा वारसदार निश्चित केल्याशिवाय उचित नाही. म्हणून त्यासाठी कधी वारसदारांमध्ये ते सावत्र मुलगा, पहिली पत्नी, दुसरी पत्नी अशा वादविवाद, परंतु अशा प्रकारच्या रकमा दिल्याची काही उदाहरणं मी आपल्यासमोर देतो. श्रीमती कांताबाई बुधाजी चौधरी वय 66 मेंढपाल 25 लाख रुपये देण्यात आले. सारिका शालिक शेंडे वय 49 25 लाख रुपये देण्यात आले. शुभांगी मनोज चौधरी वय वर्ष 30 25 लाख रुपये देण्यात आले. हे नागबीड तालुक्यातील भाऊराव विठोबा राऊत टेकरी वय 60 25 लाख रुपये देण्यात आले. श्रीमती प्रेमिला अरुण वाडगुरे 25 लाख देण्यात आले. हरिदास महादेव कुबळे त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यात त्यांना 10 लाख रुपये देण्यात आले. आणि अशा प्रकारच्या सुधीर भाऊंचं म्हणणं बरोबर आहे. सुधीर भाऊ फक्त आपण बांधून ठेवण्याची मागणी आहे ना अधिकाऱ्यांना तेवढी सोडता आपल्या सगळ्या मागण्यांकरता मी त्या ठिकाणी पाठपुरावा करीन. आणि अध्यक्ष महोदय, भविष्यकालामध्ये ज्या कायद्यातल्या तरतुदी आहेत, काही कायदे आउटडेटेड आहेत, ते कायदेच वाईपआउट करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. सुधीर भाऊंनी ज्या पोटतिडकीनं हा विषय मांडला त्यांच्या मताशी मी कशाला संपूर्ण सभागृह सहमत आहे. भविष्यकालामध्ये या कुणालाही उपेक्षित राहता कामा नये. मगाशी विजयजी वडेट्टीवारांनी जे कुटुंब सांगितलं, जो तरुण मुलगा, आता मी पण कधीतरी ते भेट देईन तिकडे आणि त्या कुटुंबाची स्थिती, त्या मुलाला निश्चितपणे सगळ्यांचाच आधार मिळेल अशा प्रकारची भूमिका आपण त्या ठिकाणी घेऊ. सुधीर भाऊ, आपण ज्या पोटतिडकीना विषय मांडलाय, जे प्रश्न ते उपस्थित केले, त्याची दखल निश्चितपणे शासनाने घेतलेली आहे आणि सकारात्मक दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आपल्याला समाधानकारक उत्तर नाही, रिझल्ट मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. ठीक आहे. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय. पाटील साहेब एक मिनिट. सुधीर भाऊ. सन्माननीय मंत्री महोदयांनी, जयंतराव एकच सेकंड. मंत्री महोदयांनी एका महत्वाच्या विषयावर निर्णय करणे गरजेचं आहे. तो निर्णय आहे की जर तुम्ही उणे प्राधिकार निगेटिव्ह ट्रेझरी दिली नाही ना, मदतच होऊ शकत नाही. माझी आपल्याला आग्रहाची विनंती आणि सूचना आहे की आपण मागचे
अनेक वर्ष उणे प्राधिकार दिला होता. आपण उणे प्राधिकार म्हणजे निगेटिव्ह बजेटिंग सिस्टीम दिली नाही ना, तर मग बजेट वितरण होत नाही. आणि आत्ताही तुम्ही पैसे दिल्याची नोंद केली, 9 जणांना पैसे नाही दिले अजून, 9 जणांना फक्त 10 लक्षच दिले. आणि ते वारंवार म्हणून माझी विनंती आहे की आपण एक दमदार नेते आहात. या 15 दिवसात, याच्या अगोदर 8 वर्ष होती ना, मग आता काय झालं? आपण निगेटिव्ह ट्रेझरी सिस्टीम सुरू केली ना, तर मी तुम्हाला विश्वासाने सांगतो याच्यात काही 50% आणि 80% प्रश्न कमी होतील. उणे प्राधिकार, निगेटिव्ह सिस्टीम. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सुधीर भाऊ मुनगंटीवार सांगितल्याप्रमाणे उणे प्राधिकाराची जी भूमिका त्यांनी निगेटिव्ह ही निश्चितपणे त्या ठिकाणी राबवली जाईल, जेणेकरून सगळ्यांना वेळेत पैसे मिळतील. पाटील सर. अध्यक्ष महोदय, सन्माननीय वडेट्टीवार साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देताना सन्माननीय वनमंत्री महोदयांनी अतिशय चांगल्या काही योजना मांडल्या असं मी समजतो. आणि त्यात इतर फॉरेस्ट जे महाराष्ट्रात आहेत त्याला फेन्सिंग करणे वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, या वन खात्याकडे आमच्याकडे बिबट्याचा प्रश्न आहे, तोही असाच आहे. त्यामुळं हे सगळे प्राणी बाहेर यायला लागले, त्यांना खाद्य मूळ जंगलात कमी व्हायला लागले, कारण त्यांची संख्या वाघांची वाढलेली आहे. म्हणून खाद्य निर्माण करण्यासाठी म्हणजे इतर हरण वगैरे यांचं मल्टिप्लिकेशन करण्यासाठी काही व्यवस्था करण्याची गरज आहे. आणि अध्यक्ष महोदय, वन खात्यामध्ये वनात विशेषतः अलीकडं वाघांच्या अवयांच्या तस्करी, खवले मांजर, वेलची उलटी अशा तस्करी भरपूर चाललेल्या आहेत. त्यामुळे वन खात्याकडे त्या तस्कऱ्या रोखण्यासाठी गुन्हे अन्वेषण विभाग आहे का, आणि तो गुन्हे पकडण्यासाठी काही वेगळी व्यवस्था आहे का? आणि आपण सांगितलं मुनगंटीवारांनी मागणी केल्यावर तसं निगेटिव्ह याने आपण जर पेमेंट करायचं असेल तर तात्काळ पेमेंट होईल. तसं तुमच्या खात्याला या सगळे तुम्ही जे मगाशी भाषण केलं, आता 42 महिने राहिलेले आहेत, त्या 42 महिन्यात सरकारने आपल्याला तेवढं बजेट द्यावं की जेणेकरून हा महाराष्ट्रातला वनातला वन्य प्राण्यांचे हल्ले मानवांवरचे हे थांबण्यासाठी मदत होईल. त्यासाठी आपण अर्थमंत्र्यांकडे विशेष मागणी कराल का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य जयंतराव पाटील साहेबांनी ही बाब सांगितलेली की आता वाघांना बिबट्यांना जे खाद्य लागतं ते खाद्य अपुरं पडायला लागले असे त्यांचे म्हणणं आहे. जसे पोल्ट्री फार्म आहेत तसे रॅबिट फार्म तयार करायची भूमिका घेऊ आपण. विनोदाचा भाग नाही आहे. बटर जसे खाजगीमध्ये बटर फार्म आहेत तशा प्रकारचे बटर फार्म पण तयार करू. आणि हरणांची प्रजाती गतीनं वाढेल या अनुषंगानं की त्यांची जी बिबट्यांची आणि वाघांची जी काही भूक आहे त्यासाठी निश्चितपणे आपल्या भूमिकेचा आम्ही स्वीकार करतो. आणि आपण म्हटल्याप्रमाणे अर्थमंत्र्याकडे पैशाची मागणी कराल का? आता एकूण 300 कोटी झाडं लावण्याच्या मोहिमेमध्ये प्रत्येक खात्याच्या बजेटमधून 2% वगैरे असे पैसे वन खात्याला वर्ग करण्याची भूमिका घेतलेली आहे. पण त्या खात्याला हात न लावता लवकरात लवकर बॉन्डच्या माध्यमातून पैसे निर्माण करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. म्हणजे आपल्या सगळ्यांना ती अवगत पण करून देऊ. या पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख आहे. आणि भविष्यकालामध्ये मी तर असं म्हटले की एकूण वन खात्याचे जे विभाग आहेत, मँग्रोव्हपासून वन्यजीव, झाडं लावणं, सोशल फॉरेस्ट्री, या सर्व करता किती पैशाची गरज आहे तर तसे पैसे निश्चितपणे निर्माण होतील. आणि असे CSRच्या माध्यमातून काही उद्योगपतींशी माझी चर्चा झाली, त्यांनी सांगितले आम्ही सुद्धा, तुम्ही आम्हाला सांगा, तुम्हाला मदत करायला आम्ही तयार आहोत. एकूणच जंगलाची वाढ, एकूणच वन्यजीव संघर्ष टाळणे आणि बायोडायव्हर्सिटीच्या अनुषंगानं ही निसर्गाची गरज आहे. त्या ठिकाणी पर्यावरण समतोल राखण्याकरता याची गरज आहे. आणि प्रत्येक माणूस या बाबीकरता मदत करण्याकरता उत्सुक आहे.
जयंतराव पाटील साहेब, आपण सांगितल्या पद्धतीनं मी 42 महिन्याचा आलेख दिला आहे आणि माझी तीव्र इच्छा आहे आणि त्या अनुषंगानं फॉरेस्टचे सगळे वरिष्ठ अधिकारी आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितले की वन विभागाच्या अनुषंगानं जे काही तुम्हाला आर्थिक मदत पाहिजे असेल तुम्ही सांगा, बाजूची अन्य काही बाजू ठेवू, परंतु वन विभागाच्या गोष्टी पूर्ण करू. जयंत पाटील साहेब, आपण म्हटल्याप्रमाणे साधारण 42 महिने म्हणजे फार नाही राहिले, म्हणजे कापरासारखे दिवस निघून जातील. 42 महिन्यांमध्ये ज्यावेळेला आचारसंहिता पुढच्या निवडणुकीची लागेल विधानसभेच्या, त्याच्या अगोदर वाटचाल वनविभागाची नाही केलेली माहिती सुद्धा दुसऱ्या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला निश्चितपणे देण्यात येईल. ठीक आहे. आदित्य साहेब. अध्यक्ष महोदय, धन्यवाद, आपण मला ही संधी दिली. तुम्हाला देतो. साधारणपणे आपण पाहतोय महाराष्ट्रात असेल, देशात असेल, लोकसंख्या पण वाढत चालली आहे, वाघांची पण संख्या वाढत चालली, बिबट्यांची पण संख्या वाढत चालली. नैसर्गिक आहे की दोघांची संख्या वाढल्यानंतर कुठे ना कुठेतरी ह्युमन आणि ॲनिमल कॉन्फ्लिक्ट होणार. हे होत असताना आपल्याला आठवत असेल 2010-2011 साली जेव्हा 1411 टायगर्स लेफ्ट अशी जेव्हा एक सगळीकडे ॲड्स झाल्या वगैरे, त्याच्यानंतर वाघांची संख्या जी वाढली, अनेक वेगळ्या मंत्र्यांनी चांगलं काम केलं. आत्ता परिस्थिती अशी आहे की आपण मान्य करायलाच पाहिजे की हा कॉन्फ्लिक्ट वाढत चाललेला आहे. तरी देखील एक चांगली गोष्ट आहे की अजून सुंदरबनमध्ये जसं मॅन ईटर्स झालेले आहेत तसे महाराष्ट्रात अजून मॅन ईटर्स झाले नाही आहेत. प्रासंगिक हमले होतात, कुठे ना कुठेतरी एखादा हमला होतो, मग त्याच्यावरनं आपली चर्चा होते. पण मला वाटतं आपण थोडा तरी विषय हा रुळावर आणला पाहिजे. काही गोष्टी आपण खूपच वेगळीकडे चाललो आहोत. मला 2-3 गोष्टी मंत्री महोदयांच्या निरीक्षणात आणायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अध्यक्ष महोदय, 2021-22 साली एक टेक्निकल कमिटी होती टायगर कॉन्फ्लिक्टवर. त्यांनी रिपोर्ट दिला होता. 2022 सालानंतर त्याची अजून अंमलबजावणी अजून स्थानिक पातळीवर चंद्रपूरसाठी झाली नाही. मंत्री महोदय, आपण त्याच्यात लक्ष घालून ह्या वाघांचा जो कॉन्फ्लिक्ट आहे त्याच्यावर आपण ती अंमलबजावणी करावी. तसंच महाराष्ट्रासाठी एक बिबट ॲक्शन प्लॅन केला होता 2021-22 साली. तो देखील तसाच पुस्तकांमध्ये अजून त्याची स्थानिक पातळीवर, जसं आत्ता सुधीर भाऊ सांगत होते की जे रिस्पॉन्स टीम आहे किंवा वनमजूर आहेत त्यांना अजून जे मानधन जात नाही किंवा जे अजून प्रलंबित असेल ते देखील देणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे कन्हारगाव हे आपण 50वं अभयारण्य म्हणून तिथे स्थापन केलं होतं. ते अभयारण्य झाल्यानंतर अजून FDCM कडून हस्तांतरित झालं नाही आहे वन्यजीव खात्याला. मला वाटतं ते करून घेणं गरजेचं आहे. आणि अशी अनेक कॉन्झर्वेशन रिझर्व्स आहेत महाराष्ट्रभरात जे अजून हे वाईल्ड लाईफ डिपार्टमेंट किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे आले नाही आहेत. मंत्री महोदय, आपण जे आत्ता सांगत होतात की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाघांची सफारी असेल किंवा लेपर्ड सफारी असेल किंवा कॉन्झर्वेशन रिझर्व्स असतील, तर 2 भाग आहेत त्याच्यात. पहिला भाग म्हणजे जे आत्ता आपण स्थापन केलेले आहेत किंवा घोषित केलेले आहेत, कन्हारगाव असेल किंवा इतर अभयारण्य असतील ते, आणि दुसरी गोष्ट म्हणजे कॉन्झर्वेशन रिझर्व, ते हस्तांतरित करून आपल्या खात्यांकडे घेणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सध्या आपण पाहतोय महाराष्ट्रात काही ठराविक मायनिंग एरियाजसाठी आपण पाहिलं असेल, जसं आत्ता 32 टायगर कॉरिडॉर्स या देशामध्ये जे ओळखलेले आहेत किंवा नेमलेले आहेत नॅशनल बोर्ड ऑफ वाईल्ड लाईफनी, ते काही लोक डायल्यूट करण्याचा प्रयत्न करत आहेत. मध्यंतरीच्या काळातच मी एक एक्सपोज केलं होतं की आपल्याच खात्याचे एक PCCF आहेत रेड्डी साहेब, मी आपल्याकडे विनंती करेन की त्यांच्यावर चौकशी तरी कमीत कमी झाली पाहिजेत. 3 पत्र लिहिली त्यांनी. पहिलं पत्र होतं वाईल्ड लाईफ बोर्डाकडे, जे आता इंद्रावती टायगर कॉरिडॉर जो आहे ताडोबा इंद्रावती, तिथे एका माईनसाठी परवानगी मागितली होती. पहिलं पत्र होतं की आपल्याला नॅशनल बोर्ड ऑफ वाईल्ड लाईफकडे जायला लागेल, टायगर कॉन्झर्वेशन अथॉरिटीकडे जायला लागेल. दुसरं पत्र होतं की जाण्याची गरजच नाही. आणि तिसरं पत्र होतं मी सगळी माझी पत्र विड्रॉ करतोय. म्हणजे ह्या पत्रांचा अर्थ काय? हे 3 कॉन्फ्लिक्टिंग लेटर्स होते. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी ह्याच्यात खरोखर लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण असंच जर चाललं तर हे टायगर कॉरिडॉर संपतील. मुळात हे हमले होण्याचं कारण हेच आहे की जर वाघांना पसरण्याची तुम्ही संधीच दिली नाही, मुभाच दिली नाही, तर वाघ तिकडल्या तिकडे अडकून राहणार आणि जिथे जवळ आहे, जिथे मार्किंग करू शकतो, जिथे अजून पसरण्याचा प्रयत्न करू शकतो, तिथे ते हमले होणार. आता चंद्रपूरमध्येच बघा, ब्रह्मपुरी वन विभागाच्या त्या पूर्ण परिसरामध्ये 45 वाघांची जी संख्या आहे तेवढीही आपण कॅरिंग कॅपॅसिटी मानतो. तिथे 3 पट वाघ झालेत. पण तिथे आपण कालवे केल्यामुळे जे होणार, नैसर्गिकरित्या कालवे होणार किंवा गावं वाढणार किंवा कुठेतरी अजून उद्योग काहीतरी येणार, MIDC येणार. पण आपण जर कॉरिडॉरच नष्ट करायला लागलो तर वाघ हे दुसऱ्या कॉरिडॉरपासून, म्हणजे जसं आपण सांगितलं मंत्री महोदय की सह्याद्रीपर्यंत असेल किंवा दुसऱ्या राज्यात असेल, हे कॉरिडॉर नष्ट झाले तर वाघ जाऊ शकणार नाही आणि मग हे हमले वाढत जातात. तर मी आपल्याला विनंती करीन की हे जे PCCF आहेत त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कुठच्याही मायनिंग प्रोजेक्टसाठी जी आपण प्रोसिजर पाळतो, मग स्टेट वाईल्ड लाईफ बोर्ड असेल, नॅशनल बोर्ड ऑफ वाईल्ड लाईफ असेल, नॅशनल टायगर कॉन्झर्वेशन अथॉरिटी असेल, ह्यांच्याकडे जाणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट
म्हणजे जे आपण आता पाहिलं असेल, अजून एक कारण जे आहे की गावाकडे वाघ का येतात, तर खाण्याचा जो विषय आला की वाघांचं जे खाणं आहे ते राहिलं नाही वगैरे. आपण साधारण पाहतो की गावं जिथे आहेत त्या परिसरामध्ये कधी कधी कचऱ्याचे ढीग वाढतात आणि मग कचऱ्याचे ढीग वाढल्यानंतर तिथे डुकरं असतील, कुत्रे असतील, हे सगळे येतात. ते खायला कधीतरी हे वाघ किंवा बिबटे येतात आणि मग त्याच्यातून ते समोर लहान मुलं दिसतात, महिला पुरुष असतात, त्याच्यावर कधी कधी हमले होतात. तर आपण ग्रामविकास खात्यासोबत तिथे देखील एक स्वच्छता मोहीम ही जर राबवली तर मला वाटतं हे हमले खूप कमी होऊ शकतात. आणि शेवटची गोष्ट म्हणजे हा एक पूर्ण वाघाचा विषय बाजूला, पण जे पोचिंगचा आत्ता जे जयंत पाटील साहेबांनी देखील उल्लेख केला, मध्ये येऊरमध्ये देखील एक केस झाली. माझी तर आपल्याला विनंती आहे की पोचिंग करताना आपण पाहतो वाघाची नखं असतील, बिबट्याची नखं असतील, दात असेल, कातडी असेल, हे काढली जातात. जर हे कुठचेही पोचर सापडले तर आपण जसं आत्ता सुधीर भाऊंनी सांगितलं की झाडाला बांधा, तर माझी तर आपल्याला आग्रहाची विनंती असेल, एकतर पोचरना शूट ॲट साईट करा किंवा त्यांची कातडी काढून तिथे लटकवा त्यांना उलटं. हे करणं गरजेचं आहे, नाहीतर आपलं हे जे वन्यजीव आहे हे नष्ट होत जाणार. ठीक. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आदित्य ठाकरे यांनी ज्या सूचना केल्या त्या निश्चितपणे आक्षेपार्ह नाहीत, तर त्या स्वीकारार्थ आहेत. जे ग्रामविकास मंत्रालयाबरोबर जाऊन स्वच्छता त्या ठिकाणी करा, निश्चितपणे आपल्या सूचनेचं पालन केले. आपण एका PCCFचा उल्लेख केलात, त्यांनी तुम्ही सांगितलं की परवानगी घ्यावी लागेल, नंतर काय गरज वाटत नाही, नंतर त्यांनी काय पत्र विड्रॉ केलं. तर आपल्याकडे जी तशा प्रकारची ती पत्र असतील तर आपण मला पाठवा, निश्चितपणे त्याची चौकशी केली जाईल. त्याच्यामध्ये काय कालबेरा असेल तर त्या कालबेऱ्याचा सुद्धा दूध का दूध आणि पाणी का पाणी केला जाईल. आपण जी सूचना केली तर मी जयंतरावांनीच सूचना केली की ही गोष्ट खरी आहे की पोचर्स जे आहेत ना ते नुसते काय आपले स्थानिक नाहीत, अन्य स्टेटशी कनेक्टेड आणि परदेशाशी कनेक्टेड आहेत. अशा लोकांना पकडलेले आहेत, त्यांच्यावर नजर ठेवून आहेत. आणि इंटेलिजन्स, जसं म्हणजे पोलीसमध्ये जसं इंटेलिजन्स डिपार्टमेंट असतं तसं वन विभागाचं इंटेलिजन्स डिपार्टमेंट आहे आणि त्या बाबतीत सगळी नजर ठेवून आहेत, खबरे आहेत. आणि किंबहुना खबर देणाऱ्या लोकांकरता काही पैसे देण्याकरता तसा फंड पण त्या ठिकाणी आहे. म्हणजे भविष्यकालामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण बघायचं की प्राणी गावाकडे शहराकडे, तर ते प्राणी ते त्यांच्या अधिवासातच राहतील. अधिवास कमी झाला आहे, तो अधिवास निर्माण करण्याचीच माझी कल्पना आहे. म्हणजे ज्याला मी कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेश या ठिकाणी बिपट सफारी प्रत्येक जिल्ह्याला करायचं म्हणतोय आणि म्हणजे विदर्भामध्ये प्रत्येक जिल्ह्याला व्याघ्र सफारी, जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये तशा प्रकारची ठेव आणि प्रामुख्यानं त्यांना लागणारी फलं तिथं निर्माण केली पाहिजेत, जेणेकरून त्या जे शाकाहारी प्राणी आहेत त्यांची फलाची व्यवस्था तिथंच झाली तर ती शिकार कोणाची आहे? वाघांची आणि बिबट्यांची आहे. म्हणजे भविष्यकालामध्ये त्या एकूण व्याघ्र प्रकल्प किंवा बिपट प्रकल्पाच्या बाहेरच ते लोक येणार नाहीत, अशा दक्षता घेतली. आणि भविष्यकालामध्ये आता आपण म्हटल्याप्रमाणे पूर्वी साधारणपणे 111 वाघ होते, त्याची संख्या आता 555 पर्यंत गेलेली आहे. सुरुवातीला बिबट तर त्या ठिकाणी साधारण हजाराच्या संख्येने होते, आज ती संख्या 5000 पर्यंत गेलेली आहे. आणि भविष्यकालामध्ये या वाढलेल्या संख्येला निश्चितपणे कुठेतरी अधिवास निर्माण करण्याच्या करताच या ठिकाणी मी उपाययोजना करतो. मी स्वतः वन खात्याच्या अधिकाऱ्यांना ते काही डायजेस्ट होत नव्हती, पण मी सांगितलं इट्स माय डिझायर. आणि तशा प्रकारची एकूण कशा प्रकारचे ते होणार आहे एक अशी परत म्हणजे एक फिल्म तयार करून ती ऑनलाईन फॉरेस्टच्या वेबसाईटला टाकली जाईल. आणि ती नुसती टाकून वेबसाईट म्हणजे समाधान मानणार नाही, त्याचा पाठपुरावा करून ते अस्तित्वात येईल यासाठी मी प्रयत्नशील करेन. चला पुढे जाऊया. आता 45 मिनिटं लक्षवेधी चालली आपली. सदस्यांना विनंती आहे स्पेसिफिक प्रश्न उपस्थित करा. राणे साहेब लास्ट. चला अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीवर अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांचं उत्तर ऐकलं की बरं वाटतं. अध्यक्ष महोदय, पण जमिनीवर तशी अवस्था आहे का? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आता मंत्री महोदयांच्या एका रिप्लायमध्ये असं बोलले ते की आम्ही ह्या सगळ्या वाघांना वगैरे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही सेग्रिगेट करून सोडलेले आहेत. आमच्याकडे ऑलरेडी बिबटे आहेत,
कव्वे आहेत, हत्ती आहेत, इतर जनावर आहेत. अशामध्ये कुठल्या प्लॅनिंगच्या अंतर्गत हे वाघ तुम्ही आमच्या कोकणात पाठवले किंवा पश्चिम महाराष्ट्रात पाठवले? काय प्लॅनिंग आपलं? त्याच्यावरती काय नियोजन आहे? फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे अध्यक्ष महोदय ह्याच्याकडे कसलंही नियोजन नाही. आता मग विषय आला सफारीचा. 5,000 एकरमध्ये आम्ही सफारी करणार. फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे अध्यक्ष महोदय ट्रँक्युलायझर घ्यायला पैसे नाहीत. 5,000 एकरमध्ये आपण सफारी कधी करणार आहोत? तोपर्यंत जनावरांचा आणि हा जो मानवी संघर्ष आहे हा कधीपर्यंत थांबणार आहे? कधीतरी आपल्याला ह्याच्यावरती उपाय. आपण मोठमोठ्या वार्ता ऐकतोय, AI टेक्नॉलॉजी, आम्ही हेर ठेवलेत. अहो खाली DFOला माहीत नाही, अजून रस्त्यांना NOC मिळत नाही. जंगलातून आम्हाला रस्ते काढायचे, जीव वाचवायचे असतील तर त्या लोकांना तिथून बाहेर तर काढावे लागतील. त्याच्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंट NOC देत नाही. अजूनपर्यंत बिबट्यावर आपण काय उपाययोजना करू शकलो नाही. माकडांवर उपाययोजना आम्ही करू शकलो नाही. माकडं म्हणजे काय हो? ही जी वानरं असतात हे बांबूचे कोंब खातात. आमच्या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये आम्ही पायथ्याशी असणारी गावं, तिथे तुम्ही बांबू लावायला गेलात, अहो त्या काळ्या तोंडाच्या वानरांना बांबूचा कोंब आवडतो, ते कोंब खातात. आता तुमचे बांबू पिकणार कधी, उगणार कधी, ते 6 फुटाचे होणार कधी? त्याच्यावरती आपलं नियोजन आहे का नाही? फॉरेस्ट डिपार्टमेंटवर माझं म्हणणं असं आहे, ग्रीन कव्हर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खूप आहे, बऱ्यापैकी आहे. आपण किती ठिकाणी बाउंड्री मारणार आहोत? प्रश्न घ्या. माझा प्रश्नच आहे ना तो, अध्यक्ष महोदय. किती ठिकाणी आम्ही बाउंड्री मारणार आहोत? आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर आहे, चिपळूण आहे, हे सगळं सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारी गावं, राजापूर आहे. साहेब किती ठिकाणी आपण बाउंड्री मारणार आहोत? तेवढे पैसे आहेत का फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे? ह्याचा कधीतरी खुलासा आम्हाला करा. बजेटमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटला किती नेमके पैसे मिळतात, ॲलोकेशन नेमके कितीचे झालेत, आणि मग ही मोठमोठी वार्ता आपण करूया की आपण सफारी उभी करूया, बांबू उभे करूया, 30 फुटाचे गेट उभे करूया. 30 फुटाचे कुठे? जंगलामध्ये. अहो आपण रस्त्यांसाठी NOC अध्यक्ष महोदय देत नाही आहोत आणि आपण 30 फुटाचे गेट कुठे उभे करणार आहोत? कधीतरी ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळावी. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून माझे हे प्रश्न आहेत. मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य निलेशजी राणे यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला की रस्त्यांकरता परवानगी दिली जात नाही. निलेशजी राणेंनी माझ्याकडे पत्र पाठवावा. जर का ते गरजेचं असेल आणि आक्षेपार्ह त्या ठिकाणी नसेल तर 15 दिवसाच्या आतमध्ये परवानगी देईल. ठीक आहे. ओके. राहता राहिला प्रश्न, त्या ठिकाणी गोष्ट खरी आहे. दोडा मार्ग, त्या मार्गातून हत्ती कर्नाटकामधून आले, आजरा, बरोबर आहे. आणि याचा प्रादुर्भाव शेतकऱ्यांना होतो हे नाकारत नाही, परंतु मी बोललोय हे स्वप्न नाही, जे करूनच दाखवेन. आणि त्याकरता माननीय मुख्यमंत्री आणि मी सगळे सदस्य कोणाला आवाहन केलं तर त्या ठिकाणी वन खात्याला मदत करण्यासाठी कोणी नाकारणार. त्याचं कारण असं आहे की जी आजची जी आपण ज्याला ग्लोबल वॉर्मिंग, ग्लोबल वॉर्मिंगचं ग्लोबल कुलिंग करायचं असेल तर झाडांची संख्या वाढली पाहिजे आणि वनजीव मानव संघर्ष थांबला पाहिजे आणि बायोडायव्हर्सिटी सुद्धा मेंटेन केली पाहिजे. वाघांचा द्वेष म्हणजे बडटीवार जी गेले की हे वरदान आहे का शाप आहे, ही गोष्ट खरी आहे. लोकांना वाघ बघण्याकरता लोकांना कौतुक वाटतं आणि काही लोकांचा त्या वाघाने जीव घेतला जातो. निलेशजी राणेंना मी आश्वासित करतो, तुम्ही माझ्याकडे पत्र द्या, आपण मला सांगा, मी सर्व अधिकाऱ्यांची बैठक लावतो आणि आपल्या मनातल्या असलेल्या सगळ्या शंकांचं निरसन करतो. वेळ पडली तर जी काय माझी कुवत आहे त्या पद्धतीनं त्या परिसरामध्ये CSR मधून पैसे आणून त्या ठिकाणी गरजा पूर्ण करण्याचं मी आश्वासित करतो. प्रवीण भाऊ, फक्त प्रश्न विचारा. अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न आहे. प्रश्न घ्या. मी नाईक साहेबांचं विनंती करतो. अध्यक्ष माननीय सदस्य निलेशजी राणेंनी सांगितल्याप्रमाणे कोकणाच्या सर्व आमदारांना एकत्र बोलून त्यांच्या समस्यांची चर्चा घडून आणू. ठीक आहे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी नाईक साहेबांचं पहिल्यांदा धन्यवाद देतो की लोहार डोंगरीच्या विषयात
त्यांनी एक उत्तम इनिशिएटिव्ह घेतला. एक बैठक लागणार होती पण आचारसंहिता लागली. बंडू धोत्रेंच्या माध्यमातून त्या सगळ्या विषयांवर हे होतं. ती बैठक तात्काळ अधिवेशनात लावावी अशी विनंती करतो. नंबर 2, चंद्रपूर जिल्ह्यातील वाघ मानव संघर्षावर प्रभावी उपाययोजना करण्याकरता राज्य सरकारने 11 सदस्यीय तांत्रिक समिती तयार केली होती. त्याचा अहवाल आला आहे. तो आपण त्याची अंमलबजावणी आपण करणार आहोत का? नंबर 1. नंबर 2, या सगळ्या संघर्षाला वाघ आणि मानव या संघर्षाला थांबवण्याकरता काही उपाययोजना करण्याकरता तसेच काही विशेष प्रावधान चंद्रपूर जिल्ह्याला देण्याकरता चंद्रपूर जिल्हा टायगर डिस्ट्रिक्ट म्हणून घोषित करणार आहोत का? नंबर 2. नंबर 3, गडचिरोली जिल्ह्यातनं समूळ नक्षलवाद नष्ट झाला आहे. तिथे कमलापूर नावाचा एक हत्ती कॅम्प आहे, जी की राजधानी होती नक्षल्यांची. ती आता पूर्ण समूळ नष्ट आहे. त्यामुळे तिथे हत्ती 2 आले होते, आता ते 9 झाले आहेत. त्या हत्ती कॅम्पमध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांचा वर्षभर 1.5 वर्ष पगार होत नाही. 20 वर्ष ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहेत, ते परमनंट होत नाही. त्यामुळे जर भविष्यात गडचिरोली जिल्ह्याला चांगलं करायचं असेल तर कमलापूर हत्ती कॅम्पमध्ये काम करणाऱ्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं आपण त्यांना परमनंट करणार आहोत का? आणि सगळ्यात शेवटी राणेसाहेबांनी म्हटल्याप्रमाणे जंगलातनं जाणारे जे काही रस्ते आहेत त्या रस्त्यांवरचे राष्ट्रीय महामार्ग असतील, राज्यस्तराचे महामार्ग असतील, तिथून अंडरब्रिज करण्याकरता ज्या काही वन विभागाच्या परमिशन लागणार आहेत त्या आपण देणार आहोत का? चंद्रपूर जिल्ह्याला वाघांचा जिल्हा म्हणून जाहीर करायची आपली ती पत्र द्या. आपलं वेळ झाला. एकूणच ज्या कमिट्यांचे अहवाल प्राप्त होण्याचे बाकी असतील त्याची पण आपण पत्रात उल्लेख करा. त्या पण गोष्टी पूर्ण केल्या जातील आणि भविष्य काळामध्ये नानाभाऊ पुढे जाऊया. चला पुढे जाऊया आता. हाती घ्या. लक्षवेधी क्रमांक 3. तुम्ही स्पेसिफिक प्रश्न विचारा. नानाभाऊ स्पेसिफिक प्रश्न विचारा. चला. अध्यक्ष महाराज मी माननीय मंत्री महोदयांना एक प्रश्न विचारतो की मंत्री महोदय पॉझिटिव्ह आहे, त्यांना चांगलं करायचं आहे, ते रिझल्टही द्यायला तयार आहेत. पण अध्यक्ष महाराज, आपल्याला जंगलाच्या मर्यादा आहेत आणि आपणच सांगितलं आपल्या उत्तरामध्ये की हे जे व्याघ्र आपले हिस्त्र प्राणी आहे यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते आहे. 4 पट 5 पटीने वाढलेले आहेत. त्याचा एरिया लहान पडतो. त्याच्यामध्ये त्यांना खाण्यासाठी जे नानाभाऊ प्रश्न घ्या. मी त्याच्यावरच येतो. तर खऱ्या अर्थानं बिबट असेल, वाघ असेल, हे मोठ्या प्रमाणात आपल्या इथं संख्या वाढल्यानंतर, कारण की एक काळ असा होता की आम्ही वाघाची संख्या वाढली तर आम्ही वन मंत्र्याला शाबासकी द्यायचो. म्हणजे सुधीर भाऊनी त्याची शाबासकी घेतलेली आहे. पण आता अशी परिस्थिती झाली की म्हणजे वनमंत्र्यामुळे वाघ वाढले तसं नाही म्हणत मी, पण आता अध्यक्ष महाराज एक असा प्रश्न झाला अध्यक्ष महाराज की पहिले वाघाला कसं आहे वर्षभरातून नाही 2-2, 3-3 वर्षानंतर पिलं व्हायची. आता दरवर्षी पिलं होतात आणि अध्यक्ष महाराज 1 नाही तर 2 पिलं व्हायची. आता 5-5 पिलं होतात अध्यक्ष महाराज. आणि म्हणून याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते आहे. आणि ही संख्या वाढते आहे म्हणून अध्यक्ष महाराज त्याच्यामुळे यांची जागा, कारण की ते टेरिटोरियल त्यांचा जो असतो त्यांचा वाघाचा, ते दुसरा वाघ असेल त्याला मारतं म्हणून ते तिकडे गावाकडे जातात आणि तिथं गावाकडे गेल्यानंतर वन्य प्राणी आणि मनुष्य याच्यामधला वाद हे करतो. तर मग आपल्याला ही कमी पण करावं लागेल. तुम्ही म्हणतात की आम्ही सगळीकडे असे बनवू आणि तिथं वाघ टाकू, पण तरी ही संख्या वाढत जाणार आहे. याला आपल्याला संख्याबळही कायम ठेवायचं, वनातच ते प्राणी असले पाहिजेत आणि त्यासाठी आपल्याला उपाययोजना ज्या कराव्या लागणार आहेत त्या उपाययोजना आता केल्यात तर मनुष्य आणि वन्य प्राण्यामधला हा जो हा वाद आहे त्याच्यामध्ये मनुष्याचा जीव चाललेला आहे हा थांबेल आणि दर अधिवेशनात हा प्रश्न येणार नाही. आणि म्हणून याला लॉंग टाईम नाही, आत्तापासून उपाययोजना आपण केल्यात तर मला वाटतं की या वन्य प्राण्याचा त्रासही कमी होईल आणि मनुष्याचा जीव वाचेल. त्यासाठी आपण उपाययोजना सांगाव्या. मंत्री महोदय सन्माननीय साहेबांचा एक प्रश्न उद्या झाल्यावर सगळ्यांचे एकदम द्या उत्तर. महोदय, मुंबई शहरामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आणि मंत्री महोदय साहेब आता लोक उपवासाने म्हणायला लागलेले आहेत
की त्या दिंडोशीमध्ये तुम्ही वाघ पाळलेत काय? सुनील भाऊ, प्रश्न घ्या. रोज बिबट्या येतो म्हणतं, आपले कॅमेरेवाले मीडियावाले तिकडे जातात, दूरदर्शनवर दाखवलं जातं, मला रोज व्हिजिटला जायला लागतं. काय कायमस्वरूपी उपाययोजना करणार आहात? भिंत नाही आहे. एकतर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे, त्याला तारेचं कुंपण टाकून ते बिबटे मानवी वस्ती येणार नाही म्हणून काहीतरी उपाययोजना करा. त्याच्यामधला रहिवासीचा मोकळा प्लॉट आहे, त्यांना सांगा की तुम्ही भिंत बांधा. काहीच न होता जर बिबटे रोजच या मानवी वस्ती येत असतील तर लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आणि किमान दगडी भिंत नाही तर तारेचं कुंपण तरी त्या संपूर्ण परिसरामध्ये टाकलं तर त्या भागातून बिबटे येणार नाहीत. त्यासाठी आपण कायमस्वरूपी तात्काळ उपाययोजना काय करणार आहे ते आपण सांगा. अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोले यांनी जो प्रश्न उपस्थित केला की संख्या वाढत जाणार आहे, याला उपाय काय? सुनीलजी प्रभू यांनी जो प्रश्न विचारला तो पण त्याच्याशीच कनेक्टेड आहे. केंद्रीय वन्यजीव विभागाकडून नसबंदी करण्याची परवानगी मागितली. प्रायोगिक तत्वावर 15 तो त्यावेळेला लेपर्डचा प्रश्न होता. आता तो वाघाकडे पण न्यायला लागेल, वाघाकरता सुद्धा परवानगी मागावी लागेल आणि तो प्रयोग ऑनगोईंग आहे. जर त्याला यश मिळालं तर भविष्य काळामध्ये नसबंदी हा सुद्धा उपाय असू शकतो, परंतु ते पण बॅलन्स करायला लागेल. आणि एकूणच सुनीलजी प्रभू यांनी जी भूमिका मांडली की नॅशनल पार्कला माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार भिंत बांधण्याचं काम या पावसाळ्यानंतर सुरू होणार आहे. म्हणजे ऑन द कॉन्ट्री काही भागात भिंत बांधलेली आहे, पण उर्वरित राहिलेली भिंत सुद्धा बांधली जाईल आणि त्याच्यावरून उड्या मारू नयेत म्हणून चेन लिंकची सुद्धा त्या ठिकाणी योजना आखण्यात येईल. चला पुढे जाऊ आता. संपूर्ण नॅशनल पार्क. लक्षवेधी क्रमांक 3. लक्षवेधी क्रमांक 3. सन्माननीय अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. दादा मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मगाची लक्षवेधी देखील वन खात्याशी संबंधित होती, ही देखील आहे. मगाच्या लक्षवेधीला 1.5 तास दिलात म्हणून आम्हाला 1.5 तास द्या अशी आमची मागणी नाही, पण तरी देखील थोडी विस्तारानं मांडण्याची संधी द्या अशी माझी सुरुवातीला विनंती आहे. मी पूर्णपणे लक्षवेधी गणेश दादा म्हणून ते मला सगळे बाहेर विचारतात, नक्की तू कुठल्या दादांचा उल्लेख करतोस? तर गणेश दादा, मी याच्यामध्ये फार वेळ काय घेणार नाही. याचं कारण असं आहे की गेले अनेक वर्ष या सभागृहामध्ये मी सातत्यानं एक भूमिका मांडतोय. ती भूमिका अशी आहे की जे कोणी वणवे लावतात, वणवे लागतात हा विषय वेगळा, वणवे लावतात हा विषय वेगळा. आणि म्हणून जे कोणी वणवे लावतात त्यांच्यावर वणवे लावू नये म्हणून किंवा लावल्यानंतर आपण कोणती कारवाई करणार, त्याला कायद्यामध्ये तरतूद काय आहे आणि कायदा नसेल तर कायदा आपण करूया असं मी सातत्याने या सभागृहामध्ये मी सांगतोय. आपण देखील आज देखील म्हटलं की वणवा लावणे किंवा जंगलाला आग लावणे. आपण आपल्या उत्तरामध्ये काय सांगितलंय मंत्री महोदय की आमची संपूर्ण कोकणामध्ये विशेष करून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वन खात्याची जमीन किती आहे तर 1.02 म्हणजे 1% जमीन एकूण कोकणाची. 2 जिल्ह्याचं मी बोलतो किंवा रायगडची थोडी जास्त वेगळी आहे, पण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या 2 जिल्ह्यामध्ये आपली फॉरेस्ट खात्याची जमीन फक्त दादा 1% आहे. हे आपण उत्तरामध्ये म्हटलेलं आहे. आणि मग आपण ह्या संपूर्ण उत्तरामध्ये काय म्हटलंय की हे जे वणवे लागतात ते फॉरेस्ट खात्याच्या जंगलामध्ये लागत नाही तर खाजगी मालकीच्या जंगलामध्ये लागतात. आणि म्हणून आपण ह्या ज्या काय 1, 2, 3, 4, 5, 6, 7 ह्या उपाययोजना ज्या सुचवलेल्या आहेत त्या वाचून मी वेळ काढत नाही. ह्या सगळ्या उपाययोजना आपली जी फॉरेस्ट लँड आहे, फॉरेस्ट जंगल आहे, त्या फॉरेस्ट जंगलमध्ये अशा प्रकारच्या घटना घडू नये आणि घडल्या तर त्या संदर्भामध्ये आपण याच्यावर ह्या उपाययोजना करता. हा माझा प्रश्न नाही, मी त्याबद्दल भाष्यच करत नाही. माझा मुद्दा असा आहे की जे आमच्या खाजगी जमिनी आहेत त्या खाजगी जमिनीमध्ये वणवे लागतात, वणवे लावले जातात, त्याला निर्बंध करण्याकरता, त्याला बंधन करण्याकरता आपण काय करणार. आपण मला इथं सांगितलंय
की 1927च्या वन अधिनियम कायदा या कायद्याअंतर्गत गेल्या 6 महिन्यामध्ये 48 आरोपींवर आपण कारवाई केलंय असं आपण सांगितलंय. 48 काय आहे 1927चा कायदा काय आहे तो मला खरंच माहित नाही. 1972चा कायदा मला फॉरेस्टला माहिती आहे, पण हा 1927च्या कायद्याचा उल्लेख इतके दिवसानंतर आज पहिल्यांदा या ठिकाणी आला. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या माध्यमातून मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की कोकणामध्ये निसर्गानं उत्तम प्रकारची जलसंपदा दिलेली आहे. उत्तम प्रकारचे पशु पक्षी अनेक प्रकारच्या जाती आहेत. उत्तम प्रकारचे आयुर्वेदिक वनस्पती आहेत. या सगळ्याचा नाश आणि ऱ्हास हा जसं जंगल तोडल्याबद्दल लोकांच्या तक्रारी होतात त्याला माझा विरोध नाही, त्या तक्रारी होतच राहोत, पण त्याच्यापेक्षा ह्याचा ऱ्हास होतो हा वणवे लावल्यामुळे दादा होतो, हे आपण लक्षात घ्या. संध्याकाळच्या खेपेला इथं कोकणातले बहुसंख्य आमदार आहेत. आम्ही संध्याकाळच्या वेळेला जर बाहेर पडलो संध्याकाळी काळोख पडताना तर रस्त्यावर गेल्यानंतर जिरवळ साहेब आम्हाला ससे दिसले नाहीत, आम्हाला कोला दिसला नाही, आम्हाला मोर दिसला नाही, आम्हाला लांडोर दिसला नाही, आम्हाला भेकर दिसलं नाही, आम्हाला डुक्कर कदाचित दिसलं नाही. असं कधीच होत नव्हतं, कधीच होत नव्हतं. पण आज आम्ही जर आमच्या घरातून गाडी बाहेर काढली तर कोकणाचं मी बोलतोय, रस्त्यावर एकही आम्हाला स्वापत किंवा एकही अशा प्रकारचे मी म्हटल्याप्रमाणे वन्य प्राणी आम्हाला दिसत नाहीत, अजिबात दिसत नाहीत. आज कोकणामध्ये आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये पिंडदान वगैरे करण्याकरता म्हणून कावळे असतात. ग्रामीण भागातल्या सदस्यांना विचारून बघा की कोकणामध्ये कावळा दिसायचा बंद झाला, कावळा दिसत नाही. आपण काय म्हणतो की माणसं राहिला नाहीत. एकेकाळी कोकणामध्ये झाडावर इतके पोपट असायचे, इतके पोपट असायचे, ते पोपट सुतार नावाचा पक्षी झाडाला असे टोचा मारून टोचा मारून टोचा मारून होल तयार करायचा आणि त्याच्यामध्ये पोपट अनेक राहायचे. आम्ही झाडावर चढून अनेक पोपट काढून पिंजऱ्यामध्ये आम्ही आणायचो. ज्या वेळेला भात होतात, नवरात्राच्या नंतर भात ज्या वेळेला चांगली तयार होतात तेव्हा हिरवेगार पोपट, लाल चाचीचे पोपट, एवढा लांब शेपटा असलेले थवेच्या थवे दादा त्या शेतामध्ये दिसायचे. आज एक पोपट दिसत नाही, एक चिमणी दिसत नाही, एक कावळा दिसत नाही, एक केकाटी दिसत नाही, एक सुतार पक्षी दिसत नाही, एक बगळा दिसत नाही, एक घार दिसत नाही, गिधाड दिसत नाही, मोर दिसत नाही, लांडोर दिसत नाही. गेले कुठे हे सगळे? गरुड तर नाहीच, पण हे गेले कुठे सगळे? हे सगळे कुठे गेले? हे जंगल तोडीमुळे बाजूला गेले. हे यांना जंगल तोडीचा काही संबंध नाही. माझ्यावर काही लोक चिडतात की तुम्ही जंगल तोडीचं समर्थन करता. मी अजिबात समर्थन करत नाही. हे वणव्यामध्ये ही सगळी नाश पावली. मागच्या वेळेला हा किस्सा मी सांगितला होता, पुन्हा सांगतो, पुन्हा पुन्हा हा मला सांगावा लागेल. एकदा मी माझ्या घरी अध्यक्ष प्रश्न घ्या, प्लीज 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 प्रश्न घ्या, सांगतो. अहो असं काय करताय? त्याला दीड तो थोडा तरी मला द्या. अजून बाकीची बोलणार आहेत. बरं ठीक आहे, मी आटोपतो, हरकत नाही, बाकीचे बोलतील, काय हरकत नाही. आणि म्हणून एकदा मी घरी अध्यक्ष महोदय चाललो होतो, निवळी माझं गाव आहे तिथे, माझ्या गावाच्या बाजूला तिथे वणवा दाबा गेला होता आणि मधून रस्ता आणि दोन्ही बाजूला गवत, गुरढोर नसल्यामुळे गवत भरपूर वाढतं. रस्त्यावर असा वणवा जीप टाकतात म्हणतात, म्हणून समोर आला. म्हणून मी गाडी उभी केली. ड्रायव्हरला म्हटलं गाडी मागे घे. गाडी मागे घेईपर्यंत मागावून तिथे वणवा आला आणि मग मी माझ्या ड्रायव्हरला म्हटलो की आपण आता सापडलो. मागेही वणवा, पुढेही वणवा, आपण जायचं कुठं आता? आणि म्हणून मी गाडीमध्ये बसलो आणि मी सहज वरती बघितलं, ते पक्षी असे घिरट्या घालत होते, घिरट्या घालत होते, घिरट्या घालत होते. दादा अतिशय हृदय द्रावक अशा प्रकारची घटना आहे आणि त्या आगीमध्ये पडत होते. मी माझ्या ड्रायव्हरला म्हटलं ह्या पक्ष्यांना काय अक्कल आहे का नाही? एवढी खाली वणवा पेटलाय आणि हे स्वतःची आहुती स्वतः देत आहेत. माझा ड्रायव्हर असं म्हणाला, अहो शेठ तसं नाहीये, ते या पक्ष्यांची घरटी इथं कुठेतरी झाडावर आहेत, त्या घरट्यामध्ये कुठल्या तरी पक्ष्याची अंडी असतील, त्या घरट्यामध्ये कुठली तरी पक्ष्याची पिल्लं असतील आणि ते मुके प्राणी असले, मुके पक्षी असले तरी सुद्धा त्यांची ममता आहे, ती आपल्या पिल्लांना वाचवण्याकरता म्हणून धडपडतायत आणि त्याच्यामध्ये त्यांची आहुती पडते. आपण लक्षात घ्या. आणि म्हणून दादा आपण संगमेश्वरचा उल्लेख इथं केलाय. 3 बाया कशा पद्धतीने जळून त्याच्यामध्ये गेल्या वणव्यामध्ये. चिपळूणचा उल्लेख केलाय, ठाण्याचा उल्लेख केलाय, आणखीन कुठला सिंधुदुर्गचा उल्लेख असेल. ह्या सगळ्या वणव्यामध्ये गेली माणसं, यांना आपण काय मदत करणार ती करा, किंवा केली असेल तर ती सांगा, नसेल तर काय करणार ते सांगा. पण
अशा पद्धतीचे काही नराधम जे वणवे लावतातच. काही ठिकाणं अशी आहेत की न चुकता दिवाळीनंतर त्या ठिकाणी वणवे लावलेच जातात. त्याच्यामध्ये काजूच्या बागा, आंब्याच्या बागा, सगळी फळफळावळ ही जळून खाक होते, वनसंपदा खाक होते. मी म्हटल्याप्रमाणे पशु पक्षी सगळे खाक होतात. आणि म्हणून याची नुकसान भरपाई काय द्याल याच्यापेक्षा यापुढं अशा पद्धतीचे वणवे लावणारे लोक आहेत त्यांना पकडून शासन करण्याकरता म्हणून तुम्ही काय उपाययोजना कराल. मी या खात्याचा राज्यमंत्री असताना रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये स्वतंत्र मोहीम काढली होती की वणवे लावू नका म्हणून. त्याच्यानंतर सुधीर भाऊंचं एक मी बघितलं होतं, त्यांनी चंद्रपूर करता फक्त 500 कोटी रुपये घेतले होते वणवे लागू नये म्हणून. आणि त्याच वेळेला या सभागृहामध्ये मी जोरदारपणे आग्रह धरला होता की तुमच्या चंद्रपूरला तुम्ही जर 500 कोटी रुपये घेता तर माझ्या कोकणाला पण हे पैसे मिळाले पाहिजेत. त्यांनी म्हटलं भास्करराव पुढच्या वेळेला विचार करू. आता ते सभागृहातलं आश्वासन होतं आणि म्हणून त्यांनी त्या 500 कोटी रुपयाचं नक्की काय केलं, त्याचा रिझल्ट काय आलाय दादा, त्याचा तुम्ही अभ्यास कराल का? तो करा. आणि कोकणामध्ये वणवे लावणाऱ्यांना बंधन करण्याकरता जे कोणी नुकसान झालंय, जे कोणी याच्यामध्ये संगमेश्वर असतील लिहिलंय मी, रत्नागिरीतले असतील, संगमेश्वर मधले असतील, लांजामधले असतील, मुरबाडचे असतील, या संदर्भात तुम्ही भरपाई द्या. पण हे वणवे लावणारे लोक आहेत यांना बंधन करण्याकरता, कायद्यानं बंधन करण्याकरता गावागावामध्ये एखादी योजना आपण कराल का की कोणी जर नाव सांगितलं तर त्याचं नाव गुप्त ठेवून त्याला बक्षीस देणं, त्याला काहीतरी पैसे देणं किंवा कायद्यामध्ये तरतूद कशी करणं. एकच सेकंद याकरता म्हणून प्रश्न घ्या ना. होय या राज्याचे आपले CS होते, चीफ सेक्रेटरी होते मनुकुमार श्रीवास्तव. ते ज्या वेळेला रेव्हेन्यूचे सेक्रेटरी होते त्यावेळेला त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण एक कमिटी चंद्रकांत दादांना सांगून तयार केली होती की याच्यावर उपाय काय करता येतील. तो अहवाल आपण मागून घ्या. तो जर झाला असेल तर असा उपाय काय करणार. आणि म्हणून नुकसान भरपाई हा तात्पुरता उल्लेख आहे. कायमस्वरूपी ह्याला आळा घालण्याकरता आपण काय करणार या संदर्भात आपण या ठिकाणी खुलाशावर उत्तर द्यावं अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव साहेब, साहेब बोलत तर काय कमीच, एक शब्दच वाढतो ना. नाही मी तसं खाजगीमध्ये भास्करराव बोलतो, परंतु भास्करराव मध्ये कवी आहे, लेखक आहे. म्हणजे आता एकूण त्याने ज्या भावना मांडल्या त्या नाटकी भावना नाहीत. त्याने जे चित्र पूर्वीचं कोकण आणि आताचं कोकण जे वर्णन, आय वॉज ऑब्झर्विंग हिम, त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव क्षणाक्षणाला बदलत होते. त्याने जे वर्णन केलं ज्या पक्ष्यांचं आणि पशूंचं ते चित्र होतं. भास्करराव तुम्हाला एक सांगतो मी, मधल्या काळामध्ये आमच्या नवी मुंबईमधून कावळे, चिमण्या, कबूतर सगळे नाहीसे झाले होते. परंतु आत्ताच्या कालखंडामध्ये या सर्व पक्ष्यांचे म्हणजे ज्याला आपण म्हणजे वन्य भागामध्ये दिसणाऱ्या पक्ष्यांचे सुद्धा मंजुलाबाद तिथे यायला लागलेले आहेत. कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षांची रोपण झाली, संगोपन झालं आणि जंगलापेक्षा शहरामध्ये झाडं वाढली आणि त्यात चित्र आलं. आता खरं म्हणजे हा संशोधनाचा भाग आहे. पूर्वीच्या काळी कोकणामध्ये असलेलं संपूर्ण आपण वर्णन केलेले पशु पक्षी, झाडं, फळं, फुलं ही का नाहीशी झाली याकरता निश्चितपणे एक कमिटी नेमली जाईल. आता मूलतः तुमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1.02 एवढीच वनजमीन आहे. आता तुमच्या कोकणामध्ये आंब्याच्या झाडं, नारळी, पोफली, मध्ये केळी, आता काही ठिकाणी कोणी मसाल्याचे रोपं लावले जातात. आणि एकूणच तसा म्हणजे कोकण मी दुसऱ्या कोणाला दोष देत नाही. कोकणी माणूस आत्महत्या नाही करत. कोकणामध्ये कितीही कष्ट पडले तरी सुद्धा कोकणातला माणूस म्हणजे आता बघायचं, कोकणातला प्रत्येक माणूस एक मुंबईला असतो, तिथून मनी ऑर्डर जाते, अशी पूर्वीची कथा होती. पण आता ती चित्र राहिलं नाही. आता बदलत म्हणजे कोकण रेल्वे झाली, हायवेज झाले, म्हणून आता कोकण काय फार दूर राहिलेला नाही. पूर्वीच्या बोटीचा प्रवास आता राहिलेला नाही. आता एकूणच तुम्ही जे वर्णन केले माझ्या दृष्टिकोनातून खाजगी जागांमध्ये गवत पालापाचोला जाळल्यानंतर आपलं पीक
चांगलं होईल अशा प्रकारचा गैरसमज त्यांच्यामध्ये होतो आणि असे ते जालतात शेतकरी. तुम्ही जर ह्या कथा बघितल्याने ह्या शेतकरी जे भाजून गेलेत म्हणजे होरपळून ते त्यांच्या जमिनीमध्येच त्याने आग लागली होती. शेवटी त्यांना अज्ञान आहे आणि म्हणून आग लावणं आणि जमीन गरम करणं म्हणजे चांगलं पीक येईल असा प्रकारचा जो गैरसमज आहे तो गैरसमज दूर करण्याकरता ग्रामपंचायतच्या सदस्यापासून ग्रामसेवक, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, नामदार सगळ्यांनी त्या ठिकाणी जीव ओतला पाहिजे. आणि ओतता तुम्ही म्हणजे तुम्ही लोकांना सांगितलं नाही असं मानणं नाही, परंतु काही लोकांच्या डोक्यातून ते जुने ट्रेडिशनल उपाय आहेत ते जात नाहीत आणि म्हणून अधिक त्याच्यामध्ये जागरूकता केली जाईल. आपण मगाशी तर त्याच्यावर काय तुम्ही कारवाई करणार आहात. 1927चा कायदा आणि 1972चा कायदा ज्या वेळेस लोकांच्या मनामध्ये निर्ढावलेपणा येतो आणि कुठेतरी सशाची शिकार करायची म्हणून त्या ठिकाणी जंगल पेटवलं जातं. काही ठिकाणी अन्य काही वनस्पतीची मुलं त्या ठिकाणी कंदमुलं म्हणून जंगल पेटवलं जातं. आता मोहाची ज्या ठिकाणी झाडं आहेत अशा ठिकाणी मोहाची फुलं पडल्यानंतर ती वेचण्याकरता निष्ठरपणा यावा म्हणून सुद्धा आग लावली जाते. आणि म्हणून कालच्याच बैठकीमध्ये काल बैठक घेतली मी काल सभागृह संपल्यानंतर आणि महाराष्ट्रातल्या ज्या ठिकाणी मोहाची फुलं आहेत किंवा आपल्या सिंधुदुर्गामध्ये जी बकुलीची आणि सुरंगीची झाडं आहेत त्या सुरंगीच्या झाडाखाली आपण जरी बघितलं तसरी अशी जुनी पातळ म्हणजे आपण साड्या लावलेल्या असतात त्या सगळ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जाळं देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ज्या त्याने अर्ज करायचे मागणी करायची छत्तीसगडमध्ये त्या ठिकाणी मोहाची झाडं भरपूर प्रमाणात आणि ती मोहाची फुलं आणि त्याचा दर्जा जर त्या ठिकाणी ठेवायचा असेल तर ती जाळीमध्येच घेतली पाहिजे, नेट शेडनेटमध्ये. आणि अशा प्रकारे मी आपल्या माध्यमातून सुरू झाले मी आपल्या शेतकऱ्यांना सांगा ज्या ठिकाणी मोहाची फुलं असतील, सुरंगीची फुलं असतील, झाडं असतील तुम्ही अर्ज करा. कृषी विभागाकडे करा, वन विभागाकडे करा. कृषी विभाग ज्या ठिकाणी कमी पडेल आणि आदिवासी परिसरामध्ये आदिवासी विकास मंत्री मोदयांना करा म्हणजे वन विभाग, कृषी विभाग आणि आदिवासी विकास या तिघांच्या एकूण प्रयत्नातून त्या शेतकऱ्यांना निश्चितपणे 2 पैसे जास्त मिळण्याकरता प्रयत्नशील राहू. भास्करराव आपल्या मनातल्या ज्या यातना आहेत त्या यातना सभागृहांनी जाणल्यात. बाब अशी आहे की ही भाषणाचा किंवा पेपरला येण्याचं तुमच्यासाठी ते काही बाब राहिलेली नाही. ते तुम्ही जे बोलता ते अंतःकरणामधून बोललात आणि हे एकदा म्हणजे दूर व्हावं आणि ही लक्षवेधी किंवा प्रश्न मांडण्याची वेळच येऊ नये अशा प्रकारची मनातली भावना आहे. या अनुषंगानं निश्चितपणे सतर्क राहू, शेतकऱ्यांमध्ये जागरूकता निर्माण करू, लोकप्रतिनिधींना सुद्धा आपण त्यात सहभागी करू आणि अनटिल अनलेस पार्टिसिपेशन ऑफ पब्लिक इन एनी प्रोजेक्ट द प्रोजेक्ट विल नॉट गेट सक्सेस. एखाद्या प्रकल्पाला यश मिळायचं असेल जनसामान्यांचा त्याच्यामध्ये सहभाग राहिलाच पाहिजे. मी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय सभागृहाला विनंती करेन या बाबतीमध्ये आपण जागरूकता करतात पण जरा थोडा अधिक जरा जोर लावावा जेणेकरून अशा प्रकारचे वनवे लागणार नाहीत. भास्कररावजी मी गेल्या 4 महिन्यापूर्वी निर्णय घेतला तर ऑस्ट्रेलिया हे असा देश आहे की ज्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात वनवे लागतात आणि यशस्वीरित्या त्या ठिकाणी ते वनवे विझवतात. हो आणि म्हणून 4 अधिकाऱ्यांची मी नेमणूक केलेली आहे. काल मीटिंग घेतली त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की या अधिकाऱ्यांना शासकीय जर निधी नसेल तर खाजगी निधीतून त्यांना आपण पाठवा आणि त्यांना तिकड कोणत्या प्रकारची म्हणजे आग कशी लागते, आग विझवण्याकरता काय यंत्रणा ते वापरतात, केमिकलचा वापर केला जातात का म्हणजे मशिनरीचा ब्लोअरचा वापर केला जातो. आणि ऑस्ट्रेलियामध्ये साधारणपणे आपल्या भारताच्या 4 पट आहे आणि लोकसंख्या तर आपल्या भारताच्या म्हणजे 1.0 आहे. हा म्हणजे महाराष्ट्र तर म्हणजे 4 पट भारताच्या ऑस्ट्रेलिया आणि लोकसंख्या जर काही 1.0 असेल तर त्या ठिकाणी किती विस्तृत आहे. आणि म्हणून भास्करराव आपल्या मनातला जो एक प्रकारचा ध्यास आहे तो ध्यास
पूर्ण करण्यासाठी वन खातं आपल्या भावनेच्या बरोबर राहील, नुसतं भावनेच्या बरोबर राहणार नाही, त्यासाठी प्रयत्नशील राहील. ठीक आहे. निकम साहेब, तुम्हाला देतो शेखरजी एक मिनिट. दादा, आपण ही जी फळ लागवड किंवा फळझाडं आहेत याला आपण इन्शुरन्स देतो, विमा उतरतो, परंतु तो फळांचा विमा उतरतो. जळलेल्या झाडांचा, आंबा, काजू, केळे वगैरे, नारळ, पोपळी वगैरे या झाडांचा विमा नसतो. ज्या पद्धतीनं फळांचा विमा, फळझाडांचा आपण फळांचा विमा उतरतो, तशा पद्धतीनं या किमान लागती झाडं जी आहेत, फळझाडं आहेत, त्या झाडांचा विमा उतरता येईल का? तशी योजना एखादी अंमलात आणता येईल का? हा एक विचार बघा. कायद्याचा विचार मांडला तो आपण जरा पुन्हा विचार करा. आणि आपण माकडं पकडण्याकरता 300 रुपये देत होतो, आता 600 रुपये तुम्ही केलेत. तुम्हाला गंमत सांगतो अध्यक्ष महोदय, मी माझ्या घरासमोर पिंजरा लावला, माझ्या माकडं पकडण्याचा पिंजरा लावला, माकडं पकडली तुमच्या फॉरेस्ट खात्याच्या लोकांनी. आणि आमच्याकडचे वानर म्हणजे सामान्य माकडं नाहीत, ते मगाशी म्हटलं तुम्ही, असे चौताळले की ग्रुपनी माझ्या शेजारच्या घरामध्ये येऊन बसले, माझ्या घराची रेकी केली आणि माझी 12 मांजरं होती, आम्ही पाळतो मारामध्ये, त्यातली 4 मांजरं आमच्या डोळ्यात देखत उचलून आपटून मारली. जर मुलं हाताला लागली असती तर कदाचित ती मुलं सुद्धा मारली असती त्यांनी. असंच इतके उग्र आणि इतके हिंस्र होतात. त्यामुळे इतर ठिकाणचे वानर वेगळे आणि आपल्याकडचे वानर वेगळे. स्कीम चांगली आहे, पकडणारे स्किलफुली पकडतात, पण दुसरा धोका वाढलाय, याचा सुद्धा विचार करावा लागेल. आणि म्हणून या झाडांच्या बाबतीत विमा पॉलिसीमध्ये आपल्याला त्याचा अंतर्भाव करता येईल का हा विचार करा. आणि ह्या गोष्टीची नोंद घ्या. आता तुम्ही काही करू शकत नाही की असे जर हिंस्र प्राणी आपल्याकडे आहेत, बाकीची माकडं वेगळी आणि कोकणातली माकडं वेगळी, तर याच्यावर भविष्यात संकट उभं राहणार आहे, लक्षात ठेवा. त्याच्यावर काय करता येईल का? चला निकम साहेब, मंत्री महोदय एकदम भास्करराव जाधवांनी सांगितलेल्या सर्व सूचना कृषी मंत्री, आदिवासी विकास मंत्री आणि वनमंत्री म्हणून एखादी बैठक घेऊन त्या समस्याच्या अनुषंगाने चर्चा करू. शेखर भाऊ, प्रश्न घ्या, फक्त प्रश्न घ्या. हा घ्या. अध्यक्ष महोदय, भास्कररावांनी विस्तृतपणे सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी मांडलेल्या आहेत. थोडासा आमचा विषय आहे तो वनमंत्र्यांच्या बरोबरीने, खरं तर महसूल मंत्री, फलोद्यान मंत्री आणि केस करणारे गृह मंत्रालय याच्याशी निगडीत आहे. कारण मुळात जे सगळी उत्तरं आहेत ती कशी आहेत की वन खात्याशी निगडीत, वनाच्या ज्या जागा आहेत त्याच्या निगडीत आहे. पण आमचा मूळ प्रश्न भास्कररावांचा असा आहे की आमच्या ज्या काजूच्या बागा आहेत, आंब्याच्या बागा आहेत, शेती आहे, विहीर आहे, खाजगी जागा आहे. कारण रत्नागिरीला 1% जमीन आपली असेल. तर आमचा मूळ प्रश्न असा आहे की हा आमच्या ज्या बागांचं जळीत नुकसान होतं ते कशामुळे होतं? प्रामुख्याने कोणतरी सिगरेट ओढता माचीस टाकतो, ते पेटवून टाकतो. कोणाचा तरी राजकारणातला वाद असतो, तो रात्री आग लावून जातो. तिसरा मुद्दा सर्वात महत्त्वाचा मी इथं मांडतोय, तो विद्युत लाईनी आमच्या खाली आल्यात, त्या एकमेकाला चिकटतात. पक्षी बसला की एकमेकाला लाईन चिकटतात आणि मग त्यातून स्पार्किंग होतं आणि तिथल्या बागाच्या बागा आमच्या नष्ट होतात. त्यामुळे मूळ मुद्दा जो भास्कररावांनी मांडला आहे की पीक विम्याची योजना, फळपीक योजनाच्या अंतर्गत मुळात आमच्या या सगळ्या वणव्याला तुम्ही समाविष्ट करणं खूप गरजेचं आहे. दुसरं, अकस्मात निधी देण्यासंबंधीचा विचार आणि प्रस्ताव जवळजवळ रत्नागिरी जिल्ह्यातून पाठवून 17 साला आपल्याकडे पाठवला आपत्तीमधून याचं नुकसान देण्याच्या बाबतीत. तर म्हणून या निमित्ताने माझी मागणी आहे की किमान 500 कोटी आहे 3 जिल्ह्यासाठी, वणव्यासाठीच्या पीक विम्याचं जे काही नुकसान पिकांचं होतं आहे त्यासाठी सेपरेट करून आपण देण्याबाबतचा विचार व्हावा. दुसरी गोष्ट, वणवा लागायचं अजून एक महत्त्वाचं कारण की जे गवत आहे, पूर्वी गायी होत्या, म्हशी होत्या, संख्या कमी झालेली आहे, हे गवत काढलं जायचं, पण आज हे गवत काढलं जात नाही बागांमध्ये आणि ते परवडत पण नाही. कारण एक वरण बांधायला जवळजवळ 600 रुपये खर्च येतो माणसांचा आणि त्याचा हे प्रश्न येतो. त्यामुळे जे गवत काढणीचा विषय आहे तो आपल्याला जर ह्याच्यामध्ये घेतला, स्कीममध्ये घेतला आणि गवत काढण्यासाठी जर आपल्याला अनुदान दिलं तर त्याचाही उपयोग आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने होईल. जो विभा जिरामई ही जे स्कीम आहे त्याच्या अंतर्गत
गवत कापण्याचा निर्णय घेण्यात यावा आणि गणेशजी नाईक हे अतिशय वनविभागाचं काम वेगवेगळ्या टप्प्यावर जे कोकणातले प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मग खैराची लागवड असेल, इतर उद्योग असतील, ह्याही बाबतीत आहेत. ह्या गोष्टीसाठी सर तुम्ही पुढाकार घेऊन, जसं फलोद्यान मंत्री आहे, जसं विजेचे मंत्री इतर आहेत, ह्या सगळ्यांना जर एकत्रित मिटिंग घेऊन कोकणातल्या आमदारांना जर घेतला तर हा वणव्याचा प्रश्न पूर्णपणे सुटणं गरजेचं आहे. कारण वणवा हा कोकणासाठी लाभलेला शाप आहे. अनेक पिकं, अनेक बागा, म्हणजे प्रश्न घ्या, प्रश्न घ्या. नाही आता सगळे मगाशी त्या प्रश्न विषयावर घ्या. सगळ्यांनी असं म्हटल्यानंतर ऐका ना, एका मगाशी लक्षवेधीला एक किती वेळ वेगळा द्यायचा? विषय होता 40 ज्याचा 50 एक सभागृहाचा तास लक्षवेधी काही चालली. तसा त्याच्यावर आपण घ्या, चर्चा प्रश्न आहे. घ्या शेखर तर ह्या सगळ्याला कोकणाचा जर विचार केला तर प्रामुख्याने आपण सानुग्रह अनुदान वणव्यासाठी देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार का, माझा बेसिक प्रश्न. ठीक आहे. दिलीप मामांचं झाल्यानंतर द्या. मंत्री अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, सन्माननीय सदस्य शेखरजी निकम यांनी कंबाईंड का किती वेळ झाला जाधव? अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझे एक तास झाला. प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे की अध्यक्ष महोदय, या ठिकाणी वणवा लावणाऱ्यावरती कठोर कारवाई करण्यासाठी चला आपण मामा, प्रश्न कायद्यात घ्या आता. तरतूद करणार आहात का? स्पेसिफिक प्रश्न. हा पहिलाच प्रश्न. दुसरा प्रश्न आहे की या ठिकाणी ज्या पद्धतीने अवकाळी पावसामुळे, इतरमुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान भरपाई आपण पाहणी करून करतो, या वणवा लागलेल्या भागातील आमच्याकडे जाधव साहेबांसारखे आंब्याची, काजूची झाडं नाही आहेत, परंतु गावराळ आंबे असतील, चला विधेयक घ्या. जांभळाची झाडं असतील, हिरड्याची झाडं असतील, आणि अध्यक्ष महोदय तुम्हाला ज्ञात आहे, तुम्ही रस्ता चांगला बनवलाय. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय इकडे बघा. अध्यक्ष महोदय, तुम्ही रस्ता चांगला बनवला आहे, परंतु त्या भोर आणि राजगड तालुक्याच्या वरचा भाग तुम्ही पाहिलेला आहे. म्हणून त्या भागामध्ये मौल्यवान जे सागाचे झाडं आहेत, लहान लहान रोपटे असतात, या वणव्यामुळं त्याचा सत्यानाश होत असतो. याचा सर्वे करून त्या शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाई देणार आहात का? ज्या पद्धतीने मंत्री महोदयाने सांगितलं की ऑस्ट्रेलियामध्ये चांगली यंत्रणा आहे नियंत्रण करण्याची, अशा पद्धतीने आपण महाराष्ट्रामध्ये या वणवा विझवण्यासाठी नियंत्रण आपण करणार आहात का? आणि या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना आपण मोबदला देणार आहात का? ठीक आहे मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, त्याला जोडूनच आहे का? प्रश्नच घ्या प्रभू साहेब. मान्य भास्कररावांची लक्षवेधी मी ऐकत होतो आणि मी सगळ्यांचे विचार ऐकतोय. मला एक गोष्ट फक्त जाणवली, ती अशी की मागच्या वेळेला अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार असताना त्यांनी चंद्रपूर आणि या भागामध्ये वनवे लागू नये म्हणून 500 कोटीची उपाययोजना केली होती. आज मंत्री महोदयांकडून मला हीच अपेक्षा आहे की सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमध्ये, रायगडमध्ये अशा पद्धतीचे वनवे लागू नये म्हणून आत्ताच्या सरकारने किती रुपयाची उपाययोजना केली आहे आणि त्याची अंमलबजावणी कशी करणार आहे? ठीक आहे मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय शेखरजी निकम यांनी आपल्या भाषणामधून विविध खात्यांचा उल्लेख केला. तर मी शेखरजी निकमांना सांगेन की तुम्ही एक पत्र मला द्या, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे ती व्यथा कथा मांडेन आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनाच विनंती करेन किंवा या सगळ्या मंत्र्यांना घेऊन या कोकणातल्या सर्व आमदारांना बोलून तो प्रश्न सोडवावा. सन्माननीय सदस्य श्री दिलीपजी लांडे यांनी उल्लेख केला की त्या ठिकाणी सागाची झाडं लावल्यात, सागा झाडं जळतात, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही. दिलीपजी लांडे, आपण सुद्धा पत्र द्या मला. मी आता कारण शेवटी खाजगी जागेमधला नुकसान भरपाईचा हा प्रश्न कृषी विभागाशी कनेक्टेड आहे. आदिवासी परिसरामध्ये असतील तर तो आदिवासी विकास मंत्र्याशी परंतु एकूण आपल्याला मला पत्र द्या, त्या पत्राच्या अनुषंगानं त्या संबंधित मंत्री महोदयांशी मी बोलेन आणि गरज पडली तर एकूण सम असलेल्या सिनियरिटीच्या मंत्री महोदयांना एकत्र एखाद्या हॉलमध्ये बोलून आणि मग सर्वांना त्या ठिकाणी आपल्या लोकांना बोलून त्याच्यावर आपण एक सविस्तर चर्चा पण घडवता येईल. आता सुनील प्रभूजींनी, सुनीलजी आता तुम्ही ऐका की आता त्यावेळेला सुधीरबाबू मुनगंटीवारांनी विदर्भाकरता 500 कोटी तर ते त्याला ते भास्करराव जाधव बोलले की मागणी केली
त्यांनी सुधीर भाऊनी काय उत्तर ते मला माहीत नाही. परंतु ऑनगोईंग राज्य शासनाची भूमिका नुसत्या कुठल्या एका प्रदेशासाठी नाही आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, खानदेश, आपल्याकडे ज्या ठिकाणी ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी करता राज्य शासनाची मदत मिळते आणि जर मिळत नसेल तर ते मिळवून देण्यासाठी आम्ही आपल्याबरोबर राहणार आहोत. चला विधेयक घ्या. विचारखंडाच्या विचारावर संमत करणे. सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 33. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2026 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. माननीय अध्यक्ष महोदय, हा जो विधेयक आहे हा फक्त केंद्र सरकारने जे 4 GSTच्या सुधारणा केल्या आहेत त्याच्यामुळे लोकांना रिलीफ मिळणार आहे तेवढ्यापुरती हे मर्यादित आहे आणि याच्यात फक्त जे डिस्काउंट आपण GSTमध्ये ॲग्रीमेंट असल्याशिवाय देत होतो असल्याशिवाय देत नव्हतो तो आता नाही मी फक्त थोडक्यात सांगून राहिलो. मी बिल मांडून नाही राहिलो. बिलच्या संदर्भामध्ये सभागृहाला विनंती करत आहो की हा बिल फक्त जे केंद्र शासनाने जे CGST मध्ये ज्या सुधारणा केलेल्या आहेत तेवढ्या सुधारणा कृपयाला मांडण्याची मला अनुमती द्या. ठीक आहे. प्रस्ताव असा आहे की सन 2026 मांडला ना प्रस्ताव तिने आता. महोदय, आम्हाला माहित आहे की हे GSTच्या संदर्भातलं बिल आहे आणि फॉर्मॅलिटी म्हणून सभागृहासमोर येणार नाही. आपण होय म्हणायचं इथपर्यंत ठीक आहे, पण त्या निमित्तानं आपल्याला राज्याचा GST किती गोळा झाला तो आम्हाला सांगा. केंद्र सरकारनं आम्ही ज्यांना जमा केलेल्या GSTच्या अगेन्स्ट आम्हाला किती परतावा ठीक दिला आहे. ठीक आहे. त्यांनी तो आम्हाला जाधव साहेब सांगा. स्लॅब वाईज काय मध्यंतरी GST काउन्सिलची बैठक झाली त्या बैठकीमध्ये कुठला स्लॅब कमी झालाय कुठला वाढलाय एवढं तर तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्याला पाठिंबा देऊ. पहिल्यांदा मांडायला तर पाहिजे, अनुमती तर सभागृहाने दिली पाहिजे. तुम्ही सांगताय नंतर सांगताय. चला, प्रस्ताव असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2026 विचारात घेण्यात यावे. प्रश्न मांडला विचारात कोण बोलणार नाही. चला. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा विधेयक क्रमांक 33 मध्ये आपण जे CGST मध्ये ज्या सुधारणा झाल्या मागच्या मार्चमध्ये त्याला अनुसरून स्टेट GST मध्ये देखील तशा पद्धतीची सुधारणा आपण करत आहोत. माननीय अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला विनंती करू इच्छितो की आपल्या या GSTच्या कायद्यात कलम 15 मध्ये आपण अशी सुधारणा करत आहोत की आपण जेव्हा कोणी GSTचा क्लेम करत होतं तेव्हा ॲग्रीमेंट जर सेक्शन 15 नुसार जे पहिलेपासून ॲग्रीमेंट करत असलं त्याशिवाय आपण कुठलेही समजा कोणी कन्सेशन दिलं कोणाला तर त्याला आपल्याला अलाव करता येत नव्हतं. परंतु या सेक्शन 15च्या अमेंडमेंटमुळे आता आपण करार जरी नसला परंतु प्रत्यक्षामध्ये जर सूट दिलेली असेल कुठल्या पद्धतीचे तर ते देखील ग्राह्य धरता येईल अशा पद्धतीची एक सुधारणा सेक्शन 15 मध्ये केलेली आहे. दुसरं सुधारणा आपण कलम 34 मध्ये करत आहोत की एखाद्या या सुधारणेमुळे खरेदीदाराने जर एखादा इनपुट घेतलं असेल तर ते सवलतीच्या प्रमाणात त्याला कमी करण्याची तरतूद नव्हती तर ती त्याच्यात रिफ्लेक्ट झाली तर ती आपल्याला करण्याची परमिशन आपण याच्यात दिलेली आहे. तिसरी सुधारणा आपण कलम 54च्या पोटकलम 6 मध्ये करत आहोत. यामध्ये माननीय अध्यक्ष महोदय की जी इनपुट टॅक्स रेट आहे त्यापेक्षा आउटपुट टॅक्स रेट हे कमी असल्यास अशा व्यवहारामध्ये आपण
6 महिने लोकांना ते प्रलंबित ठेवत होतो. फॉर एक्झाम्पल आता उदाहरणाच्या स्वरूपात सांगायचं असलं तर की आपण इलेक्ट्रिक कार असेल किंवा टेक्स्टाईलच्या संदर्भात असेल तर त्यामध्ये जर इनपुट टॅक्स रेट हा 18% असेल आणि आउटपुट जर 5% असेल तर ते 13%चा डिफरन्स घ्यायला त्याला 6 महिने लागत होते. आता त्याला फक्त 6 दिवसामध्ये तो बेनिफिट मिळणार आहे. ते देखील एक सुधारणा याच्यात आपण केलेली आहे. आणि जी चौथी सुधारणा ते कलम 54मध्ये आपण केलेली आहे की त्यामध्ये 1000 रुपयेपेक्षा कमीचं जे परतावा होता तो मिळत नव्हतं. तर तो आता 500-600 असेल तरी ते छोटे छोटे जे MSM असतात त्यांना ते सुविधा मिळत नव्हती. ते आपण देतो. ही सुधारणा ऑलरेडी केंद्र शासनाने केलेली आहे. माझी सभागृहाला विनंती आहे की आपण या सुधारणा मंजूर करावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. चला पुढे जायला पाहिजे मंत्र्यांनी. नाही पुढं कसं बिलावर. बरं ठीक. अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदयांनी हे विधेयक मांडत असताना मंजुरी करता सभागृहाची परवानगी घेत असताना कन्फ्युजन आपण वाढवलंय. तुम्ही कन्फ्युजन असं वाढवलंय मंत्री महोदय की GST सेक्शन 15मध्ये आता जी प्रोव्हिजन आम्ही केली आहे आम्ही करतोय. आम्ही काय प्रोव्हिजन करतोय की एखाद्याचा GSTचा त्या ठिकाणी स्लॅब कमी करणं किंवा जास्त करणं हा अधिकार आम्हाला मिळाला आहे असं तुम्ही म्हणालात. दुसरी गोष्ट, जो सेट टॉप मिळायचा आहे तो सेट टॉप पूर्वी 6 महिने मिळत नव्हता. एखाद्या ठिकाणी 18% GST असेल आणि एका ठिकाणी 5% असेल तर 13%चा जो डिफरन्स होता त्या डिफरन्सची अमाऊंट आम्हाला त्यावेळेला 6 महिने मिळत नव्हती. ती 6 दिवसामध्ये देण्याची आता आपण या कायद्यामध्ये तरतूद करताय. तिसरं आपण आम्हाला काय सांगितलं की हे सगळं करत असताना छोटी छोटी जी अमाऊंट होती, रक्कम होती, तुम्ही थोडं स्पष्टपणे सांगितलं नाही पण जे आम्हाला कळलं ते छोटी छोटी जी रक्कम होती ती आता काय 500 असेल, 1000 रुपये असेल, काय आता मागायची, कोणी घ्यायची आणि मग ती फुकट जाण्याच्या ऐवजी ती सुद्धा आता मागण्याची तरतूद झाली. असे 3 मुद्दे तुम्ही मला सांगितले. तसं बरोबर आहे. पण कन्फ्युजन इथं वाढतंय की हा आपण काय सांगितलं की आम्ही त्याच्यामध्ये ही सुधारणा करतोय, आम्ही त्याच्यामध्ये ही सुधारणा करतोय, आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करतोय. माझ्या अभ्यासाप्रमाणे ही सुधारणा करण्याची राज्य शासनाला अधिकार आहेत का? हे जर केंद्र सरकारनं केलं असेल आणि किंवा GST काउन्सिलने हे जर केलं असेल आणि ते सभागृहासमोर आले असतील तर आम्ही मान्यता देणं वेगळं. पण राज्य सरकारला हे अधिकार आलेत का हे तुम्ही स्पष्टपणे सांगितलं. आम्ही केलं रेकॉर्ड काढून बघा. एक मिनिट. आम्ही केलं आणि म्हणून कन्फ्युजन असं झालं की हे अधिकार राज्य सरकारला आले की काय. मग केंद्र सरकारने सुधारणा केलेली आहे ती सुधारणा राज्य सरकारने करावी म्हणून मी आलोय समोर. हे सांगितलं नाही. मी अतिशय फ्रेंडली बोलतोय. तुम्ही जर तसं म्हटलं काढून बघा. चला काढून बघा. जर तुम्ही तसं नसेल बोलला तर मी सभागृहात स्वतःहून माघार जाईल. इतका इगो करण्याची काही आवश्यकता नाही. आम्ही करतोय तुम्ही बोललात. आणि म्हणून या 3 गोष्टीच्या आम्हाला सभागृहाची मान्यता पाहिजे ही द्यायची आहे. विषय संपला. ठीक आहे. पण दुसरे 3 प्रश्न माझे आहेत की या विधेयकाच्या निमित्तानं गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्रातून GST किती जमा झाला आणि केंद्र सरकार करता जो आपण त्याला काय SST का CST काहीतरी म्हणतात ते HGST तो किती जमा झाला तो तुम्ही आम्हाला काही सांगितलाच नाही. आणि महाराष्ट्राला तुम्ही एकूण किती दिला GST त्याच्या मोबदल्यात दादा किती आणलात? सारखे दिल्लीत धावा घेताय, खेपा घालताय. काय आणलं का नाही आणलं का? दिल्लीला सगळं देऊन आलात ते सुद्धा आम्हाला कळलं पाहिजे ना. आणि म्हणून ते आपल्याला किती आले एवढे छोटे प्रश्न आहेत. हा कायदा करण्याचा अधिकार आपल्याला राज्य सरकारला मिळालाय का? नसेल तर तो केंद्र सरकारचा अधिकार आहे म्हणून सुधारणा केली म्हणून राज्यानं मान्यता द्यावी. इतका छोटा विषय आहे. आणि दुसरे जे माझे 3 प्रश्न आहेत की राज्य सरकारनं केंद्र सरकारला किती दिले, केंद्र सरकारचे किती, राज्य सरकारचे किती आणि त्याच्या अगेन्स्ट आपल्याला किती मिळाले एवढा छोटा विषय आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी भास्करराव जाधव साहेबांना धन्यवाद देतो आणि त्यांना सांगू इच्छितो की सुरुवातीलाच मी म्हटलं की जे केंद्र सरकारने CGSTमध्ये जी सुधारणा केलेली आहे त्या सुधारणा आपण आपल्या राज्यामध्ये करत आहोत. मी सुरुवातीला सांगितलं ते आपल्याला जे 56व्या बैठकीमध्ये दिनांक 30 बैठक झाली आणि राज्य आणि केंद्रामध्ये एक सूत्रता राहावी यासाठी आपण त्या सुधारणा करत असतो. तेवढाच हा विषय आहे. आणि जे आपण अतिरिक्त प्रश्न GSTच्या केंद्र सरकारकडून मिळालेल्या माहितीच्या संदर्भात विचारलेलं ती माहिती आपल्याला 7 दिवसाच्या आत किंवा लवकरात लवकर कळविण्यात येईल. माझी सभागृहाला विनंती आहे की एक फॉर्मॅलिटी आहे
आणि केंद्र सरकारने सुधारणा केल्यामुळे राज्य सरकारला करणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे सभागृहाने याला मान्यता द्यावी माझी विनंती आहे. चला, प्रश्न असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र अध्यक्ष महोदय, आपण विधेयकावर बोलण्याकरता परवानगी दिली, धन्यवाद. कलम 15(3) ख मध्ये आपण बदल सुचवला आहे. विक्री पश्चात सवलतीसाठी करारनामा जोडण्याची अट रद्द करण्यात आली आहे. प्राप्त करण्याने बायरने सवलती इतकी निविष्टी कराची रक्कम इनपुट टॅक्स क्रेडिट ITC परत केल्यावर पुरवठादाराला जमापत्र क्रेडिट नोट काढता येईल. माननीय अध्यक्ष महोदय, कलम 34(1) मध्ये सुधारणा. जमापत्र आणि नावेपत्राच्या डेबिट नोट तरतुदीमध्ये कलम 15 मधील सवलतीचा स्पष्ट संदर्भ जोडण्यात आला आहे. कलम 54(6) मध्ये सुधारणा. व्यस्त शुल्क रचनेतनं म्हणजे कच्च्या मालावरील कर जास्त व पक्क्या मालावरील कर कमी असणे, निर्माण होणाऱ्या परताव्याच्या तात्पुरत्या स्वरूपात प्रोव्हिजनमध्ये परतावा देण्याची सुविधा करण्यात आली आहे. यात माननीय अध्यक्ष महोदय, ज्या काही शासनाला सुधारणा सुचवायच्या त्या एवढ्या आहेत. ITC पडताळणी यंत्रणा सुलभ करणे, प्राप्त करण्याने ITC परत केला आहे किंवा नाही हे पुरवठादाराला तात्काळ समजण्यासाठी GST पोर्टलवर एखादी सोपी रिअल टाईम पडताळणी यंत्रणा उपलब्ध करून देण्याची शिफारस GST परिषदेने करावी अशी मी आपल्या माध्यमातून अध्यक्षांच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो. MSMEसाठी विशेष कक्ष. परताव्याच्या नियमात शिथिलता आणली असली तरी प्रत्यक्ष अधिकाऱ्यांकडून परतावा मिळण्यास लागणारा वेळ कमी करण्यासाठी राज्य स्तरावर त्वरित परतावा निवारण कक्ष फास्ट ट्रॅक रिलीफ ग्रीव्हन्सेस सेल स्थापन करण्याची मागणी माननीय अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना करतो. जागरूकता मोहीम. या नवीन सुधारणामुळे विशेषतः कलम 15 आणि कलम 34 मधील बदलांबाबत राज्यातील छोट्या व्यापाऱ्यांमध्ये संभ्रम टाळण्याकरता राज्य कर विभागाने जिल्हा स्तरावर मार्गदर्शन शिबिरे आयोजित करावी ही विनंती. माननीय अध्यक्ष महोदय, राज्यातील वस्तू व सेवा कर GST संदर्भात मांडण्यात इतर समस्या सभागृहाने या निमित्ताने राज्याच्या दृष्टीने खालील महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करण्याकरता 1 मिनिट आपण मला दिला. एक शेवटचा मुद्दा मांडतो. खोट्या इन्व्हेस्टिगेशन फेक इन्व्हेस्टिगेशन सुसाट राज्यात बोगस बिलाद्वारे ITC लावण्याचे प्रकार वाढले आहेत. यावर आळा घालण्याकरता राज्य कर गुप्तचर यंत्रणा स्टेट टॅक्स इंटेलिजन्स अधिक सक्षम करण्याची गरज आहे. छोट्या व्यापाऱ्यांना जाचक नोटिसा. जुन्या आर्थिक वर्षातील किरकोळ तांत्रिक चुकींसाठी व्यापाऱ्यांना सरसकट नोटिसा पाठवल्या जात आहेत. त्याच्याकरता चुकीचे निकष वापरले जात आहेत, त्यामुळे छोटा व्यापारी त्रस्त आहे. या बाबतीत आपण अधिक लक्ष घालण्याची गरज आहे. राज्याचा प्रलंबित परतावा महसूल तूट. केंद्राकडनं राज्याला मिळणारा GST परतावा आणि नुकसान भरपाई यामध्ये सद्यस्थिती राज्याच्या तिजोरीवर बहुतेक याचा ताण पडतो आहे. याही बाबतीत सरकारने विशेष लक्ष घालण्याची गरज आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आपण मला संधी दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. ठीक आहे. प्रश्न बोलणार. ठीक आहे. प्रश्न असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2026 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. विधेयक खंडशः विचारात घेणे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 4. खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 4. खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. विधेयक संमत करणे. मंत्री महोदय. महोदय, सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2026 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2026 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2026चे विधानसभा विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा
विधेयक 2026 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. चला सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 35 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग सुधारणा विधेयक 2026. अध्यक्ष महोदय, सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 35 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग सुधारणा विधेयक 2026 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 35 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग सुधारणा विधेयक 2026 विचारात घेण्यात यावे. कोण बोलणार आहे? नाही का? चला. प्रश्न असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 35 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग सुधारणा विधेयक 2026 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेणे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 4, खंड 1 संपूर्ण शीर्षकांनी हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 4, खंड 1 संपूर्ण शीर्षकांनी हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. विधेयक संमत करणे. नाही, बिल होऊ देता मंत्री महोदय. विधेयक क्रमांक 35 एक 4 सूचना सुधारणा सुचवायच्या, तेवढीच एक विनंती आहे. प्रवीण भाऊ, मगाच विचारलं मी सगळ्यांना. आता पुढे आलो आपण. बरं ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पात्रतेचे एकच सूचना सर, एकच सूचना. पात्रतेचे कडक व निकष. अध्यक्ष उपाध्यक्षासाठी नेमल्या जाणाऱ्या व्यक्ती, अध्यक्ष उपाध्यक्ष नेमल्या जाणाऱ्या व्यक्ती राजकीय नसून कायदेतज्ञ, निवृत्त न्यायाधीश किंवा सामाजिक क्षेत्रात किमान 15-20 वर्षाचा अनुभव असलेल्या व्यक्तींनाच उपाध्यक्ष किंवा अध्यक्ष नेमावी ही विनंती. दिवाणी न्यायालयाचे अधिकार, सिव्हिल कोर्ट पॉवर्स. केवळ पद न वाढवता या आयोगाला समन्स बजावण्याचे, प्रतिज्ञापत्राचे पुरावे घेण्याचे, सरकारी दप्तरातून कागदपत्र मागवण्याचे दिवाणी न्यायालयाचे पूर्ण अधिकार मिळतील याची तरतूद करावी. स्वतंत्र निधी व तपाससाठी यंत्रणा. आयोगाला पोलिसांवर किंवा सरकारी यंत्रणा अवलंबून न राहता स्वतःची स्वतंत्र तपास कक्ष व यांना स्वतंत्र निधी उपलब्ध करून द्यावा. नंबर 4, अहवाल सादरणी करण्याची व्यक्ती. आयोगाने आपला कामकाज अहवाल दरवर्षी न चुकता विधानसभेत सादर करणे व शासन त्यावर काय कारवाई केली, कृती अहवाल, ॲक्शन टेकन रिपोर्ट मांडणे कायद्याद्वारे बंधनकारक करणे, अशा माझ्या 4 सूचना आहे. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो. चला, विधेयक संमत. मंत्री महोदय. 3 विधेयक. अध्यक्ष महोदय, 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 35 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग सुधारणा विधेयक 2026 सुधारणा स्वीकृत झाल्यास सुधारल्याप्रमाणे संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 35 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग सुधारणा विधेयक 2026 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2026 विधानसभा विधेयक क्रमांक 35 महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोग सुधारणा विधेयक 2026 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. एक मिनिटात घ्या. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात 20 तारखेला परवाच्या दिवशी एकदम गंभीर घटना घडली
विलास नवनाथ घुले या नावाचा एक मनुष्याचा मर्डर हा माझ्या मतदारसंघात झाला. ही सगळी जी प्रकरण आहे हे CCTV वरती दिसलेलं होतं. 9 आरोपी होते आणि त्या 9 आरोपी मध्ये फक्त 3 लोकांना अटक झाली आहे, बाकींची अजून अटक झालेली नाहीये. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातल्या सगळ्या म्हणजे लोकांमध्ये तीव्र संताप असा निर्माण झालेला आहे. ही एकदम चुकीची गोष्ट आहे. असं हे घडलं नव्हतं पाहिजे. ज्या लोकांनी ही मर्डर केलेला आहे या सगळ्यांवरती कायदेशीर कारवाई झालेली पाहिजे. ज्या लोकांनी म्हणजे आतापर्यंत ज्या माणसांनी स्टॅबिंग केलेलं आहे त्याला अजून पकडल्या गेलेलं नाहीये. अध्यक्ष महोदय, लोकांमध्ये एकदम म्हणजे नाराजी झालेली आहे. केस पोलीस स्टेशनला खूप लोक आता जमलेले आहे. आताच्या वेळेस ते अजून जी बॉडी आहे त्याचा अजून त्यांनी पोस्टमॉर्टम झाल्यानंतर अजून अंत्यसंस्कार त्याच्यावरती केलेले नाहीयेत. एकदम गंभीर घटना आहे. मी शासनाला इकडे सगळे जे मंत्री उपस्थित आहेत सगळ्यांना विनंती करते की कायदेशीर प्रक्रियेने ज्या लोकांनी ही घटना घडलेली आहे, ज्यांनी मर्डर केलाय त्यांना बरोबर पकडून त्यांच्यावर तीव्र कारवाई केली पाहिजे, त्यांना अटक केली पाहिजे आणि कोणीही ह्याच्यातून सुटले नाही पाहिजे. कोणीही असं त्यांना अटक झाली पाहिजे. ही मी शासनाला इकडे एकदम मनापासून गंभीरपणे इकडे विनंती करते. धन्यवाद. शासनाने गंभीरपणे त्याची दखल घेतली जावी. होय अध्यक्ष महाराज. चला पुढे घेऊ. नाही पुढे घेऊ. बापू, सुभाष बापू एक होऊ द्या. अध्यक्ष महाराज, बसा खाली. हरीश भाऊ. अध्यक्ष महाराज, दक्षिण तालुक्यातून भीमा नदी जात आहे. त्या नदीवरती अनेक बंधारे आहेत. त्या नदीवरतीच उजनी धरण आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये विजेचा तुटवडा म्हणून आपल्या भीमा नदीच्या काठच्या शेतकऱ्यांचा केवळ 2 तास वीज पुरवठा केलेला आहे. आणि भीमा नदी ही कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सरहद्दीवर आहे. आणि कर्नाटकमध्ये मात्र 8 ते 10 तास लाईट चालू आहे. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या ते अलीकडच्या बाजूला 2 तास फक्त लाईट चालू आहे. मला असं वाटतं सर्व ठिकाणी 6 ते 8 तास लाईट चालू आहे. फक्त भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. मला असं वाटतं की अनेक शेतकऱ्यांना पाणी पुरवठ्याच्या योजनाही त्या ठिकाणी आहेत. शेतकऱ्याला शेतीला पाणी मिळत नाही, प्यायला पाणी मिळत नाही, जनावराला पाणी मिळत नाही. तर माझी शासनाला आपल्यामार्फत विनंती आहे, तात्काळ कर्नाटक जसं 8 ते 10 तास चालू आहे, कारण अनेक बंधारे भरलेले आहेत, पाणी तुटवडा आहे, तरी परंतु कर्नाटकप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा 7 ते 8 तास लाईट पुरवठा सुरू करावा असे आपल्या मार्फत मी राज्य सरकारला, मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो. कालच बापू माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी तसं पत्र दिलेलं आहे. माझ्याही मतदारसंघात तसंच पद्धतीनं आहे. ऊर्जा विभागाला तशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत. चला विक्रमदादा पाचपुते. अध्यक्ष महोदय धन्यवाद. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून काल एक माझ्या मतदारसंघामध्ये दुर्दैवी घटना घडली, त्याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधतो. काल 22 जून 2026 रोजी माझ्या मतदारसंघातील श्रीगोंदा तालुक्यातील घोडेगाव गावामध्ये एक चिरंजीव अभिषेक रूपचंद दरेकर वय वर्ष 22 अशा मुलावरती काल वीज पडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. माझी आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे की या विषयाचा आपण दखल घेऊन संबंधित कुटुंबाचा पंचनामा करून तात्काळ त्यांना काही मदत करावी अशी आपल्यामार्फत सरकारला विनंती आहे. ठीक आहे, शासनाने दखल घ्यावी. हरीश भाऊ. अध्यक्ष महाराज, माझ्या मूर्तियापूरले कालपासून SDO कार्यालयाच्या सामने शेतकरी संघटनेचं आंदोलन सुरू आहे. याच्या पहिले त्यांनी ट्रॅक्टर मोर्चा, बंडी मोर्चा काढला होता. या संदर्भात पालकमंत्री फुंडकर साहेब, मी आणि कृषी मंत्री भरणे साहेब यांच्या दालनात आमची बैठकी झाली होती. त्यांच्या रास्त मागण्या आहे 2023चा पंचनामा न केल्यामुळे विमा भेटला नाही, सरसकट कर्जमाफी, जे नियमित कर्ज भरतात त्यांना 50 रुपये अनुदान अशा, आणि ज्याचं नुकसान झालेलं आहे त्याला नुकसान भरपाई, यासाठी कालपासून ते शेतकरी संघटनेचे सगळे पदाधिकारी, अध्यक्ष राजभाऊ वानखळे यांच्या नेतृत्वात SDO कार्यालय मूर्तीवर येते. बिना मंडपाखाली, छताखाली बसलेले आहे. त्यात महिला आहे, पुरुष आहे, धोतरवाले आबाजी मामा आहेत, लेकरंसुद्धा आहेत. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये. आणि या बैठक झालं, त्या बैठकीचा अजून रिपोर्ट आलेला आहे, कलेक्टरच्याकडून अहवाल आलेला आहे, त्याच्यावर कारवाई नाही झाल्यामुळे ह्या गोष्टीले शेतकरी समोर चालले आहेत. मला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की तात्काळ तिथं आपले प्रतिनिधी पाठवून त्यांची समजूत काढून तो जो लोक अन्नत्याग आंदोलन चालू आहे त्या अन्नत्याग आंदोलनातल्या शेतकऱ्यांना आणि त्यांच्या नेत्यांना न्याय द्यावा. धन्यवाद अध्यक्ष महाराज, आपण संधी दिल्याबद्दल.
17 तारीख को खंडूपाड़ा रोड पे मेरे मतदार संघ में शौरमा खाने की वजह से 120 लोगों को फूड पॉइजन हो गया अध्यक्ष महोदय। ये फूड पॉइजन से मुझे जो समझ में आया अध्यक्ष महोदय कि फूड अडल्ट्रेशन यानी फूड में जो आज मिलावट है वो एक बहुत बड़ा विषय है। भिवंडी शहर लॉजिस्टिक हब है। हमारे यहाँ पे एक्सपायर्ड आइटम्स बिल्कुल वेयरहाउस से खरीद कर बेचे जाते हैं। अध्यक्ष महोदय, इतनी गंभीर विषय हो गया था, 120 लोगों को एक रात में संभालना कितना मुश्किल हो गया था। अभी यहाँ पे एफडीए के मिनिस्टर बैठे, मैं तो एक्चुअली सोच रहा था कि आप खुद आएंगे, इतनी बड़ी समस्या हो गई थी। 2000 लोगों ने शौरमा खा लिया था, हमें डिजास्टर को फोन करना पड़े। अध्यक्ष महोदय, मेरे 2-3 विषय है, मैं मंत्री महोदय से कहूँगा कि आप आइए, सबसे पहले तो एक टास्क फोर्स बनाइए। आज आपके यहाँ पे फूड इंस्पेक्टर भिवंडी में 2 है, कितने सर? 2, वो भी अभी आपने एक फूड इंस्पेक्टर दिया है, पोस्ट 2 है, 1 आदमी है। पूरे भिवंडी को हम कैसे कंट्रोल करेंगे? दूसरी बात, वो लॉजिस्टिक हब से जो एक्सपायर्ड प्रोडक्ट बिक रहे जिसकी वजह से जान जा सकती है, आप टास्क फोर्स बना के इस पर कंट्रोल लाइए। आपके दालना में मुझे एक मीटिंग दीजिए, बहुत बड़ा विषय है। आपके पास लैब नहीं है, आपके पास यंत्रणा नहीं है। आज गुटखा, एक्सपायरी प्रोडक्ट और फूड एडल्ट्रेशन 2 लोग मिलकर कैसा करेंगे? आपके असिस्टेंट कमिश्नर के पास गाड़ी नहीं है, प्यून नहीं है। ये 3 दिन में मैंने एफडीए का पूरा यंत्रणा देखा है। मैं सम्माननीय मुख्यमंत्री जी से भी मिला हूं और उनसे भी निवेदन किया है कि एफडीए को स्ट्रेंथन कीजिए। लोग क्या खा रहे हैं आपको पता है? चिकन कहाँ से आ रही पता नहीं चल रहा, फूड के अंदर सॉसेस कहाँ से आ रहे पता नहीं चल रहा। एफडीए का कोई कंट्रोल नहीं है। अध्यक्ष महोदय, आपने बोलने दिया, धन्यवाद। मैं एफडीए मिनिस्टर साहब से कहूंगा कि इन चीजों का दखल लेके आपके दालना में मुझे एक इंपॉर्टेंट मीटिंग दी। ठीक आहे, शासनाने दखल घ्यावी। मंत्री महोदय, बोलिए ना मंत्री महोदय, मीटिंग घेऊ. खरंच हा प्रस्ताव 20 नियम 293 अन्वय प्रस्ताव. सावरकर साहेब. माननीय अध्यक्ष महोदय, आज या पावसाच्या दुर्भिक्षामुळे या सगळ्या गोष्टीमुळे शेती हा प्रश्न अग्रगण्य स्वरूपात समोर आलेला आहे आणि म्हणून मी 293च्या अंतर्गत हा प्रस्ताव मांडतो. सन 1947 मध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आतापर्यंत अतिवृष्टी, अनावृष्टी, विषाणूजन्य रोग इत्यादीमुळे शेतकरी बांधव व शेती व्यवसाय अनेक वेळा अडचणीत येणे, परंतु सन 2014 पर्यंत तत्कालीन शासनाने राज्य शासनाच्या तिजोरीतून एकदाही कर्जमाफी न देणे, सन 2014 मध्ये सत्तांतर झाल्यानंतर पहिल्यांदा राज्य शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राबवून लाखो शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचा प्रयत्न करण्यात येणे, 2020-21 मध्ये तत्कालीन राज्य शासनाने महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना जाहीर करणे, परंतु कर्जाची मर्यादा 2 लाख असल्याने अधिक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांना त्यात समावेश नसणे, परिणामी लाखो शेतकरी कर्जमुक्ती योजनेपासून वंचित असणे, सन 2024 मध्ये घोषणा केल्याप्रमाणे शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर करणे, मात्र या योजनेमध्ये 2 लाखांवर कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचाही समावेश असणे, तसेच नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 50,000 पर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्याची योजना समावेश असणे, यासोबतच आपत्तीग्रस्त जिल्ह्यातील प्रमुख पीक असलेल्या कापसाच्या उत्पादन वाढीसाठी कापूस उत्पादकता मिशनची केंद्र शासनातर्फे स्थापन करणारे केंद्र, अल निनोच्या पार्श्वभूमीवर जलसंधारणाच्या कामांना गती देण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी एप्रिल 2026 मध्येच घेऊन व त्या संदर्भात बैठक घेऊन सर्व संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देणे, त्या अनुषंगाने जलयुक्त शिवार टप्पा 2च्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये जलसंधारणाची कामे मोठ्या प्रमाणात करण्यात येणे, भूगर्भातील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी सर्वांचा सहभाग घेऊन लोक चळवळ उभी करण्याची आवश्यकता, राज्यात नमो शेतकरी महासन्मान योजना, कृषी समृद्धी योजना, महा डीबीटी एकत्रित प्रणाली, महिला शेतकरी व गोपालांसाठी योजना, शेतीत फवारणी, पीक निरीक्षण, कीड नियंत्रण, जमिनीचे विश्लेषण इत्यादीसाठी ड्रोन व रोबोटिक्सचा वापर करण्यात येणे, हवामानातील अनियमितता, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी इत्यादीचा सामना करता शेतकऱ्यांच्या जीवनातील स्थैर्य हरवू नये याकरता नैसर्गिक आपत्ती, कीड व रोग इत्यादी बाबीपासून विमा संरक्षण देणे व नुकसानीच्या प्रमाणात नुकसान भरपाई देणे, शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य राखणे याकरता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील अधिसूचित क्षेत्रासाठी अधिसूचित पिकांसाठी उत्पादना आधारित सुधारित पीक विमा योजना राबवित येणे, शेती क्षेत्रातील पायाभूत सुविधांसाठी मोठी भांडवली गुंतवणूक करण्याचे शासनाचे प्रयोजन असणे, गोपीनाथ मुंडे अपघात अनुदान योजनेचा विस्तार करून त्यात शेतमजुरांचे विमा संरक्षण देण्यात येणे, मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना राबविण्यात येणे,
संपूर्ण राज्यात महाराष्ट्र नैसर्गिक शेती अभियान राबवण्यात येणे, अशा प्रकारे राज्यातील शेतकरी स्वयंपूर्ण व कर्जमुक्त होण्याच्या दृष्टीने आणि नैसर्गिक बदलाचा सामना करण्याच्या दृष्टीने सक्षम होण्याच्या बाबतीत राज्य शासनाने घेतलेला निर्णय व त्याबाबत करायच्या उपाययोजना. अध्यक्ष महोदय, आताच राज्यात काही लोक अन्नत्याग आणि उपोषणावर बसले होते आणि माननीय देवेंद्रजी शिंदेसाहेब आणि पवार वहिनी यांच्या नेतृत्वात कर्जमाफी योजना जी जाहीर झाली त्याच्या चिंध्या फाळत बसले होते. आज जेव्हा शेतीवर हा प्रस्ताव येते तेव्हा त्यांची या बाबतीत किती उदासीनता आहे हे विरोधी बाकावर उपस्थितीवरून लक्षात येते. आणि त्यामुळे नौटंक्या करणे हा एकमेव धंदा, नरेटिव्ह सेट करणे हा दुसरा धंदा आणि स्वतःला राष्ट्रीय किंवा राज्यस्तरीय नेतृत्व सक्षम करण्यासाठी त्या पक्षात लागलेली स्पर्धा हे दिसून येऊन राहिलं. परंतु अध्यक्ष महोदय, हे असताना आज कृषीचा प्रस्ताव येत असताना कृषी खात्यातील एकही अधिकारी इथं असू नये याच्यावर दुर्दैव कोणतंच असू शकत नाही. आणि या बाबतीत आपण आता निर्देश द्यावे की ॲग्रिकल्चर सेक्रेटरी, डेप्टी सेक्रेटरी हे कुठं आहेत. आणि या कृषीच्या प्रस्तावावर जवळपास 5-6 भाषण माझं आहे या 2 वर्षातलं. ते भाषण ऐकायला कोणी अधिकारी जर नसतील तर याच्या उपाययोजना कशा होतील. अध्यक्ष महाराज, सरकारी पक्षाचा 293चा प्रस्ताव आहे. मान्य रणधीरभाऊ सावरकर शेतकऱ्यांच्या विषयी आजपर्यंत जेवढे बी 293चे प्रस्ताव त्यांचे आले असतील ते शेती, शेतकरी, दुष्काळ, विमा, शेतकऱ्यांचे हिताचे प्रश्न, नानाजी देशमुखच्या यांच्यावर त्यांची नियुक्ती अध्यक्ष म्हणून आपण केलेली आहे. पण आता विरोधकांनी मोर्चे काढले, आंदोलन केले, अन्यथा केलं, पण आपण तरी सिरियस आहो काय? हां नाही, सरकारी पक्षाचा प्रस्ताव असताना कॅबिनेट मंत्री नाही, सचिव नाही, राज्यमंत्री नाही, मग आपण खरंच या बाबतीत शेतकऱ्याच्या विषयी आपण गंभीर आहो का? जर गंभीर असू तर याची दखल घेतली पाहिजे. अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला सांगतो, सत्ता पक्षाचा आमदार हा 10 मिनिटं सभागृह तहकूब करा आणि कृषी मंत्र्याला बोलावा. कारण या आपण इथं गोष्टी करतो की आपण शेतकऱ्यांचे मुलं काय बळीराजा, वरुण राजा तपले आमच्यावर अन्याय करत आहे. आज विदर्भात नाही तर महाराष्ट्रात नाही, देशात पाऊस नाही आहे, शेतकऱ्याला हवालदिल झालेला आहे. या सभागृहाच्या माध्यमातून शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा द्यायचा आहे. आणि जर आज अशी जर थट्टा शेतकऱ्याची होत असेल तर हे चित्र चांगलं नाही. अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे आपल्याला 10 मिनिटं सभागृह तहकूब करा आणि कृषी मंत्र्याला बोलावा अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महाराज, 2 सत्ता पक्षाचाच प्रस्ताव अध्यक्ष महाराज. आणि सचिव कुठे गेले अध्यक्ष महाराज? या सचिवाला एकही सचिव इथं नाही आहे, गांभीर्य नाही आहे अध्यक्ष महाराज शेतकऱ्याच्या विषयाचं. आज दुष्काळ झेपलेला आहे, एलुनीचा प्रभाव या देशावर दिसून राहिला आहे. महाराष्ट्रात पाणी नाही आहे, धरणात पाणी नाही आहे, पियाले पाणी नाही आहे, शेतीला पाणी नाही आहे, ढोलाले चारा नाही आहे. लोक आंदोलन करून राहिले. माझ्या इथं आंदोलन चालू आहे, अन्नत्याग आंदोलन चालू आहे, मोर्चे निघाले, बंडी मोर्चा, ट्रॅक्टर मोर्चा निघाला. तरी जर आपण त्याची गांभीर्यानं हा विषय घेत नसू तर हे गंभीर आहे अध्यक्ष महाराज. याचे पुरोगामी परिणाम होणार आहे, याचे परिणाम आपल्याला भोगा लागणार आहे. माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे, 10 मिनिटं सभागृह तहकूब करा. राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री आणि अधिकारी बनवल्याशिवाय हा प्रस्ताव सुरू नका करू. अध्यक्ष महाराज, हा शेतकऱ्याचा बळीराजाचा विषय. अध्यक्ष महाराज, इथं आलेले सगळे शेतकऱ्यांचे मुलं आहे. मी एक शेतकरी अध्यक्ष महाराज. पाणी नसल्यामुळे आम्हाला सोपाने येऊन राहिलं 2-2 वाजेपर्यंत अध्यक्ष महाराज. आणि आज माझ्या गावात, माझ्या तालुक्यात, माझ्या मूर्त्यावर आंदोलन चालू आहे अध्यक्ष महाराज. आणि याच्यामुळे
याच्यामुळे विरोधक मग हे आंदोलन मोठे मोठे तिथं चर्चा मोठ्या मोठ्या मंडप अन्नत्याग करतात. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्याचं गांभीर्य लक्षात घेता आपण 10 मिनिटं सभागृह तहकूब करा अशी माझी विनंती. अध्यक्ष महाराज, ते बोलतात ना, एक मिनिट मंत्री महोदयांना निरोप दिलेला आहे, ते 10 मिनिटात येतात. ऐका, तोपर्यंत भुसे साहेब बोलतात ना, अध्यक्ष महोदय, भुसे साहेब बोलतात. अध्यक्ष महोदय, विधान परिषदेमध्ये अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आले मंत्री आले मंत्री महोदय आलेले, ते उत्तर देतील. आता तुम्ही तुम्ही इतका दिवस म्हणत होते मंत्री महोदय, इतका वेळ इतके दिवस संपलेली. आता 5 मिनिटं देता तुम्ही, थांबा. 5 मंत्री महोदय ऐका, मंत्री एक मिनिट सर्व सभासद मंत्री महोदय आलेले. सीएम साहेबांची खूप महत्वाची बैठक. एक मिनिट, मंत्री महोदय बोलतात. सीएम ऐका अध्यक्ष महोदय, सीएम साहेबांची खूप महत्वाची बैठक ज्या जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या अख्खी केळीची केळी उद्ध्वस्त झालेली, त्या संदर्भात आता बैठक त्यांची चालू होती. आता ज्येष्ठ बैठक संपलेली. एक मिनिट, मी आलेलो आहे, त्यामुळे आपण काम का पाटील साहेब चर्चा सुरू. अध्यक्ष महोदय 5 मिनिटात अधिकारी येतील, तुम्ही चर्चा सुरू करा. आणि मी कृषी मंत्री म्हणून येत आहे. सर्व प्लीज चालू सन्माननीय सदस्यांना पॉइंट ऑफ प्रोसिजर. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, एक मिनिट. कैलास पाटील. अध्यक्ष महोदय, आज सभागृहामध्ये अध्यक्ष 293ची शेतकरी आणि पुढे अल निनोचे प्रभाव, त्यामुळे पाण्याचे दुष्परिणाम, जे काय भविष्यात होणार आहे या विषयावर अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर चर्चा. अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अतिशय या विषयामध्ये गंभीर आहेत. त्यांनी वेळोवेळी याच्यावर सगळे निवेदनं दिलेले आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, हे सगळं मुख्यमंत्री गंभीरतेनं घेत असल्यावर सुद्धा आज भविष्यात आपल्यासमोर काय वाढलेलं आहे, या अल निनोच्या प्रभावामुळे शेतकऱ्याच्या कर्जमाफी काय बदल करायचे आहेत, हा अतिशय जनतेच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय किती सांगत असले अध्यक्ष महोदय, जो सिरियसनेस, जे गंभीरता या सभागृहामध्ये पाहिजे अध्यक्ष महोदय, असं कधी अध्यक्ष महोदय कैलास एक मिनिट, या सभागृहात असं कधीच होत नाही अध्यक्ष महोदय. आमची 5वी टर्म अध्यक्ष महोदय, परंतु अशा सेन्सिटिव्ह संवेदन विषयावर अध्यक्ष महोदय, ठीक आहे एक वेळेस आपण समजू शकतो की एक बैठक चालू आहे, ठीक आहे हेही समजू शकतो. मंत्री महोदय 5 मिनिटात येते हेही समजू शकतो अध्यक्ष महोदय. पण ज्या गोष्टीसाठी प्रशासन अध्यक्ष महोदय हे ऐकून मंत्री महोदयांना फीडबॅक देऊन ज्या पद्धतीने या चर्चेचा विषयाला पुढे नेतं, एक तरी अध्यक्ष महोदय अधिकारी, एक तरी एक अध्यक्ष महोदय काय प्रशासनाने काही ठेकाचे अध्यक्ष महोदय, फक्त आमदारांनी आणि मंत्र्यांनी तर बसायचं अध्यक्ष महोदय. प्रशासन कुठे अध्यक्ष महोदय, एक तरी एक अध्यक्ष महोदय अधिकारी. काय गंभीरता अध्यक्ष महोदय, काय गंभीरता सभागृहात. जीवन मरण्याचा प्रश्न आमच्या शेतकऱ्यांचा जीवन मरण्याचा प्रश्न असणार अध्यक्ष महोदय, एक अधिकारी. ऐका ना अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्याच प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही पाठीमागच्या काळामध्ये वादळी वाऱ्यामुळे, पावसामुळे
ज्या केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या 4-5 जिल्ह्यांबद्दल नुकसान झालेलं, या संदर्भामध्येच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे शेतकऱ्यांच्याच विषयाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी बैठक सुरू होती आणि ती बैठक आटोपल्याच्या नंतर तात्काळ कृषी मंत्री महोदय या ठिकाणी सभागृहात आलेले आहेत. आता कृषी मंत्री महोदय त्या ठिकाणी प्रत्येक मुद्द्याची नोंद घेतील आणि त्याप्रमाणे पुढची कार्यवाही केली जाईल. अध्यक्ष महोदय चर्चा सुरू करा. अध्यक्ष महोदय चर्चा सुरू करा. आपण चर्चा मंत्री महोदय चर्चा करतात. मंत्री महोदय बोलेपर्यंत येतील ना ते. मंत्री महोदय बोलतात ना. महोदय, दादा भुसेजी, मान्य मंत्री महोदयजी, मान्य अध्यक्ष महाराज, या सभागृहावरती जी अनास्था आहे ना, याचा हा प्रभाव आहे. एक मिनिट ऐका, आपल्यासाठी साहेब. अध्यक्ष महोदय, आपण, मला माहिती आहे आपले सेक्रेटरी डिपार्टमेंट सुद्धा आपल्याला सभा तहकूब मंत्री आल्यावर करायची सल्ला देणार नाही. कारण असं आहे की तो आदर्श आहे. तो जर आज नसेल आणि आज आपण त्यांच्यासाठी सभागृह तहकूब केला तर आपल्यापेक्षा ते मोठे ते साबित होते मंत्र्यांपेक्षा. आणि त्यामुळे माझी सर्वच सदस्यांना विनंती आहे की आपण पण ही अनास्था काय आहे मंत्री महोदय ते पण समजा. ही आपल्यावरती अनास्था काय आहे. एक मिनिट आपल्यावर अनास्था काय आहे. तुम्ही अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये निवडून दादा नाही सागरजी नाही अध्यक्ष महोदय आज या सभागृहाची परिस्थिती सत्य काय ते मी सांगतोय. अध्यक्ष मंत्री महोदय आहेत तरी अध्यक्ष महोदय सर्व सभागृहांचे दोन्ही बाजूंचे सदस्य म्हणतायत त्या तिकडे सचिव नाही आहेत. अध्यक्ष महोदय एक मिनिट. हो महेशजी जरा मामा प्लीज मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, म्हणजे या सरकार हे मंत्री चालवतात की ते अधिकारी चालवतात. हे मंत्री जर सरकार चालवत असतील तिकडे एकही माणूस बसला नसेल तरी मंत्रींच्या शब्दावरती हा सभागृह चालला पाहिजे अध्यक्ष महाराज. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे, आपण सभागृह आता मंत्री आल्यावर तहकूब करणार नाही. रणधीर सावरकरजींनी चर्चा सुरू करावी. त्या तिकडे असेल किंवा नसेल पण मंत्री महोदय जी चर्चा आपण आता जी करतायत ना त्याच्यावरती तुमचा प्रभाव तिकडे पाहिजे. सभागृहाचे सदस्य तिकडे कोण नाही म्हणून जर तहकूब करायला म्हणत असतील तर तुमच्यापेक्षा त्यांच्याकडे सत्ता जास्त आहे असाच निर्देश सगळा उभ्या महाराष्ट्राला जात आहे. आणि अध्यक्ष महोदय मंत्री एक मिनिट. अध्यक्ष महोदय तुम्ही बसा ना. दिलीपराव तोपर्यंत मंत्री महोदय बोलतील. तोपर्यंत मंत्री महोदय बोलतील ना. मंत्री महोदय तुम्ही बोला तोपर्यंत. अध्यक्ष महोदय माझी सभा पाटील साहेब एक मिनिट ऐका. एक मिनिट ऐका ना. बोला तुम्ही बोला. हो मामा एक मिनिट. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय माझी सभागृहाला विनंती आहे, शेतकऱ्यांच्याच प्रश्नाच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक वर चालू होती आणि ही चर्चा सुरू झाल्यामुळे कृषी मंत्री महोदय तात्काळ आलेले आहेत. सर्व अधिकारीगण त्या बैठकीला उपस्थित आहेत आणि म्हणून सागरजी मंत्री महोदयचं एक मिनिट.
सागर साहेब, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बैठकीला सर्व अधिकारी महोदय आणि मंत्री महोदय पण होते. आणि म्हणून विनंती आहे की आपण चर्चा सुरू करा. स्वतः मंत्री महोदय आहेत. आपल्या प्रत्येक मुद्द्याची त्या ठिकाणी नोंद घेतली जाईल. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, दोन्ही बाजूच्या सदस्यांची भावना लक्षात घेता आपण काही सभागृह तहकूब करणार नाही किंवा या मिस्टर इंडिया जे आहेत हे अधिकारी ॲग्रिकल्चर खात्यातले अदृश्य गॅलरी यांचा आपण काही समजती नाही, परंतु अध्यक्ष म्हणून आपण रुलिंग देणार आहे की नाही या विषयातलं? बोला ना, रुलिंग काय आहे आपलं या विषयातलं? रुलिंग काय आहे? मंत्री महोदय बोलतील. मंत्री महोदय बोलतात. सावरकर साहेबांनी जे सूचना मांडली या बाबतीमध्ये नोंद घेतली जाईल. खरं तर आजची बैठक म्हणजे तुम्हाला सांगा हरकत नाही की आज खूप महत्त्वाची बैठक या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी केळीच्या संदर्भात घेतली होती. त्यामुळे नाही मला बोलू द्या ना. तर एक आपल्याला 2 मिनिटं सर सुरू करा. तुम्ही सुरू करा. अध्यक्ष महोदय, रुलिंग द्या ना. बोला ना. अरे तुमचं रुलिंग. बरं ठीक आहे. द्या, एक चिठ्ठी लिहून द्या. चला आपण सुरू करूया. सन्माननीय सदस्य, आपल्या माझे 293च्या निमित्तानं सन्माननीय सदस्यांच्या भावना लक्षात घेता माझी त्यांना पण विनंती आहे की मंत्र्यापेक्षा अधिकाऱ्याला मोठं समजण्याची गरज नाही. मंत्री महोदय आले आहेत, आपण आपली चर्चा सुरू करूया. मी धन्यवाद देतो कृषी मंत्र्यांचा की 3-4 मिनिटात हल्लाखोर झाल्यावर ते आले, परंतु याच्यामध्ये पहिला जो विषय होता तो सहकार खात्याचा होता आणि सहकार मंत्र्यांचे राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री अपेक्षित होते. हरकत नाही, आता दादाजी आहेत, तुम्ही सर्व लोक आहात, पण ते बरोबर नाही आहे. आज युती सरकारच्या विरोधात मंत्री महोदय काही लोक अन्नत्याग आणि कोणचा त्याग करत स्टंटबाजी करून राहिले आणि त्यांच्याच पक्षाचे बरेच लोक गैरहजर आहेत. आत्मचिंतन त्यांनी करायचे. नाही, बरोबर नाही, असं नका करू. आणि त्यांचा किती सिरियसनेस आहे या विषयामध्ये समजते. आणि म्हणून मला सर्वप्रथम हे सांगायचं मंत्री महोदय की यांना स्वतःची लिडरशिप एस्टॅब्लिश करायची आहे की राष्ट्रीय प्रवक्ते म्हणून स्वतःला म्हणून घ्यायचं आहे. आणि माननीय एकनाथजी शिंदे, माननीय पवारताई आणि मुख्यमंत्र्यांवर टीका केल्याशिवाय आपण नॅशनल पिक्चरवर येत नाही, अशी परिस्थिती असल्यामुळे आज बरं झालं या निमित्तानं हे स्टंटबाजी लक्षात आली. माननीय अध्यक्ष महोदय, ज्यांना शेतकऱ्यांचा खूप कळवळा आणि आज गावोगावी जाऊन लोक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल सरकारवर टीका करून राहिले, त्यांचं सरकार असताना 2009 साली 6 सप्टेंबर 2009 साली केंद्र पुरस्कृत कर्जमाफी जाहीर झाली. राज्याचं काही नव्हतं, पण ठीक आहे, यांनी बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना ढिंडोरे पिटवले. तेव्हा कर्जमाफी 20,000 रुपयाची होती फक्त. आणि 20,000पेक्षा जास्ती जर कर्ज घेतलं असेल तर त्याला 20,000च्या मर्यादेत यांनी कर्जमाफी दिली. आणि
अध्यक्ष महोदय, या कर्जमाफीची रक्कम किती होती माहीत आहे पूर्ण राज्याची? 4,008 कोटी रुपये. 4,008 कोटी 28 लाख ही तेव्हाच्या आघाडी सरकारची केंद्र पुरस्कृत कर्जमाफी होती. आणि हे आज माननीय देवेंद्रजीच्या कर्जमाफीवर बोलतात. मला वाटत नाही की इतकं म्हणजे ज्याला म्हणतात जनाची नाही तर मनाची थोडीशी ठेवली पाहिजे की आपण सत्तेत असताना 15 वर्ष काय केलं. ही कर्जमाफी. त्यानंतर दुसरी कर्जमाफी आली, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017. माफी शब्द नाही वापरला. शेतकरी सन्मान योजना, देवेंद्रजी मुख्यमंत्री होते. 1,50,000 रुपये. इन्फ्लेशनचा रेट काढला ना 2009चा आणि 14चा 17चा, तर जास्तीत जास्त 20,000 40,000 रुपये होतील, ज्याला आपण कॉस्ट इंडेक्स म्हणतो. गुगलवर भेटते माहिती करून. आपण कर्जमाफी दिली 1.5 लाखाची. आणि तुम्हाला माहीत आहे याचं व्याप्ती जी होती, ही व्याप्ती 24,737 कोटी होती. त्यांनी यांच्या भाषणात, विरोधी पक्ष भाषणं होतील, उत्तर द्या यांनी की 4,000 कोटी कुठं, 24,737 कोटी कुठं. आणि शेतकरीची जर संख्या जर पाहिली आपण तर ते 26,17,000 शेतकऱ्यांना आपण डायरेक्ट कर्जमाफी दिली. OTS जे आहे, एक वेळ समझोता योजना, त्याच्यात 7,21,000 शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळाला. आणि अध्यक्ष महोदय अजून एक सांगतो, प्रोत्साहनपर रक्कम जी दिली, प्रोत्साहनपर रक्कम ती 17,22,000 लोकांना. असे मान्य अध्यक्ष महोदय, मी खरंच कौतुक करेल ज्यांच्यावर लोक टीका करतात, त्यांना शेती समजत नाही देवेंद्रजींना. ते 7 पिढ्यांचे शेतकरी आहेत आणि मूल जो तालुका आहे चंद्रपूर जिल्ह्यात, तिथले मूळचे रहिवासी आहेत, शेती करतात. आणि तुम्ही आम्ही कधी गाईचं दूध नसेल काढलं, त्यांनी काढलेलं आहे. पण असं आहे की जे स्वतः शेतकरी नेता ज्यांना म्हणायचं असतं ना, ते ढिंडोरे फार पिटतात आणि आम्ही शेतकरी आहो, आम्ही शेतकरी आहो. आणि ते खरं करण्यासाठी दुसरे शेतकरी नाहीत हे दाखवायचा प्रयत्न करतात. मला असं वाटते की असा नेता ज्यानं 50,60,000 लोकांना 2017 साली फार रेटा नसताना ही कर्जमाफी दिली, ही खरं म्हणजे त्यांचं अभिनंदनही करतो, आभारी मानतो. 25,000 कोटी यांची 4,000 कोटीची. आणि मग आज जे आपल्यावर टीका होऊन राहिली, उद्धवजींच्या काळात मुख्यमंत्री असताना कर्जमाफी फार सरसकट दिली आणि तुमच्या कर्जमाफीत खूप अटी शर्ती आहेत. आता असं आहे आजकाल, खोटं बोला आणि रेटून बोला, धंदा तर काही राहिला नाही. कुठं 237 आणि कुठं 48. मला माहीत आहे का 2009 साली कर्जमाफी आली 4,000 कोटीची, आम्ही दिली 25,000 कोटीची. आमच्यानंतर यांची आली, अपेक्षा अशी होती की यांची कर्जमाफी असेल बा 1,00,000 कोटीची. यांच्या कर्जमाफीमध्ये, आणि हा अजून एक महत्त्वाचा मुद्दा याच्यात राहून गेला. माननीय अध्यक्ष महोदय, संवेदनशीलता कशाला म्हणतात? पहिला जो निर्णय झाला होता छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेचा, त्याच्यात 2012 नंतरचे शेतकरी घेतले होते. परंतु कुठेही इगो न करता, कुठेही ज्याला म्हणतात आपला निर्णय 2 पावलं मागं घेताना कुठलाही अविर्भाव न ठेवता, जेव्हा लोकांची मागणी आली, सर्व अधिकाऱ्यांच्या सर्व जे शेरे असतात त्याला ओव्हररूल करून मान्य देवेंद्रजींनी ही जे कर्जमाफी दिली होती छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना, याची व्याप्ती 1/4/2001 पासून तर 31/3/2016 म्हणजे 15 वर्ष जुने शेतकरी, 15 वर्षापासून जे थकीत होते ते सर्व लोक यात घेतले. याला म्हणतात संवेदनशीलता, याला म्हणतात लोकप्रतिनिधी, याला म्हणतात जनतेचं राज्य.
आता यांनी आणली, बजाव रे बजाव. 2019 साली डिसेंबर महिन्यात GR काढला, 27/12ला 2 लाखाची कर्जमाफी केली. माझ्या भावांनो आणि बहिणींनो, या सभागृहाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला सांगू इच्छितो की यांच्या कर्जमाफीमध्ये दीर्घ मुदतीचं, मध्यम मुदतीचं अन्युटी स्कीमच नव्हती. लाखो शेतकरी त्यापासून बाद झाले. फक्त जे थकीत होते तेवढे घेतले आणि OTS लागूच नाही केलं. प्रोत्साहनपर घोषणा केली 50,000ची, दिले नाहीत. रेकॉर्डवर घ्या आणि काही कोणाला खोटं वाटत असेल ना तर आमचं म्हणणं खोळून काढा. तुम्हाला तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा आम्ही आमच्यापैकी कोणी टोकणार नाही. बिलकुल दिले नाहीत. माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्रजीने फायनान्स खातं घेतलं 22 साली आणि जुलै 2022 साली आपण निर्णय घेतला जो यांच्या GR मध्ये नव्हता. पाहिजे असेल तर GRच्या कॉप्या पाठवून देतो सर्व सन्मान्य सदस्यांना. 5,250 कोटीचं प्रोत्साहनपर योजनेचा GR आपण काढला 22 साली आणि निधीचं पूर्ण वितरण केलं. आणि या महात्मा ज्योतिरावजी फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेमध्ये OTS लागू नव्हतं. मध्यम मुदतीचं कर्ज. माझ्या भावांनो बहिणींनो, या सभागृहाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण पीक कर्ज देतो ते 1 वर्षापर्यंत असेल. 1 वर्ष ते 7 वर्ष आपण मध्यम मुदतीचं कर्ज समजतो, जे आपण ट्रॅक्टर, थ्रेशर, ठिंबक सिंचन बाकी साठी घेतो. आणि 7 वर्षाच्या वरती असेल तर ते दीर्घ मुदतीचं कर्ज समजले जाते. हे कुठलंही कर्ज, पीक कर्ज सोडून या शेतकरी सन्मान योजनेमध्ये नव्हतं. आणि तुम्हाला सांगतो मी, 2017 साली ज्या गोष्टीचे भाव असतील त्याचे भाव 2020 साली वाढायला पाहिजे ना. प्रत्येक गोष्टच वाढली. आम्ही 4,000 कोटीवरून 25,000 कोटीवर कर्जमाफी नेली. यांच्या कर्जमाफीमध्ये ज्यांचं जे उदो करून राहिले, उद्धवजीच्या काळात, त्यांच्या काळात खूप झालं. या कर्जमाफीची रक्कम 20,500 कोटी 47 लाखच होती. आमच्या कर्जमाफीपेक्षा कमी. आणि त्याच्यातले जे 5,000 कोटी होते, उर्वरित 5,249 कोटी, त्याचा GR आपल्या सरकारनं काढला. आणि म्हणून माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहाच्या चर्चेच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या तमाम 13 कोटी जनतेला काही गोष्टीचा संभ्रम दूर करणं आवश्यक होतं. आणि म्हणून हे जे तुलनात्मक आकडे हे सादर करायचे, आम्हाला कुठलाही उद्देश नव्हता तुमची कर्जमाफी, आमची कर्जमाफी, तुम्ही किती केलं, आम्ही किती केलं, हे काहीच आवश्यकता नाही हे बोलायची. खरं म्हणजे तुम्ही आम्ही शेतकऱ्यांच्या जीवनात किती समाधान आणू शकलो, त्याचं जीवनमान उंचावण्यासाठी काय प्रयत्न करू शकलो, याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे. स्पर्धात्मक चर्चा व्हायला नको. मात्र ही यांची अशी फसवी कर्जमाफी होती. आता मात्र देवेंद्रजीची जी कर्जमाफी आहे, माझी सदस्यांना विनंती आहे थोडं समजून घ्या. आपली जे कर्जमाफी आहे आता, जे एकनाथजी शिंदे, सुनेत्रा वहिनी पवार आणि देवेंद्रजींनी केली, त्याच्यामध्ये रेकॉर्ड, पूर्ण देशातलं रेकॉर्ड 56,24,000 शेतकरी याच्यामध्ये लाभार्थी राहतील. आणि कर्जमाफीची व्याप्ती 36,585 कोटी होईल. आता याच्यामध्ये आपले परदेशी समितीनं ज्या सूचना दिल्या, त्या सूचना अनुषंगिक गोष्टीचा विचार करून दिल्या जरी असतील तरीही माझी अशी विनंती आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये सत्ताधारी जरी असलो तरी मुख्यमंत्री संवेदनशील आहेत. आणि त्यांनी असं म्हटलं, बरं शिंदे साहेब आपण आले, फक्त 5 मिनिटं बसा. आज जे सांगत होतो शिंदे साहेब तुम्ही यायच्या आधी की बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना 2019 साली GR काढून ज्यांनी कर्जमाफीचे घोषणा केल्या, त्याच्यामध्ये प्रोत्साहनपर योजनेचा म्हणजे फॅक्टर्स इन्क्लूड नव्हता. आणि म्हणून मी आता आपलं नाव घेऊन सांगितलं की आपण मुख्यमंत्री असताना पहिला जर कोणता निर्णय घेतला असेल माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्यावेळेस तत्कालीन, तो 5,249 कोटी रुपयाचं 5,249 कोटीचा जुलै 2022 साली GR काढला.
त्याचे आभार याही विधानसभेच्या चर्चेनिमित्त मी व्यक्त करतो. आणि आताची जे कर्जमाफी होऊन राहिली त्या कर्जमाफीमध्ये एक फक्त जर करता आलं, माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, 12,71,000 असे शेतकरी आहेत की ज्या शेतकऱ्यांनी 2019 साली कर्जमाफीचा लाभ घेतला होता. आज रोजी आपण त्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर देणार आहोत. ते 2 लाखाच्या कर्जमाफीमध्ये वंचित राहतील. एक भावना अशी आहे लिटरेट क्लासमध्ये की वारंवार कर्जमाफी देऊन काही लोकांच्या सवय सरकार बिघडवते आणि दुसरं जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी आहेत त्यांच्या भावना दुखावल्या जातात की आम्ही थकीत नाही ठेवलं म्हणून आम्ही पाप केलं म्हणून आम्हाला 50,000 देऊन राहिले. परंतु शेवटी एक सामाजिक विषय लक्षात घेतला पाहिजे. कोणीही कर्जमाफी जाणून बुजून नाही मागत आणि कोणीही कर्ज जाणून बुजून थकवत नाही. शेतकरी त्याच्यातल्या त्यात मराठा समाजात कर्ज घेण्याचं प्रमाण जास्ती आहे. काही प्रमाणात एक आजोबापासून जी मानसिकता असते आपली मोठेपणाची, त्या मोठेपणापायी समाज ज्या नजरेनं आपल्याकडे पाहतोय त्याच नजरेनं माणसाला कपडे घालावं लागतात. तुमची एंगेजमेंट असेल संजीव भाऊ की लग्न असेल तुमच्या खिशात आहे की नाही सर्व करावं लागते. 13वी असेल तरी 2,000 पाहुण्याला बोलावं लागते. आणि म्हणून हा शेतकरी हात वरती करू शकत नाही. हा शेतकरी चेक माणूस याला माहीतच नाही. कुटुंबातील आणि सरकारच्या अपेक्षा जेव्हा हा पूर्ण करत नाही तेव्हा हा शेतकरी आत्महत्येचा मार्ग स्वीकारतो. आत्महत्या करणं हे चांगलं लक्षण नसलं तरी खूप हिंमत लागते. आज दवाखान्यात 85 वर्षाच्या म्हाताऱ्यांना आम्ही भेटायला जातो तर तेही म्हणतात माननीय जिरवाड साहेब की एखादी इंजेक्शन लावणं म्हणतात सुई जमतेच म्हणते आपली तब्येत. 85-90 वर्षाचा माणूस म्हणते की मला जगायचं आहे. इतकं सोपी आहे काय जीव देणं? हा जीव का देते? त्याचा अपमान घरी येणारे पैसे मागायला येणारे लोक हा अपमान तो सहन करू शकत नाही आणि म्हणून तो आत्महत्येचा मार्ग स्वीकारते. याच्यावर उपाय करायचा असेल तर माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब इथं बसलेले आहेत. मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की हे 12,71,000 जे शेतकरी याच्यापासून वंचित राहिले, जे 50,000चाच प्रोत्साहनपर त्यांना रक्कम मिळणार आहे. माझी विनंती आहे त्यांना 2 लाख असं मी म्हणणार नाही, पण माननीय उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना मी विनंती आहे की 2 लाख नाही आणि 50,000 नाही, मधातला मार्ग काढा ना. याच्यात काहीतरी मधातला मार्ग काढा, द्या ना 1 लाख रुपये. कुठतरी जो नियमित कर्ज भरणारा माणूस आहे त्यालाही वाटेल की नाही यांना 2 लाख नाही दिले, कुठतरी आपण अडवणुकी केली आणि त्यालाही वाटेल की माझा कुठतरी विचार केला सरकार मायबाप सरकारनं 50,000 जागी 1 लाख दिले. हा निर्णय माननीय सरकारने घ्यावा अशी कळकळीची विनंती करतो. दुसरी विनंती याच्यामध्ये एक करता येईल, या कर्जमाफीमध्ये थोडंसं मध्यम मुदतीचं समावेश नाही आहे. तो जर 2017च्या कर्जमाफीप्रमाणे जर असला तर अधिक चांगलं होईल. वाटल्यास आपण काही एखाद वर्ष कळ सोचू. महाराष्ट्र इतकं पुरोगामी आहे की पाय ठेवाल तिथं सोनं निघते आणि आपणच आपल्या भाषणात सांगतो की महाराष्ट्राचं GST टॅक्स कलेक्शन जे आहे ते नंबर 2 आणि नंबर 3चे जे राज्य आहेत त्यांना एकत्रित केलं तरी त्यापेक्षाही जास्त आपलं GST कलेक्शन आहे. आणि त्यामुळे माझी महाराष्ट्राच्या लोकांची आणि सभागृहाची भावना अशी आहे की हे मध्यम मुदतीचे कर्ज आपण समाविष्ट करावे. माननीय मुख्यमंत्री महोदय, एक अजून विषय असा होता की 2019च्या कर्जमाफी झाल्यानंतर सरकारनंच आग्रह केला होता 17ची कर्ज झाल्यावर की तुम्ही पुनर्गठन करा कर्जाचं. आपण 17 साली कर्जमाफी दिली, 18-19 साली थकीत झालेल्या लोकांचं पुनर्गठन केलं. पुनर्गठन केल्याबरोबर ते कास्तकार
थकीत नाही राहिले, ते रेग्युलर झाले आणि ते वंचित झाले. आणि त्यामुळे या JRची व्याप्ती थोडीशी पुनर्गठन कर्जाच्या बाबतीत 2019च्या मागं नेऊन ते जर कर्ज आपण यात घेऊ शकलो तर बरं होईल. एक अकोला जिल्ह्यापुरता विषय जर विचार केला तर जवळपास असे काही शेतकरी आहेत 3200-3300 ज्यांचे 28-30 कोटी रुपये याच्यामध्ये अडलेले आहेत. तर त्याचाही विचार या बाबतीत झाला पाहिजे. आणि याच अनुषंगानं सहकार खात्याचे विषय असल्यामुळे आपण काही शासकीय अधिकारी सरकारनं निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी करत नाही. त्याचा खूप मोठा परिणाम माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याला भोगावं लागते. शिंदेसाहेब, आपल्याला माहीत आहे CCIची रेकॉर्ड खरेदी यावर्षी झाली. 24 मार्चपर्यंत CCIनं खरेदी केली आणि जिल्हा बँकेंनी सांगितलं की 31 मार्चच्यात तुम्हाला कर्ज भरावं लागेल, नाही तर तुम्हाला व्याज लागेल. आणि म्हणून डिस्ट्रेस सेलिंग जे आहे ते यावर्षी झालं. आणि एप्रिल आणि मे महिन्यात कापूस 8,000वरून 10,000वर गेला, सोयाबीन 5,000वरून 7,500वर गेलं. आपल्या सरकारनं 2016 साली आणि नंतर एक सहकार विभागानं परिपत्रक काढलं होतं की 31 मार्च ही पीक कर्ज भरण्याची शेवट तारीख नाही आहे, ती 30 जून किंवा 365 दिवस विचेवर इज अर्लियर ही तारीख आहे. ते सर्क्युलर पद्धतशीररित्या कोऑपरेटिव्ह कमिशनरच्या ऑफिसमध्ये दाबल्या गेलं. ते सर्क्युलर जर आपलं पोचलं असतं आणि त्याची अंमलबजावणी आमच्या अकोला जिल्हा बँकेसारखी बाकी जिल्हा बँकेने केली असती तर 31 मार्चला जबरदस्तीनं लोकांनी जो माल विकला तो विकला नसता. त्यांना एप्रिल मे महिना उजाडला असता आणि मग 5,000चा सोयाबीन 7,500 विकल्या गेलं असतं, 8,000चा कापूस 10,000 विकल्या गेला असता. आणि हे दरवर्षी परिस्थिती उद्भवते. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, दरवर्षी मार्च महिन्यात सर्व व्यापाऱ्यांना आपल्या कॅश क्रेडिट लिमिट आणि ओव्हरड्राफ्ट क्लिअर करायचे असतात. म्हणून 31 मार्चच्या दरम्यान माल विकत घेण्याची प्रवृत्ती त्यांची नसते. घेतला तर तो कमी पैशात घेतला जाते. आणि म्हणून आज रोजी माननीय मंत्री महोदय, आपल्या उत्तरात हा निर्णय घेण्यात यावा की ज्या जिल्हा बँका किंवा ज्या राष्ट्रीयकृत बँका 31 मार्चला कर्जमाफीचा तकादा लावतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. कर्जमाफीची तारीख ही 30 जून किंवा 365 दिवस हे असली पाहिजे. माननीय अध्यक्ष महोदय, या प्रस्तावाच्या निमित्तानं कर्जमाफी हा एक भाग झाला शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा. अनेक गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामध्ये सरकारचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मी ग्रामीण भागात राहणारा माणूस आहे. जो शेतकरी आहे त्याच्याकडे जमीन आहे त्याला सर्पदंश अपघात होतात आणि मग शेतात काम करणाऱ्या मजुराला अपघात होत नाहीत असं नाही आहे. परंतु आपल्या सरकारचं अभिनंदनही करतो, कौतुक करतो, आभारी मानतो की त्यांनी गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेमध्ये एक मोठा मूलभूत फरक केला आणि शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला. जो मागच्या पिढीत झिरवाळ साहेब शेतकरी होता तो या पिढीमध्ये भूमिहीन झालेला आहे. आणि खरं म्हणजे हा शेतमजूरच जास्ती अडचणीत येतो. आणि म्हणून अपघात विमा योजनेमध्ये बदल करून आता शेतकऱ्याच्या व्यतिरिक्त शेतमजूर जो आहे तोही गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेमध्ये आपण समाविष्ट केला. आणि 2 लाखापर्यंतचा अपघात जर झाला तर 2 लाखापर्यंतची मदत त्याला करण्यात येईल असा एक निर्णय सरकारने घेतला. त्याबद्दल मी सरकारचे आभार मानतो. या ठिकाणी प्रवीणजी परदेशी यांच्या समितीनं काही शिफारसी सरकारला केलेल्या आहेत. जनतेला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, आमदारांनाही माहीत नसतात. ह्या शिफारसी आहेत, ह्या शिफारसी दीर्घकालीन आहेत आणि ह्या शिफारसीच्या अनुषंगानं 12 खात्यांना आपल्या सरकारनं जे DO लेटर असतात ते पण पाठवले आणि त्याच्यावर काम करण्याचं त्यांनी कबूलही केलं. आणि याच्यामध्ये माननीय अध्यक्ष महोदय, आज जे पावसाळा आला, काही ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदय साताऱ्याचे आहेत, त्यांच्या जिल्ह्यातही काही ठिकाणी पाऊस आला, आमच्या अकोला जिल्ह्यात पाऊस आला. यावर्षी एक मूलभूत फरक पाहायला भेटला. पहिल्या पावसानं मातीचा सुगंध इतका चांगला येतो, इतका सुंदर येतो की असं वाटतं ते माती खाऊन टाकावं काय. पण यावर्षी जो पहिला पाऊस आला त्या पहिल्या पावसात मातीला सुगंधच नव्हता. कशाचा परिणाम आहे? आपलं जे मायक्रोबॅक्टेरियल ऑर्गन्स आहेत 45 आणि 47 डिग्रीच्या वरते टेम्परेचर गेल्यामुळे हे एक तर खोल गेले, हा एक भाग. आणि आपण वारंवार शेतीची जी मशागत केली जास्ती प्रमाणात त्याच्यामुळे यावर्षी पाऊस आल्यावर हे मायक्रोबॅक्टेरिया निघालेच नाहीत
आणि त्यामुळे मातीचा सुगंध कुठंच आपल्याला घ्यायला मिळाला नाही. हे लक्षण आहे की आपली शेती किती खराब होत चालली. आणि म्हणून परदेशी समितीनं शिफारस केली होती. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मला एका गोष्टीचं कधी कधी खूप ज्याला म्हणतात त्रासही होते आणि अगतिकता काय समजत नाही. मागच्या भाषणात दादाजी भुसे आणि भरणे मामा होते, त्यांच्यासमोर आपण सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये 20 लाख हेक्टर शेती ही भडधान्याखाली कमी झालेली आहे. टोटल कॅश क्रॉपच्या मागे शेतकरी वळलेला आहे, फक्त सोयाबीन, ऊस, कापूस. मात्र या भडधान्यामुळे अल्पभूधारक आणि अल्पधारक जे शेतकरी आहेत त्यांच्या घरी अन्नधान्याची व्यवस्था होते, मातीची पोत कायम राहते. परंतु ज्वारी, बाजरी, वरी, कोदो, कुटकी यासारखी पिकं नामशेष स्वरूपात आहेत. याच्यामध्ये आपण मागच्या भाषणातही बोललो की याची PDS जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेतून त्या जिल्ह्यात जे पिकते आणि त्या जिल्ह्यात जे चव निर्माण होते. तुम्ही प्रत्येक वेळेस हे गहू आणि तांदूळाच्या मागं का लागता? हे तर असे पिकं आहेत. तांदूळ तसं पीक आहे अध्यक्ष महोदय की 1 किलो तांदूळ बनवायला 2000 लिटर पाणी लागते आणि तेच राई कुटकी बनवायला फक्त 150 लिटर पाणी लागते. इतके ज्याला म्हणतात ना भोकेले पिकं आहेत हे ऊस आणि तांदूळ वगैरे. याच्यामुळे तब्येतही खराब होतात, ढेऱ्या निघतात लोकांच्या. याच्या जागी त्या जिल्ह्यात असणारे जे पारंपरिक भडधान्य आहे ते जर सार्वजनिक वितरण व्यवहारातून विकल्या गेले आणि सरकारनं त्याची विकत घेण्याची हमी दिली तर कुठेतरी याच्यावर खूप मोठं काम होईल. पण याच्यावर माननीय CM साहेबांनी स्पष्ट रिमार्क दिल्यावर तत्कालीन कृषी सचिव यांनी कुठलीही कारवाई केली नाही. पत्र आलं, ठेवून घेतलं. त्यांना काय इगो आहे मला समजत नाही, किंवा माझ्याशी व्यक्तिगत प्रॉब्लेम आहे काय तेही कळायला मार्ग नाही. आताचे कृषी सचिव काहीतरी करतील अपेक्षा ठेवूया. आणि म्हणून आपण मान्य केलं होतं की निर्मला सीतारामन यांनी जसं मखाना बोर्ड तयार केलं तसं मिलेट बोर्ड तयार करा. आणि हे जे पारंपरिक पिकं होते आपले, जे आपले लहान लहान 2-2, 4-4 एकराचे शेतकरी घ्यायचे आणि आत्महत्यामध्ये टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने रिसर्च केला होता. शेतकरी आत्महत्या होण्यामागं सगळ्यात मोठं कारण होतं की शेतकऱ्या खेळात पैसा असते पण खायला अन्न नसते. हे जर लहान लहान पिकं घेतल्या गेले माननीय अध्यक्ष महोदय तर शेतकऱ्याच्या घरी कमीत कमी खायची व्यवस्था राहील. आणि म्हणून ही पीक पद्धतीमध्ये आपल्याला जावं लागेल आणि त्याच्यासाठी मिलेट बोर्डची स्थापना करण्याची मागणी तेव्हा आपण केली होती. त्या मागणीचा कृषी खातं कुठतरी सकारात्मक विचार करेल अशी आपल्या माध्यमातून माननीय अध्यक्ष महोदय मी विनंती करतो. आपण या सर्व बदलाचा आणि क्रॉपिंग पॅटर्न, मोनोकल्चर क्रॉपिंग पॅटर्न याचा सर्व विचार करून म्हणजे खारपान पट्टाच होता विदर्भातला, त्याचे 932 गावं आणि पूर्ण 4000 गावांच्या बाबतीत आपण एक निर्णय घेतला. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाची स्थापना झाली. माननीय देवेंद्रजी आणि त्यानंतर एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले. उद्धवजी मुख्यमंत्री झाल्यावर पहिलं काम त्यांनी केलं असेल तर त्या नानाजी देशमुखच्या समितीतून मला वगळून टाकलं. मुख्यमंत्री झाल्यावर एकनाथ शिंदे साहेबांनी 2 निर्णय घेतले. 5000 कोटी शेतकऱ्यांना दिले प्रोत्साहनपर योजनेचे. जुलै 2022चा पहिला निर्णय आहे, त्यांनी घोषणा केली, यांनी अंमलबजावणी केली आणि मलाही त्या कमिटीत घेतलं. नंतर मला सहअध्यक्ष केल्या गेलं आणि आता काही गोष्टी बोलल्या पाहिजे की सभागृहात समजत नाही. मुख्यमंत्र्यांची सही करताना भास्करराव जाधव 2 दिवस लागले. एकनाथजी शिंदे यांनी 3 तासात सही केली. अजितदादांनी 4 तासात सही केली. मात्र हा प्रस्ताव कृषी खात्यानं त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला जॉईंट चेअरमन करण्याचा डिसेंबर 2025ला झालेला निर्णय अंमलबजावणी करायला आणि यांच्यापर्यंत फाईल पोहोचायला 1 वर्ष लावलं. ही मानसिकता आहे. तरीही मी म्हणतो की योजना खूप चांगल्या पद्धतीने नानाजी देशमुख सचिव संजीवनी प्रकल्प राबवत आहोत आपण. 1 टप्पा पूर्ण झाला, 2रा टप्पा आपण करून राहिलो. यांत्रिकरणाच्या बाबतीत एक फार मोठा निर्णय घेतला. आमचं त्या बाबतीत व्यक्तिगत कोणाचं काही आकस असेल आमच्याबद्दल तर आमचं म्हणणं नाही, परंतु काम मात्र खूप चांगल्या पद्धतीनं त्या प्रकल्पात होऊन गेलं. आणि आज जे शेतीच्या संदर्भात दीर्घकालीन उपाय सुचवले गेले त्या उपायामध्ये नानाजी देशमुखनी खूप चांगलं काम केलं. अध्यक्ष महोदय, मी सांगू इच्छितो आपल्या प्रकल्पातून आजचे जे कृषी सचिव आहेत ते तत्कालीन तेव्हाचे प्रोजेक्ट डायरेक्टर होते. त्यांच्या कार्यकाळात 36,329 कृषी अवजार वाटल्या गेले.
36,329 कृषी अवजार वाटलं गेलं म्हणजे एक कृषी अवजार कमीत कमी 100 हेक्टर शेतीवर काम करते आणि म्हणून याची व्याप्ती जी आहे ते लाखो हेक्टरवर होऊन राहिली. आणि आपल्याला माहीत आहे की आजकाल शेती अवजारं आणि हे जे इम्प्लिमेंट्स आले याची किंमत इतकी जास्ती झालेली आहे की व्यक्तिगत शेतकरी हे घेऊ शकत नाही. आणि म्हणून एखादं टॅक्सी सेंटर असते तसं कस्टमर हायरिंग सेंटर तयार करून प्रत्येक गावात एक कृषी अवजार बँक तयार करून शेतकऱ्यांना एक रिलीफ द्यायचा प्रयत्न या माध्यमातून होऊन राहिला. आपल्या महाराष्ट्राच्या शेतीची पद्धत अशी आहे की आपला फक्त 15 दिवसाचा विंडो आहे. 15 दिवसात अख्खा महाराष्ट्र शेती पेरून टाकते आणि म्हणून या गोष्टीचं फार आवश्यकता आहे. महाराष्ट्रातल्या शेती आणि शेतकरी याच्यासाठी मागं राहिला की उत्पादकता ज्या प्रमाणात जगात होते तशी उत्पादकता आपण महाराष्ट्रात मिळू नाही शकलो. आणि ते याच्यासाठी नाही मिळू शकलो की विज्ञानाचा आणि टेक्नॉलॉजीचा वापर फार कमी होता. मात्र या यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून खूप चांगल्या कृषी खात्याने आपल्याकडे निर्णय घेतलेले आहेत. आपल्याला सांगू इच्छितो आपल्या कृषी विभागानं दत्तामामा भरणेंच्या खात्याने 4,364 कोटीचं इन्व्हेस्टमेंट प्लॅन केलेलं आहे. 1,57,454 लोकांना 1,091 कोटीचं वाटप या माध्यमातून झालेलं आहे. विरोधी पक्षांना पाहिजे असेल त्याचे आकडेही त्यांना मिळू शकतील. आणि जवळपास यावर्षी 4,000 कोटीचं वाटपाचं त्यांचं प्लॅनिंग आहे. माझं फक्त नानाजी देशमुख असो की कृषी खात्याची यांत्रिकीकरण योजना दोन्ही गोष्टीत एक गोष्ट त्यांना सांगायची आहे की वारंवार त्यांचा जो जोर आहे कल आहे तो समूह वाटप गटांना वाटपावर आहे. परंतु जमिनीवरची परिस्थिती अशी आहे की आपल्या इथं 2 भावायचं पटत नाही आणि तुम्ही म्हणता गटाला वाटप करा. आता आपल्याला कागदोपत्री ते गट दिसतात पण खरं परिस्थिती आहे ग्रामीण भागातली की तो गट खरं म्हणजे एकच माणूस चालवते. बाकी 10 लोक हे डमी असतात. डमी नसले तर ते घरचेच असतात. घरचे नसले तर ते आपसातले असतात. आणि त्यामुळे हे आपलं मानसिक समाधान आहे. गट माझा गटाला विरोध नाही. परंतु माझी विनंती आहे कृषी मंत्र्यांना की आमचा नाना देशमुख कृषी प्रकल्प असो की तुमचं समृद्ध कृषी योजना असो याच्यामध्ये 50% गट द्या. पण 50% व्यक्तिगत लाभार्थ्यांना का तुम्ही वंचित ठेवता? व्यक्तिगत लाभार्थ्यांना तुम्ही द्या. यांना वंचित ठेवू नका. त्याच्यामुळे आपल्या कामाची व्याप्ती बऱ्यापैकी वाढणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मध्यंतरी आपल्याला महाराष्ट्राचा चार्ज आचार्य देवव्रतकडे होता आणि त्यांनी नैसर्गिक शेतीचं बऱ्यापैकी ज्याला म्हणतात की चालना देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. परंतु ती चालना देत असताना एक पुण्याला बैठक झाली आणि आमच्या कृषी सचिवांनी एक पत्र काढून टाकलं. याच्या आधी एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असताना आणि देवेंद्रजी फायनान्स मिनिस्टर असताना त्यांनी एक नैसर्गिक शेती मिशनची स्थापना केली होती आणि त्याच्यामध्ये प्रत्येक कृषी विद्यापीठाला नैसर्गिक शेती काम करण्यासाठी आचार्य देवव्रत यायच्या आधीच आपल्या महाराष्ट्राने हे काम केलं होतं. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान अंतर्गत प्रकल्प दिले होते आणि आपल्या विद्यापीठांनी पीकनिहाय शेतीय प्रयोग, प्रात्यक्षिके, स्टेट ऑफ द आर्ट नैसर्गिक शेती मॉडेल फार्मची स्थापना करणे, नैसर्गिक शेती संदर्भात पारंपरिक तंत्रज्ञानाचे वैज्ञानिकरण करणे असं करून दरवर्षी 1-1 कोटी देण्याचं कबूल केलं. पहिल्या वर्षी 1 कोटी पाठवले. मग सचिवांनी पत्र पाठवून दिलं की हे योजना बंद. आता गुजरात आणि कुरुक्षेत्राचे लोक येतील आणि ते म्हणतील तसं करा. त्यांची भावना प्रामाणिक होती. गुजरातचे चान्सलर आले होते, आत्म्याचे अध्यक्ष आले होते, कुरुक्षेत्राचे काही लोक आले, आचार्य देवव्रत होते. त्यांची भावना निश्चित प्रमाणे असताना महाराष्ट्रातल्या शेतीची पोत, महाराष्ट्रातली शेती करण्याची पद्धत आणि गुजरात आणि हरियाणाची पद्धत त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि त्यांची पद्धत जर एवढी चांगली असती तर त्यांचं अख्खं स्टेट का बरं नैसर्गिक नाही झालं याचा विचार कुठेतरी करून आपल्याला आपल्या SOP तयार करावं लागतील. आणि म्हणून मी तत्कालीन कृषी सचिव आणि आताचे कृषी सचिव, आताचे मंत्री, तत्कालीन मंत्री दोघांनाही पत्र लिहून थकलो. रिस्पॉन्स द्यायचा नाही हा धंदा ठरलेला आहे की हे जे आहे ना आपण जे हे करून राहिलो हा उर्वरित निधी फक्त 4 कोटी रुपये
आणि तो 4 वर्षात द्यायचा आहे अध्यक्ष महोदय, 4 वर्षात द्यायचा आहे. हा निधी तुम्ही का बरं थांबून दिला? तुमच्याच सरकारनं, आपल्याच सरकारनं हा निर्णय घेतला होता ना नैसर्गिक शेती करायचा. मग आपल्याकडे जेव्हा सर्व मॉडेल तयार आहे तेव्हा ते मॉडेल बंद पडायचं, महाराष्ट्राच्या बाहेरचं मॉडेल घ्यायचं, हे योग्य नाही आहे. याच्यामुळे गुजरात असं नाही म्हणता येईल, हरियाणा पण आहे त्याच्यामध्ये. प्रयोग चालू असलेले प्रयोग व क्षेत्रीय प्रात्यक्षिके पूर्ण करावं लागतील, वैज्ञानिकदृष्ट्या POP विकसित करावं लागतील, नैसर्गिक शेतीमुळे खर्चात बचत याचं मॉडेल फॉर्म लोकांना दाखवावं लागेल आणि याच्यामध्ये शाश्वत किती आहेत हे आपल्याला लोकांना दाखवावं लागेल. याच्यामध्ये गुजरातचे जे संचालक आहेत आत्म्याचे त्यांचंही मार्गदर्शन घ्यावं लागेल, पण तो SOP आपल्याला आपले तयार करावं लागेल. हे सर्व तयार असताना हे बंद पाडणं हे बिलकुल चांगलं नाही, योग्य नाही. मला असं वाटते या महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधींनी काही सल्ला देऊच नये अशी भावना निर्माण झाली आहे. बऱ्याच लोकांना असं वाटते की देवांनी जेव्हा अक्कल वाटली मामा तेव्हा यायचे भांडे भरलेले होते आणि आमच्या भांडेले भोकं पडले तर आम्हाला अक्कलच नाही. अशा पद्धतीचं वागणं बरोबर नाही आणि त्यामुळे या सर्व गोष्टीचं किमान 2-2, 3-3 पत्र लिहिल्यानंतर एक उत्तर तरी अपेक्षित आहे. ते उत्तरही आजपर्यंत आलं नाही, परंतु हरकत नाही. आता या चर्चेच्या माध्यमातून या सर्व गोष्टीवर आपण लक्ष देऊन निश्चित स्वरूपात तशा जबाबदारीला आज शेतीवर चर्चा 293ची सुरू असताना मला सरकारचं कौतुक करायचं, अभिनंदनही करायचं आहे की केंद्र शासनानं जो आपल्या प्रस्तावामध्ये आपण उल्लेख केला कॉटन मिशनचा, त्या अनुषंगानं कापूस उत्पादकता मिशन केंद्र शासनाचं जे आहे त्या अनुषंगानं 13 लाख कॉटनचे पाकिटं शेतकऱ्यांना विनामूल्य वाटप करण्याचा सरकारने निर्णय घेतला. यावर्षी आपलं सुदैव की ते वाटप आता सुरू आहे आणि पाऊस उशिरा लागला, परंतु ज्या पद्धतीनं खात्यानं काम केलं त्याच्यामध्ये हा निर्णय पाऊस जर लवकर आला असता तर हे पाकिटं तुमच्या लोकांपर्यंत पोहोचलेही नसते. परंतु तरीही मी कृषी खात्याचं सर्वांचं अभिनंदन करतो की हे पाकिट वाटप करताना जितकी शक्य असेल तितकी पारदर्शक ठरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि जिथं जिथं भ्रष्टाचार होते तो रोखण्याचाही प्रयत्न केला. मात्र 13 लाख पाकिटं आज शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून राहिले, त्याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि हाय डेन्सिटी म्हणजे 6 पाकिटं आपण एका एकरात टाकतो, ती साधारणतः 25-30 हजार झाडं एका एकरात असतात. तर त्याच्यावर काम सुरू झालेलं आहे, त्याबद्दल मला त्यांचं कौतुक करायचं आहे. आपल्या नाना देशमुख कृषी संजीव प्रकल्पामध्ये सगळ्यात मोठी जे जमिनीवरची अडचण होती माननीय अध्यक्ष महोदय, की आपण शेतकऱ्यांना सांगायचो ते अल्पभूधारक शेतकऱ्यांना, आदिवासींना, दलित समाजाच्या लोकांना, SC STंना की तुम्ही माल घ्या विकत पहिले आणि मग आमच्याकडे बिलं पाठवा आणि मग आम्ही त्याचं पेमेंट करू. आता शेतकऱ्याचं तर 2 वेळ खायची सोय नाही, तर तो कुठून घेणार आहे ते यंत्र विकत, कुठून घेणार आहे तो माल विकत आणि कसं तो पेमेंट करेल. याच्यामुळे एक प्रकारचा भ्रष्टाचाराला सुरुवात झाली होती की फक्त बिलं आणायचे आणि मग तो दुकानदार बिलं देण्याच्या पोटी काही ठिकाणी माल द्यायचा, काही ठिकाणी अवजार द्यायचा नाही, काही ठिकाणी 10-20% कट घ्यायचा. मात्र नाना देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचे प्रोजेक्ट डायरेक्टर आणि आताचे कृषी सचिव यांनी खूप चांगला निर्णय घेतला. मला एक्झॅक्ट त्याचं नाव आठवत नाही, पण वाउचर पेमेंट करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि या वाउचर पेमेंटमुळे एक नवीन प्रणाली आपल्याकडे विकसित झाली आहे की आपण त्या शेतकऱ्याला वाउचर देऊ, ते वाउचर 45 दिवस फ्रीज होईल आणि त्या दुकानदाराला ते वाउचर भेटेल. म्हणजे त्याला एक गॅरंटी भेटेल की 45 दिवसात हे पैसे मला येणार आहेत. तो त्याला माल देऊन टाकेल आणि त्याची पडताळणी झाल्यानंतर 45 दिवसात त्या वाउचरचं पेमेंट त्या दुकानदाराला होईल. म्हणजे शेतकऱ्याला मूभ आहे ते वाउचर कोणाला द्यायचं, कुठून माल घ्यायचा, म्हणजे DBT सारखं झालं आणि देणाऱ्याला शाश्वती आहे की माझे पैसे या सर्व अडचणीतून दूर होऊन माझे पैसे मला मिळतील. अशा प्रकारचं जे योजना आहेत अशा योजना होऊन आल्या. माझ्या भावांनो बहिणींनो, आपल्याकडे महाविस्तार नावाचं एक सॉफ्टवेअर कृषी खात्यानं आणि नाना देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पानं तयार केलं. अडचण एकच आहे, एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत महाराष्ट्रामध्ये त्या ज्याप्रमाणे व्हायला पाहिजे त्या प्रमाणात होत नाहीत. आता लोकांचा आजही विश्वास हा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीचे जे सायंटिस्ट आहेत ते जे बोलतील, ते जे सांगतील त्यावर खूप विश्वास आहे. परंतु त्यांना पॅरलल एक व्यवस्था आपण कोणत्या वेगवेगळ्या संस्था
स्थापन झाल्या मागच्या 15-20 वर्षात आणि ट्रेनिंग त्या वनामती वगैरे ह्या त्या अशा काही संस्था आहेत आणि त्या ट्रेनिंग देतात. आता त्याच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आमच्या विद्यापीठाचे सायंटिस्टच जातात. आणि म्हणून महाराष्ट्रात जे कृषी खातेदार आहेत किंवा शेतकरी आहेत त्यांची संख्या 1,71,00,000 आणि महाविस्तार हा 40 लाख लोकांपर्यंत पोहोचला. माझी कळकळीची विनंती आहे, या 293च्या निमित्तानं सर्व आमदार बंधू आहेत आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेला महाराष्ट्रात नव्हे देशात 73 कोटी लोक स्मार्टफोन वापरतात आणि म्हणून फार कमी शेतकरी असे असतील 10-15% की ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाही आहेत. कृषी सचिवांना आपण निर्देश दिले, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सचिव, वनपाल यांना सर्वांना निर्देश दिले तर महाविस्तार ॲप जसं ॲग्रिस्टॅक ॲप आहे तसं प्रत्येक शेतकऱ्यानं डाउनलोड केलं तर माझ्या भावानं बहिणीनं कधी ती वापरून पहा. आपण पुढच्या 8 दिवसानं नाना देशमुखचं एक प्रशिक्षण शिबिर सर्व आमदारांचं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली घेणार आहोत. ते महाविस्तार ॲपमध्ये इतक्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये तुम्ही नाव टाकल्याबरोबर तुमच्या शेतीची धारणा किती आहे ॲग्रिस्टेकच्या माध्यमातून ते माहीत पडते. आणि आता नवीन फीचर आपण टाकून राहिलो की तुम्ही फोटो काढा तुमच्या कपाशीचा, तो फोटो अपलोड झाल्याबरोबर तुम्हाला ते महाविस्तार ॲप सांगेल की याच्यावर बाबा बोंडअळी आली आणि याच्यावर तुम्ही सायपरमेथ्रिन मारा किंवा रोगर मारा, जे काही असेल अशा सूचना या महाविस्तार ॲपच्या माध्यमातून भेटतील. या महाविस्तार ॲपमध्ये सॉईल कार्डही आपण टाकून राहिलो. जर तुमची जमिनीची म्हणजे वैज्ञानिक चाचणी झाली असेल तर त्या जमिनीत पोटॅश किती आहे, फॉस्फरस किती आहे, नायट्रोजन किती आहे याची माहिती यातून भेटेल. आणि त्याच्यातून प्रत्येकाचा शेत वेगळं असते, प्रत्येकाचा भूवर्ग वेगळा असते, तेही काम होईल. आणि ऑर्गॅनिक कार्बन कंटेंट जे आहे ते शेतीतलं वाढलं पाहिजे याच्याबद्दल आम्ही खूप आग्रही होतो. या बाबतीत पशुसंवर्धन खात्याने एक चांगला GR काढला, 11 लाख रुपये काहीतरी शेतकऱ्यांना याचा बिझनेस करण्यासाठी ते देणार आहेत. पुढच्या काळामध्ये आपल्याला नैसर्गिक शेतीकडे जायचं असेल तर मात्र देशी गाईचं संगोपन आणि संवर्धन करणं आवश्यक आहे. माझ्या भावानं बहिणींना आता अशी परिस्थिती आहे की वरचं फक्त 6 इंच किंवा 1 फुटाचा थर आपला चांगला राहिलेला आहे. आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही तर पुढच्या 100 वर्षात आपण वाळवंटाकडे वाटचाल करू आणि अशा किती कर्जमाफीच्या योजना आणल्या तर या तात्पुरत्या स्वरूपात होतील. कर्जमाफी व्हायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल कोणाचंच काही म्हणणं नाही. पण दीर्घकालीन उपाय जर करायचे असतील तर या महाराष्ट्रात आपल्या जमिनीची पोत सुधारणे आणि पोत सुधारायची असेल तर ऑर्गॅनिक कार्बन कंटेंट वाढला पाहिजे. ऑर्गॅनिक कार्बन कंटेंट वाढवायचा असेल तर आपल्याला कुठतरी नैसर्गिक शेतीकडे जावं लागेल. दुसरीकडे आपल्या पशुधन जे आहे त्याची वाढ करावं लागेल. पशुधन जर वाढत असेल तर पशुखाद्य वाढावं लागेल. आज माझी स्वतःची डेअरी होती जी बंद करावं लागली. आमचे मोठे भाऊची तब्येत खराब झाली ती डेअरी पाहून पाहून. परिस्थिती अशी आहे की तुमच्या गायीन म्हशी तुम्ही लोकांच्या शेतात जर चारायला नेल्या तरच परवडते. तुम्ही स्वतःच्या पैशानं जर गायीन म्हशीला चारा देत असाल तर ती डेअरी घाट्यात जाते. आणि म्हणून एक खूप चांगला निर्णय केंद्र शासनानं घेतला. ज्वारीचा हमी भाव हा 4,000 रुपये केला आणि या ज्वारीला जर आपण झटका मशीनचं अनुदान देऊन जर ज्वारी वाचवू शकलो तर मात्र 20-20, 25-25 क्विंटल ज्वारी होते. 40-70-80 हजाराचं ते पीक होते. आणि ह्या जो पशुखाद्य आहे म्हणजे कळबा ज्याला आपण म्हणतो कुटी, हा कळबा तुम्हाला मिळेल आणि त्याच्यातून कुठतरी पशुसंवर्धनाकडे लोक वळतील. लोकांनी काही गाई म्हशी किंवा बैल असे बंद नाही केले, ते माणसापेक्षा जास्ती महाग झाले होते त्याचं चारा पाणी करणं आणि म्हणून लोकांना सोडावं लागलं. परंतु परत आपण भरड धान्याकडे, मिलेट्सकडे, ज्वारी उत्पादनाकडे जर वळलो तर मात्र कायमस्वरूपी शेतकऱ्यांना एक प्रकारचा दिलासा देत असताना आर्थिक मदत करणं हा एक भाग झाला. पण तो होते काय, महाराष्ट्रामध्ये आपण आर्थिक मदत करतो ते उजेडात दिसते. आम्ही इतके रुपयाची कर्जमाफी दिली, कितकी रुपयाची केली, परंतु शेतकऱ्याच्या खिशातून जे पैसे हुरायला जातात ना त्याच्यावर चिंतन होत नाही. माझ्या भावांबहिणीनं यावर्षी तेच झालं. आपण 2,000 रुपये शेतकऱ्याच्या खिशातून काढून घेतले कारण कापूस 8,000 रुपये होता, नंतर 10,000 आला. आपण सोयाबीन 7,500 भाव झाला. पण हे कर्ज 31 मार्चला भरल्या गेलं पाहिजे. यावेळेस जर सहकार खात्यानं कडक निर्णय घेतला असता आणि जिल्हा बँकेला निर्देशित केले असते तर ही वेळ आली नसती. असे पैसे जे हिरावले जातात याच्यामध्ये कुठतरी आपल्याला लक्ष घालणं आवश्यक आहे. आणि म्हणून या प्रस्तावाच्या निमित्तानं
मला एवढंच सांगायचं आहे की लोकप्रतिनिधी जेव्हा काही सल्ला देतात तेव्हा त्या पॉझिटिव्ह सकारात्मक दृष्टिकोनातून मंत्री महोदयांनी तर घेतलेल्या आहेत आणि त्यांनी प्रत्येक वेळेस आपण दिलेल्या सल्ल्याचं ज्याला म्हणतात अनुपालन करण्याचाही प्रयत्न केला आहे. अधिकारी वर्गामध्ये प्रचंड प्रमाणात उदासीनता आहे. अडचण काय, काही समजायला मार्ग नाही. मात्र आमच्या कुठल्याच पत्राचं उत्तर न येणं हे काही चांगलं लक्षण नाही. मुख्यमंत्र्यांचा रिमार्क होता, मी अशी सल्ला दिली होती की महाराष्ट्र काउन्सिल ऑफ ॲग्रिकल्चर एज्युकेशन अँड रिसर्च ही संस्था 4 विद्यापीठांचं भलं करण्यासाठी निर्माण झाली आहे. आज काय होऊन राहिलं या संस्थेत? पनिशमेंटवर IAS ऑफिसर त्याची नियुक्ती केल्यासारखं त्याला वाटते. त्या संस्थेत 8 लोक आहेत, तेही आमचे विद्यापीठ पोहोचतात आणि 3 लाखाच्या वरती विद्यापीठाचे बिलं जे आहेत तेवढे फक्त आमच्याकडे पाठवा. ते सँक्शनिंग ऑथॉरिटी आमची आहे, याच्या कळीकडे MCR काही करत नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, हा थोडासा राजकीय चुकीचं जे ठरलं कृषी मंत्री महोदय, त्याच्यावरही मुख्यमंत्र्यांचा रिमार्क आहे की याच्यावर विचार करावा. कधी विचार आपल्या खात्यानं केला नाही. हे MCR अबॉलिश करून टाका ना. ह्या शिखर संस्था पाहिजे कशाला? आमचे 4 विद्यापीठं आहेत, 4ही विद्यापीठाची जमीन आणि 4ही विद्यापीठाची मानसिकता आणि त्याचा भूगर्भ हा वेगळा आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी सारखे निर्णय कसे होतील आणि आपल्या फायद्याचे निर्णय कसे करतात? आमचं पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे विदर्भाचं, आज तुम्ही आकृतीबंध मंजूर केला. त्यावेळेसचे नालायक अधिकारी जे होते आमच्या विद्यापीठाचे होते नालायक, सरकारने निर्देश दिले की तुम्ही तुमच्या असलेल्या पदसंख्येमध्ये 25% कपात करून पाठवा. यांनी 25% कपात करून पाठवून दिलं. यांनी विचार केला नाही, मंत्रालयातल्या लोकांनी विचार केला नाही. आज राहुरी कृषी विद्यापीठ आणि कोकण कृषी विद्यापीठामध्ये अध्यक्ष महोदय 2.5 हेक्टर मागे एक मजूर आहे क्लास 4चा आणि आमच्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये जिराईत भागामध्ये 10 हेक्टर मागे एक मजूर आहे. मग हा आकृतीबंध तुमचा राहुरी कृषी विद्यापीठाचा हा आमच्या अकोल्याला कसा लागू होऊ शकते? हे कॉमन प्लॅटफॉर्मवर कसे खेळतील? आज 10 हेक्टर मागे एक मजूर, अरे 1 एकर एका मजूर होत नाही शेती करणं, हे काय पद्धत आहे? 25 एकरामागे एक मजूर, हे तुमचा आकृतीबंध आहे. आणि तुम्ही म्हणता विद्यापीठाच्या जमीन पडीत कशा राहतात? अशाच राहतात. विद्यापीठ हे काही नफा कमावण्याचे साधनं नाही आहेत. आणि त्यामुळे माझी कृषी मंत्र्यांना आणि कृषी सचिवांना विनंती आहे, या विषयावर मंत्री महोदय बैठक घ्या, बोलावा व्हाईस चान्सलरला, विचारा तुम्ही असं कसं. आता बोलायला बसलो तर खूप काही गोष्टी आहेत. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये 100 एकर जमीन ज्या शेतकऱ्यांना दान दिली होती त्याच्या नातावर कृषी विद्यापीठातच कॉन्ट्रॅक्च्युअल नोकरी करण्याची वेळ आली. परंतु शासन निर्णयाप्रमाणे त्याला आम्ही प्रकल्पग्रस्त म्हणून समजत नाही. हाही निर्णय घ्यावा लागेल की ज्यांनी 100 एकर जमीन या कृषी विद्यापीठांना दान दिली, दान एक पैसाही न घेता, त्यांच्या नातावर कॉन्ट्रॅक्च्युअल नोकरीची वेळ आली. नोकरीसाठी मी प्रयत्न केले, दुर्दैव सांगतो म्हणजे व्यथा सांगतो शेतकऱ्याची, तिथं मेडिकल करावं लागते आणि त्याला इंजेक्शनची भीती वाटत होती. हरीश भोरतकर गावाने त्याचं नाव होतं. इंजेक्शन घ्यायला गेला, हार्ट अटॅक आला, तो वारला. त्याच्या मिसेसला 10,000 नोकरी द्या म्हणून मला भिकाऱ्यासारख्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांनी आणि चान्सलरने फिरवलं, व्हाईस चान्सलरने. आणि नोकरी तर लावली, 11 महिन्याची ऑर्डर देतात आणि दुसरी ऑर्डर देताना अक्षरशः माझ्या चपला झिजतात, 4-4 महिने त्या पोरीला घरी बसवतात. ही तुमची मानसिकता लाज वाटायला पाहिजे. आता बोलायला बसलो तर हा व्यक्तिगत विषय सभागृहात काढू नये, पण ही व्यथा. आणि तुम्ही म्हणता आता लोकांचा दान धर्माचा स्वभाव बदलला. काय लोक दान धर्म करतील? ज्यानं केले त्याचे काय हाल केले आपण. आणि त्यामुळे या ठरावाच्या अनुषंगानंच माननीय मंत्री महोदय आपण संवेदनशील त्या भागात आलेला तिथं दुष्काळी आहे, थोडा विचार करा ना याच्यामध्ये. ज्यांनी ज्यांनी कृषी विद्यापीठाला ठराविक एकराच्या वरते जमिना दान दिल्या असतील त्यांना प्रकल्प असून समजा ना. ज्या आबानं 100 एकर दान केली कृषी विद्यापीठ जमीन, 5 कोटी रुपये एकराची जमीन, त्याच्या नातावर विद्यापीठातच नोकरी करायची वेळ येते आणि त्याच्यासाठी आमच्या अकोल्यातल्या सर्व आमदारांना भांडावं लागते, तरी तुमचे अधिकारी शांतपणा शिकवतात. हे बरोबर नाही आहे. याच्यामध्ये कुठतरी आपण निश्चित स्वरूपात निर्णय घ्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. या कर्जमाफीच्या निमित्तानं सरकारचं पुनश्च एकदा
कौतुक करतो, अभिनंदनही करतो. आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर आपण स्वतंत्र चर्चा उपस्थित करू, त्याच्यामध्ये आपण तोही मुद्दा घेण्याचा प्रयत्न करू. मात्र एवढं मात्र निश्चित की 2 विषयाचं अतिशय कौतुक आपल्या ॲग्रिकल्चर खात्याचं आपण केलं पाहिजे. एक म्हणजे जे वारंवार शेतकऱ्यांची फसवणूक व्हायची बियाण्याच्या बाबतीत, त्याच्यामध्ये कृषी खात्यानं साथी नावाचं पोर्टल पूर्ण भारतात आहे, पण ते चालू करण्याचं एक खूप मोठं काम महाराष्ट्रामध्ये सुरू झालं. पहिल्या वर्षी सर्टिफाईड बियाणं आपण म्हणजे ब्रीडर त्याच्यावर घेतलं, दुसऱ्या वर्षी सर्टिफाईड घेतलं, मागच्या वर्षी ट्रुथफुल घेणार होतो पण काही कारणाने ते अडलं असेल, यावर्षी ट्रुथफुलही घेतलं. आणि म्हणून बाहेरच्या राज्यात जाऊन सरळ बियाणं विकत घ्यायचं, त्याला ट्रुथफुल म्हणून घोषित करायचं. मग वर्ध्याचे आमदार मागच्या अधिवेशनात एकदम अंगावर आले होते सर्व बोगस बियाणं. हे होऊ नये म्हणून त्याची लिंक जी आहे, म्हणजे त्याचा पॅरेंट कोण आहे, त्याचा ब्रीडर कोण आहे, हे शोधेपर्यंत त्या साथी पोर्टलवर नोंदणी केल्याशिवाय आता बियाणं वितरित होणार नाही. हा एक चांगला निर्णय झाला. दुसरा एक चांगला निर्णय झाला होता की आता या नैसर्गिक शेती, पावसात पडणारा खंड, याच्यावर उपाय म्हणजे BBFद्वारे पेरणी केली तर बरं होईल. परंतु आपण एक निर्णय घेतला होता त्यावेळेस की कृषी यांत्रिकरणामध्ये ट्रॅक्टर वाटप करत असताना BBF कंपल्सरी केलं होतं. नंतर ते अनिवार्यता कृषी खात्याने तेव्हा काढून टाकली. माझी विनंती आहे कृषी मंत्र्यांना की भाऊ, काही गोष्टी जबरदस्तीनं शेतकऱ्यांकडून करून घ्याव्या लागतील. शेतकऱ्याकडे पैसे नसतात, तो बिचारा टाळते काही गोष्टी करणं. जोपर्यंत तुम्ही BBF यंत्र वापरत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचे फायदे समजत नाहीत, आणि ते यंत्र महाग आहे. आणि म्हणून यांत्रिकरण करत असताना आपण ट्रॅक्टरसोबत BBF यंत्र हे अनिवार्य करा. हे अनिवार्य केल्याशिवाय इलाज नाही. एक चांगला निर्णय आपण घेतला. मागं खताच्या बाबतीत खूप झुंपड झाली होती, मात्र कृषी खात्याने निर्णय घेतला की आता आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी की आम्ही खतं पाहिजे असेल तर 7/12 देऊ असं म्हटल्याबरोबर गर्दीच कमी झाली. ग्रामीण भागात काय होते, काही लोक रात्री घरी जातात 8-9 वाजता तालुक्या ठिकाणून किंवा मार्केटमधून जातात, 2-4 पोते युरियाचे घेऊन जातात त्या आधार कार्डवर आणि 100 रुपये अन्न विकतात. आता वास्तविक पाहता पश्चिम विदर्भातली जे पीक पद्धती आहे त्याच्यामध्ये युरियाची आता गरजच नाही घ्यायची. 45 दिवसानंतर आपण युरिया टाकणार आहोत बऱ्याचशा पिकांना. परंतु हे जे डिस्ट्रेस पर्चेसिंग आहे त्याच्यामध्ये हा जो 7/12 अनिवार्य केल्यामुळे बऱ्यापैकी आपण त्याच्यामध्ये रोकथाम करू शकलो, तर त्याच्याबद्दलही सरकारचं कौतुक करतो. आज रोजी या कर्जमाफीच्या विषयामध्ये मला असं वाटते की ही जी कर्जमाफी आहे, महाराष्ट्र न भूतो न भविष्य अशी 36,000 कोटीची कर्जमाफी सरकारनं जाहीर केली आहे. आणि या प्रस्तावाच्या निमित्तानं सरकारचं अभिनंदन केलंच पाहिजे. निवडणुकीचा काळ नसताना पूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना अध्यक्षमध्ये आपल्या माध्यमातून सांगतो, आता कुठलीच निवडणूक नाही आहे, कुठलाही राजकीय फायदा आम्हाला घ्यायचा नाही आहे. हे सर्व नसताना शेतकऱ्यांची एकंदरीत आर्थिक स्थिती पाहता सरकारनं राजकीय फायद्याचा विचार न करता 36,000 कोटीची कर्जमाफी जाहीर केली. याच्यामध्ये 2 बदल मी सुचवले. आपल्या या अदृश्य गॅलरीच्या माध्यमातून हे लोक तिथपर्यंत पोहोचवतील. एक तर मध्यम मुदतीचं कर्ज जे होतं त्याला समाविष्ट करावं. 2017 नंतर ज्यांचं पुनर्गठन झालेलं कर्ज होतं ते कर्ज याच्यात सामील करावं. अशा 2 सूचना मी या ठिकाणी करतो. आपलं सरकारचं मनापासून कौतुक करतो. आणि अधिकारी विशेषतः विशिष्ट खात्याचे यांनी आम्हाला दुश्मन न समजता आम्हाला कॉम्प्लिमेंटरी समजावं. आमच्या सल्ला ज्या आहेत त्या इम्प्लिमेंट करण्यामध्ये कमीत कमी ऐकून तर घ्या, आमचं समाधान होईल. तेवढं तर एक मानसिक समाधान आम्हाला मिळू दे की आमचं ऐकून तर घ्या. आम्ही मुख्यमंत्र्याचा रिमार्क दिल्यानंतर तर त्याच्यावर उत्तर येत नसेल तर हे खूप वाईट गोष्ट आहे. आणि याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे कृषी मंत्री महोदय, आपण मला नाना देशमुखची नियुक्ती करताना 3 तासात केली, मुख्यमंत्र्यांनी 2 तासात केली, शिंदेसाहेब अजितदादांनी ती फाईल 5-5 तासात क्लिअर केली. मात्र डिसेंबर 2025ला 24ला जो निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला त्या निर्णयाचा GR निघायला 12 डिसेंबर 2025 उजाडलं. हे योग्य आहे काय? आणि 12 डिसेंबर 2025 उजाडल्यानंतर आता कारवाई नाही. 12 डिसेंबर 2025 GR निघाल्यानंतर तत्कालीन कृषी सचिवांचं काय होतं मला माहीत नाही.
आतापर्यंत इथं एक खुर्ची सतरंजी पण नाही आहे. तर हे काय अगतिकता आहे? याचा कुठतरी अभ्यास आपण करावा. मात्र एवढं निश्चित आहे की या 70-75 वर्षाच्या देशाच्या निर्मितीमध्ये आणि 65 वर्षाच्या महाराष्ट्र निर्मितीमध्ये जितकी मदत आणि जितक्या चांगल्या गोष्टी या 3-4 वर्षात कृषी खात्यानं केल्या त्या कधी झाल्या नाहीत. एकच आहे की एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटीज आणि प्रचार प्रसारामध्ये कुठतरी आपण हे केलं पाहिजे. विरोधी पक्षांना माझी एकच विनंती आहे की असे खाली बसून अन्नत्याग फन्नत्याग केल्यापेक्षा तुमच्याकडे 15 वर्ष सत्ता असताना तुम्ही काय दिवे लावले आणि तुमची 4,000 कोटीची कर्जमाफी जे केंद्र पुरस्कृत होती त्याच्यापेक्षा माननीय देवेंद्रजींची 36,000 कोटीची कर्जमाफी काय वाईट आहे याचा कुठतरी अभ्यास करून आपण जर जनतेत गेला तर थोडीफार परिस्थिती तुमची सुधरेल. नाही त्याच्यापेक्षाही जास्ती परिस्थिती वाईट व्हायची शक्यता नाकारता येत नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या विषयी जो 293चा प्रस्ताव आणण्यात आलेला यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. सुरुवातीला रणधीर सावरकर साहेबांनी या प्रस्तावाची सुरुवात केली आणि त्यावेळेस सुरुवातीला त्यांनी म्हणलं की विरोधी पक्षातले किती सदस्य हजर आहेत. मी सह्या मोजल्या. सत्ताधारी पक्षाचे 146 आमदारांच्या सह्या आहेत. त्यापैकी किती हजर आहेत? म्हणजे प्रस्ताव मांडणारेच हजर नाहीत सगळे. त्यातले किती हजर आहेत हे पण आत्मपरीक्षण करावं. ज्यावेळेस आपण विरोधी पक्षावर बोलतो किती हजर आहेत, आपण प्रस्ताव मांडणारे किती हजर आहेत हे पण बघितलं पाहिजे. नाही 146 पैकी किती हजर आहेत ते प्रस्ताव पिंपळे साहेब, प्रस्ताव तुमचा आहे आणि सरकार किती संवेदनशील आहे हे तुम्ही बघितलंय. काय ठीक आहे. बोलू का कसं? अरे का पाहणार सगळे तिकडे आल्यावर सरसर प्रश्न कोण मांडायचे? तुम्हाला सावरकर साहेब तुम्ही सांगितलं की 24चा GR 24ला फाईल मुख्यमंत्री सही झाली, GR निघाले 1 वर्ष लागलं. ही तुमची व्यथा आहे. तर सर्वसामान्य शेतकऱ्याची व्यथा काय असेल? बरोबर आहे. म्हणजे एक तुमचं उदाहरण दिलं, तुम्ही स्वतःच दिलं. नाही मला तुमच्याविषयी सरकार किती गतिमान आहे, तुमच्याविषयी एवढं गतिमान असेल तर सर्वसामान्य शेतकऱ्याविषयी किती गतिमान असेल याचं उदाहरण तुमच्यावरून तुम्हीच सांगितलं सभागृहाला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कर्जमाफीची घोषणा म्हणजे 2024 पासून अभ्यास करून कर्जमाफी जाहीर केली. आता कर्जमाफी आहे का कर्ज वसुली आहे हेच कळत नाही. म्हणजे सरकारला शेतकऱ्याचं कर्ज माफ करायचंय का शेतकऱ्याकडनं कर्ज वसूल करायचंय हे कळत नाही. अध्यक्ष महोदय, सावरकर साहेबांनी मगाशी बोलताना सांगितलं की 2009ची कर्जमाफी, 2009च्या कर्जमाफीमध्ये दीर्घमुदतीचं कर्ज होतं. मामा त्यावेळेस तुम्ही तिकडच होते. बरेच लोक इकडले आज तिकडे आहे तिथंच होते. पण 2017च्या कर्जमाफीबद्दल आपण उल्लेख केला. 2017ची कर्जमाफी आजपर्यंत पूर्ण झालेली नाही. 26 आहे. त्या कर्जमाफीतले मला बोलू द्या मला बोलू द्या असं नाही. आम्ही तुम्हाला कुठं थांबवलं का? आम्ही ऐकून घेतलं. आमचं काय चुकीचं असलं तुम्ही परत बोला. त्या 2017च्या छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतले जवळपास 5,90,000 शेतकरी पात्र शेतकरी 5,90,000 पात्र शेतकरी जवळपास 6,000 कोटी ते 5,475 कोटी रुपये त्याला तर हे आहे म्हणजे रक्कम आहे. हे अद्यापर्यंत ही ते कर्जमाफी त्यांना मिळालेली नाही. 5,90,000 शेतकऱ्याचे 5,475 कोटी अद्यापर्यंत मिळालेले नाहीत.
खरं ऐकून घ्यायची सवय लावा. हा, चेक करा, तपासा तरी. हा, उत्तरात घ्या, उत्तरात द्या. कारण आपण ऐकून घ्यायची सवय लावा. आणि अजून एक त्यात सुरुवातच आहे 1947 पासून पहिली राज्य सरकारने केलेली कर्जमाफी. बरोबर आहे, राज्य सरकारची पहिली कर्जमाफी 14 नंतर झाली. 1947 स्वातंत्र्यापासूनचा उल्लेख आहे आपल्या प्रस्तावामध्ये. पण 1947 पासून जेवढ्या आत्महत्या झाल्या नव्हत्या तेवढ्या शेतकरी आत्महत्या 14 नंतर झाल्यात. ही वस्तू जी आपल्याला नाकारता येत नाही. नाही, पण 1947 ते 14 पर्यंत जेवढ्या आत्महत्या झाल्या नव्हत्या तेवढ्या आत्महत्या 14 नंतर झाल्यात. ही वस्तू तीही नाकारू नका. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारने 9 लाख कर्जमाफी केली. तुम्ही डबल इंजिन नेहमी म्हणता, डबल इंजिन सरकार, डबल इंजिन सरकार. केंद्र सरकारला उद्योगपतीची 16 लाख कोटी कर्जमाफी करायला पैसे आहेत. शेतकऱ्याचं कर्जमाफी करायला 14 नंतर केली का कर्जमाफी शेतकऱ्यांची तुमची समोरची? शेतकऱ्यांचं कर्जमाफी करायला केंद्र सरकारकडे पैसे नाहीत का? तेवढी संवेदनशील नाही. ही जी कर्जमाफी योजना अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने जी जाहीर केली, ह्यात सावरकर साहेबांनी मांडला मुद्दा सगळ्यांचा मुद्दा आहे की 2019ला उद्धव ठाकरे साहेबांनी जी कर्जमाफी केली होती 32 लाख शेतकऱ्यांना, त्यातले जे शेतकरी त्यानंतर कर्ज उचललं आणि ते जर थकीत गेले असतील असे 12,71,000 शेतकऱ्यांना फक्त 50,000 देणार. म्हणजे समजा त्यावेळेस 2 लाख कर्जमाफी होती, नंतर त्याला परत पुनर्कर्ज 2 लाख मिळालं असेल, ते थकीत गेलं कुठल्या तर कारणामुळं, 2 लाखास 3 लाख झालं. मग 3 लाख कर्जापैकी 2.5 लाख भरायचे, मग तुम्ही 50,000 देणार. आणि तुम्ही राजकारण विरोधी पक्षाबाबतीत करता मान्य आहे, म्हणजे विरोधी पक्षाच्या सरपंचापासून खासदारापर्यंत सगळ्यांना अडवणूक करता. पण 19ला महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धव साहेबांनी ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी केली त्यांना ही अडवणूक का? शेतकऱ्यांसाठी तर राजकारण करू नका. ज्यावेळेस 19ला कर्जमाफी झाली त्यावेळेस उद्धव ठाकरे साहेबांनी असं म्हणले का 17 शेतकरी वगळायचे? महाविकास आघाडी सरकार असं म्हणलं का? 17मध्ये ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली तेही काही शेतकरी 19मध्ये पात्र होते. असं झालं नाही ना. मग तुम्ही का शेतकरी वगळताय? कारण तुम्ही घोषणा करता अजून एक 12,71,000 शेतकऱ्यांना जर 2.5 लाख रुपये, त्यांनी उदाहरण दिलं मी एका शेतकऱ्याचं, 3 लाख कर्ज असेल तर 2.5 लाख रुपये कर्ज भरल्यानंतर त्याला तुम्ही 50,000 कर्जमाफी देणार. मला तुम्हाला विचारायचं आहे, तर त्या शेतकऱ्यापाशी 2.5 लाख असतं तर तो थकीत गेला असता का? गेला असता का थकीत? त्याची अडचण आहे म्हणून थकीत गेला ना. त्यांनी पैसे कुठून आणायचे? तर माझी विनंती आहे सरकारला की ही जी आहे तुम्ही 12 लाख शेतकऱ्यांची जी 12,71,000 शेतकऱ्यांना जी अट लावलेली आहे, अटी शर्ती नाहीत म्हणतात ना, ही जी अट लावलेली आहे, विरोधी पक्षातल्या लोकप्रतिनिधींसारखी त्यांची वागणूक शेतकऱ्यांना देऊ नका. कमीत कमी शेतकऱ्यांना तर सोडा या राजकारणातनं. आणि तुम्ही अजून एक सांगितलं की 5,808 कोटी तरतूद आहे यासाठी 50,000 देण्यासाठी, पण हे सांगितलं नाही की 5,808 कोटी कधी देणार, त्याच्या बदल्यात शेतकऱ्यांना किती पैसे भरावे लागतील हे पण जाहीर करा ना. मग त्याला 20,000 कोटी भरावं लागतील का 25,000 कोटी भरावं लागतील का 10,000 कोटी भरावं लागतील? जे 50,000 तुम्ही रक्कम किती होईल सांगितली, पण ते 50,000 देताना 5,808 कोटी तुम्ही ते तरतूद ठेवलेली आहे, ती जर तुम्हाला द्यायची असेल तर त्याच्या बदल्यात शेतकऱ्यांना बँकेत किती पैसे भरावे लागतील हा आकडा जाहीर करा. मामा उत्तरात जाहीर करा. म्हणजे शेतकऱ्याकडनं किती वसूल करणार, मग शेतकऱ्यांना किती देणार हेही महाराष्ट्राला कळलं पाहिजे. काय ठीक आहे, ठीक. अजून एक यात सावरकर साहेब एक वाक्य आहे, शेतकरी स्वयंपूर्ण आणि कर्जमुक्त होण्याच्या दृष्टीने शासनाने घेतलेले निर्णय व प्रयत्न
शासनानं खरंच शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं असं माझं तर मत. कारण शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमुक्त केलं कारण शेतकऱ्यांना कर्जच मिळत नाही. 2022ला कर्जदार शेतकरी किती होते, आता किती आहेत? 2022-23ला 61,15,000 कर्जदार शेतकरी होते आणि 25-26ला ती संख्या घटून 42,17,000 आली. शेतकरी सक्षम, आता सगळेच तसे सक्षम असावे. कारण काय? तुम्ही कर्जमुक्त केलं, त्याला कर्ज बँकेदाराच भरू देत नाहीत. मग शेतकऱ्याची संख्या कमी का झाली? शेतकऱ्यांना गरज नाही का पीक कर्जाची? आपण सगळे शेतकरी राजकारण सोडून द्या, तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आपण सगळे आपले ग्रामीण भागात जे आमदार आहेत असा एक शेतकरी दाखवा त्याला कर्जाची गरज नाही, तुमच्यासारखे सोडून. मी कमी का झाले हे जे विचारतोय. 22-23ला 61,15,000 शेतकरी होते, ती संख्या घटून 42,17,000 का आली? तर ह्याच्या मागची काय कारण आहेत? यात सरकारनं सुधारणा करणं गरजेचं आहे. कर्जमाफी शेतकऱ्यांना नाईलाजानं सावकारादारात जावं लागतं. ज्यांना OTS केलं ज्या शेतकऱ्यांनी, त्या शेतकऱ्यांना बँका कुलिंग ऑफ पिरियडच्या नावाखाली परत कर्ज देत नाहीत. ही वस्तुस्थिती आहे. काय बँकांचा 5-5, 7-7 वर्ष कुलिंग ऑफ पिरियड आहे. एखाद्यानं OTS केलं तर त्याला परत फेर कर्ज मिळत नाही, पुनर्कर्ज मिळत नाही. नाईलाजानं शेतकऱ्याला सावकाराच्या दारात जावं लागतं. सावकाराकडनं टक्केवारीवर किती टक्क्याने कर्ज देते आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि शेतकऱ्यांनी जमीन, शेती, घर सगळे सावकार हडप करतात. सिबिलच्या बाबतीत आपण नुसतं घोषणा करतो. आजही बँका, राष्ट्रीयकृत बँका असू द्या, आजही सिबिल बघितल्याशिवाय, सिबिल खराब असलं तर कर्ज देत नाहीत. ही वस्तुस्थिती ही तर मान्य करा. कुलिंग ऑफ पिरियड नाही, क्रॉप लोनला सुद्धा सिबिल खराब असलं देत नाहीत. तुम्ही चुकीच्या गोष्टी समर्थन करू नका. जी वस्तुस्थिती आहे ती मान्य करा. निर्देश दिले पण अंमलबजावणी होते का? आता निर्देश देतात. दरवर्षी स्टेट लेव्हल बँकेट कमिटीची बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री सांगतात सिबिल बघणार नाही, सिबिल बघितले तर आम्ही गुन्हे दाखल करू. एक गुन्हा दाखल झाला का महाराष्ट्रात? नुसती घोषणा, तुम्ही निर्देश देता, देण्याबद्दल आमचं म्हणणं आहे, पण त्याची अंमलबजावणी होते का? कुलिंग ऑफ पिरियड ह्याच्या नावाखाली बँकाचा जो कुलिंग ऑफ पिरियड आहे, शेतकऱ्याला परत कर्ज दिलं जात नाही. ह्या बाबतीत काय करतात का आपण? नुसते निर्देश देऊन होणार नाही, ह्याची अंमलबजावणी करण्याचं काम सरकारचं आहे. नुसतं निर्देश द्यायचं, टीव्ही पुढे येऊन सांगायचं शेतकरी खुश, पण परत प्रत्यक्षात काय होतं हे बघितलं पाहिजे ना. शेतकऱ्यांची संख्या कमी व्हायचं कारण हे आहे, कुलिंग ऑफ पिरियड आणि सिबिल. त्यामुळे या बाबतीत सुद्धा सरकारनं निश्चितच काम केलं पाहिजे असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, यात परत मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली, पूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टी झाली. म्हणजे महाराष्ट्रातला एकही तालुका, जिल्हा असा नव्हता की त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली नाही, नुकसान झालं नाही. असंच आता जसं तुम्ही 36,000 कोटीचं पॅकेज कर्जमाफी जाहीर केली, त्यावेळेस जाहीर केलं 32,000 कोटीचं पॅकेज, देशातलं सगळ्यात मोठं पॅकेज, आजपर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज. आपण घोषणा अशा करतो मोठ्या, तो त्या घोषणेलाच माणूस गार होतो. पण त्या 32,000 कोटीपैकी प्रत्यक्ष आतापर्यंत किती खर्च झालेत त्याचं उत्तरात कोण सांगणार आहे का सरकार? या 32,000 कोटीपैकी शेतकऱ्यांच्या खात्यावर किती गेले, बाकीच्या ज्या गोष्टी होत्या त्यासाठी खर्च किती झाला, ह्याचं उत्तर देणं गरजेचं आहे ना सर. 1 वर्ष झालं, माझ्या माहितीप्रमाणे फक्त 14-15,000 कोटी रुपये त्यात खर्च झाले. मागच्या वर्षी जे पॅकेज जाहीर केलं, पॅकेज मधले किती खर्च झाले? 32,000 कोटी जाहीर केलं तुम्ही, त्यातले प्रत्यक्ष खर्च किती झाले याचं उत्तर मिळालं पाहिजे ना महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला किंवा सर्वसामान्य माणसाला. नुसती मोठी गोष्ट मामा उत्तरात द्या, 32,000 कोटीपैकी प्रत्यक्ष खर्च किती झाला? ठीक आहे. एक साधं उदाहरण सांगतो, जमीन खरडून गेलेलेच. जमीन खरडून गेल्याला सगळ्यात मोठी अमाऊंट जाहीर केली, 3.5 लाख रुपये हेक्टरी देणार. महाराष्ट्रातला एक शेतकरी दाखवा, एक, त्याला 3.5 लाख रुपये मिळालेत. एक शेतकरी, 20-20 फूट जमीन खरडून गेली, पण या काही शेतकऱ्याला 3.5 लाख रुपयातले 3.5 रुपये सुद्धा मिळाले नाहीत. आता ही तुमची संवेदनशीलता आज नाही म्हणता.
महाराष्ट्रातल्या एकाही शेतकऱ्याला मागच्या वर्षी पावसाळ्यात 1 वर्ष पूर्ण होतं आता, जमीन खरडून गेली, त्याची माती वाहून गेली, एकाही शेतकऱ्याला 3.5 लाख रुपयाची सगळ्यात मोठी अमाऊंट होती, त्यातली एकाही शेतकऱ्याला 3.5 लाख रुपयातले 3.5 रुपये स्वामी आलेले नाहीत. आता माझा प्रश्न आहे, त्या शेतकऱ्याने पेरणी कशी करायची, कुठं करायची, याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं आहे. नुसत्या घोषणा मोठ्या करायच्या, प्रत्यक्षात अंमलबजावणीचं काय, याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं आहे. मागच्या वर्षी जलसंधारण विभागाची जलयुक्त शिवार टप्पा 2 हे तर भ्रष्टाचाराचं कुरणच आहे. नाही तुम्ही ऐकून घ्या, मी सांगतो उदाहरण एक. हो सांगतो ऐका. ऐकून जलयुक्त शिवार टप्पा 2 मधून तुम्ही गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शेती ही एक योजना आहे. मागच्या वर्षी 10 मे पासून महाराष्ट्रात पाऊस चालू झाला, कुठलंही धरण कोरडं पडलं नव्हतं. कोट्यवधी रुपये गाळ काढण्यासाठी आणि शेतकऱ्यांना टाकण्यासाठी खर्च केले. पण तुम्ही ज्या शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली त्या शेतकऱ्यांना रोजगार हमी दाखवता पॉलिसीची, पण त्यातच जर तुम्ही ह्या गाळमुक्त धरण मधून जर त्यांना गाळ टाकून दिला असता तर ते शेतकरी आज पेरणी करू शकले असते. एवढा तुम्हाला संवेदनशील तुमच्यात नव्हती का जागी? आज त्या शेतकऱ्याला धरण माती वाहून गेली, तिथं माती नाही, पेरणी कुठं करायची हा प्रश्न ज्या पुढे पडलाय. तुम्ही अशा योजना ज्या जलयुक्त शिवारमधनं तुम्ही बाकीच्या ज्या तिथं भ्रष्टाचार झाला खूप मोठ्या प्रमाणात. 10 मे पासून पाऊस पडला होता, एकही धरण कोरडं नव्हतं. माझ्या जिल्ह्यातलं सांगतो दिलंय मी, तक्रार दिली सचिवाकडनं. माझ्या धाराशिव जिल्ह्यातच 10 मे पासून पाऊस पडला, एकही धरण कोरडं नव्हतं. कोट्यवधी रुपये धरणातून गाळ उपसून माती टाकायसाठी शासनानं खर्च दाखवले जलयुक्त शिवार योजनेतून. आणि शेतकऱ्यांना ज्याची खरी माती वाहून गेली त्याला तुम्ही रोजगार हमी दरवाजा दाखवता. या ठिकाणी मंत्री महोदय आहेत, रोजगार हमी मंत्री महोदय, त्यांनी सांगावं की महाराष्ट्रातल्या किती शेतकऱ्यांना रोजगार हमी योजनेतनं माती खरडून गेल्याच्या ठिकाणी गाळ टाकण्यासाठी आपण रोजगार हमी योजनेतनं पैसे दिले, या आकडेवारी जाहीर करावी. पायाभूत सुविधेच्या बाबतीत रस्ते असतील, बंधारे असतील, वाहून गेलेत. आपलं सरकार एवढं गतिमान आहे भाऊ की मागच्या वर्षी अतिवृष्टी झाली, केंद्र सरकार डबल इंजिन सरकार आहे. तुम्ही प्रस्ताव तर पाठवायला पाहिजे ना. 3 दिवसापूर्वी प्रस्ताव गेला आपला. किती एवढं गतिमान सरकार आहे आपलं. सक्षम लोक सक्षम आहेत का? गरज नाही का? एवढी अनास्था कशी? तुम्हाला बाकीच्या गोष्टी करायला वेळ आहे, 24 तास राजकारण करता. हा पक्ष फोड, तो पक्ष फोड, हा नगरसेवक फोड, हे जी निवडणूक, हा बिनविरोध कर, ह्याला दाब दे, काही कर. ह्या गोष्टी कोणी, तुम्हाला ज्या गोष्टीसाठी निवडून दिलंय त्या गोष्टी कोणी करायच्या? तुमची जबाबदारी आहे का नाही? काय केंद्र सरकारकडे 28,000 कोटीचा प्रस्ताव 3 दिवसापूर्वी गेलाय. एक वर्ष तुमचे प्रस्ताव जात नाहीत. तुमचं लक्ष कशात आहे? सरकार चालवण्यामध्ये लक्ष आहे तुमचं का बाकीच्या गोष्टी करण्यात लक्ष आहे? 1 वर्ष प्रस्ताव तुमचा गेला नाही, 1 वर्ष. मामाचं नाही ते डिपार्टमेंट, तुमचं आहे, तुमच्या पक्षाचं. सगळं मामावर ढकलू नका बिचारा. आपण यात नमो शेतकरी योजना सांगितलं की आपण राज्य सरकार, केंद्र सरकारप्रमाणे नमो शेतकरी योजनेत पण शेतकऱ्यांना पैसे देऊ. शेतकऱ्यांना पैशाची गरज कधी असते? पेरणीच्या वेळेस. आता पेरणीची वेळ आहे, अजून पाऊस पडला नाही. तुमचा 8वा हप्ता 25 मार्च 26 ला पडलाय. आता PM किसानचा 23 हप्ता पडतो, 20 तारखेला पडला बहुतेक. आपले राज्य सरकारचे पैसे कधी देणार? अहो राज्य सरकारचं बोलावं मामा. पेरणी थांबवायची का तोपर्यंत? मग शेतकऱ्यांनी पाऊस लांबलाय म्हणून तुम्ही मदत लांबवली का? अरे काय उत्तर किती तुम्ही, म्हणजे आता तुम्ही चेष्टेत घेऊ नका विषय. ज्या एखाद्या ज्याचं फक्त शेतकऱ्याचं फक्त उत्पन्न साधन शेती असतं
त्याला लक्षात येतं की पेरणीच्या वेळेस खताला बियाण्याला खताची किमती किती वाढल्यात. आता की तुम्ही देऊन किती देता? 3 पोत्याचे पैसे आहेत फक्त खताच्या. 6,000 मध्ये 3च पोते येतात. किती पट किमती वाढल्या? त्या प्रमाणात मालाची किमती वाढल्या का? तुम्ही निर्मळ मागा सांगितलं कापसाची किंमत भाव एवढे वाढले, सोयाबीनचे 7,500 रुपये सोयाबीन प्रति क्विंटल झालं. कुणापाशी आहे? किती शेतकऱ्याजवळ कापूस आहे, किती शेतकऱ्याजवळ सोयाबीन आहे? आता त्यावेळेस गरज असते, नाईलाजाने विकावं लागतं. आणि आपण म्हणजे शेतकऱ्याजवळ असला भाव नसतो. आपल्याकडे कुठलीही व्यवस्था नाही साठवणूक करण्याची. ह्या बाबतीत आपण काम करतोय का? आपण $500 ट्रिलियन इकॉनॉमी करायचं म्हणतो शेतीची. शेतीसाठी मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगितलं होतं. पण तरतूद किती केली त्यासाठी? आपण पीक विमा योजना बंद केली, 1 रुपयात पीक विमा योजना. आणि त्यावेळेस काय सांगितलं गेलं की कृषी समृद्धी योजनेतून दरवर्षी आपण 5,000 कोटी रुपये शेतीच्या विस्तार योजनेसाठी देऊ. मग आज रणधीर भाऊ सांगत होते विस्तारमध्ये काम झालं पाहिजे. तरतूद किती आहे? मागच्या वर्षी तर 1 रुपया नव्हती, ह्या वर्षी फक्त 2,000 कोटी तरतूद आहे. आपले पीक विमा योजनेतले पैसे वाचले ना, दरवर्षी 1 रुपयात पीक विमा योजनेतले पैसे जेवढे वाचले तेवढे आपण कृषी समृद्धीमध्ये द्यायचं ठरलं होतं. दरवर्षी 5,000 कोटी देऊ म्हणून सांगितलं होतं. दिले किती? 2,000 कोटी. ही वस्तुस्थिती आहे ना. नुसतं तुम्ही घोषणा करायच्या, प्रत्यक्ष अंमलबजावणी काय ह्याचं उत्तर आपण दिलं पाहिजे. आणि नमो शेतकरी महासन्मान योजना, आता शेतकऱ्यांना पेरणीच्या वेळेस गरज असते पैशाची, मग कधी देणार पैसे? म्हणजे तुम्हाला बाकीच्या गोष्टीसाठी पैसे आहेत, पण आता पेरणीला सगळ्यात अडचणीत शेतकरी पेरणीच्या वेळेस असतो. हप्ता कधी पडणार हे आपण सांगितलं पाहिजे. आणि पेरणीच्या आधी शेतकऱ्यांना हे पैसे कसे मिळतील यासाठी सरकारनं प्रयत्न करावेत. यात कृषी यांत्रिकीकरणाचा उल्लेख आहे. मामा तुम्ही तुमचं कृषी खातं तुम्हाला सगळं महाराष्ट्र मामा म्हणतो, पण तुम्ही शेतकऱ्यांना मामा बनवले नाही हो. सांगतो ना मी, तुम्ही जे सांगितलं कृषी यांत्रिकीकरणामध्ये तुम्ही लॉटरी काढली, 36 लाख अर्ज झाले, 36,03,338 अर्ज झाले. तुम्ही काय केलं? त्यात रद्द किती केले? 31,64,805 अर्ज रद्द केले. का केले? काय पेंडिंग नाहीत, रद्द आहेत. पत्र आहे माझ्याकडे, त्यांची प्रेस नोट आहे. रद्द केलेत. पुरावा देऊ का निर्भू? आणि काय का रद्द का केले? उत्तर रद्द का केलेत? रद्द का केलेत सांगतो. हो मी वाचून दाखवतो तुमची प्रेस नोटच. विहित कालावधीत कागदपत्रे अपलोड न केल्यामुळे 31,64,805 अर्ज रद्द करण्यात आले. मला सांगा, तुमची साईटच बंद आहे, शेतकऱ्यांना अपलोड कशी करायची? काय तर सांगा ना. साईट बंद केली, बंद पडली का बंद केली आणि परत शेतकऱ्यावर दोष देता का? हे कुठला प्रकार आहे? 36 लाखापैकी तुम्ही फक्त 2,79,000 पूर्वसंमती दिल्या आणि तरतूद किती आहे त्याला? फक्त निर्भव 263 कोटीची. म्हणजे तुम्ही 94% अर्ज रद्द केलेत. मला सांगा, एखादा शेतकरी ऑनलाईन मागणी करतो यांत्रिकीकरणात कुठल्याही घटकासाठी, त्याला गरज असल्याशिवाय मागणी करतो का? तुम्ही ज्या दिवशी लॉटरी निघाली त्या दिवशीच साईट बंद करून टाकली. शेतकरी अपलोड करू शकले नाहीत अर्ज. अपलोड नाही झालं म्हणून तुम्ही अपलोड झालं नाही कागदपत्र म्हणून रद्द करून टाकले. हा कुठला न्याय? म्हणजे नुसत्या मोठ्या घोषणा करायच्या. म्हणजे कुणाला फसवताय तुम्ही? शेतकऱ्यांना. तुमच्याकडे तरतूद नसलं करू नका ना, पण उगाच मोठी स्वप्न दाखवायची. बरोबर आहे, पण मामा असं शेतकऱ्याला मामा बनवू नका अशी माझी विनंती आहे तुम्हाला. खरंच असं चेष्टा करू नका कोणाची. म्हणजे साईट बंद करायची आणि परत म्हणायचं विहित कालावधीत कागदपत्र अपलोड झाले नाहीत. एखादा कागदपत्र म्हणजे काय असतं? काय पूर्वसंमतीला कागदपत्र डॉक्युमेंट 7-12 कोटेशनच असतं. पण ते जर नसेल तुमच्या जवळ, तुमची साईट बंद असेल, साईट जाणीवपूर्वक बंद केली, तुम्ही कुठल्याही महाराष्ट्र शेतकऱ्याला विचारा, साईटच बंद होईल तुमची. 94% तुम्ही पूर्वसंमत्या रद्द केल्यात, म्हणजे अर्जच रद्द करून टाकले. हा कुठला प्रकार आहे? आता पीक विमा योजना शेतकऱ्यासाठी आहे.
का कंपन्यासाठी आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मागच्या वर्षी 93,80,000 शेतकऱ्यांनी पीक विमा भरला. संरक्षित रक्कम किती होती? 2400 कोटी रुपये हप्ता भरला. संरक्षित रक्कम होती 31,985 कोटी. आजपर्यंत किती वाटप झाले शेतकऱ्यांना? 1500 कोटी. 31,000 कोटीच्या संरक्षित रक्कमेच्या अगेन्स्ट त्याच्या बदल्यात फक्त 1500 कोटी रुपये वाटप झाले. म्हणजे ह्याची टक्केवारी जर काढली तर 4.76% फक्त नुकसान भरपाई मिळाली संरक्षित रकमेच्या अगेन्स्ट. आणि तुम्हाला आठवत असेल, तुम्ही त्या पॅकेजची प्रेस जर बघितली, मी ऐकलं होतं सुधीर भाऊ, त्यावेळेस सन्माननीय मुख्यमंत्री म्हणले होते की आम्ही हेक्टरी 17,000 रुपये विमा देऊ. आता मिळालेली रक्कम आणि शेतकऱ्यांची संख्या, मिळालेल्या रकमेला शेतकऱ्यांची संख्या भागितलं तर 1,600 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला मिळालेत फक्त विमा. म्हणजे 93 लाख शेतकऱ्यांना तुम्ही 1500 कोटी दिलेत. प्रत्येकाला कमी जास्त असतील, पण सरासरी जर काढली, भाई कुणासाठी करताय? 17,000 रुपये तुम्ही सांगितलं होतं ना हेक्टरी देऊ म्हणून, दिले का? मग त्या पॅकेजमध्ये त्याचा पण आकडा होता विम्याच्या रकमेचा. मिळाले का ते रक्कम? पैसे कधी मिळणार? तुम्ही ट्रिगर काढले. ट्रिगरच्या बाबतीत आता या वर्षी अल निनोचा प्रादुर्भाव आहे. पेरणी न होणे, काही ठिकाणी पेरणी होणार नाही, पावसाचा खंड पडणार आहे, त्यामुळे उत्पादनात खूप मोठी घट येणार आहे. मागच्या वर्षीपासून सगळ्यांचीच मागणी आहे, कृषी मंत्र्यांची मागणी आहे ट्रिगर काढा म्हणून, पण त्यांचंही चालत नाही. ट्रिगर आता यावर्षी रणधीर भाऊ काही ठिकाणी पाऊस नाही पडला, पेरणीच होणार नाही, पावसाचा खंड पडणार आहे, हे सगळेच सांगतात. तुम्ही मी नाही सांगत, सगळेच सांगतात. मग ज्यावर ट्रिगर असते हे, तर ह्याचा शेतकऱ्यांना फायदा झाला नसता का? 25% अग्रिम मिळतो ना मिड टर्मचा, बरोबर आहे, पण सारखं देऊ ना शेतकऱ्याला. उत्पादनावर कुठे साहेब, उत्पादनावर 50% तुम्ही पीक कापणी प्रयोगावर घेता आणि बाकीचे 50% तांत्रिक उत्पादनावर घेता. वरून सॅटेलाइट इमेजनं सगळं हिरवं दिसतं, खाली त्याला शेंगा आहे. मागच्या वर्षी असंच झालं. आमच्या जिल्ह्याचा प्रश्न आहे, आमचं पीक कापणी प्रयोगाची सरासरी आली 3-4 क्विंटल आणि तुमच्या तांत्रिक उत्पादन आलं 10-12 क्विंटल हेक्टरी. एवढा फरक आला. त्यात बरीच आमची मंडळ वगळली गेली. ती कंपनी आता आपण नॅशनल ह्याच्या पण ट्रिपने पण गेली. आता माझं म्हणणं आहे, उत्पादन करण्यापेक्षा हे ट्रिगर तुम्ही लागू केले पाहिजेत. ट्रिगर लागू केले तर ह्या वर्षी अल निनोचा जो प्रादुर्भाव होणार आहे, ह्या जो पावसाचा खंड किंवा काही ठिकाणी जी पेरणी नाही होणार, या ठिकाणी त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही ट्रिगर लागू केले तरच शेतकऱ्यांना शाश्वत असं काहीतरी विमा मिळायची शक्यता, असं मला वाटतं. अजून एक तुम्ही यात सांगितलं की मुख्यमंत्री बळीराजा शेत रस्ता योजना, त्यावेळेस आपले बावनकुळे साहेब नाहीत, त्यांची योजना आहे, त्यातही भेदभाव. सत्ताधारी आमदारांना 7.5 कोटी आणि विरोधी आमदारांना 2.5 कोटी. का? आमच्या मतदारसंघात शेतकरी नाहीत? आमच्या मतदारसंघात शेतकऱ्यांनी शेतापर्यंत जाऊ नये? कुठपर्यंत राजकारण करणार तुम्ही? राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करा, पण तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत राजकारण करता. 19चा शेतकरी 24ला त्याला नाही द्यायचं, 26ला नाही द्यायचं. आपल्याला 19ला आमदार होऊ वाटतं, परत 24ला होऊ वाटतं ना. मग शेतकऱ्याला 19ला कर्ज मिळालं, त्याला 26ला मिळू नये का कर्जमाफी? म्हणजे आपल्याला सगळं पाहिजे. आपल्याला 19ला पण आमदार पाहिजे, 24ला पण पाहिजे, पुढे 29ची पण अपेक्षा. आणि मात्र 19ला जे कर्जमाफी घेतली त्यांनी महात्मा फुलेमध्ये, त्यांना 26च्या कर्जमाफीत नाही. हा का अन्याय? स्वतःहून बघा ना. मग आपण ठरवू, आपण 19ला आमदार झालो, 24ला कशाला आमदार व्हायचं? सर्वसामान्य शेतकरी का हौसेन जातो का थकबाकीत? बसा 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 बसा, उशिरा आलो. मग शेतकऱ्यांच्या बाबतीत मला एवढंच सांगायचंय की आपण हा भेदभाव का करतो? राजकारण शेतकऱ्यापर्यंत का नेताय तुम्ही? शेतकऱ्याला पक्ष असतो का?
कर्जमाफीतला आता मंत्री महोदय 19ला पण मंत्री होते, 19ला पण मंत्री होते, 22ला पण होते, 24ला पण होते. मग असं म्हणलात का तुम्ही त्यांना मंत्री नको पुढं? मग शेतकऱ्यांनाच काय 19 शेतकऱ्यांना 26 मध्ये कर्जमाफी नाही दिली पाहिजे ना. आपण जो न्याय आपल्याहून दुसऱ्या ज्ञानापेक्षा आपलं घ्या ना उदाहरण. होय, मग तेच म्हणतोय, बोललो तेच बोलतोय मी, तेच बोलतोय. आपल्याला 19ला आमदार होऊ वाटतं, 24ला पण होऊ वाटतं, मग 19च्या शेतकऱ्यांना 26ला कर्जमाफी का नको? ह्याचं उत्तर दिलं पाहिजे ना आपण. अहो ते नैसर्गिक शेतीच्या बाबतीत निर्भय तुम्ही बोलले, ह्याची राजकारण. नैसर्गिक शेतीचे गट निवडताना सत्ताधारी आमदारांचं पत्र घ्या. अरे काय कुठल्या गोष्टी आहेत या कुठल्या गोष्टी कशासाठी करायला तुम्ही? ह्याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. मला ह्या वर्षी अल निनोचा प्रादुर्भाव आहे. कृषी मंत्री महोदय या ठिकाणी बसलेत. एक सूचना करावी वाटते. आपल्या महाराष्ट्रात फळबागा असतील किंवा जे दीर्घमुदतीची पीक आहेत, फळबागा, ह्याच्यावर अर्थव्यवस्था बऱ्यापैकी अवलंबून आहे. पण जर दुष्काळ पडला, दुर्दैवानं आपल्या पडू नये हीच अपेक्षा आहे, पण ह्या फळबागा कशा जगतील? आपण फळबागा गेल्यानंतर परत त्यांना पॅकेज देण्यापेक्षा त्या फळबागा टिकवण्यासाठी आता काय करता येते का बघा. आपल्या जेवढ्या फळबागा आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्याकडे किंवा रेशीम जे शेतकरी करतोय तिकडे शेततळे आहेत का बघा. ज्यांच्याकडे शेततळे नाही त्या प्रत्येक शेतकऱ्याला शेततळे द्या, त्याला आस्तरीकरणाला शेततळे द्या, आणि त्याला जेवढं पाणी उन्हाळ्यात लागतं ती साठवणूक करण्याची व्यवस्था आत्ताच करा, तर ह्या फळबागा टिकतील. कारण एखादा फळबागाचा शेतकरी त्याची फळबाग जर जळून गेली दुष्काळामुळं तर ते कुटुंब परत 5 वर्ष उबदार येत नाही, उद्ध्वस्त होऊन जातं कुटुंब. त्यामुळं फळबागाच्या बाबतीत ही यांनी विचार करावा. खताचा भाऊ रणधीर भाऊ तुम्ही विषय काढला युरियाच्या बाबतीत. काय आपल्याकडे सिस्टीम? आधार कार्ड दाखवायचं, खात मिळणार. मला सांगा त्या आधार कार्डवाला शेतकरी आहे का नाही माहित आहे का? कुणाला एक आधार कार्ड असतं, कुठले आधार कार्ड? शेतकरी नाही. बरोबर आहे, म्हणजे शेतकऱ्याने 7-12 परत काढायचा 25 रुपयाचा. नाही ऐका, माझं मत तेवढंच आहे, माझी विनंती आहे, 7-12 परत मागून शेतकऱ्यांना परत खर्चात घालू नका. त्यासाठी तुम्ही ॲग्रिस्टॅक आहे ना, ॲग्रिस्टॅक आपण केलं शेतकऱ्यांनी, फक्त खात्री करा तो शेतकरी आहे का नाही, तो त्याचा गट नंबर विचारा. 7-12 मागून परत तो त्यांना तळाच्या मागे फिरायचं का, CS सेंटरवाल्याच्या मागे फिरायचं का? ह्या बाबतीत सुद्धा आपण विचार केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, खताच्या किमती एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढल्यात. या सगळ्याच गोष्टी सध्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च जास्त आहे आणि उत्पन्न कमी आहे. शेतकऱ्यांकडे ज्यावेळेस माल असतो त्यावेळेस मालाला भाव नसतो, साठवणूक करायची व्यवस्था नाही आपल्याकडे. ह्या सगळ्या गोष्टी भांडवली गुंतवणूक आपण करायची म्हणतो, ह्यासाठी तरतूद किती आहे, त्यासाठी आपण काय काम करतोय हेही सरकारनं सांग. फक्त घोषणा करून उपयोग नाही. म्हणजे कृषी समृद्धीची घोषणा केली, 5,000 कोटी देऊ म्हणले, दिले 2,000 कोटी. अशी फक्त घोषणा, प्रत्यक्ष अंमलबजावणी काय होते ह्याच्यावर काम करणं गरजेचं आहे, तर शेतकरी आत्महत्या थांबतील. त्यामुळं अध्यक्ष महोदय, आपल्याला शेतकरी खरंच संवेदनशीलपणा आपण म्हणतोय, सगळे संवेदनशील, आपला संवेदनशीलपणा फक्त बोलण्यापुरता असू नये, फक्त घोषणा करण्यापुरता संवेदनशीलपणा असू नये. आपला संवेदनशीलपणा आपल्या कृतीतून दिसावा आणि शेतकऱ्यांच्या जीवनात काहीतरी चांगलं व्हावं हा संवेदनशीलपणा असेल, त्यावेळेस मग त्यालाच खरा संवेदनशीलपणा म्हणायचं. आम्ही कौतुक करू त्याचं. फक्त घोषणा करण्यापुरता म्हणजे नुसत्या मोठ्या आकडे आता 36,000 कोटीची तुम्ही कर्जमाफी केली, तरतूद किती आहे? 20,000 कोटी. म्हणजे यातून लक्षात आलं. होय, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही किती दिवस लांबवणार होते लक्षात आलं ना. एक तर 24ला तुम्ही घोषणा केली, 24ची घोषणा तुम्ही 26ला त्याचा निर्णय घेतला आणि तरतूद फक्त 20,000 कोटीची केली. बरोबर आहे, पण तुम्हाला आधी एक तर 2 वर्षांनी तुम्ही कर्जमाफी केली, त्याची तात्काळ अंमलबजावणी होण्यासाठी तुम्ही पूर्ण तरतूद करणं गरजेचं आहे ना. का फक्त घोषणा कर? कारण तुम्हाला माहित आहे एवढेही पैसे लागणार नाहीत. तुम्हाला 32,000 कोटीचं उदाहरण सांगितलं ना मग पॅकेजचं मागचं. कैलास मामा इकडे बघून बोला, तुम्ही तिकडे बघूच नका. बरोबर आहे.
36,585 कोटीची तरतूद केली. असंच 32,000 कोटीचं पॅकेज पण जाहीर केलं होतं. प्रत्यक्षात किती खर्च झाले, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना किती मिळाले, खर्च किती झाले, असंच कर्जमाफीचं होणार आहे का? त्यामुळं तुम्हाला खरंच तुमचं संवेदनशीलपणा असेल, खरंच शेतकऱ्याविषयी चांगलं मत असेल, खरंच शेतकऱ्यांचं काय तुम्हाला चांगलं करायचं असेल तर फक्त घोषणा करू नका, प्रत्यक्ष कृतीतून तुमचा संवेदनशीलपणा दाखवा. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य राजेशजी क्षीरसागर, सन्माननीय सदस्य दिलीपजी लांडे, अमोलजी खताळ. अध्यक्ष महोदय, मिनिटं आपण बोललो, सहकार खात्यातलं कोणी डेप्टी सेक्रेटरीने येऊ नये हे तुम्हाला बरं वाटतं काय सर्व? सहकार खात्यातलं कोणीच नसावं? सुधीर भाऊ. 30,000 कोटीची कर्जमुक्ती, 56 लक्ष शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार, मंत्रिमंडळ मदतीसाठी धावून चाललं आहे. गरीब माणूस कष्टाने कर भरतोय. एक चाबी माचीची डब्बी जरी तो घेत असेल गरीब माणूस, तो कर भरतो. त्या करातून आपण शेतकऱ्यांना मदत करतोय. आणि पगार इतके गळेगठ्ठ करणारे जर सचिव राहत नसतील तर अध्यक्ष महाराज तुमच्यासमोर हा महाग चांदीचा तो आहे ना आपला राजदंड, त्याचा उपयोग केला पाहिजे अध्यक्ष महाराज. कधी तो उपयोग केला पाहिजे. तो काही शोची वस्तू नाही आहे अध्यक्ष महाराज. वेळ प्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आहे. तुम्ही अध्यक्ष महाराज बोगवणच ठेवलं पाहिजे. एवढी मोठी कर्जमुक्तीचा महत्वाचा विषय आहे. आणि आमचे खरं तर सन्माननीय सदस्यांचा शेती या विषयावर चांगला अभ्यास आहे. त्यांचा सत्तारूढ पक्षाचा असूनही उभे जागे, पुढची तिकीटची धोका पत्करून उभे जागे ते शेतकऱ्यांसाठी. नाही बोलवा पण अध्यक्ष महाराज एक सवय गावा. सचिव अध्यक्ष महाराज नाही तर मी एक सूचना करू का, थोडासा निधी आमच्या पगारातून 10,000 रुपये कमी करा. आता जपानमध्ये एक अध्यक्ष महाराज रोबोट काढलाय. त्याला ज्याचं नाव फीड कराल ते पकडून बरोबर घेऊन येतो. तो रोबोट विकत घ्या आमच्या पगारातून आणि पाठवा त्या रोबोटला बरोबर. जाधव साहेब. हा टीका टिप्पणीचा विषय मी नाही अध्यक्ष महोदय करत, पण या विषयामध्ये सुधीर भाऊ यावेळेला मी अनेक वेळा बोललो, तुम्हीही बोललेला आहात. पण याच्यामध्ये अडचण फक्त मी सांगतो काय आहे ती, मी कोणाचंही नाव घेत नाही. आपल्याच एका जबाबदार मंत्र्याने असं सांगितलं की कुठल्याही सचिवांनी, सेक्रेटरीनी, डेप्युटी सेक्रेटरीनी, कमिशनरनी इथं लॉबीत बसण्याची आवश्यकता नाही. ते आमच्या चेंबरमध्ये बसलेत आणि ते तुमचं ऐकतायत आणि लिहून घेतात म्हणून सांगितलं. इथं सांगितलं, ऑन रेकॉर्ड सांगितलं, मी त्यांचं नाव घेत नाही. आणि त्या वेळेपासून इथं अधिकारी यायला अजिबात कोणी येत नाही. तुम्हाला आठवत असेल की लॉ अँड ऑर्डरची जर चर्चा असेल तर राज्याच्या डीजी पासून सगळे सभा इथं बसलेले असायचे की आमदार नेमकं काय बोलतायत. अर्थसंकल्पावरचं स्पीच असेल तर सगळे सेक्रेटरी इथं बसलेले असायचे. बघा सुधीर भाऊ, का तुम्ही आठवण करा, तुम्ही आपण दोघांचा कालावधी समानच आहे. आणि म्हणून एका जबाबदार माणसानं इनडायरेक्टली त्यांना प्रोटेक्ट केलं की इथं येण्याची गरज नाही. ही अदृश्य गॅलरी आहे, ती आपल्याला माहिती आहे अदृश्य आहे ती. पण पुन्हा एकदा मी सांगतो अध्यक्ष महोदय आणि सुधीर भाऊ, आपण याला पाठपुरावा करायला लागेल. अधिकाऱ्यांनी इथं बसलं पाहिजे. हेड ऑफ द डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांनी इथं बसलं पाहिजे. त्यांना लोकांच्या भावना कळल्या पाहिजेत. अशाच वेळेला संधी आहे की त्यांना आमची दुःख म्हणजे आमच्या मार्फत लोकांची दुःख सांगण्याची, लोक यांच्यापर्यंत पोहोचू शकतात. आम्ही यांना भेटायला गेलो तर हे आम्हाला नाही भेटत, तर लोकांना कोण भेटणार आहेत. आणि म्हणून सेक्रेटरी लेवलचे लोक अशा चर्चेला इथं बसले पाहिजेत. याचा कधीतरी सुधीर भाऊ परत निर्णय होणं आवश्यक आहे, ही सर्व सभागृहाची भावना आहे. ठीक आहे सर. मंत्री महोदय. नाही देतो उद्या कन्क्लूड करू. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य भास्कररावजी जाधव साहेबांनी आता मुद्दा मांडला. भूमिका आणि भावना बरोबर आहे, परंतु मंत्री महोदयाने असं सांगितलंय असं सुद्धा त्यांनी सांगितलं. खरं तर मी आपल्याला सांगतो, सभागृहाला सुद्धा सांगू इच्छितो की परवाच्या कॅबिनेटमध्ये सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी आम्हा सर्व मंत्र्यांना सुद्धा सूचना दिलीत की सर्वांनी सक्तीनं त्यांच्या विषयाप्रमाणे त्यांच्यामुळं कामकाज थांबलं असं होता कामा नये, याची जबाबदारी त्यांच्यावरती राहील. पार्ट फर्स्ट.
आणि पार्ट सेकंड की सेक्रेटरींना सुद्धा त्यांनी सूचना दिल्यात की बाबा अशा वेळेला ज्या वेळेला महत्त्वाचे विषय असतील, महत्त्वाच्या चर्चा असतील, त्यावेळेला सेक्रेटरींनी किंवा संबंधित यंत्रणेनं सुद्धा उपस्थित राहायला पाहिजे. सक्तीनं आपण सांगितलेलं आहे. फक्त सभागृहामध्ये जाधव साहेबांच्या सूचनेमुळे कदाचित हे व्हायला नको म्हणून मी सांगतो. ठीक. नाही मी आता पुन्हा नाव घेत नाही. येतो उद्या तुमचं स्वतः तेच बोलणं तर बोलले. उद्या. तो पूर्ण वेळ आहे. कृषी सचिव स्वतः बसले आहेत. मग इतरांना काय जागं? पगार सारखाच आहे ना, काही कमी जास्त आहे का? की कृषी सचिवाचा पगार हा कमी असल्याने ते बसले आहे आणि दुसऱ्या सचिवाचा पगार जास्त आहे म्हणून ते ITत आहे, असं तर नाही आहे. या विधानसभेचं काही महत्व आहे की नाही? इथे एक एक आमदार 3-3 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतो. अध्यक्ष महाराज, याचा अर्थ तुम्ही असा शेतकरी जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भात एवढी उदासीनता कशी असू शकते? शेवटी सहकार विभागाच्या सहकार सचिवांना याच्यातल्या उणिवा, त्रुट्या, याच्यामधल्या कमतरता या समजून घ्यायच्या आहे. मग पुनर्गठन केलं, त्यातून काय नुकसान होत आहे, अजून शेतकऱ्यांचे काही प्रश्न सन्माननीय सदस्य मांडताय, ते समजून घ्यायचं नाही. तिथं फक्त एक कागद काढायचा, GR काढायचा आणि आनंद मानायचा, असं तर होणार नाही. आणि तुम्ही ज्या मतदारसंघातून येतात पंढरपूरच्या, तिथं तर भक्ताची चिंता केली जाते. आज तुम्ही अध्यक्ष म्हणून आहात, निर्देश द्या, कोणाची चिंता करू नका. भगवान विठ्ठलांनी चिंता केली नाही, भगवान विठ्ठलाच्या मतदारसंघातून निवडून येणाऱ्या अध्यक्ष महोदयांनी कोणाची चिंता करायची नाही. सर्वांचं समाधान होईल असं काम तुमच्या हातून झालं पाहिजे. निर्देश आता स्पष्ट द्या. ठीक आहे. सन्माननीय सदस्य आलेत, तुमच्या माहितीसाठी सांगतो. सन्माननीय सदस्य सावरकर साहेब, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊ जाधव साहेब आणि या ठिकाणी सन्माननीय सदस्याच्या भावना लक्षात घेता या ठिकाणी सरकार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाबतीत गंभीरतेने विचार करते, परंतु संबंधित सचिव किंवा संबंधित अधिकारी हे या ठिकाणी उपस्थित राहण्याच्या ताबडतोब सूचना देण्यात येत आहेत. चला. अध्यक्ष महोदय, 293 सत्तारूढ पक्षाच्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. राज्यातील शेतकरी गेल्या अनेक वर्षापासून दुष्काळ असेल, अतिवृष्टी असेल, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वाढता उत्पादन खर्च, शेतमालाला मिळणारा अपुरा बाजारभाव असेल, अशा अनेक संकटांचा सामना करत असतो. त्यामुळे नैसर्गिक आणि आर्थिक अडचणीमुळे अनेक शेतकरी नव्याने त्यांना पीक कर्ज मिळवण्यासाठी अडचणी येत होत्या. त्याच्यावरती मात करण्यासाठी 2014 नंतर प्रथमच तत्कालीन महायुती सरकारने जून 2017 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढणं, पीक कर्जाच्या माध्यमातून त्यांना भांडवल उपलब्ध करून देणं, अशा प्रकारचा एक प्रयत्न आपल्या सरकारच्या माध्यमातून झाला होता. आर्थिक वर्ष 2026-27 मध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी विविध योजनांतर्गत तरतुदी केल्या असल्या तरी पुरवणी मागण्यांमध्ये शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 अंतर्गत उर्वरित पात्र शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी अतिरिक्त 200 कोटी रुपयाची तरतूदही करण्यात आलेली आहे. 2020 मध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना लागू करण्यात आली. या योजनेअंतर्गत 2 लाखापर्यंतचा कर्जमाफीचा लाभ देण्यात आला. कर्जमाफीची मर्यादा 2 लाख असल्यामुळे त्यापेक्षा अधिक ज्यांचं कर्ज होतं त्यांना त्या योजनेचा लाभ मिळू शकला नव्हता. परिणामी लाखो शेतकरी कर्जमुक्तीपासून वंचित राहिले. वस्तुस्थितीचा संवेदनशीलतेने विचार करून महायुती सरकारने 26-27 मध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना 26 जाहीर केली. ही योजना शेतकऱ्यांसाठी खरंच एक दिलासादायक ठरणारी योजना आहे. या योजनेअंतर्गत 2 लाख रुपयापर्यंतची कर्ज माफी देण्यात येणार असून जमीन धारणेचा कोणताही निकष ठेवण्यात आलेला नाही. त्यामुळे लहान, मध्यम, मोठ्या सर्वच शेतकऱ्यांना समान न्याय मिळणार आहे. या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे 2 लाख रुपयापेक्षा जास्त कर्ज असलेल्या शेतकऱ्यांचाही या योजनेत समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे यापूर्वीच्या योजनेमधून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना निश्चित यामध्ये मोठा दिलासा मिळणार आहे. कर्जमुक्ती होण्याची नवी संधी प्राप्त होणार आहे.
त्यामुळे कर्जमुक्ती, वन टाइम सेटलमेंट, प्रोत्साहनपर लाभाचे 3 घटक समाविष्ट करण्यात आले आहे. अध्यक्ष महोदय, योजनेतील महत्त्वपूर्ण बाब म्हणजे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी प्रति शेतकरी 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे केवळ थकीत कर्जदारच नाही तर आर्थिक शिस्त पाळणाऱ्या शेतकऱ्यांचाही सन्मान महायुती सरकारच्या वतीने करण्यात आलेला आहे. 2026-27 मध्ये शेतकरी कल्याणाला सर्वोच्च प्राधान्य देत शासनाने भरीव आर्थिक तरतूद केलेली आहे. तब्बल 20,552 कोटी रुपयाच्या अतिरिक्त निधीची तरतूद या माध्यमातून करण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी महायुती सरकारचा दूरदृष्टीपूर्ण निर्णय झालेला आहे. हवामानातील बदल असेल, बियाणांची गुणवत्ता, कीडा रोगाचा प्रादुर्भाव, उत्पादन खर्चात वाढ, उत्पादकतेतील घट यामुळे कापूस उत्पादक शेतकरी अनेक अडचणींचा सामना करत आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने 26-27 पासून कापूस उत्पादकता अभियान सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. त्याच धर्तीवरती महाराष्ट्र शासनाने राज्यातील शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील प्रमुख पीक असलेल्या कापसाची उत्पादकता वाढवण्यासाठी, दर्जेदार बियाणांच्या गुणवत्तेत वाढ करण्यासाठी 19 जिल्ह्यांमध्ये कापूस उत्पादकता मिशन राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, अल निनोच्या आव्हानावर मात करण्यासाठी महायुती सरकारची जलसुरक्षा मोहीमसुद्धा सुरू आहे. महासागरातील समुद्राचे तापमान सामान्य तापमानापेक्षा वाढल्यामुळं त्याचा परिणाम निश्चितच होणार असून त्यामुळं आज पिण्याच्या पाण्यापासून सर्वच गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्याला भूजल पातळीत वाढ करणे, टंचाईमुक्त गावं जे आहेत त्यांच्याकडे लक्ष देणं, धरणातील गाळ सातत्याने साचत राहिल्याने पाणी क्षमता कमी झाली आहे. त्यासाठी गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार ही योजना शासनाने राज्यात कायमस्वरूपी केली आहे. धरणात साचलेला गाळ उपसून शेतकऱ्यांना शेतात पसरवण्यासाठी उपलब्ध करून दिला जात आहे. अध्यक्ष महोदय, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजना 19च्या धर्तीवर महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी 23-24 पासून शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी राज्य शासनाच्या अनुदान भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. त्याचा आपल्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे. अध्यक्ष महोदय, कृषी समृद्धी योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेती क्षेत्र अधिक सक्षम, आधुनिक, उत्पादन वाढीला पूरक करण्यासाठी भांडवली गुंतवणूक वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने 26-27 मध्ये कृषी समृद्धी योजना सुरू करून शेतकऱ्याच्या दीर्घकालीन विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. ही योजना शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी व दूरदृष्टी योजना आहे. अध्यक्ष महोदय, 26, 27, 29, 30 या 5 वर्षाच्या अध्यक्ष महोदय, शिवसेनेच्या वतीने पहिला सदस्य मी बोलतोय, त्यामुळं आपण कृपया बेल वाजू नये. रुपयाची गुंतवणूक अल्प कालावधीत हजारो कोटी रुपयाची गुंतवणूक करण्यात येणार आहे. या गुंतवणुकीच्या माध्यमातून शाश्वत शेती असेल, हवामान अनुकूल शेती पद्धती, जलसंधारण, मृदा आरोग्य सुधारणा, सूक्ष्म सिंचन, कृषी यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यांना मोठ्या प्रमाणावर चालना दिली जाणार आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र नैसर्गिक शेती अभियान राज्यातील शेती अधिक शाश्वत, पर्यावरणपूरक व आरोग्यदायी करण्याच्या दृष्टीने ही एक अत्यंत अभिनव दूरदृष्टीपूर्ण योजना शासनाने सुरू केली आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश राज्यातील सुमारे 5 लाख हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेतीखाली आणणे, त्याद्वारे सकस पोषणयुक्त रसायनमुक्त शेतमालाचे उत्पादन वाढवणे हा योजनेचा उद्देश आहे. या अभियानासाठी शासनाने चालू पावसाळी अधिवेशनात 40 लाख रुपयाची अतिरिक्त निधी तरतूद केली आहे. ही तरतूद शासनाची नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्याची ठोस आणि सकारात्मक भूमिका दर्शवत आहे. अध्यक्ष महोदय, पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा आज बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना मदतीचा आधार म्हणून या योजनेचा लाभ होतो, परंतु कृषी मंत्री महोदय आहेत इथं, मी त्यांना सांगू इच्छितो का माझ्या संगमनेर मतदारसंघामध्ये खरीप हंगाम 2025चे पीक विमा म्हणजे त्या पाहणी करण्यासाठी नुकसान जी झाली होती ती पाहणी करण्यासाठी मी स्वतः गेलो होतो, परंतु दुर्दैवाने कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे म्हणा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये माझ्या संगमनेर तालुक्यात एकही शेतकऱ्याला पीक विम्याचा लाभ मिळालेला नाही. कृषी मंत्री महोदय, बोला.
ऐकताय, पण त्याच्यामध्ये कृषी मंत्री महोदय मी आपल्याला याबाबत सविस्तर निवेदन सुद्धा दिलंय. परंतु आज जर शासन एवढ्या चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून जर सगळ्या बाबतीत लक्ष देत असेल, तर ज्या काही अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं, कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळं अशा प्रकारे जर झाला असेल, तर निश्चितच त्या अधिकारी कर्मचाऱ्यावर आपण कारवाई करणार का? आणि येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जे शेतकरी त्या खरीप हंगामाच्या पीक विम्यापासून वंचित आहेत, तर पीक विमा कंपनीला आपण सूचना देऊन त्या पात्र शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळवून देणार का? अध्यक्ष महोदय, शासनाच्या वतीनं गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना राबवल्या जाते. यामध्ये आता कामगारांचाही, शेतमजूर कामगारांचाही समावेश झाला आहे. परंतु जी रक्कम त्यामध्ये 2 लाख रुपयापर्यंत दिली जाते, तर माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती राहील का ती रक्कम 5 लाख रुपयापर्यंत वाढवण्यात यावी, जेणेकरून त्या कुटुंबाला त्या रकमेचा आधार होऊ शकतो. हवामानावर आधारित फळ पीक विमा योजना, प्रधानमंत्री पीक विमा, प्रधानमंत्री योजनेअंतर्गत नारळ विमा, प्रधानमंत्री सफल पीक विमा या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून आर्थिक संरक्षण मिळतंय. परंतु आज एवढ्या मोठ्या संख्येने या गोष्टी होत असताना सुद्धा आज जर काही शेतकरी या योजनेपासून वंचित राहत असेल, तर निश्चितच या छोट्याशा चुकीमुळं, गोष्टीमुळं याचा परिणाम आपल्या सरकारच्या प्रतिमेवर होतो असं मला या निमित्ताने वाटतं. अध्यक्ष महोदय, 20-21 असेल, 24-25 या 5 वर्षाच्या कालावधीत पीक विमा योजनेसाठी 9,433 कोटी 88 लाख रुपये अंदाजित केले. मात्र प्रत्यक्षात 17,679 कोटी 91 लाख इतका खर्च पीक विम्यावर करण्यात आला आहे. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री बळीराजा शेतपाणन रस्ता योजना, जी शेतकऱ्यांना ग्रामीण भागामध्ये आज जमिनीचे तुकडे होऊन शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी, पेरणी अंतर्गत मशागत, कापणी, मळणी करण्यासाठी रस्त्याची आवश्यकता होती. परंतु आपल्या सरकारच्या काळामध्ये अतिशय धाडसी आणि चांगला निर्णय होऊन गावागावामध्ये शेत रस्त्यावरचे अतिक्रमण, अपुरी रुंदी शेतकऱ्यांना याच्यावरती अडचणीवर मात करून पुढे जाण्यासाठी ही मातोश्री ग्राम समृद्धी शेतपाणन योजना सुरू झाली. स्वतंत्रपणे त्याचा चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना फायदा होतोय, शेतकऱ्यांना त्याचा निश्चित लाभ होतोय. परंतु माझी आपल्याला सरकारला विनंती राहील का जे रस्ते आपण बनवतोय, हे रस्ते बांधताना त्याच्यावरती खडीकरण, मजबूतीकरणासाठी सुद्धा शासनाने निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये ग्रामीण भागामध्ये सकाळीच मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं का महाराष्ट्रामध्ये कुठेही लोड शेडिंग आपण करत नाही, परंतु आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यात, त्यातल्या त्यात माझ्या संगमनेर तालुक्यामध्ये लोड शेडिंगच्या अतिरिक्त वरतून सूचना आल्या अशा नावाखाली अधिकारी सर्रास आमच्या ग्रामीण भागामध्ये रात्रीच्या, अपरात्रीच्या लाईटी बंद करत आहे. 6 ते 8 या वेळेमध्ये जे लोड शेडिंग केलं जातंय हे थांबवलं पाहिजे. त्यासाठी सुद्धा शासनाने प्रयत्न केले पाहिजे. आज जर शासन एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करतंय, शेतकऱ्यांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये उपलब्ध होतंय, शेतकऱ्यांच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये सहभागी होतंय, परंतु काही गोष्टी अशा आहेत का ज्यामध्ये निश्चितच आपल्या सरकारला सुधारणा करणं गरजेचं आहे असं मला या निमित्ताने वाटतं. अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. धन्यवाद. धन्यवाद. सन्माननीय सदस्य विजयजी वडेट्टीवार, सन्माननीय सदस्य नानाभाऊ पटोले, सन्माननीय सदस्य संजयजी मेश्राम, सन्माननीय सदस्य नितीनजी राऊत, सन्माननीय सदस्य अमितजी जनक, सन्माननीय सदस्य हेमंतजी ओगले, सन्माननीय सदस्य साजिदजी पठान. बहुत बहुत शुक्रिया अध्यक्ष महोदय. पिछले समय कई देर से यहाँ पर किसानों को माफ़ी को लेकर बहुत चर्चा हुई. सत्ता में बैठे सभी नेताओं ने यह कहा कि हमने ये कर्जा माफ़ किया, हमने वो कर्जा माफ़ किया. अच्छी बात है, किसानों का कर्जा माफ़ किया आपने, इसके लिए मैं आपका धन्यवाद करता हूँ. किसानों के साथ साथ में आपने अडानी और अंबानी का भी कर्जा माफ़ करा, मैं उसका भी धन्यवाद करता हूँ. लेकिन मेरा विषय सिर्फ इतना है अध्यक्ष महोदय कि किसान कर्जा क्यों लेता है. किसान कर्जा लेता है उसके खेत के लिए, बीज के लिए, खाद्य के लिए, कीटनाशक के लिए. ऐसी कई कंपनियां हैं जो बाहर से आकर यहाँ नकली बीज, नकली खाद्य यहाँ दे रही है. उसकी वजह से किसानों का बड़ा प्रभाव पड़ता है, उनकी फसल खराब होती है, उनकी फसल के अंदर वापस वो उत्पादन नहीं ले पाते. तो मेरा अध्यक्ष महोदय आपसे गुजारिश है, कृषि मंत्री यहाँ बैठे हैं, राज्य सरकार के सभी महत्वपूर्ण लोग हैं यहाँ पर, मैं उनसे कहता हूँ कि महाराष्ट्र के अंदर जो नकली बीज बिक रहा है, मेरे अकोला सिटी के अंदर, मेरे ज़िले के अंदर पिछले टाइम नकली बीज पकड़ा गया, अभी तक उन पर कोई कार्रवाई नहीं हुई.
ये नकली बीज पकड़ने की वजह से किसान जो कर्जा लेता है तो उसका फायदा उसको नहीं उठा पा रहा है, टाइम पे वो कर्जा नहीं भर सकता है, क्योंकि वो एक बार बीज खरीद लेता है, वो नकली निकलता है और उसके बाद में उसका कुछ भी नहीं होता। तो अध्यक्ष महोदय, मैं सदन से भी गुजारिश करूंगा कि नकली बीज के जो कारोबार है, जैसा पिछले दिनों माफिया जो आए हुए गुटखा के दूध की जो नकली दूध बना रहे हैं उनके ऊपर मकोका लगाने की जो कार्रवाई राज्य सरकार ने की है, जो कोशिश कर रहे हैं, मैं चाहता है कि बीज जो नकली बना रहे हैं इनके ऊपर भी मकोका लगे, इनके ऊपर भी गंभीर कार्रवाई हो। सिर्फ एक किसान नुकसान नहीं उठाता, पूरे देश को, पूरे सारे लोगों को उठाना पड़ता है। नकली बीज जब बनता है तो उसकी फसल नहीं होती, उसकी कर्जा माफी नहीं होती, गवर्नमेंट जो कर्जा देती है उसकी भरपाई पूरी नहीं हो सकती। तो क्या है, कौन है वो लोग जिनके पीछे? यार एक बहुत बड़ा माफिया है जो बाहरों राज्यों से आकर हमारे महाराष्ट्र के अंदर नकली बीज का उत्पादन कर रहे, नकली खाद्य बना रहे, नकली कीटनाशक बना रहे, उससे बड़ा नुकसान हो रहा है। लगातार ये आवाज़ दिव्य हिंदी जो मराठी हिंदी पेपर है, दैनिक पेपर, उसने आवाज़ उठाई है बार बार। तो मैं आपसे अध्यक्ष महोदय कहना चाहूँगा कि पेपर के माध्यम से किसानों का जो नुकसान हो रहा है उसके माध्यम से, और मैं यहाँ सदस्य करके मैं गुहार लगाता हूँ, यहाँ सब बड़े बड़े लोग बैठे, कृषि के ऊपर मुझे इतना नहीं समझता, मुझे इतना समझता है कि उनका जो नुकसान हो रहा है उसके ऊपर कहीं ना कहीं लगाम लगनी चाहिए। और पंजाबराव कृषि विद्यापीठ के अंदर जैसे मेरे सम्मान्य सीनियर आमदार साहब ने, रणदीप सावरकर साहब ने जो बात कही है, सही बात है कि उन लोगों ने अपनी ज़मीनें देने के बाद में आज उनको नौकरियां करने की आफत हो गई। उन लोगों को अभी तक, वो प्रकल्पग्रस्त लोगों को आज तक नौकरी नहीं मिल पाई, उनके तरफ भी ध्यान देना चाहिए। और मेरी फिर से एक बार पूरे सदन से गुजारिश है, मैं किसी भी टीका टिप्पणी नहीं कर रहा हूँ, एक किसान की वेदना बता रहा हूँ कि वो नकली बीज खरीद लेता है और उसकी फसल खराब हो जाती है। वो कर्जा लेता इसलिए कि वो नकली बीज, वो असली बीज खरीदे, खाद्य खरीदे, कीटनाशक खरीदे, लेकिन उसको सब नकली मिल रहा है। तो आप कर्जा तो दे रहे हैं, आपका धन्यवाद, लेकिन उन लोगों को क्या करेंगे जो लोग नकली वहां कारोबार कर रहे हैं? मैं चाहता हूं कि वो कीटनाशक जो नकली बेच रहे हैं उनके ऊपर मकोका लगनी चाहिए और उन पर कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए। सन्मान्य सदस्य दिलीपजी बनकर। नियम 293 वर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहेत। आपल्या अगोदर बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांबद्दल बरेच वक्तव्य या ठिकाणी केलं। ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा हा शेती आहे आणि ह्या शेती असलेल्या कण्याला राज्यातील विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होऊन कर्जाची मुदतीत परतफेड करू शकत नसलेल्या थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना 2026 जाहीर केली। या योजनेमध्ये सुमारे 56 लाख शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एकूण रक्कम रुपये 36,585 कोटी रुपयांची कर्जमुक्ती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे। याबद्दल महायुती शासनाचे समस्त शेतकरी बांधवांच्या वतीने मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो। त्याचप्रमाणे शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा त्या ठिकाणी कमी होण्यासाठी महाराष्ट्र शासनाने यापूर्वीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी शेतकरी सन्मान योजना 2017 मध्ये त्या ठिकाणी राबवली होती। त्यामध्ये थकीत असलेल्या शेतकऱ्यांना 1.5 लाखापर्यंत लाभ देण्यात आलेला होता। 1.5 लाखापर्यंत जास्त कर्ज असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक वेळ समझोता असलेल्या नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा 25,000 रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी देण्यात आलं आणि ज्यांनी त्या ठिकाणी पैसे भरल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा पैसे त्या ठिकाणी 1.5 लाखापेक्षा जास्त कर्ज त्यांना पण त्या योजनेमध्ये सामील करून घेतलं। त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 या ठिकाणी या योजनेमध्ये शेतकऱ्यांनी दिनांक 1/4/2015 ते 31/3/2019 या कालावधीत कर्ज उचललेल्या व 3/9/19 रोजी थकीत असलेल्या शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत लाभ देण्यात आलेला आहे। प्रोत्साहन पण लाभ 50,000 रुपये देण्यात आला। परंतु याच कालावधीमध्ये 2 लाखापेक्षा जास्त कर्ज ज्या शेतकऱ्यांनी घेतलं त्यांना त्याचा फायदा त्या ठिकाणी शासनाच्या कर्जमाफीचा त्या ठिकाणी झालेला नाही। समझोता योजना त्या ठिकाणी राबवली नसल्यामुळे ते शेतकरी सुद्धा आज थकबाकीत त्या ठिकाणी झालेले। माझी शासनाला सुद्धा विनंती आहे की आपण सरसकट कर्जमाफी या ठिकाणी म्हटलं होतं आणि त्या 2017 ते 19 मध्ये जे शेतकरी त्या ठिकाणी राहिलेले त्यांचा सुद्धा कृषी मंत्री या ठिकाणी बस त्याचा समावेश त्या ठिकाणी करावा लागेल। नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून याच कालावधीमध्ये 6,404 शेतकऱ्यांनी सुमारे 212 कोटी रुपयांचे कर्ज उचलले असून आज रोजी सदर शेतकऱ्यांची थकीत रक्कम सुमारे 444 कोटी 28 रुपये या ठिकाणी शेतकरी दोन्ही कर्जमुक्ती योजनेपासून वंचित राहत असून या थकीत शेतकऱ्यांना देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजने 2026चा लाभ त्या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि ही भूमिका निश्चित शासनाने घ्यावी, ती सुद्धा विनंती या निमित्ताने करतो। त्याच पद्धतीने या योजनेमध्ये जे शेतकरी असतील
या व्यवसायाबद्दल इतर काही जोडधंदे त्या ठिकाणी करत असतील, काही आयकर भरतात असे शेतकरी असतील किंवा विविध कार्यकारी सोसायटी असतील, पतसंस्था असतील, बाजार समिती असतील, त्यांचे संचालक असतील, त्यांनासुद्धा या योजनेतून त्या ठिकाणी वगळलेले माझी राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री किंवा कृषी मंत्र्यांना एक विनंती, जे शेतकरी असतील आणि ज्या शेतीमध्ये शेतीसाठी कर्ज काढतात त्या शेतकऱ्यांना जी शासनाने योजना केलेली आहे त्या योजनेचा लाभ त्या ठिकाणी झाला पाहिजे. त्याच पद्धतीने द्राक्ष शेतीसाठी सातत्याने नानाजी देशमुख योजना ही लागू करण्यासाठी मी कृषी मंत्र्यांकडे सुद्धा त्या ठिकाणी पत्र व्यवहार त्या ठिकाणी केलेला आहे. जर आपण फलोत्पादन त्या ठिकाणी आपण डाळिंबाच्या पिकासाठी त्या ठिकाणी देत असेल, द्राक्ष पिकी 15-15 वर्ष शेतीत राहत असताना त्यालासुद्धा ही योजना त्या ठिकाणी जर लागू केली तर निश्चित MREGच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्याचा चांगला लाभ त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच पद्धतीने आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचं पीक खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी होत असल्यामुळं त्या शेतकऱ्यांनासुद्धा लाभ मिळत नाहीत आणि हमीभाव त्या ठिकाणी जर शासनाने उपलब्ध करून दिला तर निश्चित शेतकऱ्यांनासुद्धा वारंवार कर्ज घेण्याची वेळ त्या ठिकाणी येणार नाही. त्या दृष्टिकोनातून हमीभाव कसा शेतकऱ्यांना देता येईल, कांदा असेल, टमाटे असेल, कारण द्राक्ष शेतीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केली जाते. पण मागच्या वर्षी पावसामुळे 6 मे पासून त्या ठिकाणी पाऊस सुरू झाला, तो 6 महिने पाऊस होता आणि द्राक्ष शेती त्या ठिकाणी संकटात आलेली असल्यामुळं शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत आले आणि त्या शेतकऱ्यांना सुद्धा लाभ मिळाला. आता उलटं झालं का, दुष्काळाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. एक सुद्धा पाऊस आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झालेला नाही. दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळं शेतकरी वाचला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे. त्यासाठी शासनाने कायमस्वरूपी ज्या योजना करता येतील त्या योजना त्या ठिकाणी धोरण त्या ठिकाणी राबवलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण म्हणतो महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्ज माफ करतं, तर सरसकट आपण राज्याचे मुख्यमंत्री पण म्हणतात सरसकट कर्जमाफी त्या ठिकाणी करणार आहेत. त्याच पद्धतीने एकाच शेतकऱ्यावर कर्ज राहणार नाहीत. आता 2 लाखापर्यंत कर्ज असताना वरचं कर्ज त्यांनी भरलं तरच आपण त्या ठिकाणी माफ करणार आहेत. बरेच शेतकरीसुद्धा त्यामधून सुटलेले, अशा सर्व शेतकऱ्यांचा सुद्धा समावेश त्या ठिकाणी करणं अतिशय गरजेचं आहे. त्याच पद्धतीने प्रधान मंत्री पीक योजना ही जी मागच्या काळामध्ये आपण राबवली होती त्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होत होता, परंतु आता 1 रुपयामध्ये पीक योजना त्या ठिकाणी केल्यानंतर अनेक शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी फायदा झाला. 4 ट्रिगर आपण त्या ठिकाणी ठेवलेले होते. पेरणी क्षेत्राच्या 25% कमी पेरणी झाली असेल तरी त्याला त्या ठिकाणी 25% फायदा होत होता. रोगराई, दुष्काळ पडला, पावसात खंड पडला, अपेक्षित पीक उत्पादन होणार नसले अशा वेळी जिल्हाधिकारी आधी सूचना काढून सुद्धा पीक विमा त्या ठिकाणी त्यांना मदत करत होते. अति पाऊस असेल, गारपीट असेल, पिके पाण्यात जाऊन नुकसान झाले तरीसुद्धा ती मदत होत होती. म्हणून ती जी योजना होती ती योजना जर चालू केली तर आता यावर्षी दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये निश्चित पीक पेरल्यानंतर ते जरी उगवलं नाही तरी त्याला 25% रक्कम त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळू शकते. या ट्रिगरच्या निकषानुसारच पीक विम्याची नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळत होती. आणि मागच्या वेळेस आपण ते ट्रिगर काढून टाकलेले असल्यामुळं फक्त पीक पाहणीवर पीक विमा योजना त्या ठिकाणी केले. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास पिकाची नुकसान भरपाई मिळाली नाही. आणि तसेच यात पीक कापणीस 50%पेक्षा कमी उत्पादन व तांत्रिक उत्पादक 50%पेक्षा कमी असेल तर पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी मिळते. अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी त्यातून अटी शर्ती त्या ठिकाणी काढल्या पाहिजे. आणि निश्चितच चालू वर्षी पीक विमा योजनेत सर्व ट्रिगर घेऊन पीक विमा योजना राबवण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्यांचे नैसर्गिक नुकसान झाले तरी पीक विम्याची त्या ठिकाणी फायदा होईल. शेतकऱ्यांना त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना शेतमाल बाहेर काढण्यासाठी जी एक योजना आपण काढली, मुख्यमंत्री बळीराजा शेण पानंद योजना, अतिशय चांगली योजना या ठिकाणी महायुती सरकारने त्या ठिकाणी सुरू केली. महसूल मंत्र्यांनी सुद्धा त्यामध्ये चांगलं काम सुरू केलं. परंतु शेतात जाण्यासाठी जे आपल्याला रस्ते पाहिजे ते रस्ते काढण्यासाठी जे GR काढले त्याच्यामध्ये काही अडीअडचणी असतात. त्या ठिकाणी सर्व अधिकारी, मग ते महसूलचे अधिकारी असतील ते अधिकारी एकाच वेळेस त्या ठिकाणी राहत नाहीत. मग तहसीलदारांचा अधिकारी असेल, TLRचा अधिकारी असेल, पोलीस बंदोबस्त एकाच वेळेस जर असतील तर त्याचं काम त्या ठिकाणी निश्चित होईल. आणि जे काही रस्ते आपण त्या ठिकाणी शेतपाणंद रस्त्यामध्ये केलेले आहेत त्या रस्त्यामध्ये जवळ 15 लाख रुपये एका किलोमीटरला त्या ठिकाणी आपण देणार आहोत. परंतु त्याचा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झाला पाहिजे, तो सुद्धा निश्चित या ठिकाणी केलं पाहिजे. कारण मोजणीसाठी खूप वेळ त्या ठिकाणी लागतो. मोजणीसाठी आता अधिकारी पण त्या ठिकाणी नेमणूक केलेले आहेत. आणि आपलं महाराष्ट्र आपण सुजलम सुफलम करण्यासाठी आपण या महाराष्ट्रामध्ये शेती व्यवसाय करणारे सर्व खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी त्या ठिकाणी आहेत. हे शेतकरी अडचणीत असताना निश्चित राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागं त्या ठिकाणी उभं राहतं. त्या दृष्टिकोनातून जे शेतीतले प्रश्न असतील ते प्रश्न आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवण्यासाठी निश्चित सरकारने त्या ठिकाणी मदत करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अतिक्रमणामध्ये त्या ठिकाणी मोजणी, हद्दी खुणा दाखवणे, अतिक्रमण काढण्यासाठी योजनेत समाविष्ट सर्व शासकीय विभागाचे अधिकारी
कर्मचारी एकत्रितरित्या त्या ठिकाणी येत नाहीत, त्यांची सुद्धा खूप मोठी अडचण त्या ठिकाणी होत असते. आणि अतिक्रमण मुक्त करताना न्यायालयात अनेक प्रकरणं त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. यामुळे खूप मोठा वेळ या ठिकाणी जातो. त्यामुळे निश्चित या नियमात काही सुधारणा करणं हे अतिशय गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी अल निनोचं खूप मोठं संकट या महाराष्ट्र राज्यावर या ठिकाणी येत असताना आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सुटले पाहिजे. आणि शेतकरी हा बळीराजा, या बळीराजाला सुगीचे दिवस येण्यासाठी निश्चित आत्तापर्यंत केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चांगली मदत झाली. वेगवेगळ्या योजना त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कायमस्वरूपी, जसं आपण त्या ठिकाणी म्हणतो कर्जमाफी करतो, कर्जमाफी करून हा शेतकरी सुखी समाधानी होणार नाहीत, पण त्याच्या मालाला जर हमीभाव त्या ठिकाणी मिळाला, तो जर प्रश्न त्या ठिकाणी सुटला तर निश्चित शेतकरी सुखी झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्याचप्रमाणे सकाळी मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी विजेचं संकट या अतिशय खूप मोठं आहे. का या ठिकाणी आपण 12 तास शेतकऱ्यांना दिवसा लाईट देण्याचं धोरण त्या ठिकाणी सरकारने सांगितलं, पण 8 तास लाईट त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळते. परंतु संध्याकाळी 7 ते 9 वाजता त्या ठिकाणी झिरो लोडिंगमध्ये अतिशय LR त्या ठिकाणी टाकले जातात. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जवळजवळ 7 ते 2-2.5 महिन्यापासून संध्याकाळी म्हणजे महिलांना स्वयंपाक करताना किंवा लोकांना जेवताना त्या ठिकाणी लाईट राहत नाही. गावामध्ये त्या ठिकाणी लाईट आहेत, पण मळ्यामध्ये जे फीडर सेपरेशन अजून झालेले आहेत त्या ठिकाणी लाईटची व्यवस्थासुद्धा शासनाच्या माध्यमातून केली पाहिजे. आणि जर सरकार जर कोट्यावधी रुपये या ठिकाणी खर्च करणार असेल तर त्याचा फायदा निश्चित माझ्या शेतकरी बांधवांना व्हावा हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि जे सरकारने निर्णय या घेतलेले आहेत या कर्जमाफीच्या संदर्भात, जे काही शेतकरी वंचित राहणार आहे या सर्व शेतकऱ्यांचा त्यामध्ये समावेश करावा आणि सर्वांना कर्जमाफी मिळवून द्यावी हीच विनंती या चर्चेच्या निमित्ताने करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. चला, सन्मान्य सदस्यांना विनंती आहे, वेळेचं बंधन पाळून आपण सहकार्य करावं. सन्मान्य सदस्य संजूभाऊ कुठे? वेळेचं बंधन पाडून 8 वाजेपर्यंत चालू, जास्त नाही. बोला. अध्यक्ष महोदय, एक दीड, जास्त नाही. मी 5च मिनिटं बोलतो, मग तुम्ही 2 मिनिटं. ठीक आहे, 5 मिनिटं बोला. बोला संजूभाऊ, इकडे बघून बोला. ऐका थोडंसं आमचं. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाची चर्चा अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये उपस्थित झालेली आहे अध्यक्ष महोदय. आणि सभागृहात जेव्हा दोन्ही बाजूंचे भाषण किंवा त्यांचे विचार जेव्हा ऐकत होतो तेव्हा प्रकर्षानं जाणवलं, रणधीर भाऊ, प्रकर्षानं हे जाणवलं की ज्यांनी सुरुवात केली रणधीर भाऊ सावरकर यांनी अतिशय एकनेक मुद्द्याला स्पर्श करून सरकारची ही बाजू किंवा सरकारचं काम की जे चांगल्या प्रकारे चालू आहे तेही मांडण्याचा त्यांनी अतिशय चांगला प्रयत्न केला. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या विषयामध्ये प्रशासनाकडून ज्या अडचणी होतात, निर्माण होतात, शासनाची अतिशय सकारात्मक भावना असताना सुद्धा प्रशासनामध्ये काही लोकांच्या विचित्र वागण्यामुळे ज्या काही गोष्टी घडतात त्याही त्यांनी निदर्शनास सभागृहाच्या या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेच्या समोर मांडल्यात. अध्यक्ष महोदय, आमचे विरोधी पक्षाचे सदस्य, आमचे मित्र कैलासभाऊ पाटील अतिशय चांगलं भाषण त्यांनी केलं. आणि शेवटी विरोधी पक्षात असल्यामुळे एकही चांगली गोष्ट झालेली नाही या सरकारच्या काळामध्ये हे सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. पण काही गोष्टी ह्या अतिशय चांगल्या की ज्या निश्चितपणे त्याची दखल घेणे आवश्यक आहे आणि त्याचं उत्तरही कृषी मंत्र्यांनी या दोन्ही सन्मान्य सदस्यांचं आणि बाकी आपले सदस्य बोललेले आहेत त्यांचं उत्तर देणे अपेक्षित आहे. म्हणून मी सुरुवातीला सांगेल की ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची चर्चा असल्यामुळे कृषी मंत्र्यांनी कमीत कमी 1.5 तास तरी यावर उत्तर दिलं पाहिजे. सहकार मंत्री आणि कृषी मंत्री या दोघांनी 1.5 तास उत्तर दिलं पाहिजे. नाहीतर मग काय म्हणतं की 10 तास चर्चा होते
आणि 10 मिनिटात उत्तर होतं. आणि जे प्रश्न सुटायला पाहिजे, ज्या समस्या आहेत, ज्या एका पोट तिडकीनं या सभागृहामध्ये मांडल्या जातात, आणि त्या का मांडल्या जातात अध्यक्ष महोदय? कारण या सभागृहामध्ये येणारे सन्मान्य सदस्य जे आहेत ते जास्तीत जास्त हे ग्रामीण भागाशी नाळ असलेले आणि शेतकऱ्यांशी नाळ असलेले इथं सदस्य आहेत अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे प्रशासनातले अधिकारी आणि विधानसभेतले सहकारी या दोघांमधला फरक हा अध्यक्ष महोदय की आम्ही लोक हे 24 तास हे शेतकऱ्यांमध्ये ग्रामीण भागात आणि त्यांच्या समस्या, त्यांच्या रोजच्या येणाऱ्या अडचणी यामध्ये सातत्यानं आम्ही वावरत असतो. मी सगळेच अधिकारी म्हणणार नाही, पण काही अधिकारी मंत्रालयात असेल किंवा त्या त्या आस्थापनेमध्ये असेल, त्या त्या जिल्ह्याच्या किंवा विभागाच्या आस्थापनामध्ये असेल, काय अध्यक्ष महोदय 24 तास समाजामध्ये आणि या वर्गामध्ये वावरत नाहीत. आणि त्यामुळे खऱ्या समस्या, खऱ्या त्यांच्या अडचणी, खऱ्या भावना ह्या काही त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. आणि म्हणून हे सभागृह अध्यक्ष महोदय की या सभागृहाच्या माध्यमातून सदस्य जे आहेत जे ग्राउंड रियालिटी आहे, योजना आपण खूप काढतो अध्यक्ष महोदय. कोणतंही शासन असेल, पण तू ज्यातल्या त्यात जे संवेदनशील मुख्यमंत्री किंवा जे शासन आहे ते निश्चितपणे अध्यक्ष महोदय की ह्या भावना जाणून चांगल्या योजनांनी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा देण्याचा प्रयत्न करतात. परंतु काही अधिकारी अध्यक्ष महोदय प्रशासनामध्ये त्यांना असं वाटतं की हे जे आमदार इथं लोकप्रतिनिधी येतात यांच्यापेक्षा आम्ही खूप हुशार आहे. आणि त्यामुळे पुस्तकी ज्ञान आणि ग्राउंड रियालिटी यामध्ये खूप जमीन अस्मानचा फरक असतो. आणि म्हणून त्यांनाही कधी कधी मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी सचिवांपासून तर जिल्हा अधीक्षकापर्यंत यांना कंपल्सरी केलं पाहिजे की 7 दिवसामधून काही कामकाज नसते अध्यक्ष महोदय, खूप काही अधिक ऑफिसमध्ये की बिलकुल 24 तास त्यांना बिलकुल कागद रंगवायचे असतात. 4 दिवस हे ग्राउंडवर असले पाहिजे. छोटे छोटे शेतकरी, अत्यल्पभूधारक शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी, मोठे शेतकरी यांच्या समस्या काही वेगळ्या आहेत, अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या समस्या वेगळ्या आहेत. त्या त्या भौगोलिक विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जमिनी आहेत, पाण्याचं वेगवेगळ्या प्रकारे कमी जास्त प्रमाणात कोणत्या भागात जास्त होतो, कोणत्या भागात कमी होते, नदींचे प्रवाह कसे चालतात, त्याच्या अडचणी शेतकऱ्यांना काय येतात, अतिवृष्टी झाली तर काय होते, दुष्काळ पडला तर काय होते, हे समजण्यासाठी अध्यक्ष महोदय व्यवहारिक ज्ञान आणि खाली लोकांमध्ये संपर्क जर झाला तर निश्चितपणे या 2 सन्मान्य सदस्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावनांशी ते समरस होतील आणि मग बरेचसे प्रश्न रणधीरभाऊ सुटून जातील. 1 वर्ष जर आपल्या सदस्याला मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिल्यानंतर 1 वर्ष ते पद काय काही त्या पदासाठी अध्यक्ष झालो म्हणजे काही खूप मोठं टीका लागणार आहे असं काही नाही आहे. कामच तर करणे आहे ना. आम्ही इथं बसतो ते कामच करण्यासाठी बसतो. तुम्ही अधिकारी ऑफिसमध्ये बसतात तेही काम करण्यासाठीच बसतात. आम्ही पण इथं काम करण्यासाठीच बोलतो. आणि मला अधिकाऱ्यांना हे आहे म्हणणं आहे की तुम्ही बघा, माझ्या मतदारसंघात मी अधिकाऱ्यांना खूप प्रेमाने आणि छान समजून सांगतो की बाबा तुमची 8 तास ड्युटी आहे, परंतु या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला सेवा करण्याची तुम्हाला मोठी संधी मिळालेली आहे. तुम्ही अभ्यास केला, नो डाऊट, त्यामुळे तुम्हाला संधी मिळाली. आम्ही जनतेमध्ये सेवा करतो म्हणून जनता आम्हाला बार संधी देते. आणि म्हणून आम्ही जर इतके तास जनतेमध्ये राहून जर त्यांच्या समस्या सोडत असू किंवा त्या ऐकत असू तर तुम्ही 8 तासाचे 2-4 तास शिल्लक दिले दिवसाचे तर काय बिघडणार आहे. ही मानसिकता जर प्रशासनाने बनवली अध्यक्ष महोदय तर जे आज अनरेस्ट जो होतो जनतेमध्ये तो कमी होण्यास निश्चितपणे मदत होईल. आणि तो अनरेस्ट कुठं काढला जातो? अधिकाऱ्यांपेक्षा लोकप्रतिनिधीवर जास्त काढला जातो. पीक विम्याचं थोडक्यात अध्यक्ष महोदयाचं उदाहरण देतो. अध्यक्ष आपण काही उपकार नाही करत आहे शेतकऱ्यांना. पीक विमा देतो, तुम्ही उपकार नाही करत.
आपली योजना आहे, आपण काढलेली आहे, चांगल्या संवेदनशीलतेने काढली आहे. पंतप्रधान मोदीजींनी विचारपूर्वक पीक विमा योजना काढली शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी. महाराष्ट्र शासनाने मागचे मुख्यमंत्री असो एकनाथरावजी शिंदे का माननीय देवेंद्रजी असो, अतिशय ती योजना चांगल्या प्रकारे राबवली पाहिजे, की कृषी मंत्री असो सहकार मंत्री असो, म्हणून ती योजना काढली अध्यक्ष महोदय. परंतु रोजचा फॉलो पण रोजचं काही ते अध्यक्ष महोदय त्या योजनेमध्ये लक्ष देऊ शकत नाही, कारभार मोठा असतो. परंतु अधिकाऱ्यांचं काम असते अध्यक्ष महोदय, की ज्या आमदार त्या भागातले पीक विमाबद्दल ज्या गोष्टी सांगतात, ज्याचा पाठपुरावा करतात, सातत्यानं पीक विमा भेटला का नाही भेटला, कुठे काय अडचण आली, पण जर अधिकारी अध्यक्ष महोदय त्याची दखल घेत नसतील किंवा टाइमपास करत असतील तर अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांपेक्षाही लोकप्रतिनिधीमध्ये चिडचिड जास्त होतं, त्रास जास्त होतो. आणि अध्यक्ष महोदय साहजिक आहे, ज्या जनता जनार्दनच्या मतावर आम्ही सगळे सदस्य या विधानसभेत निवडून येतो अध्यक्ष महोदय, त्यांना उत्तरदायित्व आमचं लागतंच, आम्ही उत्तरदायित्व आहेच. आणि त्या एखाद्या वेळेस शेतकरी शिव्या जरी देत असेल आम्ही सहन करतो. का करतो? कारण त्यांचा आमच्यावर हक्क अध्यक्ष महोदय, अधिकार आहे. पण तो अधिकार अधिकाऱ्यांवर नाही आहे, तो हक्क अधिकाऱ्यांवर नाही आहे. आणि जर तो अधिकार एखाद्या वेळेस अनरेस्ट होऊन एखादा शेतकरी अध्यक्ष महोदय भावनेच्या भरामध्ये जेव्हा त्याची स्वतःची परिस्थिती, तो स्वतःपुरता विचार करतो अध्यक्ष महोदय, माझं घर, माझं कुटुंब, माझं शेत, आणि त्यावेळेस एखादं सेंटेन्स जात असेल, एखादं काही थोडंसं होत असेल तर लगेच 353. पण त्या शेतकऱ्याच्या भावना त्या का झाल्यात? आमच्यावर करतात ना राग, आम्ही सहन करतो, करायलाच पाहिजे. मग अधिकाऱ्यांनी का करू नये? आणि अधिकाऱ्यांना सहन करण्याची आवश्यकता नाही, कारण इम्प्लिमेंटेशन एजन्सी किंवा इम्प्लिमेंटेशन करण्याचं काम हे अधिकाऱ्यांचं अध्यक्ष महोदय. ज्या सूचना, जे आदेश, जे GR, ज्या घोषणा मुख्यमंत्र्यांनी राज्य शासन करते, काटेकोर 100% पालन, हे वरच्या अधिकाऱ्यापासून तर कालच्या कृषी सहाय्यकापर्यंत, त्याच भावनेतून, जे शासनाची भावना आहे त्या भावनेतून जर त्याचं इम्प्लिमेंटेशन त्या प्रकारे झालं तर अधिकाऱ्यांनाही शेतकरी दुवा दिल्यासाठी राहणार नाही आणि लोकप्रतिनिधी नाही. पण तो अध्यक्ष महोदय यामध्ये थोडा विपर्यास होतो आहे. काही अधिकारी खूप चांगलंही काम करतायत, म्हणजे सगळे अधिकारी नाही, खूप चांगलंही काम करतात, असं कोणाचं एकदम हे नाही अध्यक्ष महोदय. पण तो अधिकाऱ्यांनी कधी कधी ह्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. आम्ही लोकप्रतिनिधी भांडतो अधिकाऱ्यांशी, पीक विम्यासाठी भांडतो, लगातार बैठकी घेतो, हा पीक विमा 1 वर्ष झाले भेटला नाही, हा 2 वर्षाची इतके शेतकरी अजून वंचित आहेत, मीटिंग घेतो, मंत्री महोदय निर्देश देतात. त्या उपरही जर डिपार्टमेंट हालत नसेल तर आम्ही उत्तर काय द्यायचे शेतकऱ्यांना? काय उत्तर द्यायचे अध्यक्ष महोदय? एक छोटं उदाहरण सांगतो जयंतरावजी, कोणाच्या काळातलं हे नाही, कदाचित ते तुमच्या काळातलाच आहे, परंतु माझ्या का तुमच्या काळातला हा विषय नाही आहे. जळगाव जामोदचा शेतकरी पीक विम्याचं 2021-22चे वगैरे पैसे 1.5 वर्ष झाले 64 कोटी रुपये अटकून राहिले. सातत्यानं आम्ही खाली कृषी अधिकाऱ्यापासून तर सचिवांपर्यंत, मंत्र्यापर्यंत सातत्यानं पाठपुरावा, पीक विमा कंपनीच्या ऑफिसमध्ये 2 वेळेस 3 वेळेस आम्ही जाऊन आलो, बैठकी झाल्या, तरी पीक विमा देण्याचं कामच नाही. त्यानंतर अध्यक्ष महोदय का परिस्थिती निर्माण होते? मंत्रालयामध्ये रात्री उपोषण मांडलं मी. पहिलं उपोषण मंत्रालयामध्ये झालं असेल आतापर्यंत इतिहासात. शांततेनं उपोषण मांडलं रात्रीचं, पण अधिकाऱ्यांनी दखल घ्यायची पाहिजे. ठीक आहे, 2 दिवसात मीटिंग घेऊ. मीटिंगला गेल्यानंतर 7व्या मजल्यावर अध्यक्ष महोदय पीक विमा कंपनीचे अधिकारी, आपले सन्माननीय मंत्री, त्यावेळेस दादा भुसे साहेब होते मंत्री, महाविकास आघाडीच्या काळामध्ये दादा भुसे साहेब होते कृषी मंत्री. ते आम्ही बसलो, तरीही पीक विमा कंपनी ऐकायला तयार नाही. आमच्या वरच्या हेडला विचारावं लागेल, दिल्लीला विचारावं लागेल,
हेच चालू अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा मी शेवटच्या याच्यावर आलो, काही आवश्यकता नसते तिथपर्यंत लोकप्रतिनिधींनी जाण्याची कामच नाही आणि अधिकाऱ्यांनी तिथपर्यंत जाऊच देऊ नये. कारण शेवटी मंत्र्यांनी निर्देश दिल्यावर त्यांच्याकडून ते करून घेणे अधिकाऱ्यांचं काम आहे, त्या कंपनीकडून. मंत्री थोडी रोज अर्धा तासामध्ये तिथं दिया की नाही, झालं की नाही करणार आहे, ते खालची यंत्रणेचं काम असते. त्या मीटिंगमध्ये जेव्हा शेवटची धमकी दिली की तू 1 तास घे आणि 1 तासामध्ये जर पीक विमा आज दिला नाही, मंजूर केला नाही, पैसे दिले नाही, तर तुला 7व्या मजल्यावरून फेकेल. तेव्हा तो नाही मी जाऊन येतो, बाहेर गेला. माझे 2-3 कार्यकर्ते पी वगैरे ठेवले, म्हटलं याला जाऊच द्यायचं नाही मंत्रालयातून, मला फक्त जात असेल तर सांग, फेकूनच देतो याला. तेव्हा मग कसं काय झालं, 10 मिनिटामध्ये वापस आला. सांगितलं की हो आता आमचं बोलणं झालं, ते 64 कोटी रुपये मंजूर झाले, परवापासून आम्ही टाकण्यास सुरुवात करतो. एवढे हेलपाटे का घ्यावे लागतात, का घ्यावे लागतात एवढे? शासनाची किती बदनामी, ते महाविकास आघाडीचं शासनच होतं, किती बदनामी महाविकास आघाडी शासनाची त्यावेळेस. असं का आपण करतो? आणि म्हणून ज्या दोघांची भाषणं ऐकल्यानंतर मी काय आता जास्त बोलणार नाही, कारण जवळपास दोघांनीही चांगल्या प्रकारे एका मुद्द्याला स्पर्श केलेला आहे, समर्थनाने केलेला आहे, विरोधातही केलेला आहे, चांगले भूमिका मांडलेल्या आहेत. याची दखल घेऊन कृषी मंत्री साहेब 1.5 तास उत्तर द्यायचं, 15 मिनिटात उत्तर नाही द्यायचं. प्रश्न एवढे आहेत आणि ज्या गोष्टी मांडल्या व्हिडिओ पाहिल्यापेक्षा ते पण नंतर दाखव, पण 1.5 तास उत्तर हे अपेक्षित आहे. कारण आज तुमच्या माध्यमातून जे काही विरोधी पक्षाच्या आमदारांनी बोलले त्याचं क्लिअरिफिकेशन झालं पाहिजे, जे सन्मान्य रणधीर भाऊ बोलले त्याचंही क्लिअरिफिकेशन झालं. एक चांगली भूमिका, कुठं अडचणी आहेत तुम्हाला त्या सुद्धा सांगितल्या पाहिजे. मी मगाच असंच नाही बोललो अध्यक्ष महोदय, मला समजते, मी 20-25 वर्षात आमदार आहे इथं, त्यामुळे मला अदृश्य गॅलरी समजत नाही का, की अदृश्य गॅलरी आहे त्याच्यावर बोलू नये किंवा त्यांचा काही संबंध नाही, हे सगळं समजतं. म्हणजे मी का बोललो मामा माहित आहे की मंत्री जर संवेदनशीलतेनं प्रामाणिक काम करत असतील आणि तुम्ही देता निर्देश, पण अधिकारी त्या भावनेनं त्या गतीनं ते निर्देश पुढे आणि त्या प्रकारे खालच्या स्तरापर्यंत पोहोचतात का? म्हणून कधी कधी तुम्हाला बॅकअप देण्यासाठी आम्ही इथं बोलतो, कारण तुम्हाला व्हाईस प्राप्त होतो की ह्या एवढ्या गोष्टी माझ्या अंगावर येत आहेत, तुम्ही काय करताय हे म्हणण्याचा तुम्हाला अधिकार प्राप्त होतो. अधिकार म्हटल्यापेक्षा तुम्हाला वजन येतं. आमची भावना ती आहे, कोणत्या अधिकाऱ्याचे भांडण करावं तुम्ही किंवा काही करावं असा आमचा मुळीच उद्देश नाही आहे, पण तू कमीत कमी स्ट्रीमलाईनमध्ये व्यवस्थित पुढे गेलं पाहिजे प्रश्न, एवढीच भावना त्यामागची आहे. अध्यक्ष महोदय, कर्जमाफीमध्ये दोघांनी आपापली भूमिका मांडली. 2004ची असेल, 2017ची असेल, 2019ची असेल, 2026ची असेल. आता जर आपण पाहिलं तर 2017 पासून तर 2026 पर्यंत 3 कर्जमाफिया महाराष्ट्रात आपण दिल्या, देतोय आता ही पकडून 3 कर्जमाफी किती वर्षात? 9 वर्षात. हा एकमेव उपाय शेतकऱ्यांना जगवण्याचा, एकमेव उपाय शेतकऱ्यांना जगवण्याचा. या कर्जमाफी जेव्हा अनरेस्ट शेतकऱ्यांमध्ये येतो किंवा काही गोष्टी घडतात, आता आत्महत्येचं सांगितलं, कैलास पाटील आमचे मित्र आहेत त्यांनी, की 2014 पासून सगळ्यात जास्त आत्महत्या झाल्या. आत्महत्येची सुरुवात कधी झाली? 2002. त्या दरम्यानच्या आकडेवारी मी म्हणत नाही, एक आत्महत्या हे सुद्धा आपल्याला वेदना देणार आहेत. आणि रणधीर सांगितलं का ते आत्महत्या करतात, कोणाला काही मस्त असं खुशी आहे चला आता आत्महत्या करून टाकू असं तर नाही होत, काहीतरी कारणं घडतात. आणि सांगितलंच आहे की जेव्हा शेतकरी आपला 100 एकराला 150 एकराला आपला शेतकरी होता, तो चालत चालत पिढ्यानपिढ्या आता 2 आणि 5 एकरावर आला, त्याचा विचार आपण कधीच करत नाही. आणि म्हणून कर्जमाफी देताना किती दिली, काय दिली, कोणावर टीका करायची, त्यापेक्षा ज्यांना मिळते आहे त्यामध्ये अजून काही सुधारणा करता येतील का?
तर त्यासाठी अन्नत्याग का करावा लागतो? अन्नत्याग का करावा लागतो? इथं तुम्हाला बाजू मांडा ना. फोरम आहे, तुम्हाला लोकांनी निवडून कशासाठी दिलं आहे? बाहेर अन्नत्याग हे सगळं, त्याला मी काही शब्द वापरणार नाही, पण ते केल्यापेक्षा इथं भूमिका मांडा ना तुम्ही. इथं आपण हजर राहायचं नाही, इथं भूमिका मांडायची नाही, आणि बाहेर काय करायचं ते करत राहायचं. मला ठीक आहे, ह्या गोष्टी राजकारणाच्या पलीकडे तुम्ही शेतकरी जेव्हा संवेदनशील विषय म्हणता, तर त्यावर सगळ्या पक्षाच्या आमदारांनी, लोकप्रतिनिधींनी राजकारणाच्या पलीकडे त्याचा विचार केला पाहिजे. काय आपल्या बोलण्यामधून आणि आपल्या कृतीमधून तो शेतकरी वर्ग निराशेच्या गर्तेत जाणार नाही, याची बी खबरदारी घेतली पाहिजे. सगळंच म्हणजे कोणतेही सरकार असो, पण सगळंच शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये खराब कर आहे. याही सरकारनं, त्याही सरकारनं, त्यानंही यांनी, तो शेतकरी कसा काय पॉझिटिव्ह विचार करायला लागेल? सकारात्मकता कशी येईल त्याच्यामध्ये? आणि म्हणून बोलताना लोकप्रतिनिधी सत्य बोलणं शिकलं पाहिजे. मी मागच्या भाषणामध्ये बोललेलं आहे, जे काय बोलायचं ते. कोणाची ताकद नाही सत्य बोलायची. शेतकऱ्यांचा विषय हा भावनात्मक आणि आपल्या राजकारणासाठी वापरण्याचा एकमेव विषय आहे. त्याच्यावर मताच्या पोळ्या शेकणे हा एकमेव शेतकऱ्यांसाठी आपण विषय ठेवलेला आहे. कधीतरी आपण सत्य बोलणं शिकलं पाहिजे. कधीतरी त्याच्यावर काय करता येईल, युनॅनिमसली सगळ्यांना मिळून, विरोधी पक्षाचंही म्हणणं सुरुवात झाली, थोडी 2च मिनिटं सुरुवात झाली, सगळ्यांचं म्हणणं ऐकून एक चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांच्या ज्या त्रुटी आहेत, कोणतेही प्रशासन असो, त्रुटी येणारच आहेत, पण त्या सोडवण्याची सगळ्यांना मिळून मानसिकता असली पाहिजे. आता पुढचे दिवस तेच आहेत. तुम्ही बाहेर जाऊन ये, पण तुम्ही बोलणारच, आणि तुम्ही बाहेरून आले का मी बसणार तुमचा सन्मान ठेवून. मी बिलकुल मोडणार नाही. तुम्ही संपवा संपवा. तुम्ही शब्द मोडता, मी मोडत नाही. बसा पाटील साहेब. नाही येऊ द्या त्यांना. आणि मग अध्यक्ष महोदय, कर्जमाफी झाली, तात्कालिक उपाय झाला, ठीक आहे. ते 36,000 कोटीची आता कर्जमाफी आहे. मुख्यमंत्री महोदयांनी अजूनही एक विषय समजा सुधीर भाऊ, की हे अन्नत्याग आंदोलन, बरं अध्यक्ष महोदय, या अन्नत्याग आंदोलनाच्या पूर्वी काय झालेलं माहिती आहे? आता इथं मंत्री बसलेले आहेत, तेही मंत्री तिथं बसलेले आहेत. त्याच्या 10 दिवसापूर्वीच कॅबिनेट बैठक झाली. कॅबिनेट बैठकमध्ये हा विषय आला, कारण सगळे मंत्री सुद्धा संवेदनशील आहेत की बाबा हे करायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे. सगळ्यांनी तो विषय कॅबिनेटमध्ये मांडला की बाबा 2019च्या पूर्वीचे 17 मध्ये आलेले ते कसे घेता येतील याचा विचार आपण केला पाहिजे. काही छत्रपती सन्मान योजना जी 2017ची होती, त्यामध्ये काही थोडेफार शेतकरी सुटलेले असतील, तर त्यांचाही विचार केला पाहिजे. आणि याचा थोडा जो आहे तो आपण डायरेक्ट वाढवला पाहिजे. यामध्ये आहेच आपण देतो 36-40,000 कोटी जातील, तर थोडा याच्यामध्ये ज्या ज्या लोकांकडून सूचना येतात, शेतकऱ्याच्या भावना पाहून त्या वाढवल्या पाहिजे. याच्यावर चर्चा झाली आणि मुख्यमंत्री महोदयांनी डिक्लेअर केलं याच्यावर सकारात्मकतेनं विचार करून आम्ही पुढच्या याच्यात याला समाविष्ट करणार आहे. त्यानंतर त्याच विषयावर नंतर अन्नत्याग चालू होऊन जातो. मी तर पाहिलेले आहेत माझ्या आयुष्यामध्ये. सगळी माहिती घेतात, पीक विमा कंपनीतून, कृषी कार्यालयातून, सहकार कार्यालयातून माहिती घेतली की बाबा हे असं असं सरकार करणार आहे. आणि आपले अधिकारी पण खूप हुशार आहेत. आपल्यापेक्षा तर ते माहिती दुसऱ्यांना जास्त देत राहतात. हाही एक मोठा प्रश्न आहे. दिली पाहिजे, नो डाऊट, सगळ्याच अधिकार आहे. पण ती माहिती घेतल्यानंतर तुम्हाला माहित आहे होणार आहे किंवा या पद्धतीने निर्णय करण्याची शक्यता आहे किंवा हा निर्णय झालेला आहे, लगेच उपोषण किंवा मोर्चा. आणि मग काय, आम्ही उपोषण केल्यामुळे किंवा आम्ही मोर्चा काढल्यामुळे हे असं करावं लागलं शासनाला. ठीक आहे, राजकारणासाठी योग्य आहे, पण तू शेतकऱ्याच्या भावनाशी तुम्ही खेळतात. शासन करते आहे, तुम्हाला माहिती आहे, पण तू शेतकऱ्याच्या भावना चालवायच्या. 8-15 दिवस गोंधळ करायचे, शेतकऱ्यांना बिचारा कामाला लावायचं, आणि त्यानंतर झालेला निर्णय
आम्ही करून आणला. मला वाटतं ही सुद्धा पद्धत राजकारणामध्ये बदलली पाहिजे. तुम्ही सकारात्मक काम करा ना. शेतकऱ्याचे छोटे छोटे विषय आहेत, दोघांनी तिघांनी सगळ्यांनी छोटे छोटे विषय मांडलेले आहेत. पीक विम्याचा असेल, आताही मामा तुम्ही एक उत्तरामध्ये एक करा की आतापर्यंत या डेटपर्यंत आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या वर्षीचा कोणता पीक विमा स्थगित आहे किंवा राहिलेला आहे याचा आढावा घ्या आणि सभागृहात सांगा की बुलढाणा जिल्ह्यातला या वर्षाचा 2024चा असेल, 25चा असेल, त्यापूर्वीचा काही असेल किंवा आताचा असेल, इतका विमा आहे, त्याचा असं असं होणार आहे. जळगाव जामोद तालुक्यात एवढा विमा पेंडिंग आहे, त्याचं असंच आम्ही करतोय नाही करतोय, कंपनी काय म्हणते जरा इथं सांगा की कंपनीचं काय म्हणणं आहे. आता मी ऐकलं पेपरमध्ये, मला माहित नाही, सोशल मीडियावर मी जास्त विश्वास ठेवत नाही, पेपरमध्ये नाही वाचलं मी. सोशल मीडिया आणि व्हॉट्सअप इंडस्ट्रीवर मी काही विश्वास ठेवणारा माणूस नाही आहे. पण आलं कालच्या याच्यावर की बाबा त्या AIC कोणती, AIC ना, AICC कोणती आहे आपली मामा, AICC ना, त्या कंपनीवर म्हणे बुलढाणा जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झाले, पहिला विजय. आता झाले का नाही, का झाले काय नाही, हे व्हॉट्सअपवर याच्यावर मी विश्वास ठेवत नाही. परंतु मामानं द्यावं की बाबा पीक विमा या महाराष्ट्रातला या जिल्ह्यातला या तालुक्यातला एवढा आहे, म्हणून मी 1.5 तास म्हटलं तुम्हाला भाषण करायचं आणि सांगावं की असं असं आहे, टाइम बाउंड प्रोग्राम द्या की हे देऊ शकतात, हे देऊ शकत नाही, असं होईल तसं होईल, क्लिअर होते. शेतकऱ्यांचा संभ्रम दूर होईल आणि बाकीच्यांना चान्स भेटणार नाही, संधी भेटणार. आपण संधी देतोय, आपण माहिती न दिल्यामुळे संधी प्राप्त होते आहे. जे काय असेल ते क्लिअर सांगा. आता ट्रिगरचा विषय आला पीक विम्यामध्ये किंवा ट्रिगर का बंद केले. मी माझं वैयक्तिक, मी पण शेतकरीच आहे, चांगली शेती करतो, असं काही नाही की मला काही शेतीतलं समजत नाही, कारण आम्ही ग्रामीण भागात आम्ही शेतीही करतो. तर शेतीमध्ये अध्यक्ष पीक विम्याच्या ट्रिगरचा विषय होता किंवा मी बघितलं की ट्रिगर आला किंवा त्या ट्रिगरमध्ये पहिल्याच्यामध्ये आला, पाऊस पडल्यानंतर जास्त पाऊस झाला किंवा कमी झाला किंवा तो ट्रिगर लागू झाला तर सुदीर्घ 25% अग्रिम त्याला द्यायचे आणि ते राज्य शासनाने द्यायचे, पीक विमा कंपनी राज्य शासनाकडून. आणि मग त्यानंतर व्हायचं काय की जेव्हा कापणी प्रयोग व्हायचे, जेव्हा उत्पादनावर आधारित कापणी प्रयोग व्हायचे त्यावेळेस ते पीक जास्त यायचं आणि त्यानंतर ते 75%. मग शेतकरी काय मामा, सगळ्या आमदाराच्या घरी 25% भेटले आहेत आम्हाला पीक विमा मंजूर झाला, 75% आमचे कसे गेले, आमचे कोणी दाबले, द्या 75%. काय उत्तर द्यायचे. आणि म्हणून हा चांगला निर्णय, हा चांगला निर्णय की उत्पादनावर महाराज बोल पॉईंट मांडतो, दोन पॉईंट. तुमची परवानगी असेल तर तुमची परवानगी असेल तर मांडतो. तुमची परवानगी असेल तर बोलू 2 मिनिट. बोला. आणि जाऊ द्या, आता तुम्ही लिंकच तोडून टाकता राव. नाही ते लिंक तोडून टाकले, जाऊ द्या. पीक विमा हा विषय सोडून देऊ, खूप चर्चेचा विषय आहे, पण त्याचं उत्तर सविस्तर जर दिलं तर महाराष्ट्रातले सगळे शेतकरी शांत होतील. काय होणार आहे काय नाही, कोणत्या जिल्ह्याचं कोणत्या तालुक्याचं काय आहे ते सगळं होईल. अतिवृष्टीमध्ये आणि दुष्काळामध्ये आपण रेकॉर्ड काढा की 2014 नंतर मधले 2.5 वर्ष महाविकास आघाडीचे सोडून त्या 2.5 वर्षातले महाविकास आघाडीच्या काळात किती वेळेस काय अनरेस्ट झाला महाराष्ट्रात, अतिवृष्टी किंवा काय काय प्रकार झाले, त्यापायी दिलेला अनुदान शेतकऱ्यांना आणि बाकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना दिलेलं अनुदान हे शेतकऱ्यांना माहिती आहे, लोकप्रतिनिधींना माहिती आहे. किती मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीच्या शासनामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टी असेल, जमिनी खडूळ, बाकीच्या सगळ्या विषयामध्ये किती मोठ्या प्रमाणात निधी आहे. जर आपलं खातं जरी पाहिलं, एक पासबुक, तरी समजून येते की कोणती मदत. कधी कधी तर आमचा संभ्रम होते, हे पीक विम्याचे आहेत की अतिवृष्टीचे आहेत की याचे आहेत का त्याचे पैसे आले, कोणते पैसे आले तेही माहीत नसतं. पण तो हक्काचे पैसे आहेत, ते संवेदनशील सरकार आहे, देते आहे, द्यायलाच पाहिजे. पण हे बोलत असताना महाविकास आघाडी शासनाच्या 2.5 वर्षाचा कारभार सुद्धा पाहायला पाहिजे, तो सुद्धा आपण केला पाहिजे. पण मी त्याच्यावरही जाणार नाही, मी फक्त शेवटचे 2 विषय घेणार आहे, कारण तो विषय सगळ्या चर्चा झालेली आहे. त्यामुळे अध्यक्षमध्ये बाकीच्या यायचं म्हणणार नाही, पण कधीतरी हा विचार आपल्याला करावाच लागेल मामा. अत्यल्प भूधारक शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी
आणि त्यावरचे शेतकरी यांचं वर्गीकरण करून प्रत्येकाच्या योजना वेगळ्या कराव्या लागतील. कारण जो मोठा शेतकरी अध्यक्ष महोदय काही ना काही जोडधंदा असतो, थोडा पैसे शिल्लक असल्यामुळे वेळेवर तो पेरणी वेळेवर बाकीचं करू शकतो. खरी अडचण आहे अत्यल्प भूधारक आणि अल्पभूधारक शेतकरी जे 5 एकराच्या आतमधले त्या शेतकऱ्यांची खरी अडचण आहे. अरे आत्महत्या जरी पाहिल्या तर या शेतकऱ्यांच्या आत्महत्या जास्त आहेत. कारण पीक कर्ज घेतलं, 2-2.5-3 एकर शेत आहे, लगेच पाऊस नाही पडला तर ते कर्जही फिटत नाही, मग घर कसं वर्षभर चाललं तेही समजत नाही, पोरीचं लग्न असते, शिक्षण असते. तो 3-5 एकराला शेतकरी अनरेस्ट शेतकरी आहे. याची वेगळी काहीतरी आपण तरतूद केली पाहिजे. आणि कोणी शेतकरी काही म्हणून येता किंवा मोठ्या शेतकरी सगळ्या शेतकरी सरसकट द्या, पण यातला अल्पभूधारक अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना आपण सरसकटच दिलं पाहिजे. सरसकटच दिलं पाहिजे. 5 एकराच्या आत कर्जमाफी द्यायची आहे ना, सरसकटात. कोणी काहीतरी टीका करू, काही फरक नाही पडत. अल्पभूधारक अत्यल्प जो खऱ्या अर्थानं अनरेस्ट शेतकरी आहेत त्याला आपण मदत पहिले केली पाहिजे. बाकीचा विचार करा. 50,000 रुपये आपण देतोय, सगळ्यांची मागणी आहे की 1 लाख करता येईल तर अजून चांगलं होईल, कारण तो शेतकरी रेग्युलर कर्ज भरणार आहे, त्याचा विचार केला पाहिजे. आणि शेवटी अध्यक्ष महोदय मी एक शेवटचा पॉईंट घेणार आहे, बाकीच्या विषयाला टच करणार नाही, कारण आता भविष्याचा विषय आहे. अल निनोचा प्रभाव हा आपल्या काही महाराष्ट्रावर नाही आहे किंवा देशावर नाही आहे, हा पूर्ण जगावर आहे. समुद्राचं पाणी तापते आहे वगैरे वगैरे जे काय कारण आहेत सगळे आपण वाचतोय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, टी व्हीवर बघतोय, विश्लेषण बघतोय, सगळ्या गोष्टी बघतोय. पण हा अतिशय म्हणजे 60 वर्षानंतर या देशामध्ये नव्हे तर जगामध्ये सगळ्यात मोठा प्रभाव पाण्याच्या याच्यावर टाकणारा हे वर्ष आहे. 60 वर्षानंतर पाण्याचं कमी येणार प्रमाण पूर्ण जगामध्ये, आणि त्यात मग भूभाग आहेत की या भागात थोडं असं येईल, या भागात इतकं पर्सेंटेज, या भागात इतकं येईल. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल, या भागामध्ये अजून कमी दाखवलेलं आहे. याचं नियोजन आता भविष्यात आपण काय करणार आहे. मुख्यमंत्री महोदयांनी एक योजना जाहीर केली, एक सांगितलं जलसंधारण म्हणजे आपल्या जलयुक्त शिवार 2.0 यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात कामं घेतोय आणि त्याचे रिझल्टही चांगले आहेत. पण तू या 1-1.5 महिन्यामध्ये पाऊस असताना सुद्धा, कमी असतानाही सुद्धा, जास्त असतानाही सुद्धा शेततळे मामा माहित आहे का, या भागामध्ये आता अल निनोच्या या प्रभावामध्ये जो शेतकरी मागेल ना, कारण फळबागा खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात वाढलेल्या आहेत, त्या जगवणं अतिशय कठीण. टँकरनं पाणी द्यायचं काम पडलं, त्याची तरतूद किंवा त्याचं काय करायचं आहे त्याचंही गणित आतापासून त्याचं नियोजन केलं पाहिजे. आणि दुसरं शेततळ जर मागितलं, जेवढं पाणी पडलं तो अस्तरीकरणाचं ते दिलं तर तेवढी तो बाग वाचू शकते. त्याचा आत्ता आपल्याला नियोजन करावं लागणार आहे. अध्यक्ष महोदय, या अल निनोच्या प्रभावामध्ये आता पाणी किती पडेल, नाही पडेल, काय होईल, काय नाही, परंतु आपण गृहीत पकडायचं की जर वर्ल्डमध्ये सगळ्याकडे अल निनोचा प्रभाव सांगताय तर आपण त्याच्या उपाययोजना काय, आपण हेच करायला पाहिजे की कमी पाऊस पडणार आहे त्या हिशोबाने आता एक चांगली योजना आपण केली की 1 लाख रुपये अनुदान आणि 2.5 एकर म्हणजे 1 हेक्टर हे बचत गटांना एक 5 बचत गटांना द्यायचे आणि त्यामधून चारा वगैरे जो आहे तो निर्माण करायचा जनावरांसाठी आवश्यक आहे. अशाच प्रकारच्या एक योजना अतिशय गतिमानतेने लवकरात लवकर याल. आणि सगळ्यात शेवटचा विषय त्या अल निनोचा हा प्रभाव राहणार आहे. शेती एकवेळेस हा प्रभाव तर राहणारच आहे, पण पिण्याच्या पाण्याचं अतिशय दुर्भिक्ष जर अल निनो खरोखर त्याचप्रमाणे राहिला, पाणी कमी पडलं तर पुढचा डिसेंबर नंतर तर जून जुलैपर्यंत अतिशय त्रासदायक आहे महाराष्ट्रात. त्याचं नियोजन आपण काय करणार आहे, त्याचं नियोजन केलं पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून पाणी कसं उपलब्ध राहील, पिण्याचं पाण्याचं आपण नियोजन कसं कराल. आज रोजी जर आपण जे धरणं आहेत त्या धरणातलं पाण्याचं आपण नियोजन आता ठरवलं पाहिजे की त्या धरणामध्ये पाणी कमी पडणार आहे म्हणून आता आपण 10% तरी पुढच्यासाठी तरतूद केली पाहिजे. ते पाणी वाचून 2 दिवसाआड 1 दिवसाआड पाणी मिळतं तिथं 3 दिवसाआड करण्याचा आपण प्रयत्न करू. कसं पाणी वाचवता येईल, देवाच्या कृपेने जर पाणी व्यवस्थित आलं तर पण ठीक आहे, पण तू नियोजन आता करावं. शेवटचा फक्त एकच उदाहरण देतो आणि संपवतो. अध्यक्ष महोदय, जलसंधारणाचं जलयुक्त शिवारचं आज ते मोठ्या प्रमाणात एकच उदाहरण जळगाव जामोद मतदारसंघाचं देतो की मागच्या जलयुक्त शिवाराची यशस्वीता काय. थांबा एकच मिनिट अध्यक्ष, एकच मिनिट. यशस्वीता काय झाली त्या मतदारसंघामध्ये हजारो जलसंधारणाचे काम आम्ही राबवले. जो मतदारसंघ डार्क शेडमध्ये होता
डार्क झोनमध्ये सगळा मतदारसंघ 80% डार्क झोन की जिथं पाण्याची पातळी 300-350 फुटावर गेली होती. आज त्या जलयुक्त शिवारच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये एकही विहीर, जवळपास एकही विहीर आटत नाही, धरणाचं पाणी नाही. जलयुक्त शिवारमुळे आज मतदारसंघ आमचा बागायती मतदारसंघ समजला जातो. ही यशस्वीता आहे. आणि म्हणून प्रणाल समजत असेल तर समजून घ्या, नाही समजत असेल तर डोकं घाला, परंतु ही आवश्यकता आहे. आणि म्हणून छोटे छोटे पॉईंटसाठी पण आपल्याला काही देता येतील पैसे शेतकऱ्यांना की तुझ्या शेताचं जवळ, तर या पद्धतीचं अल निनोच्या प्रभावाचं सुद्धा विश्लेषण आणि त्याच्या उपाययोजना ह्या तात्काळ आपण कराव्यात. आणि जे कर्जमाफीमध्ये 1-2 विषय आहेत की त्याचा थोडासा आवाका जो आहे तो आपण 4-5 हजार कोटीचा वाढवा, जेणेकरून जे सुटलेले शेतकरी आहेत त्यांनाही मदत होईल, एवढं करावं. धन्यवाद. ठीक आहे. 40 मिनिटाच्या अगोदर सूचना केली होती की सहकार सचिवांनी सुद्धा येऊन बसावं. मला असं वाटतं की मंत्रालय ते विधान भवन हे अंतर 45 मिनिटाचं नसावं. समजा एखादा व्यक्ती रांगत जरी आला ना तरी 45 मिनिटात पोहोचायला पाहिजे असं माझं मत आहे. आता कोणत्या पद्धतीने अधिकारी इथं पोहोचतात त्याचं जरा विश्लेषण अध्यक्ष महाराज केलं पाहिजे. पैदल जरी आले तरी 45 मिनिटं लागत नाही, धावण्याचा तर प्रश्नच नाही. गाडीने आले तर 5 मिनिटात यायला पाहिजे, रांगत आले तरी माझ्या अंदाजे 30 ते 32 मिनिटात यायला पाहिजे. पण याच्यावर एखादी समिती बसवून एकदा अंतर मोजून घेतलं पाहिजे की अध्यक्षाच्या आदेशानंतर सुद्धा 45 मिनिटापेक्षा जास्त कालावधी जागेवर अधिकारी येत नसेल तर प्रश्न अध्यक्ष महोदयांचा नाही आहे, प्रश्न या विधान भवनाच्या एकूणच आमच्या अधिकाराचा आहे. आणि म्हणून आपल्याला विनंती आहे की आपण याबद्दलची भूमिका सांगावी. 45 मिनिटं झाले. हा, हे बघा, तुम्ही एकाला सस्पेंड केलं तो अजूनही सभागृहाला रात्री स्वप्नात सभागृह दिसतात त्यांना. सन्माननीय सुधीर भाऊनी ज्या पद्धतीनं आता सभागृहामध्ये सांगितलं, सरकार आणि सर्व सन्माननीय सदस्य एवढ्या गंभीरतेने इथे चर्चा होती आणि त्या ठिकाणी सचिवांना जवळजवळ आपण म्हटल्याप्रमाणे 1 तास होत आला. आदेश देऊन सुद्धा या ठिकाणी उपस्थित सचिवांनी संबंधित सगळे अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाही आहेत. तरी त्या ठिकाणी अध्यक्षांच्याकडे त्या सर्व सचिवांनी संबंधित अधिकाऱ्यांना यांना लेखी त्या ठिकाणी त्यांच्याकडून खुलासा मागवण्यात येईल आणि हजर आत्तापर्यंत का राहिले नाहीत या पद्धतीचा खुलासा हा समाधानकारक नसल्यास अध्यक्ष त्याच्यावरती उचित कारवाई 100% करतील. चला, सन्माननीय सदस्य अध्यक्ष महोदय, एका वर्षाले 12 महिने, 12 महिन्यातून 3 वेळा अधिवेशन. आपलं बजेटचं अधिवेशन 5 आठवडे, त्यातल्या 1 आठवड्याच्या सुट्ट्या म्हणजे 30 दिवस. आपलं आताचं अधिवेशन 3 आठवडे, त्याच्यातून 1 हप्त्याच्या सुट्ट्या 14 दिवस. पण 14 आणि 30 की झाले 44. आणि दुसरं जे आपलं असते ते 10 दिवसाचं काय 54 म्हणजे 50 दिवस फक्त सभागृहाचं कामकाज चालते. म्हणजे सचिव लोकायले फक्त इथं या लागते, ते केव्हा जेव्हा त्यांचा प्रश्न लागते किंवा ज्या याची चर्चा असते त्याच वेळेस त्या सचिवालय इथं येऊन बसणं आणि त्या विषयाला गांभीर्यानं घेणं, त्याच्यावर चांगल्या उपाययोजना करणं. आता पोट तिडकीनं मंगापासून सगळे आमदार शेतकऱ्याच्या विषयावर वारंवार सांगून राहिले. आता साहेब सगळ्यात मोठं एल्युनेचा धोका देऊन राहिला. आपण सांगितलं संजीव भाऊनं टँकर लावा, हे करा. आज धरणात फक्त कोण्या धरणात 30 दिवसाचं पाणी आहे, कोण्या धरणात 10 दिवसाचं पाणी आहे, कोण्या धरणात 20 दिवसाचं आहे. आता आम्ही शहरात मूर्त्यावर टँकर लावले, त्या विहिरी चालून नाही राहिल्या, बोरही नाही चालून राहिल्या. इतकं मोठं संकट. आता शेतकऱ्यावर जल संकट, फळबागाले पाण्याचं संकट, इकडे खताचं संकट, कर्जमाफीचं संकट. इतक्या साऱ्या संकटात शेतकरी जगते आणि आपल्याला जगवते, पीक काढते, आपल्याला अन्नदाता अन्न देते. म्हणून आम्ही सगळे इथं येतो आणि इतक्या
गंभीर विषय आले. सत्ता पक्षाची 293ची चर्चा आहे. विरोधी पक्षाच्याही आमदारांनी काही चांगल्या सूचना केल्या, काही टीकाही केल्या. आणि आमच्या मान्य रणधीरभाऊ सावरकर तर हमेशाच ज्या ज्या वेळेस 293 शेतकऱ्याचा विषय आहे त्यांच्याविषयी इकडे असते. डॉक्टर संजीवभाऊ कुठे आधी त्यांनी सांगितलं मी शेतकरी आहे. मग आता आम्ही एवढे सगळे शेतकऱ्यांचे नाही अध्यक्ष महाराज तुम्ही सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. आजच्या हरीश भाऊ एक मिनिट, आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये दाखवलेल्या अर्धा तास चर्चा उद्या घेण्यात येतील. बोला हरीश भाऊ. सुधीर भाऊनं तुम्हाला सूचना केली, तुम्ही सचिवला सूचना केली, अजून सुधीर भाऊनं सांगितलं आता अंतर मोजा. आता इथं माझं एक विनंती आहे, एक या सभागृहावर एक हेलिपॅड तयार करा आणि एक मंत्रालयात हेलिपॅड करा. कारण ट्रॅफिकमुळे त्यांना यायला वेळ लागत असेल कदाचित, माझा भ्रम आहे. तर तिथून त्यांना बसवा, उडवा, इथं उतारा. काय होऊन राहिलं, आम्ही एवढे सिरियस विषय बोलून राहिलो. आज आपल्याला धीर द्यायचा आहे शेतकऱ्याला, आपल्याला दिशा द्यायची आहे. दुष्काळ पडला तर दुष्काळाचे कामं चालू करायचे आहे. आपल्याला दुष्काळातून शेतकऱ्याला काढायचं आहे. आज आम्हाला झोप नाही लागून राहिली अध्यक्ष महाराज. अजूनही आमच्या मतदारसंघात पाऊस नाही पडला आणि इतक्या सिरियस विषय आले, सत्ता पक्षानं आणलेल्या विषय आले. जर सचिव जुमानत नसेल तर सचिवावर कारवाई झाली पाहिजे अशी या सभागृहाच्या वतीनं माझी विनंती आहे. हरीश भाऊ, आपण तशा पद्धतीनं आता निर्देश दिलेले आहेत आणि यामध्ये त्यांच्या लेखी खुलास्यामध्ये जर समाधानकारक उत्तर नसेल तर आपण म्हणताय त्या पद्धतीनं त्याच्यापेक्षाही जास्त कठोर कारवाई केली जाईल. चला, सन्मान्य सदस्य सावरकर साहेब. सन्मान्य सदस्य सांगतात तुम्ही लेखी खुलासा बघा. लेखी खुलासा काय दिला हे सभागृहाला माहीत पडलं पाहिजे आणि तो लेखी खुलासा त्यांचा किती दिवसात येणार आहे. दुसरं असं आहे की सचिवांना एखादं काम असेल, त्यांचे OSD, त्यांचे डेप्युटी सेक्रेटरी ते कुठे आहेत. मी सावरकर साहेब मगाच सांगितलंय, सचिव आणि संबंधित सगळेच अधिकारी त्यांच्या सगळ्यांचा लेखी खुलासा अध्यक्षांच्याकडे घेतला जाईल आणि त्या ठिकाणी त्यांचं जर योग्य कारण नसेल तर त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. चला, सन्मान्य सदस्य संजयजी देरकर, सन्मान्य सदस्य सिद्धार्थजी खरात आहेत का? अध्यक्ष महोदय. संजयजी देरकर. अध्यक्ष महोदय, 293 बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहो. राज्य शासनाने मांडलेल्या या प्रस्तावामध्ये शेतकरी हिताच्या अनेक योजनांचा उल्लेख करण्यात आला आहे. कर्जमाफी, पीक विमा, जलयुक्त शिवार, नमो शेतकरी सन्मान योजना, नैसर्गिक शेती अभियान, पांदन रस्ते योजना, ड्रोन तंत्रज्ञान, कृषी समृद्धी योजना अशा अनेक योजनांची यादी या प्रस्तावात आहे. मात्र आज प्रश्न योजनांची यादी किती मोठी आहे हा नाही, तर त्या योजनेचा लाभ प्रत्यक्ष शेतकऱ्याला किती मिळतो हा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातील शेतकरी आजही संकटात आहे. प्रस्तावामध्ये शेतकरी स्वयंपूर्ण व कर्जमुक्त होण्याचा उल्लेख आहे, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की शेतकरी अजूनही कर्जाच्या विखळ्यात बाहेर आलेला नाही. कर्जमाफीच्या योजना जाहीर होतात, मोठ्या मोठ्या घोषणा केल्या जातात, परंतु लाखो शेतकरी विविध अटी, निकष आणि तांत्रिक कारणामुळे लाभापासून वंचित राहतात. पुण्यलोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर करण्यात आली, त्याचे स्वागत आहे. परंतु राज्य शासनाने विचारत आहे की कापसाचा उत्पादन खर्च वाढत असताना भाव का मिळत नाही. देशातील सर्वाधिक कापूस उत्पादक पट्ट्यापैकी असलेला यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये कापूस उत्पादक शेतकरी अजूनही बाजारभावाच्या संकटात आहे. कापसाचे उत्पादन वाढण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ कशी होईल याकडे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. कापूस पिकतो महाराष्ट्रात, पण मूल्यवर्धन करणारी उद्योग इतरत्र जातात. आजही विदर्भात मोठ्या प्रमाणावर टेक्स्टाईल पार्क, प्रक्रिया उद्योग, निर्यात सुविधा उभ्या राहिलेल्या नाही. त्यामुळे शेतकऱ्याला त्यांच्या उत्पन्नात योग्य मोबदला मिळत नाही. अध्यक्ष महोदय, जलयुक्त शिवार टप्पा 2चा उल्लेख प्रस्तावात करण्यात आला आहे, परंतु राज्यातील अनेक भाग आजही टँकरवर अवलंबून आहेत. हजारो कोटी रुपये खर्च होऊन सुद्धा सिंचनाखालील क्षेत्र वाढण्याचा वेग अपेक्षेपेक्षा नाही. जलसंधारणाच्या कामामध्ये गुणवत्ता, देखभाल आणि दीर्घकालीन परिणाम
यांचे स्वतंत्र मूल्यमापन होणे आवश्यक आहे. अल निनोच्या पार्श्वभूमीवर सरकारने बैठका घेतल्या, सूचना दिल्या, निर्णय घेतले असे प्रस्तावात म्हटले आहे. पण शेतकरी विचारतो की बैठकींना पिकांना पाणी मिळाले का? सूचनांनी विहिरी भरल्या का? निर्णयांनी कोरडवाहू शेतीचे प्रश्न सुटले का? प्रशासकांच्या बैठका आणि शेतकऱ्यांच्या शेतातील वास्तव्य यातील अंतर कमी करणे हे आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, पंतप्रधान पीक विमा योजनेच्या प्रस्तावात गौरव करण्यात आला आहे, परंतु आजही राज्यभरातील शेतकऱ्यांच्या सर्वाधिक तक्रारी विमा योजनेबाबत आहे. नुकसान मोठे होते आणि भरपाई अत्यल्प मिळते. अनेकांना भरपाईच मिळत नाही. पंचनामे, निकष आणि तांत्रिक अडथळ्यामुळे शेतकरी हैराण झाला आहे. विमा कंपन्यांच्या नफ्यात वाढ होते, पण शेतकऱ्यांच्या खात्यात न्याय मिळत नाही. ही वस्तुस्थिती सरकार नाकारू शकत नाही. नैसर्गिक शेती अभियानाची घोषणा करण्यात आली, पण नैसर्गिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यासाठी स्वतंत्र बाजारपेठ कुठे आहे? उत्पादित मालाला अतिरिक्त दर कुठे मिळतो? प्रशिक्षण, प्रमाणपत्र आणि विक्री साखळी यांची व्यवस्था कितपत झाली आहे? केवळ घोषणा करून शेती पद्धती बदलत नाही. अध्यक्ष महोदय, राज्य सरकार ड्रोन आणि रोबोटिक्सचा उल्लेख करते. आधुनिक तंत्रज्ञानाचे स्वागतच आहे, पण ज्या शेतकऱ्याला आजही वेळेवर वीज, पाणी, खत आणि बियाणे मिळत नाही, त्याचप्रमाणे ड्रोन तंत्रज्ञान कितपत पोहोचेल याचेही आत्मपरीक्षण झाले पाहिजे. आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यापुढे 3 मोठे प्रश्न उभे आहेत. उत्पादन खर्च, हमीभाव आणि बाजारपेठ. यावर ठोस धोरणाशिवाय कोणतीही योजना शाश्वत ठरणार नाही. अध्यक्ष महोदय, राज्यातील हजारो शेतकरी अजूनही वन्य प्राण्याच्या उपद्रवामुळे त्रस्त आहे. शेतमालाचे नुकसान होते, पण भरपाईवर वेळेवर मिळत नाही. कृषी पंपांना अखंड वीज नाही. खत आणि बियाण्यांच्या किमतीत वाढ आहेत. शेतमाल साठवणूक आणि प्रक्रिया उद्योगाचा अभाव आहे. शेतकरी आत्महत्याचे संकट पूर्णपणे थांबलेले नाही. ही वास्तव परिस्थिती आहे. म्हणून मी शासनाला विनंती करतो की केवळ योजनाची यादी मांडून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाहीत, तर शेतकरी स्वयंपूर्ण झाला पाहिजे. असे कागदावरची लिखाणापेक्षा तो प्रत्यक्षात आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे, हा विचार करावा लागेल. कर्जमुक्तीच्या योजना सर्वसमावेशक कराव्यात. पीक विमा अधिक पारदर्शक करावा. हमीभावाची प्रभावी अंमलबजावणी व्हावी. कृषी प्रक्रिया उद्योगांना चालना द्यावी आणि शेतीला लाभदायक व्यवसाय बनवण्यासाठी दीर्घकालीन धोरण आखावे. अध्यक्ष महोदय, शेतकरी हा केवळ योजनाचा लाभार्थी नाही, तर देशाचा अन्नदाता आहे. त्यांचा सन्मानाचे, स्वाभिमानाने आणि आर्थिक स्थैर्याने संरक्षण करणे ही शासनाची सर्वोच्च जबाबदारी आहे. त्या दृष्टीने या प्रस्तावातील उद्देशाने स्वागत करत असतो, तरी प्रत्यक्ष अंमलबजावणीतील त्रुटी दूर करून शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी मी या सभागृहामार्फत करीत आहोत. घराघरात पाणी देणाऱ्या कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ का? अध्यक्ष महोदय, आज मी या सभागृहाचे लक्ष जलजीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन अंतर्गत कार्यरत असलेल्या गट संसाधन केंद्रावरील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या अत्यंत गंभीर प्रश्नाकडे वेधू इच्छितो. एकीकडे केंद्र व राज्य शासन घराघरात नळात पाणी पोहोचवण्याच्या मोठमोठ्या घोषणा करत आहे, तर दुसरीकडे या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच मागील 6 महिन्यापासून मानधन मिळालेले नाही. डिसेंबर 2025 पासून आजपर्यंत वेतन न मिळाल्यामुळे त्यांच्या कुटुंबावर आर्थिक संकट कोसळले आहे. मुलांच्या शिक्षणाची फी, घरखर्च, औषधोपचार आणि दैनंदिन गरजा भागविणे कठीण झाले आहे. माझा प्रश्न शासनाला आहे की ज्या कर्मचाऱ्याच्या खांद्यावर जलजीवन मिशनची संपूर्ण जबाबदारी आहे, त्यावरच उपासमारीची वेळ का आणली जात आहे? अध्यक्ष महोदय, मी मागील 2 वर्षापासून जलजीवन मिशनच्या कामाबाबत सातत्याने प्रश्न उपस्थित करत आलो आहे. माझ्या वणी विधानसभा मतदारसंघात तसेच राज्यातील अनेक भागात फिरताना मला एकच चित्र दिसत आहे. कोट्यवधी रुपयाचे कामे मंजूर झाली, हजारो किलोमीटर पाईपलाईन टाकण्यात आल्या, परंतु अनेक गावामध्ये कामे आजही अर्धवट अवस्थेत आहेत. अध्यक्ष महोदय, पाईपलाईन टाकण्यासाठी रस्ते खोदले गेले, पण त्या रस्त्याची योग्य दुरुस्ती करण्यात आली नाही. परिणामी नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. गावातील नागरिकांचा रोष स्थानिक सरपंच असो, ग्रामपंचायत सदस्य असो किंवा आम्ही आमदार लोक असो, त्यांच्यावर रोष निर्माण होत आहे. परंतु या संपूर्ण व्यवस्थापनातील त्रुटीसाठी जबाबदार कोण? लोकप्रिय घोषणा करणे सोपे असते, पण त्या घोषणाची अंमलबजावणी करण्यासाठी आवश्यकता आर्थिक तरतूद आहे का? निधी वेळेवर उपलब्ध होणार आहेत का? याचा विचार शासनाने आधी करायला हवा होता. तिजोरीतील पैसा नसताना मोठमोठ्या योजना जाहीर करून
जनतेच्या अपेक्षा वाढवणे आणि नंतर कामे अर्धवट ठेवणे ही जनतेशी केलेला विश्वासघात आहे. अध्यक्ष महोदय, जलजीवन मिशनचा उद्देश अत्यंत चांगला आहे. प्रत्येक घरापर्यंत स्वच्छ पाणी पोहोचले पाहिजे. मात्र योजनेच्या नावाखाली अर्धवट कामे, रखडलेले निधी, कंत्राटदाराची मनमानी, कामकाज आणि कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन हे वास्तविक स्वीकारावे लागेल. म्हणून मी शासनाकडे ठामपणे मागणी करतो की गटसंस्थान केंद्रातील सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचे थकीत 6 महिन्याचे मानधन तात्काळ अदा करण्यात यावे. कृषीसोबतच जलजीवन मिशनचा पण आहे. नाही अध्यक्ष महोदय, तरी पण ही जलजीवन मिशनच्या संदर्भात जे कंत्राटी कामगार आहे ते माझ्यापर्यंत आले होते. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रात गेल्या 6 महिन्यापासून त्यांना पगार झाला नाही. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, 253 वरची बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. किशोर पाटील, अर्जुन खोतकर, बाबुराव कदम, विलास भुमरे, संजय गायकवाड, श्रीमती मंजुळा गावित, चंद्रदीप नरके. अध्यक्ष महोदय, आज कृषी संदर्भातली चर्चा 293 या ठिकाणी 70 गटातून या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. प्रथम सरकारनं घेतलेल्या या वेगवेगळ्या योजनांच्या आणि कर्जमाफी योजनांचं मी निश्चित स्वागतच करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्याला निश्चित सांगावासा आनंद वाटतो की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना महाराष्ट्र शासनानं 2 जून 2026 रोजी शासन निर्णय घोषित केली. आणि मला वाटतं की प्रामाणिकपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्याला 50,000 रुपये आणि थकबाकीदार शेतकऱ्याला 2 लाखापर्यंत थकीत कर्जमाफी अशी या योजनेमध्ये योजना जाहीर केली. याच्या अगोदर सुद्धा आपल्याला कल्पना आहे की छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जाहीर केली. मला वाटतं की 2000 अनेक वक्त्यांनी सांगितलं, अनेक आमदारांनी सांगितलं, 2014 नंतरच या कर्जमाफीच्या योजना या ठिकाणी जाहीर झाल्या. 2017 साली छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जाहीर झाली. आणि मला वाटतं त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या काळामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान योजना झाली. त्याच्यामध्ये त्याची अंमलबजावणी मात्र आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना झाली. आणि आता 3री कर्जमाफीची योजना या ठिकाणी झाली. मला वाटतं या मागच्या सगळ्या गोष्टीचा ओवापोग करण्यापेक्षा आपल्याला काही मोजक्या या निर्णयामध्ये काही बदल करावे लागतील. या संदर्भात मी सूचना करतोय की आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर केली आणि सदर योजनेमध्ये आपण या योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी नियमित कर्जफेड केली त्यांना 2022-23, 23-24 आणि 24-25 या 3 आर्थिक वर्षामध्ये या 3 आर्थिक वर्षापैकी 2 आर्थिक वर्षामध्ये नियमित कर्जफेड केली असेल तर त्याला प्रोत्साहनक अनुदान मिळणार आहे 50,000 रुपये. पण तुम्हाला आपल्याला या ठिकाणी सूचना करायची आहे की या 24-25 आर्थिक वर्षामध्ये जे घेतलेलं ऊस कर्जाची परतफेड आहे ही सर्वसाधारणपणे 30 जून 2026 पर्यंत करणं आवश्यक आहे. तरच या ठिकाणी या पात्र कर्जदार लाभार्थ्यांना 50,000चा लाभ होणार आहे. परंतु माझ्या जिल्ह्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशेष करून गगनबावडा तालुका पश्चिम भागामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यानंतर त्या ठिकाणी
असणारं जे कर्ज आहे ते फिटू शकलेलं नाही. तर विशेष करून गगनबावडा तालुका हा बाधित तालुका म्हणून घोषित केला, अतिवृष्टीमुळं बाधित तालुका म्हणून घोषित केला. तसेच पन्हाळ्याचा काही भाग आहे, करवीचा काही भाग आहे, त्याचबरोबर इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा असे बाधित तालुके जाहीर केलेत अतिवृष्टीमुळं. त्यामुळं शेतकऱ्यांना 26 पर्यंत, त्या 25 जो जून 25 मध्ये पाऊस झाला त्या पावसामुळं ऊसाचं नुकसान झालं. जवळजवळ 80% ऊस खराब झाला, त्याचं उत्पन्न घटलं. अशा काळामध्ये आता त्याच्या येणाऱ्या ऊसाच्या बिलामधून त्याचं 30 जून 2026 म्हणजे आत्ता कर्ज भरणं त्याला अशक्य झाले. त्यामुळं त्याचं गेल्या 2 वर्षामध्ये जर व्यवस्थित कर्ज फेडलं असेल, आता 30 जून 2026ला ती बाकी फिटत नसेल तर त्या ठिकाणी त्याला कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. मी निश्चितपणे मंत्री महोदयांना सांगतोय की जिथं जिथं शासनानं अशा ठिकाणी बाधित तालुके म्हणून घोषित केले अतिवृष्टीमुळं, अशा ठिकाणच्या लोकांना त्या कर्जमाफीमध्ये लाभ मिळणार नाही, कारण त्यांचे पैसे आता 30 जून 2026ला भरू शकत नाहीत. आणि मग आता अशी परिस्थिती आली, एका बाजूला 50,000चा लाभ मिळवा किंवा थकीत कर्ज आहे म्हणून त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही, म्हणून हे शेतकरी सावकाराच्या दारात उभारणार, बाहेरून पैसे घेणार आणि ते भरायची आज गडबड चालू आहे. मला वाटतं की आपण ही दुरुस्ती या GR मध्ये करावी की ज्याच्या माध्यमातून आजच आपल्याला हा निर्णय घ्यावा लागेल, कारण 30 जून आता लांब नाही. अनेक शेतकऱ्यांना ते जे पूर्वीचं कर्ज आहे ह्या फिटलेलं नाही, त्याला पुनर्गठन करण्यासाठी त्या ठिकाणी सरकारनं परवानगी घेऊन त्या लाभार्थ्यांना, त्या ठिकाणी पात्र लाभार्थ्यांना कर्जमाफीचा लाभ द्यावा. मला वाटतंय मगाशी कैलास पाटलांनी सांगितलं की त्यांनी बरोबर सांगितलं होतं. मला वाटतं की ज्या शेतकरी सन्मान योजनेमध्ये 2017च्या मध्ये जवळजवळ काही शेतकरी पात्र होते, परंतु त्यांना अजून कर्जमाफी मिळालेली नाही आहे त्यावेळेच्या. पण मला सरकारला निश्चितपणे मला सूचित करायचं, त्यांचं मी शासनाचं अभिनंदन करतो बारण्याप्पा, कारण माझ्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ 250 शेतकरी आहेत की जे पात्र असताना सुद्धा 2017 मध्ये असताना त्यांना निधी उपलब्ध झालेला नाही आहे. असं अनेक जिल्ह्यामध्ये आहे. त्याची आकडेवारी आपण निश्चित जाहीर करा. परंतु सरकारनं आता या उर्वरित पात्र शेतकऱ्यांना, म्हणजे शेतकरी सन्मान, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये 17 मध्ये जे पात्र शेतकरी होते त्यांना आता कर्जमुक्तीचं जी रक्कम मिळायची आहे त्यासाठी 200 कोटीची तरतूद आता केली. त्यामुळे निश्चितपणे त्यांना ते पैसे या कर्जमाफीबरोबर राहिलेल्यांची कर्जमाफी द्यावी. त्यामुळं निश्चितपणे शासनावर कुणाचा रोष राहणार नाही आणि तो शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहणार नाही. आपण या सगळ्या गोष्टी जरी करत आलो तर निश्चितपणे आज आपण बघतोय की सगळेजण इथं सांगतात की बळीराजा जगला पाहिजे, बळीराजा सुखी समाधानी राहिला पाहिजे तर राज्य सुखी समाधानी राहील. परंतु मला कृषी मंत्र्यांना विचारायचं आहे की मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की ही शेतकरी आत्ताची अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर करताना 3दा या ठिकाणी सरकार आपलं आल्यानंतर कर्जमाफी झाली, पण तो शेतकरी अजून सुद्धा कर्जात का राहतो. आणि ह्याच्यावरती एक अभ्यास गट नेमला होता आणि तो अभ्यास गट नेमून परत शेतकरी कर्जामध्ये राहता कामा नये यासाठी अभ्यास गटानं काय कारवाई केली ते आम्हाला कृषी मंत्र्यांनी त्यांच्या उत्तरामध्ये सांगावं. आज आपण बघितलं तर आपण पूर्वीच्या काळामध्ये उत्तम शेती म्हणत होतो, दुय्यम व्यापार म्हणत होतो आणि कनिष्ठ नोकरी म्हणत होतो. आज कृषी मंत्री साहेब उलट झालंय. आज उत्तम नोकरी झाली, व्यापार दुय्यम राहिला आणि कनिष्ठ शेती झाली. आता शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्यायची म्हटली तर कोण मुलगी देत नाही, पहिल्यांदा तो विचारतो नोकरी आहे का म्हणतो. म्हणजे ही आता परिस्थिती आज शेतकऱ्यावरती आलेली आहे. आज ही परिस्थिती घालवायची असेल तर निश्चितपणे या शेतकऱ्याला च्या शेतीला उद्योगाचा दर्जा आपण देणार आहे का नाही. परवा दिवशी शेतीच्या पाण्याचे दर ठरवायसाठी 2026 ते 29 या ठिकाणी ऑनलाईन हिअरिंग घेतली. त्याच्यामध्ये आम्ही पाणीपट्टी वाढवू नका म्हणून सांगितलं. वेळोवेळी पाणीपट्टी वाढली पाहिजे, खर्च वाढतात तसं पाणीपट्टी वाढली पाहिजे. त्या MWRRIच्या
अध्यक्ष ज्या मॅडम होत्या त्यांनाही आम्ही कल्पना दिली. तुम्ही पाणीपट्टी जर वाढवत असाल महागाईप्रमाणे तर शेतकऱ्याच्या शेतीमालाला तुम्ही हमीभाव देता का? आज एवढा सोपा विषय नाही आहे शेतीचा. आपण इथं घोषित करतो बळीराजासाठी, बळीराजा जगला पाहिजे तर सगळी सुखी राहील. पण त्या बळीराजाला शेतीच्या हमीभाव जो ऊस असेल, इतर पिकं असतील, त्या पिकाला त्याच्या उत्पादन खर्चाच्या आधारावर हमीभाव आपण देतो का? कृषी मूल्य आयोग जो हमीभाव काढतो आणि प्रत्यक्षात शेतकऱ्याला तो हमीभाव मिळतो का? किती ठिकाणी सोयाबीन केंद्रावरती तुम्ही सोयाबीन खरेदी केलं, किती ठिकाणी योग्य धान असेल ते धानाच्या केंद्रावर तुम्ही धान खरेदी केलं, म्हणजे भात खरेदी केलं. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर उत्पन्न घेतलेल्या उत्पादनाच्या कित्येक पटीनं कमी आपण शेतीमाल केंद्रावर तो माल विकला जातो. शेतकरी हा जागेवर शेतीमाल विकत असतो. आज आपल्याला बघितलं असेल तर प्रत्येक विभागातली परिस्थिती वेगवेगळी आहे. प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळी पिकं आहेत आणि एखाद्या वेळी जर उत्पन्न जास्त झालं, ऊसाचं उत्पन्न जास्त झालं, भाताचं उत्पन्न जास्त झालं, आपण आता बघितलं असेल कांद्याचं उत्पन्न जास्त झालं. आज कांदा 2-2 किलो रुपयानं सुद्धा जात नाही. अनेक शेतकऱ्यांनी कांदा त्याच्या शेतामध्ये गाडून टाकला. आज सोयाबीन एक ठिकाणी अखंड शेतात गाडतात. ही परिस्थिती काय ती याच्या मागे विचार केला पाहिजे. आपल्याला पाणीपट्टी वाढवून देणं, कर्ज माफी झाली पाहिजे. कारण कर्जमाफी कशासाठी केली? अवेळी पावसाचं प्रमाण असेल, अतिवृष्टी असेल, दुष्काळी परिस्थिती असेल, अशा वेळी शेतकऱ्याचा कर्ज भरणं सुलभ होत नाही, कारण उत्पन्न निघत नाही. परंतु दर 4 वर्षानंतर अशा एखादा 5 वर्षानंतर फेरी येते की ज्याच्यामध्ये अतिवृष्टी होते आणि अनेक गोष्टी होतात. तो रेग्युलर वेळी आपल्याला या ठिकाणी शेतीमालाला हमीभाव आपण देतो का? खऱ्या अर्थानं बारणे मंत्री महोदय की या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की आज आता जवळजवळ शेती हा विषय 45 ते 48% शेतकरी राहिला आहे आणि 52% नागरीकरण व्हायला लागले. शेतकरी शेती विका लागलेत. अशा परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्याला जगवण्यासाठी शासन म्हणून काय भूमिका घेणार आहे? आपण कोणता ठोस उपाय योजना केली की ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला कर्जमाफी द्या म्हणून आपल्याकडे आलं नसलं पाहिजे? यासाठी तुम्ही टाइम बाउंड पिरियड काय केलाय? आज या ठिकाणी कृषी खात्याचे सचिव बसलेत. टाइम बाउंड पिरियड तुम्ही काय केला? वेगवेगळ्या ठिकाणी क्रॉप पद्धती काय आहेत? मार्केटिंगसाठी शेतकऱ्याच्या तुम्ही काय उपाययोजना केल्या? या टाइम बाउंड पिरियडमध्ये तुम्ही काय केलं याचा एक कृती अहवाल तुम्ही दिला तर शेतकरी या ठिकाणी जगणार आहे. मी अधिक आपणाला गोष्टी सांगू शकत नाही, पण तुम्ही निश्चितपणे सांगतो, आज सुद्धा घरंदाज आपण म्हणतो शेतकरी, आज 20-20 एकर 25-25 एकर शेतकरी मला मोठा शेतकरी आमच्याकडे समजतात. विदर्भ मराठवाड्यामध्ये शेकडो एकर शेती आहे. कारण मगाशी डॉक्टर साहेबांनी सांगितलं की 5 एकर शेतकरी आमचा अल्पभूधारक शेतकरी आहे. आपल्याला मला सांगायचं आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे गुंठेवारीमध्ये शेतकरी आहेत. 20-20 गुंठे, 30-30 गुंठे, 1 एकरचे आतले शेतकरी आहेत. मोठे शेतकरी आमच्याकडे पश्चिम महाराष्ट्राला म्हटले तर 20 एकर आणि 25 एकराच्या आसपासले शेतकरी आहेत. निश्चित आहे पाणी आहे ही भूमिका असल्यामुळे शेतकरी उत्पन्न काढतात. त्या उत्पन्नाच्या आधारावर त्याला उत्पन्न खर्चाच्या आधारावर दर मिळतो का? ही भूमिका कुठेतरी सरकारने घेतली पाहिजे. खऱ्या अर्थानं आपण आज एखाद्या ठिकाणी रस्त्याचे प्रोजेक्ट घेतो, वेगवेगळ्या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर वापरतो, परंतु मला आपल्याला निश्चित सांगायचं आहे की शेतीसाठी आपण काय इन्फ्रास्ट्रक्चर करणार आहे? आज AI टेक्नॉलॉजी आले. AI टेक्नॉलॉजी सगळ्या शेतकऱ्यांनी घेतली आहे का? ठराविक शेतकरी जे प्रगतशील शेतकरी आहेत ज्यांना माहिती आहे ते AI टेक्नॉलॉजीकडे वळलेले आहेत. AI टेक्नॉलॉजी प्रत्येकाच्या शेतकऱ्यामध्ये बसायसाठी शासन जे AI टेक्नॉलॉजी घ्यायला जे इन्स्ट्रुमेंट लागतात ते शेतकऱ्याच्या शेतामध्ये बसणार आहेत. त्याच्यासाठी शासन काय अनुदान देणार आहे का? यासाठी आपण काय उपाययोजना केली का? मधल्या काळामध्ये ऊसाचं उत्पादन वाढवण्यासाठी VSIनं एक योजना घोषित केली. साखर कारखान्यानं 6,000 रुपये द्यायचे आणि सरकारनं काही पैसे द्यायचे. पण याच्यामध्ये सरकारचा सहभाग अतिशय महत्त्वाचा आहे. आज सुद्धा आपण बघितलं तर या AI टेक्नॉलॉजीचा वापर खालच्या तळागाळातल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचतो का नाही हा सुद्धा बघितला पाहिजे. काही प्रगतशील शेतकरी मोजके आहेत की या सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर करतात, वेगवेगळ्या ठिकाणी असणारे योजनाचा वापर करतात आणि शेती उत्पन्न घेतात.
चांगल्या पद्धतीनं शेतीमध्ये पैसे मिळतात. शेतीमध्ये पैसे मिळत नाहीत असं नाही. जर शेतकऱ्यांनी शेतीमध्ये अधिक लक्ष घातलं तर मिळतात. परंतु पर्जन्याचा परिणाम, वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्ती याच्यावर सुद्धा शेती उत्पन्न अवलंबून आहे. वेगवेगळ्या ठिकाणच्या वेगवेगळ्या जमिनीवरती सुद्धा शेती उत्पन्न अवलंबून आहे. जमिनीच्या प्रतीवर सुद्धा त्याचं शेती उत्पन्न निघतंय. या सगळ्या गोष्टी घेतल्या तर निश्चितपणे सरकारनं एक कालबद्ध कार्यक्रम केला पाहिजे. आज आत्ताच बघा की केंद्र सरकारच्यामुळं आपण कोल्हापूर जिल्हा आणि संभाजीनगर जिल्हा हा खतासाठी आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन द्यायला सांगितलं. आत्ता पाऊस आत्ता पडायला लागलाय, पेरण्या झालेत, शेतकऱ्याला खतं पाहिजेत. अशा वेळी आपण हे 2 जिल्हे ट्रायलसाठी महाराष्ट्रातले घेतले. आपण आता ऑनलाईन किती लोकांनी शेतकऱ्यांनी केलं. तुमचं पोर्टलच ओपन नाही. 7/12मध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत, 20-20 नावं, 30-30 नावं एका 7/12वरती आहेत. त्या शेतकऱ्यानं कुठल्या दुकानामध्ये जायचं, त्याचं रजिस्ट्रेशन करायचं आणि मग तो खताची मागणी आपण डिमांड करायची आणि मग तो आपल्याला देणार. हे सगळं ठीक आहे, परंतु कुठंतरी लिंकिंग होतंय म्हणून आपण केलं. खताचं बरोबर इतर आपल्याला काही गोष्टी देतात आणि शेतकऱ्यांच्या माती मारतात. म्हणून या ठिकाणी लिंकिंग होऊ नये म्हणून आपण खताची या चुकीच्या गोष्टी येऊ नये म्हणून आपण चांगल्या योजना आणायला लागला. तर प्रॅक्टिकली त्याकडे ऑनलाईन बरोबर ऑफलाईन पण सेवा द्यायला पाहिजे. ज्यावेळी आपला बेस परफेक्ट होईल, सगळ्या शेतकऱ्याला आज आपल्याला अँड्रॉइड मोबाईल येतील आणि मग आपण त्यासाठी परिपूर्ण होऊ. अशा वेळी करा. आज अनेक शेतकऱ्यांना आमच्या जिल्ह्यामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, आज सुद्धा खतं मिळत नाहीत. तो त्या खताच्या दुकानामध्ये गेलाय, तो दुकानदार म्हणतोय खताचं लिंकिंग करा. कोण करते? सेवा केंद्रावर करत नाही, हे खाजगी व्यापारीच त्या ऑनलाईन त्याला करून द्यायला लागलेत. शेतकऱ्या स्वतः कुठं मोबाईलवर भरणार आहे? आज आपल्याला निश्चितपणे या गोष्टीचा विचार करून केंद्र सरकारकडे जावं. मधल्या काळामध्ये मी आपल्याला या गोष्टी सांगितल्या, अनेक लोकांना मी निवेदन दिली की बाबा या ऑनलाईन खताचं बुकिंग बंद करा. आता जर आपल्याला लिंकिंग शासनाला बंद करता येत असणार तर सरकारने नेमलेले कृषी अधिकारी असतील, दुकानाच्या तपासण्या करा, बाकीच्या गोष्टी करा. त्याच्यासाठी शेतकऱ्याला का त्रास करायचा? एखादा शेतकरी ऑफलाईन खरेदी करत असेल, वेळेवर खत लागलं की ते वेळेवर दुकानात जाऊन त्यांना आणलं पाहिजे. ही प्रॅक्टिकलिटी आहे. तर या सगळ्या शेतकऱ्याच्या गोष्टी ऑन द रेकॉर्ड आपण घ्या. प्रॅक्टिकल ज्या शेतकऱ्याच्या गोष्टी आहेत त्या अनुभवाला घ्या आणि या ठिकाणी वेगवेगळ्या सोयी करत असताना निश्चितपणे आपण या योजना करत असताना या गोष्टीचा विचार करून या योजना कराव्यात अशी मी आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर मगाशी मी आपल्याला जी गोष्ट सांगितली की या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजनेमध्ये गेल्या वर्षी अतिवृष्टीमुळं बाधित तालुके जाहीर झालेत, त्यांना 30 जून 2026 पूर्वी या ठिकाणी कृषी खात्याचे मुख्य सचिव बसलेत, सहकार खात्याचे आलेत, नाही सहकार खातं पण आता आलेलं आहे. त्यामुळं माझी मागणी एवढीच आहे की 30 जून 2026 पूर्वी आपल्याला जे गेल्यावेळी तालुके बाधित होते अतिवृष्टीमुळं, अशा शेतकऱ्यांना परत पैसे भरता येत नाहीत थकबाकीचे, असे मग पात्र लाभार्थी प्रोत्साहन माध्यमातून जाणार आहेत, त्यांना या ठिकाणी पुनर्गठन करण्याची परवानगी द्यावी. त्यांना पात्र लाभार्थ्यामध्ये घालावं. कारण गेल्या 2 वर्षामध्ये तिन्ही जर कर्ज व्यवस्थित फेडलं असेल, परंतु यावर्षी अतिवृष्टीमुळे फेडता आलं नाही, त्यामुळे जर कुठे एखादा वर्ष कमी जादा होत असेल तर त्याला ती थकबाकी आता 30 जूनपर्यंत भरायला लावू नका. बारण्याप्पा मंत्री महोदय, आता ते शेतकरी वेगवेगळ्या बँकांच्याकडे जायला लागलेत आणि 14% व्याजानं पैसे घ्यायला लागलेत आणि तुमचं 30 जून पूर्वी कर्ज भरणार. एका बाजूला पात्र लाभार्थ्याला आपण पैसे देतो म्हणून सांगतो, कर्जमाफी देतो म्हणून सांगतो, प्रोत्साहन अनुदान देणार म्हणून सांगतो आणि एका बाजूला 30 जून पूर्वी वसुली करायला लागत आहे. ते मुद्दाम ठेवलेलं नाही. या ठिकाणी अतिवृष्टीमुळे ते राहिलेले कर्ज आहे, याची नोंद घेऊन ह्या GR मध्ये आपण बदल करावा आणि त्याला पात्र लाभार्थ्यामध्ये या ठिकाणी निश्चित घ्यावं. आणि या बळीराजाचा मान सन्मान खरोखर ठेवायचा असेल तर कृषी मंत्र्यांनी या बळीराजाला शेतकऱ्याच्या शेतीमालाला उत्पादन खर्चावर हमीभाव द्या, त्याची मार्केटिंगची व्यवस्था करा, हे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करा आणि मगच खऱ्या अर्थानं या राज्यामधला बळीराजा सुखी झाला असं म्हणता येणार नाही. आपण निश्चितपणे आज कर्जमाफी केली, शेतकऱ्यांसाठी योजना आणल्या, 3-3दा कर्जमाफी केली
आपण सरकारचं अभिनंदनच करतो. पण त्याच्याहीपेक्षा आपण शेतकऱ्याला कायमस्वरूपी त्याची अडचणी दूर करायचं असेल आणि अभिनंदनास पात्र ठरायचं असेल तर शेतकरी या ठिकाणी विशिष्ट आपण प्रत्येकजण भाषण करतो, आपण आपलं निवेदन देतो की बळीराजा सुखी झाला पाहिजे. पण बळीराजासाठी मला वाटते आज कृषी खात्याला किती आपण आपल्याकडे निधी येतो आणि अशा किती पद्धतीनं आपण तो लोकांच्यापर्यंत पोहोचो याचा सुद्धा आकडेवारी आपण जाहीर करावी. आज इन्फ्रास्ट्रक्चर जसं तुम्ही वेगवेगळ्या रस्त्यासाठी आहे, दळणवळणासाठी असलं पाहिजे, सगळ्या क्षेत्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर असलं पाहिजे. परंतु कृषी खात्याला शेतकरी प्रगतशील व्हावा, त्याच्या उत्पादन खर्चाच्या आधारावर त्याला दर मिळावा, याच्यासाठी महाराष्ट्र शासनानं कोणतं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं आणि त्याला कायमस्वरूपी अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहे आणि तो कालबद्ध कार्यक्रम आपण कसा आखणार आहे याच्या संदर्भात आपल्या उत्तरामध्ये कृषी मंत्र्यांनी सांगावं. आणि खऱ्या अर्थानं आपण जर हा कालबद्ध कार्यक्रम करून या शेतकऱ्याला आपण खऱ्या अर्थानं सुखी करणार असेल तर निश्चितपणे हा शेतकरी आपल्या समाधानानं आपल्याला आशीर्वाद देईल एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लांडे महोदय, धन्यवाद. नियम 293 वरती बोलत असताना शासनाचं अभिनंदन करत असताना आदरणीय कृषी मंत्र्यांचं मामाचं अभिवादन करत असताना त्यांना काही प्रश्न आणि काही शेतकऱ्याच्या भावना, मी शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं मामांना माहिती आहे आणि आमचं भाग्य आहे की कृषी मंत्रीसुद्धा शेतकरी आहेत, जमिनीची अतिशय त्यांना माहिती आहे आणि शेतकऱ्याला किती त्रास होतो तेही त्यांना माहिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी शासनाने आत्तापर्यंत अनेक योजना आणल्या. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना असेल, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी योजना असेल, पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना आहे, शेतकऱ्याला प्रोत्साहन देणं ही योजना आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असताना नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणलेली होती. आणि त्याच पद्धतीने शासन शेतकऱ्याकडून अपेक्षा ठेवतं की शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेती करावी आणि चांगला माल हा महाराष्ट्रातील लोकांना द्यावा. तशाच पद्धतीने पीक विमा योजना आहे. मुख्यमंत्री पाणत रस्ता ही एक अतिशय चांगली योजना आणलेली आहे शेतकऱ्यांसाठी. अध्यक्ष महोदय, आत्ता महाराष्ट्रामध्ये पाऊस येऊ घातलेला आहे, परंतु मी पुणे जिल्ह्यातील काही 2 तालुक्याबद्दल बोलतो. ज्या रस्त्याने आपण येतात ना त्याच रस्त्याच्या शेजारी, मामा पण त्या रस्त्याने येतात, त्याच रस्त्याच्या शेजारी भोर आणि राजगड तालुका आहे. अध्यक्ष महोदय, मध्ये पाऊस येऊन गेल्यामुळे शेतकऱ्यांनी भाताची पेरणी केली आणि वरुण राजा गेल्यानंतर शेतकऱ्यावरती आता दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, तुमच्या माध्यमातून मी कृषी मंत्र्यांना विनंती करेल की कृषी मंत्री महोदय, मी जे भावना मांडतोय एक शेतकऱ्याचं पोरगा म्हणून मांडतोय. मंत्री महोदय, मामा, मला माहिती आहे की तुमचे सचिव तुमचं ऐकत नाहीत, सचिव तुम्हाला घाबरत नाहीत. मामा, माझी विनंती आहे तुम्हाला, या ठिकाणी शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या लोकांचा विषय इथं असताना काही त्या ठिकाणी बसलेले सचिव सुद्धा शेतकऱ्याची मुलं आहेत. त्यांच्या भावना त्यांना सांगायला पाहिजे होत्या की शेतकऱ्यांच्या भावना आहेत, शेतकऱ्यांवरती अन्याय होतोय, शासन शेतकऱ्यासाठी अनेक योजना आणतंय, परंतु सचिवांना त्याच्या भावना नाही आहेत. मंत्री महोदय, आपल्याला विनंती करतो, फक्त 1 तासासाठी मला तिथे बसवा. कुठला सचिव तुमच्या शब्दावर येत नाही 1 मिनिटात ते बघतो, मी दाखवून दिलेलं आहे. असा शेतकऱ्यांचा कोणी अपमान करत असेल ना तर मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, हे सहन करणार नाहीये. सर्व सचिवांनी कान उघडून ऐका. या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला जातोय, शेतकऱ्यांना होणारा अन्याय मांडला जातोय. शेतकरी जिवंत आहे म्हणूनच तुमच्या मुलाबाळाला खायला मिळतंय, अन्नधान्य आम्ही पिकवतो म्हणूनच तुमच्या घरापर्यंत येतंय. म्हणून या भावनाचा आदर करणं हे तुमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सांगतो, या सर्व योजना राबवत असताना माझा शेतकरी शासन दरबारी अनेक वेळा चपला झिजवतात. मंत्री महोदय,
या योजना आपण राबवतो पण शेतकऱ्यापर्यंत पोहोचतात का नाही ते पाहणं पण आपलं काम आहे. अनेक वेळा पाहिलेलं आहे. भोर तालुक्यामध्ये 16 किलोमीटर 18 किलोमीटर एस टीच्या माध्यमातून तो शेतकरी त्या जातो कार्यालयात. मामा 2-2 तास बाहेर बसून सुद्धा काही अधिकारी भेटत नाही आहेत. ही मस्ती आहे मामा, ही शेतकऱ्यांचा अपमान आहे मामा. अशा पद्धतीने होणार असेल तर या योजना मामा हे नको आहेत आम्हाला. परंतु ह्या तुमच्या अधिकाऱ्यांना तुम्ही तुमचं कर्तव्य त्यांना दाखवून द्या. नाहीतर मला 1 वर्षासाठी आहे ना कृषी मंत्री बनवा. मी यांना बरोबर वटणीवर आणतो, शेतकऱ्यांच्या भावनांचा आदर करायला शिकवतो आणि शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत त्यांच्या चरणापर्यंत पोहोचवण्यासाठी यांना वटणीवर आणतो. मामा काय चाललंय हे? काय चाललंय मामा हे? त्यासाठी ज्यांनी विश्वासाने आपल्याला निवडून दिलं, आपण मोठ्यापणाने सांगतो बळीराजाचं राज्य आहे. बळीराजाचं राज्य ते घरापर्यंत पोहोचलं पाहिजे. आपण त्याच्यावर काय मेहरबानी करत नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझे मंत्री महोदयांना विनंती आहे. अनेक सदस्यांनी अनेक भावना मांडलेल्या आहेत. मी तर अध्यक्ष महोदय तुमच्या माध्यमातून शासनाला आणि मंत्री महोदयांना सांगू इच्छितो, हे कर्जमाफी देणं ही भीक बंद करा. कर्जमाफी देणं ही भीक बंद करा. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, मामांना विनंती करतो की आत्ता तुमच्या शेतात काम करत असताना पूर्वी 10 वर्षापूर्वी आणि आत्ता खताच्या माध्यमातून असेल, कामगारांच्या माध्यमातून असेल, बैलजोडीची किंमत काय वाढली हे माहिती आपल्याला. म्हणून अनेक भाव वाढल्यामुळे जो माल कमवला जातो, जो उत्पन्न केलं जातं, त्याचा भाव वाढला नाही मामा. म्हणून माझी शासनाला विनंती आहे, आपण या सर्व गोष्टीचा विचार करून आमच्या शेतीमालाला या खर्चावरती आधारित हमीभाव द्यावा. कर्ज देण्यापेक्षा या हमीभावाच्या माध्यमातून शासनाने जर मदत केली तर यांच्यापर्यंत जायची गरज नाही आहे. शासनाला योजना पोचल्या नाहीत असं पण शेतकऱ्यांना ओरडायची गरज नाही आहे. म्हणून आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण शेतकऱ्यांना वेळेवर खत देऊ शकत नाही आहे, वेळेवर झालेले अवकाळी पावसामुळे नुकसान भरपाई देऊ शकत नाही आहे. आता माझ्या तालुक्यामध्ये दुबार पेरणी आहे, कुणीही सर्वे करायला येत नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी शेतीमालाचा होणारा खर्च याच्यावर आधारित शेतीमालाला हमीभाव देण्यात यावा. आणि एकच मागणी करतो की मामा, भोर वेल्ल्याचा आता राजगड तालुका झालेला आहे. भोर आणि राजगड या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना शेतीबरोबर आपण जर प्रोत्साहन दिलं, शासनाने जर प्रोत्साहन दिलं तर जोड व्यवसाय तयार होऊ शकतो. तो आहे बांबू शेती. मामा, मोठ्या प्रमाणामध्ये राजगड या तालुक्यामध्ये बांबूचं उत्पन्न होतं. तुमच्या गावापर्यंत, खाली सोलापूरपर्यंत, मंगळवेढ्यापर्यंत हे संपूर्ण मार्केटमध्ये घेऊन जात असतात. आणि मी मुख्यमंत्र्यांचा आणि शासनाचा आभार मानतो की आमच्या शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी जे रस्ते बनवले, इंधनवाट दिली, त्याबद्दल शासनाचा आभार मानतो की शेतात असलेला माल हा मार्केटपर्यंत बाजारामध्ये नेण्यासाठी हे चांगले रस्ते बनवून दिले. आणि म्हणून या ठिकाणी जर आपण असा जोड व्यवसाय दिलात तर शेतकऱ्यांना जे इतर जमिनीमध्ये भातशेती असेल, आमच्याकडे ऊस कमी आहे, परंतु इतर जे धान्य आहे याच्यामध्ये जे नुकसान होतं त्या अशा जोड व्यवसायामधून शेतकऱ्याला मदत होईल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि ज्या शासनाच्या योजना आहेत त्या मामा तातडीने लोकांपर्यंत पोहोचवाव्यात एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय किसान. शेखर निकम. 93 बोलत असताना सुरुवातीलाच मी या महायुतीचं शासन, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, आदरणीय सुनेत्रा वहिनी आणि या राज्याचे शेतकऱ्याचा पुत्र, ॲग्रिकल्चर
मिनिस्टर झाला त्या मामा भरणे, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करेन, कारण गेले कितीतरी वर्षापेक्षा एक वेगळी आणि आगळी अशी ऐतिहासिक कर्जमाफीची योजना आपण लागू केलेली. योजनेमध्ये काही त्रुटी निश्चितपणे राहिल्या होत्या, त्यातल्या काही मागण्या वेगवेगळ्यांनी केल्या. त्या माध्यमातून या राज्याच्या मुख्यमंत्री व कृषी मंत्र्यांनी 17 आणि 19 या 2 वर्षातनं जे वगळलेले होते ते कर्जदार देखील याच्यामध्ये घेण्याचा एक महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला. तो निश्चितच उपयोगी आहे. राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटल्यानंतर आम्ही कोकणासाठी विशेष मागणी केलेली आहे, कारण कोकणातला शेतकरी हा नेहमी नियमित कर्ज भरणार आहे, फारसं कर्ज न घेणार आहे. आणि अशावेळी जी आपण कर्ज भरण्याची आणि कर्ज परतफेडीची आहे वेगवेगळ्या तारखेत ती 31 मार्च हीच जर घेतली तर त्याचा उपयोग आमच्याकडच्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदानासाठी देखील होऊ शकतो. कारण ज्याचा नरके साहेबांनी नाही तिथं आता त्यांनी मांडलं होतं की ही मुदत देखील 30 जूनपर्यंत केली तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होईल. या कर्जमाफीतल्या काही गोष्टी राहिल्या त्या कोकणासाठी वेगळे निकष लावण्याची भूमिका देखील आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासित केले. त्यामुळे ते निश्चितपणे ते एक क्रांतिकारक निर्णय आपण सगळ्यांनी घेतलेला. विशेषतः कोकणामध्ये लघु पाटबंधाऱ्याची छोटी छोटी धरणं होणं ही काळाची गरज आहे. परंतु मधल्या काळात नवी धरणं छोट्या धरणाला पाझर तलावाला मंजुरी न देण्याचं धोरण काहीतरी आहे, त्यामध्ये बदल करून हे पाझर तलाव जागोजागी मंजूर करण्याची भूमिका आपल्याला घेणं गरजेचं. कोकणामध्ये भूसंपादनाची जी लघु पाटबंधाऱ्याच्या योजना रखडण्यामागे कारण आहे, त्यासाठी देखील निधीची पूर्तता तातडीने केली तर तो प्रश्न देखील आमच्यासाठी सोडवला जाईल. त्याचबरोबरीने सुधारित मापदंडाचा विचार देखील या माध्यमातून करणं गरजेचं. महाराष्ट्र जलसंधारण महामंडळाच्या योजनासाठीचं जे मापदंड आहे ते बदलून एक वेगळ्या पद्धतीचं त्याच्यामध्ये मंजुरी केली तर 0 ते 100 हेक्टर सिंचन क्षमतेच्या बंधाऱ्यांना मंजुरी मिळू शकेल आणि त्याचा उपयोग कोकणातल्या शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीने होईल. म्हणून माझी या निमित्ताने आग्रहाची मागणी आहे की कोकणात जलसंधारणाच्या गरजा व स्थानिक परिस्थितीचा विचार करून वरील मागण्या विशेष बाब म्हणून सकारात्मक पद्धतीने आपण घ्याव्यात. जलसंधारण उपसमितीची बैठक करून भूमिगत बंधाऱ्यांच्या उभारणीचं काम देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला करता येईल, जेणेकरून पाण्याची पातळी वाढवता येईल. यामध्ये अनेक गोष्टी करण्यासारख्या आणि या प्रत्यक्ष या गोष्टी देखील 350 एकराच्या प्रक्षेत्रावर आम्ही सिरीज ऑफ बंधाऱ्याच्या माध्यमातून तिथं केलेलं आहे. म्हणजे CCTV कामासाठी देखील 100% आपण अनुदान दिलं तर त्याच्यातून देखील पाण्याची पातळी वाढू शकते. बांबूचा उल्लेख मगाशी केला. बांबूमध्ये खरं म्हटलं तर दीपक भाईंचं काम देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आज एक तालुका अख्खा बांबूच्या उत्पन्नावर तिथं काम करतोय. परंतु माझा मूळ प्रश्न इथे मामा आहेत. मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की बांबूची रोपं मिळतात कुठे? चांगली रोपं मिळण्यासाठी कृषी विद्यापीठ आज काम करतंय, चांगलं काम करतंय. त्यांना नर्सरीसाठी जर आपण बायोटेक्नॉलॉजीच्या माध्यमातून रोपं निर्माण करण्याचं टार्गेट आपण देऊ शकलो तर त्याचा उपयोग तिथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीने होईल. यावर्षी युरियाचं काम रत्नागिरी जिल्ह्यामध्ये निश्चितपणे मामा आपण लक्ष दिल्यामुळे चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. तरी देखील हे सगळे जे रेकी आहेत ह्या जूनच्या किंवा मेच्या आत आल्या तर त्याचा शेतकऱ्यांना आता जी मागणीसाठी अडचणी होतात त्या होणार नाहीत आणि त्याबाबत देखील धोरणात्मक निर्णय आपण घेणं गरजेचं आहे. कोकण म्हटलं रत्नागिरी सिंधुदुर्ग महत्त्वाचं म्हणजे काजू पीक हे ह्या कोकणामध्ये रत्नागिरीमध्ये खूप मोठ्या पद्धतीने आहे. पण आज काजूवर निर्यात सेंटर असेल, सेंटर ऑफ एक्सलन्स असेल, प्रक्रिया प्रकल्प असतील किंवा अत्याधुनिक रोपवाटिका असेल, यासारखे जे प्रकल्प आहेत ते रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये न होता दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेलेले. दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाण्याबद्दल आमचा आक्षेप नाही, परंतु खऱ्या अर्थाने जिथं लागवड केली जाते ती काजूची लागवड सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होते. तर हे सेंटर देखील रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्येच व्हावं, जेणेकरून
रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकरी संघटना, प्रक्रिया उद्योग, सहकारी संस्था व काजू उद्योगाशी संबंधित संस्था यांची उभारणी तिथं चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. कोकणातलं काजू उत्पादन पाहता जिल्ह्यात काजू बाजार समिती, काजू निर्यात केंद्र, प्रक्रिया क्लस्टरची स्थापना करण्याचा प्राधान्याने शासनाने विचार करणं गरजेचं. काजू असेल, आंबा असेल, फणस असेल, करवंद असेल, जांभूळ असेल, इतर वनधारित उत्पादनासाठी देखील विशेष कृषी प्रक्रिया, मूल्यवर्धन, ब्रँडिंग व निर्यात प्रोत्साहनपर धोरण जाहीर करण्याची ते गरजेचं आहे. अनेक गोष्टी या माध्यमातून येतील. त्यामध्ये प्रामुख्याने स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग योजनेमध्ये सुपारी पिकाची मामा समावेश नाही. आता हॉर्टिकल्चर मिनिस्टर गोगावले मंत्री महोदयांना आम्ही विनंती केले समस्त कोकणवासियांच्या वतीने की सुपारीचा अंतर्भाग या फळबाग योजनेच्या अंतर्गत घ्यावा, किंवा सुपारी पीक देखील कोकणासाठी खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न देणार आहे. त्याचबरोबरीने डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर कुंपण योजनेमध्ये रत्नागिरी जिल्ह्याचाच समावेश नाही, तर ह्याचाही विचार करून तो समाविष्ट होणं गरजेचं आहे. कारण ह्या जनवन विकास योजनेतून शेतकऱ्यांना सौर कुंपणाची योजना मिळते आणि ही योजना जर राबवली तर वन्य पिकांपासून होणारं नुकसान आणि त्याचा उत्पन्न वाढीला फायदा देखील या माध्यमातून होतो. म्हणून माझी ह्या निमित्ताने आग्रहाची विनंती आहे की रत्नागिरी जिल्ह्याचा समाविष्ट या योजनेच्या अंतर्गत करावं. बऱ्याच वेळा सौर पंपाबाबत 7-12 बघून त्याचं ॲटोमॅटिक HP येतं, पण माझं तर मागणी आग्रहाची आहे की 7-12च्या ऐवजी त्या शेतकऱ्याचं 8 बघावं. कारण काही वेळा 7-12 एखादा 7-12 क्षेत्र कमी असतं, पण एकत्रित विचार केला तर त्याचं क्षेत्र खूप जास्त असतं आणि मग अशावेळी कमी HPचा पंपाची जर मंजुरी मिळाली तर आपल्याला त्याचा लाभ त्याला घेता येत नाही. त्याचबरोबर MHA-DBT योजनेअंतर्गत लाभार्थी निवड व पूर्वसंमती मिळण्याबाबतचं धोरण देखील निश्चित करावं. खरीप हंगाम 2026ला सुरू झाला असून पूर्व मशागतीची कामं सुरू आहे. मजुरांची कमतरता असल्यामुळे शेतीतील या साधनांची गरज शेतकऱ्यांना असते, त्यामुळे याची मंजुरी लवकरात लवकर दिली तर त्याचा उपयोग चांगला होऊ शकतो. कोकणातील अल्पभूधारक शेतकऱ्यांचा विचार करून MHA-DBT पोर्टलच्या योजनांसाठी लाभार्थी निवड प्रक्रिया किमान दर 3 महिन्यातून जर केली तर त्याचाही विचार आम्हाला उपयोग चांगल्या पद्धतीने होईल. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे की शासनाच्या वेगवेगळ्या ठिकाणी ज्या जागा आहेत त्या महिला बचत गटाच्या उत्पन्नासाठी देण्याचं धोरण या राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी केलेलं आहे. हा निश्चितपणे स्वागतार्ह निर्णय आहे. पण ह्या निमित्ताने माझी मागणी आहे की ह्या ज्या जमीन आहेत ह्या जर बचत गटांना आपण रोपवाटिका करण्यासाठी पण उपलब्ध करून दिलात तर ही जी कमी पडणारी रोपं आहेत ती चांगल्या पद्धतीची रोपं, मग बांबू नर्सरी असेल, आंबा असेल, काजू असेल, बाकीची काही झाडं असतील, जांभूळ असेल, ह्यासारख्या नर्सरी त्या बचत गटाच्या माध्यमातून केल्या जातील. मी ह्या निमित्ताने या राज्याचे कृषी मंत्री यांचं आणि मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मनापासून कोकणवासियांच्या वतीने धन्यवाद दे की मामा कधी नव्हे इतक्या ह्या वर्षी कोकण कृषी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाला 86 कोटी रुपये आपण मंजूर केलेत, ज्याच्यामध्ये 4 हॉस्टेल्स आणि 2 इमारतींचा समावेश आहे. पण माझी ह्या निमित्ताने मागणी आहे की आम्ही ज्या शिकलो BSc MSc झालो त्या इमारतीला आता 50 वर्ष मामा पूर्ण होत आहे, तर मुख्य कॉलेजच्या इमारती देखील करण्याचा प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे, त्याच्याही मंजुरीबाबत विचार करावा. त्याचबरोबरीने दापोली विद्यापीठामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण देण्याच्या दृष्टीने वाढीव इंटेक देऊन त्याच्या प्रयत्न करावा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भात पीक आहे, कोकणातली भात पीक आहे, त्याच्यासाठी जर आपण महाअन्नपूर्णा योजनेअंतर्गत त्याचा समाविष्ट केला, कारण विद्यापीठाने फिलिपाईन्स या युनिव्हर्सिटीबरोबर एक करार केला आहे आणि त्याचा उपयोग जर ती योजना आपण चांगल्या पद्धतीने अंमलात आणलीत तर त्याचा उपयोग भात पिकाच्या उत्पन्न वाढीला प्रॅक्टिकल निशी सिद्ध झालेला आहे. AI टेक्नॉलॉजीबाबतही चर्चा झाली. जिल्हा नियोजनच्या माध्यमातून जर आपल्याला AIची काही युनिट्स प्रत्येक चांगल्या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देता आली नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत
तर त्याचाही विचार व्हावा. विद्यापीठामध्ये आकृतिबंध मंजूर केला, त्याच्यामुळेही स्टाफची म्हणजे टीचिंग स्टाफची पूर्तता होईल. पण क ब ड या वर्गाच्या लोकांच्या निर्मितीसाठी देखील त्याला मंजुरी देण्याचं निश्चितपणे धोरण होईल. पुन्हा एकदा या कर्जमाफीच्या योजनेच्या निमित्ताने मी या सरकारला मनापासून धन्यवाद देतो की कधी न झालेली एक क्रांतिकारक योजना या सरकारच्या माध्यमातून आणण्यात आली, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद. सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की 3 ते 4 मिनिटांमध्ये वेळेचं बंधन पाळून सगळ्यांना बोलायला संधी मिळेल, तर सगळ्यांनी वेळेचं बंधन पाळून त्या ठिकाणी सहकार्य करावं. चला, सन्माननीय सदस्य शरदजी सोनवणे, 3 मिनिटात. शरद भाऊ. अध्यक्ष महोदय, या शरद भाऊ चालू करा, वेळ चालू झाली तुमची. मी आपले आभार मानतो. 293 हा अतिशय महत्वाचा विषय, शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आदरणीय संवेदनशील असलेले आमचे कृषी मंत्री यांचा धन्यवाद व्यक्त करतो की शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने आज आपण कर्जमाफीचा पहिला टप्पा शेतकऱ्यांसाठी आपण उभा केलेला आहे. काही अटी असतीलही, परंतु एक संवेदना म्हणून 2 लाखाचा आणि विशेष म्हणजे नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 50,000ची एक जबाबी रक्कम की त्याला त्याच्या कौतुकाची थाप, त्यांनी केलेल्या कामाचं कष्टाची नोंद, अशा पद्धतीने जी भूमिका शासनाने घेतलेली त्याबद्दल मी शासनाचं कौतुक करतो. पण हे होत असताना अध्यक्ष महोदय, माझ्यासमोर माझ्यासारख्या तरुण शेतकऱ्यासमोर एक महत्त्वाचा अनेक वर्षाचा प्रश्न रेंगाळत आहे. मी थोडं खरं बोलावं की बरं बोलावं मामा? खरं बोलावं. खरं बोलल्यानंतर थोडंसं मी आपल्याबरोबर आहे याची पण आपण थोडीशी दखल घ्यावी, लवकर बोलावं आणि लवकर बोलावं. तर माझी विनंती अशी आपल्याला अध्यक्ष महोदय की आपण स्वतंत्र कृषी बजेट का नाही तयार करत? स्वतंत्र कृषी बजेट, जसं ट्रायबल एक वेगळं बजेट केलंय आदिवासींसाठी, तसं हा शेतकरी जर आपण म्हणतो पोशिंदा आहे, या शेतकऱ्याशिवाय आपलं पान हलत नाही. याला आपण बळीराजा म्हणतो, आणि त्या बळीराजाच्या बाबतीमध्ये आपण संवेदनशील पद्धतीचं कृषी बजेट आपण स्वतंत्र का करत नाही? हे देवेंद्रजी फार हुशार व्यक्तिमत्व आहे. जोडीला एकनाथ शिंदे साहेब आहेत आपले, आदरणीय आता सुरेंद्रताई आहे, दादा राहिलेले नाहीत, दादा शेतकऱ्यांचे नेते होते. मग अशा बाबतीमध्ये आपल्याला एक क्रांतिकारी पाऊल उचलण्याला हरकत काय आहे अध्यक्ष महोदय? आणि ते क्रांतिकारी पाऊल असं आहे, कदाचित आमची सूचना लहान असेल, गोष्ट छोटी असेल, पण ती डोंगरा एवढी आहे, ही तुम्हाला आज न उद्या करावीच लागेल. त्याचं कारण सांगतो की आपण वर्गीकरण करा ना शेतकऱ्यांचं. मोठा शेतकरी कोण आहे त्याला A++ करा, त्याच्यानंतरचा दुसरा वर्ग त्याच्या खालचा जो शेतकरी आहे त्याला A करा, त्याच्या खाली आहे त्याचा B करा, CDE दारिद्र्य रेषेखाली कोणता शेतकरी आहे, अल्पभूधारक कुठला शेतकरी आहे, कुणाला आपण माफ केलं पाहिजे, कुणाला आपण सोडलं पाहिजे. या शेतकऱ्याला जर आपण संरक्षण नाही दिलं तर तो शेतकरी आत्महत्या करेल. याचं वर्गीकरण आपण केलं पाहिजे, ही महत्वाची बाजू आहे. अध्यक्ष महोदय, हे ढगफुटी होतात, अवकाळी पाऊस होतात. मी मुद्द्यासाठी भाषण नाही करत, मुद्द्यावर घ्या शरद भाऊ. नाही, मी सूचना देतो, तुम्हाला पटलं तर घ्या, त्यात भलं आपल्या सर्वांचं आहे. मी काय भाषण नाही करणार, कारण मी मुद्दे नोट केलेले आहेत जे आम्हाला रोज तिथं भांडावं लागतं, शेतकऱ्यांचं रोज ऐकावं लागतं. ते मुद्दे मी मांडतो. बोला. सचिव महोदय असेल त्याची नोंद घेतील आणि अतिशय उत्तम अशा पद्धतीचं नियोजन करतील. हे ढगफुटी, अवकाळी पाऊस, साहेब ह्याच्यामध्ये आम्हाला वारंवार शेतकरी फोन करतात, पंचनामे करायला सांगा. मग तिथून पुढे आमचा अधिकारी भाव खातो, कृषी अधिकारी भाव खातो, आमचा तहसीलदार भाव खातो. अहो साहेब, सो मोठं आपण करा ना एक पॉलिसी आपल्या कॅबिनेटमध्ये, ज्या ज्या वेळेला नुकसान होईल त्या वेळेला बिलकुल पंचनामे करा. बरं, पंचनामा केला का तुम्ही थोडंच लगेच पैसे देताय? पंचनामा ही बाब अशी आहे साहेब, याची पॉलिसी तुम्ही ऍडमिट करा, आणि जिथे जिथे नुकसान होईल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिथे पंचनामे करण्याचे कायमस्वरूपी आदेश द्या. साहेब, या ब्रिटिश काळापासून जी धरणं आपण उभी केली आहे, त्या धरणातलं पाणी, त्याचा गाळ, साहेब हे गाळ काढायच्या प्रक्रियेसाठी 3 खाते आहेत.
हे कृषी खातं, जलसंपदा खातं, त्याच्यानंतर तुमचं जलसंधारण खातं आणि महसूल खातं. आज ज्या काही शेती खरडून गेल्यात त्याला माती मिळायला पाहिजे होती अध्यक्ष महोदय. त्याला माती मिळाली नाही. समुद्र मुद्देच मांडतोय, भाषण तर काही करत नाही. अध्यक्ष महोदय, जसा बिबट हल्ला आणि वाघ हल्ल्यामध्ये शेतकऱ्यांना आपण आज नोकरीची पॉलिसी तयार करणार आहे. मी अभिनंदन करतो. ती जर पॉलिसी झाली तर त्या कुटुंबाचं संरक्षण होईल. त्यातला करता गेल्यानंतर एखादी व्यक्ती गेला तर त्याला नोकरी मिळेल. पण मला विचारायचं कृषी मंत्र्यांना, साहेब हा जो सर्प आहे, हा जो साप आहे, हा शेतामध्ये निघतो आणि प्रत्येक वेळेला जवळजवळ 5 वर्षामध्ये 101 शेतकरी सर्पदंशाने अध्यक्ष महोदय मृत्यू पावतात. याच्यावर सुद्धा आपण एक पॉलिसी ऍडमिट करणार आहात की नाही? कृषी मंत्री महोदयांना माझी विनंती आहे. मामा, बिलकुल रात्री अपरात्री या कृषीमध्ये काम करणाऱ्या माणसाची काय अवस्था आहे साहेब. नगर विकास खात्याला एवढ्या पद्धतीने सगळ्या बाजूने संरक्षण आहे पैशाचं. साहेब, मी शेतकरी वर्गातून येतो, जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, सह्याद्रीच्या रांगेतून येतो. 136 किलोमीटरची लेंथ आहे साहेब माझ्या तालुक्याची. 245 गावं आहेत, 967 वाड्या वस्त्या आहेत. अध्यक्ष महोदय, आमच्या ग्रामविकास खात्याला शेतकऱ्यांच्या असलेल्या सगळ्या लोकांना आपण त्या ठिकाणी कृषी खाते असेल, ग्रामविकास खाते असेल, शेतकऱ्यांच्या निगडीत असलेल्या सर्व खात्यांना अध्यक्ष महोदय विशेष बाब म्हणून आपण त्या ठिकाणी या खात्यांना जास्तीत जास्त पैसे द्यावेत अशी मी विनंती करतो. शेततळे असतील, डेअरी असतील, सौर पंप असेल, या बाबतीमध्ये आपण या स्वतंत्र कृषी बजेटमध्ये आपण त्याच्यामध्ये नियमितपणा आणावा. आणि मी अधिकचा आता काही बोलत नाही, आपली फार तगाद आहे. जी लोक राजकारणावर फार भाषण करतात, कदाचित ते आमच्यापेक्षा जास्त निवडून गेला असेल, पण त्या भाषणाने सभागृहात काय होते अध्यक्ष महोदय? मनोरंजन होतं फक्त खानाचं. आमच्यासारख्या तरुण मंडळींना एकदा तरी कधी 15 मिनिटं बोलायची संधी द्या. महाराष्ट्राची दिशा बदलून टाकायचा प्रयत्न आम्ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून करू. एवढी विनंती आपल्याला करतो. आणि कर्जाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना दिलासा होण्यासाठी अध्यक्ष महोदय शेवट कन्क्लूड करतो मी. आपण आम्हाला जास्तीत जास्त आम्हाला साहेब कर्जमाफी करण्यापेक्षा आणि हमी भाव देण्यापेक्षा खर्चाचं उत्पन्न आम्हाला शेती करताना कमी खर्चामध्ये आम्ही कशी शेती करू. आमच्या आज्यांनी केली, आमच्या पंजांनी केली, आमच्या वडिलांनी केली, पण आज आम्हाला शेती करता येत नाही. खतं, औषधं, बी बियाणं, मजूर, लाईट, काय परिस्थिती अध्यक्ष महोदय. म्हणून हे स्वतंत्र कृषी बजेटचे क्रांतिकारी निर्णय आदरणीय देवाभावांनी करावा अशी विनंती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून करतो. आणि हा ऐतिहासिक निर्णय घ्या. आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, शेवटचा मुद्दा साहेब. साहेब मला सांगा, या महाराष्ट्रामध्ये ऊस, केळी, कांदा असे अनेक नगदी पिकं आहेत. याचा काय तक्ता तयार करता का तुम्ही? कुठल्या विभागाने काय करावं, कशासाठी मंदी येईल, कशासाठी माल फेकून द्यावा लागेल? साहेब, आपण याचा कुठलाही अभ्यास आपलं कृषी खातं करत नाही. माझी हात जोडून विनंती आहे अध्यक्ष महोदय, अहो तक्ते करा. एवढे अधिकारी मोकाट बसलेले आहेत, एवढं काम आपल्याकडे मोकळं पडलेलं आहे. कोणीही काम करायचा तपास नाही. मी कोणावर आरोप करत नाही, पण आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला स्मरून सांगतो, आपण तक्ता तयार करा, विभागवाईज तक्ते तयार करा. कापूस असेल, केळी असेल, ऊस असेल, कांदा असेल, याच्या बाबतीमध्ये आपण किती लागवड करायची हे महाराष्ट्र शासनाने त्याच्यावर अभ्यास करावा. शेतकरी एकही आत्महत्या करणार नाही हा विश्वास देतो. आणि स्वतंत्र कृषी बजेटची पुन्हा एकदा मागणी करून माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सन्मान्य सदस्य सुमितजी वानखडे. महोदय, सत्ताधारी पक्षाद्वारे आणलेल्या कृषी विभागाशी संबंधित या 293च्या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम सर्व सदस्यांचे धन्यवाद देऊ इच्छितो की या चर्चेमध्ये त्यांनी अतिशय गांभीर्याने काही मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले आणि अतिशय महत्त्वाच्या या चर्चेकडे महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. येणारे वर्ष हे अतिशय कठीण आहे, आव्हानात्मक आहे, विशेषतः कृषी विभागाचं. आणि त्यासाठी सरकार या ठिकाणी या चर्चेच्या माध्यमातून या वर्षाचं नियोजन कसं करतं, हे जे आव्हान पेलण्यासाठी कुठल्या पद्धतीने नियोजन करतं, याच्याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
आणि अतिशय या महत्त्वाच्या चर्चेला जेव्हा सुरुवात झाली आणि माननीय रणधीरभाऊ सावरकरांनी सुरुवात केली त्यावेळी या ठिकाणी मंत्री महोदय उपस्थित नव्हते, कृषी विभागाचे कुठलेही अधिकारी उपस्थित नव्हते. त्यामुळे एक थोडं रागाचं वातावरण या ठिकाणी माननीय आमदार महोदयांच्या मध्ये होतं. थोड्या वेळाने मंत्री महोदय आले आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना हे सांगू इच्छितो की आज या चर्चेच्या वेळी विभागाचे अधिकारी नसल्यामुळे एक एम्बॅरेसिंग सिच्युएशन माननीय मंत्री महोदयांवर आली आणि सभागृहाच्या सदस्यांच्या भावना तीव्र होत्या. परंतु अध्यक्ष महोदय, आम्ही सर्व आमदार या ठिकाणी जे उपस्थित राहतो, या अधिवेशनाला येतो, ते आम्हाला ज्यांनी निवडून दिलेले आहेत त्या 3 लाख जनतेचा विश्वास इथे घेऊन येतो. त्यांच्या अडचणी, त्यांचे आव्हानं, रोजच्या जीवनातले त्यांचे प्रश्न या ठिकाणी मांडायला आम्ही या ठिकाणी येतो आणि त्यांचा विश्वास असतो की ज्या आमदाराला त्यांनी निवडून दिलेले तो या ठिकाणी त्यांना न्याय मिळवून देईल आणि न्याय या ठिकाणी चर्चेच्या माध्यमातून मिळतो. एरवी आम्ही पत्र घेऊन मंत्रालयात जातो तर आम्हाला सचिव दाद देत नाही, त्या पत्राचं काही उत्तर देत नाहीत. मग हे जे प्रश्न आहेत त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना उत्तर मिळालं पाहिजे, मंत्री महोदयांच्या माध्यमातून त्याला उत्तर मिळालं पाहिजे, ही एक भावना आमदारांची असते आणि आज त्या भावनांचा एक रूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. म्हणून सर्व आमदारांच्या भावना या तीव्र होत्या. हे वर्ष शेतीसाठी अतिशय गंभीर आहे हे मी म्हणालो, कारण अल निनोचे परिणाम हे आता शेती क्षेत्रावर दिसत आलेले आहेत. पाऊस रखडलेला आहे, अनेक शेतकऱ्यांनी पेरणी करून चुकलेली आहे, दुबार पेरणीची वेळ आलेली आहे, सिंचनाच्या सुविधा उपलब्ध झालेल्या नाहीत, विहीर कोरड्या पडलेल्या आहेत आणि अशा स्थितीमध्ये आपल्याला एक पूर्ण वर्षभराचं प्लॅनिंग माननीय मंत्री महोदयांच्या उत्तराच्या माध्यमातून या ठिकाणी सभागृहापुढे ठेवायचं आहे. अध्यक्ष महोदय, आज विदर्भातली विशेषतः माझ्या आर्वी मतदारसंघातली स्थिती अतिशय गंभीर आहे. संत्रा असेल, मोसंबी असेल, यांच्या बागा करपलेल्या आहेत. अजून 10-15 दिवस जर पाऊस आला नाही तर एकही झाड शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती उत्पन्न झालेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी 10-10 वर्षापासून, 15-15 वर्षापासून मेहनतीने या संत्र्याच्या, मोसंबीच्या बागा बनवलेल्या आहेत, अवघ्या एका महिन्यामध्ये हे झाड सुकून जाणं, मरून जाणं, अख्खाच्या अख्खा बागा उद्ध्वस्त होणं, त्याचं दुःख मांडायला आम्ही या ठिकाणी आलो आहे. अध्यक्ष महोदय, आमची हीच अपेक्षा आहे की हा हीट वेव्हचा जो त्रास यावेळेस विदर्भात झाला, विशेषतः वर्धा जिल्ह्यामध्ये झाला, त्या ठिकाणी केळीच्या बागेंचं नुकसान झालेलं आहे, संत्रा बागेंचं नुकसान झालेलं आहे, मोसंबीच्या बागेंचं नुकसान झालं आहे. वर्षानुवर्ष आम्ही लोकांनी, अनेक आमदारांनी मेहनतीने ज्या सरकारी योजनेच्या माध्यमातून, रोजगार हमीच्या माध्यमातून असेल, फुंडकर योजनेच्या माध्यमातून असेल, ज्या बागा उभ्या केल्या आहेत त्या आज नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. माझी एकच विनंती या ठिकाणी मंत्री महोदयांना आहे की उत्तरात त्यांनी ह्या जो काही प्रकोप, नैसर्गिक प्रकोप वर्धा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवर आलेला आहे, त्यांना दिलासा देण्यासाठी ते काय उपाययोजना करणार आहेत. अध्यक्ष महोदय, हा हीट वेव्हचा विषय तर गंभीर आहेच. चला खोसकर साहेब, अध्यक्ष महोदय, हा हीट वेव्हचा विषय तर गंभीर आहेच. दुसरा विषय मी माननीय मंत्री महोदयांचं लक्ष वेधू इच्छितो, ती म्हणजे यावेळेस सरकारने जी पीक विमा योजनेसाठी कार्यपद्धती अनुसरली होती त्यामध्ये शेतकऱ्यांची पूर्णपणे फसवणूक झाली. 50% आपण क्रॉप कटिंगवर वेटेज दिलं, 50% आपण टेक्निकल ईडवर वेटेज दिलं. क्रॉप कटिंग कोणी केलं? महसूल विभागाने, ग्रामविकास विभागाने, कृषी विभागाने. अरे सरकारची आपलीच यंत्रणा सांगते की या ठिकाणी 2 हेक्टरवर फक्त 2-2.5 क्विंटलचं उत्पादन झालं आहे आणि सॅटेलाइट सांगतो की 12, 13, 14 क्विंटल पर हेक्टरी उत्पादन झालेलं आहे. आपण सॅटेलाइटवर विश्वास ठेवतो. अध्यक्ष महोदय, सॅटेलाइट हे प्लांट हेल्थ डिटरमाइन करू शकतं, त्याचं रिप्रोडक्टिव्ह हेल्थ डिटरमाइन नाही करू शकत. येलो मोझॅक झाला, येलो मोझॅकमध्ये संपूर्ण सोयाबीन पिवळं पडलं. शेवटच्या टप्प्यामध्ये
सॅटेलाइट सेन्सिंगमध्ये काय आलं की हे सोयाबीन मॅच्युअर झालंय. ज्यावेळी सोयाबीन हिरवं होतं परंतु ढगाळ वातावरण होतं, त्याच्यामुळे शेंगा भरल्या नाही, त्याची रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ कमी झाली. प्लांट हेल्थ त्या सॅटेलाइटनी सेन्स केलं. त्यांनी सांगितलं की खूप चांगलं उत्पादन आहे. अध्यक्ष महोदय, प्रत्यक्षरित्या जिथे 2-2.5 क्विंटल 3 क्विंटल उत्पादन होऊन राहिलं आणि सॅटेलाइट सांगून राहिलं 14 क्विंटल उत्पादन होऊन राहिलं, शेतकऱ्यांना पीक विमा कसा मिळणार? ज्या ठिकाणी माझ्याकडे हा पूर्ण डेटा आहे, क्रॉप कटिंगच्या माध्यमातून ज्या ठिकाणी विविध रेव्हेन्यू सर्कलमध्ये 42,000 पर हेक्टरीपासनं तर 36,000 पर हेक्टरीपर्यंत 20,000 पर हेक्टरीपर्यंत पीक विमाचं संरक्षण त्या शेतकऱ्याला मिळायला पाहिजे होतं, तिथे त्याला 1,000 रुपये 2,000 रुपये हे पीक विमाचं संरक्षण मिळालं. काही ठिकाणी तर हे संपूर्ण महसूल मंडळच पीक विम्यामधनं निघून गेले. अध्यक्ष महोदय, आपण शेतकऱ्यांकडनं 800 रुपये पर हेक्टरी भरून हा पीक विमा घ्यायला सांगतो आणि त्याला वर्षभराने जर आपण 1,000 आणि 1,200 रुपये पीक विमा म्हणून देत असेल तर ही शुद्ध फसवणूक आहे. आणि आपण कबूल केलं पाहिजे की ही जी टेक्निकल डीड काढायची पद्धत आहे ही सदोष आहे. हे आपण प्रूव्ह करू शकत नाही. जी पद्धत सदोष आहे ती सरकारने वापरणे हे म्हणजे शेतकऱ्यांची फसवणूक आहे. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की यावर्षी सुद्धा आपण जे म्हटलंय की 50% टेक्निकल ईल्डच्या माध्यमातून पीक विमा आम्ही निश्चित करू, त्याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. मागच्या वर्षी जी या ठिकाणी टेक्निकल ईल्डमुळे जे शेतकऱ्यांचं पीक विमाचं नुकसान झालं त्याचा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. शेवटी प्रश्न शेतकऱ्यांच्या विश्वासाचा आहे. सगळ्यात कठीण जर कुठली गोष्ट असेल अध्यक्ष महोदय तर शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करणे ही सगळ्यात कठीण गोष्ट आहे. आणि आज जर त्यांची फसवणूक, त्यांना जर कमी पैसे या पीक विम्याच्या माध्यमातून मिळत असेल, या सदोष कार्यपद्धतीमध्ये मुळे मिळत असेल, तर पुढच्या वर्षी कुठला शेतकरी हा पीक विम्यासाठी अर्ज करेल हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि कोणी जर अर्जच करणार नसेल आणि कुणाचा या सिस्टीमवर जर विश्वासच राहिला नाही तर ही पूर्ण एक यंत्रणा पीक विम्याची आणि हे कृषी विभागाची यंत्रणा आपण कशासाठी चालवायची हा सुद्धा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. अनेक अल निनोशी संबंधित अनेक प्रश्न आहेत, जलसंधारणाचे विषय आहेत, कर्जमाफीचे सुद्धा विषय आहेत. त्या सर्व आमदार महोदयांनी या ठिकाणी ते मांडलेले आहेत. मी माननीय मंत्री महोदयांना धन्यवाद देतो की ज्या वेळेस चर्चा सुरू झाली तेव्हापासून आतापर्यंत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रत्येकांच्या नोंदी ते घेत आहेत. निश्चितच या ठिकाणी आम्ही जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याचं विस्तृत असं समाधानकारक उत्तर ते या ठिकाणी देतील, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला देतील. पुढचं वर्ष आपण सर्वांनी एकत्रित करून या शेतकऱ्यांच्या पाठीमागे कसं उभा राहायला पाहिजे या ठिकाणी आपल्याला सांगतील. धन्यवाद. मंत्री महोदय. या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी जळगाव जिल्हा आणि राज्यातील शेतकऱ्यांचं जे केळी पिकाचं नुकसान झालं आणि विमा कंपन्याला त्यासाठी एक मोठी मीटिंग सगळ्या तिथले प्रतिनिधी, आमदार, मंत्री, शेतकरी यांची घेतली होती. आणि त्यामुळे मीटिंगमुळं मंत्री किंवा आमच्या अधिकाऱ्यांना खरं त्यामुळे तिथं उशीर झाला. माहिती मुख्यमंत्र्याची बैठक होती त्यामुळे सुमितजी असा कुठलाही आमचा उद्देश नव्हता. आम्ही सगळेजण तिथं वर होतो आणि मीटिंग सीएम मुख्यमंत्र्यांची बैठक असल्यामुळं अधिकाऱ्याने आम्हाला तिथं यायला उशीर झाला, ह्यात कुठलाही नव्हता. त्यामुळं रेकॉर्डवर ते राहू नये पण मी खुलासा करतोय. ठीक आहे, दुरुस्त करून घेतले. सन्माननीय सदस्य सुहासजी बाबर, आमशा पाडवीजी, अमोलजी पाटील, राजेंद्रजी गावित, मुरजीभाई पटेल, चंद्रकांतजी पाटील, नरेंद्रजी भोंडेकर, चंद्रकांतजी सोनवणे, मंगेशजी कुडाळकर, बालाजी किनीकर, सन्माननीय हिकमतजी उडान, किरणजी सामंत, सन्माननीय महेशजी शिंदे, आनंदजी तिडके, बालाजीजी कल्याणकर, राजेंद्रजी एडरावकर, विलासजी तरे, तुकारामजी काते, विजयबापू शिवतारे, सन्माननीय सदस्य विठ्ठलराव लंगे. आहे ना मी उपस्थित आहे ना. परत राहिलं म्हणायला नको, घेऊ ना काय 2 मिनिटं. अध्यक्ष महोदय, उपस्थित आहेत तेवढे घ्यायचे. ठीक आहे, घेऊ. चला, एक इकडचा आहे की इकडचा असं घेऊ. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
चला. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमाफी योजना जाहीर करून खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत 2 लाखापर्यंत पीक कर्ज माफ करण्याचा निर्णय केवळ आर्थिक मदतीचा निर्णय नसून संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना एक उभारी देण्याचं काम आपल्या राज्य सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक ताण कमी होणार आहे. नव्यानं पीक कर्ज घेण्याची क्षमता वाढेल, शेतीतील गुंतवणूक चालना मिळेल, ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ मिळेल आणि शेतकरी आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करणार आहे. माननीय अध्यक्ष महोदय, कर्जमाफी ही अंतिम उपाययोजना नसली तरी संकटग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची व्यवस्था आहे. त्यामुळे शासनाने केलेल्या कर्जमाफीचा सकारात्मक परिणाम राज्यातील लाखो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झालेला आहे. आज गरज आहे ती पूर्वीच्या योजनांचा लाभ अधिक पात्र शेतकऱ्यांना पोहोचवण्यासाठी नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी राज्य सरकारने केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खरं तर शेतकरी हा आपला एक अन्नदाता आहे. हा शेती व्यवसायावर जो शेतकरी अवलंबून आहे त्याला आजची जर परिस्थिती बघितली तर त्याने त्याच्या कष्टाचा आणि त्याने उत्पादनासाठी केलेला खर्च आणि मिळणारा त्याला येणारा जो लाभ आहे याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे. अध्यक्ष महोदय, आणि म्हणूनच वेळोवेळी सरकारला त्या ठिकाणी कर्जमाफी करावी लागते. खरं तर कर्जमाफी हा शेवटचा उपाय जरी नसला परंतु राज्य सरकारचं अभिनंदन करत असताना माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, कधीतरी शेतकऱ्याचा 7/12 हा 100% कोरा केल्याशिवाय या राज्यातला शेतकरी त्या ठिकाणी तग धरणार नाही. कृषी मंत्री महोदय या ठिकाणी आहेत, ते देखील शेतकरी आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी अतिशय चांगला निर्णय कर्जमाफीचा घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, पीक विमा योजनेबाबतीत आपण बघतो की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नैसर्गिक पावसावर अवलंबून असल्यामुळे अवकाळी पाऊस, त्या अतिवृष्टी, गारपीट तसेच कीड व रोगांचा प्रादुर्भाव यामुळे शेतकऱ्यांना सातत्यानं त्या ठिकाणी नुकसानीला तोंड द्यावं लागतं. खरं तर हल्लीचा हवामान बदल बघितला तर सातत्यानं कधी अवकाळी पाऊस येतो. आता 8-10 दिवसापूर्वीच हातातोंडाशी आलेला केळीसारखं पीक, ज्याला लाखो रुपये खर्च करून शेतकरी रात्रीचा दिवस त्या ठिकाणी उभं राहून जे पीक आणतो ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. आपण तातडीनं त्या ठिकाणी पंचनामे करतो आणि त्याला आधार देण्याचं काम करतो. परंतु अध्यक्ष महोदय, आपल्याला या बाबतीत भरीव अशी तरतूद, ज्या वेळेस अतिवृष्टी होते, नैसर्गिक आपत्ती येते, त्यावेळेस जर खरं आपण शेतकऱ्याच्या बांधावरती गेलो तर तिथलं विदारक चित्र बघून निश्चितपणानं वेदना त्या ठिकाणी होतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की जे अतिवृष्टी, गारपीट याच्यामुळं नुकसान होतं त्याच्यात आपल्या सरकारचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी पूर्वीच्या कालावधीपेक्षा वाढ केलेली आहे, परंतु तरी देखील अजून भरीव अशी तरतूद त्या ठिकाणी केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी शेतकरी अल निनोचा प्रभाव या ठिकाणी निश्चितपणानं आपल्या राज्यावरती आहे आणि म्हणून पाऊस देखील त्या ठिकाणी लांबलेला आहे. परंतु जी वीज आपल्याला सकाळीच मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आपण कुठलीही विजेची कपात केली नाही, परंतु खाली ग्रामीण भागामध्ये जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर 8 तासाची वीज 6 तास केली आणि प्रचंड लोड असल्यामुळे ती वीज सुद्धा टिकत नाही. आणि म्हणून भर पावसाच्या दिवसात अगदी या ठिकाणी फार मोठं शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी होत आहे. मी एकच विनंती या ठिकाणी करणार आहे की आपण सौर ऊर्जा ही योजना आणली, त्याचा निश्चित फायदा आपल्या राज्यातील लाखो शेतकऱ्यांना झालेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, ही योजना आणत असताना आपण जे कृषी पंपाचे कनेक्शन आपण द्यायचो, जवळजवळ 1.5 वर्षापासून आपण हे कोटेशन देणं बंद केलेलं आहे. आणि म्हणून काही शेतकऱ्यांना नवीन ट्रान्सफॉर्मर घ्यायचे असले तर तो शेतकरी त्या ठिकाणी घेऊ शकत नाही. मागील अधिवेशन काळामध्ये अध्यक्ष महोदय आपण विनंती केली
की कृषी मंत्री महोदय या ठिकाणी आहेत, त्यांनी या ठिकाणी लक्ष घालून जो आपण कृषी पंपाचे कनेक्शन देणं बंद केलेलं आहे त्यांना ती योजना सुरू करावी, की जेणेकरून काही बॅकवॉटरचे फार मोठा शेतकरी आमच्या मतदारसंघामध्ये आहे, सौर ऊर्जावरती एवढं बॅकवॉटरचं लोड त्या ठिकाणी झेलू शकत नाही आणि म्हणून तातडीनं या ठिकाणी जे आपले कोटेशन देणं बंद केलेलं आहे ती योजना चालू करावी. आणि पुनश्च एक वार मी राज्य सरकारच्या या ठिकाणी अभिनंदन करतो. चला, सन्माननीय सदस्य हिरामनजी खोसकर. सन्मान्य अध्यक्ष महोदय, 293चा जो प्रस्ताव आणलेला आहे त्याच्यासाठी बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना असेल, अध्यक्ष महोदय महात्मा ज्योतिबा फुले योजना असेल, अहिल्याबाई होळकर कर्जमुक्ती योजना असेल, अध्यक्ष महोदय नमो शेतकरी योजना असेल, अध्यक्ष महोदय कृषी समृद्धी योजना असेल, अध्यक्ष महोदय अनेक योजना, जलयुक्त शिवार योजना असेल. अध्यक्ष महोदय, अतिशय महायुती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं हा प्रस्ताव मांडलेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, एका बाजूनं अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रस्ताव आणले, पण दुसऱ्या बाजूनं अध्यक्ष मोदी जाचकाठी टाकलेले आहेत. अध्यक्ष महोदय, या जाचकाठीमुळं अनेक शेतकरी त्याच्यापासून वंचित राहतो. अध्यक्ष महोदय, कृषी मंत्री महोदय इथे बसलेले आहेत. माझी कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे की ह्या ठिकाणी ज्या जाचकाठी आहेत ते शिथिल करावं, म्हणजे जेणेकरून सगळे शेतकरी या ठिकाणी बसतील. गेल्या अनेक वर्षापासून आपत्ती असेल, दुष्काळ असेल, सगळ्या ठिकाणी शेतकरी गेल्या 10-12 वर्षापासून शेतकरी अडचणी सापडलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, त्या जाचकाठी जर त्या ठिकाणी शिथिल केल्या तर बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी बसतील. अध्यक्ष महोदय, आपण एका बाजूनं या ठिकाणी हे शेतकऱ्याला करतो, परंतु शेतकऱ्याचा जर हिशोब बघितला, आता महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात वेगवेगळं पीक येतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय सगळी जिरायत पिकाची शेती असते. मग भाजीपाला असेल, नागली असेल, भात असेल, भुईमुग असेल, खुरसणी असेल. विदर्भामध्ये वेगळं पीक असतं, मराठवाड्यामध्ये वेगळं पीक असतं, कोकणात वेगळं पीक असतं. ज्या ज्या भागामध्ये जे पीक असतं त्या पिकाच्या संदर्भामध्ये शेतकरी शेती करतात. पण अध्यक्ष महोदय, त्या पद्धतीने शेती करत जर शेतकऱ्याने जर वर्षाचा हिशोब काढला तर शेतकरी 40% तोट्यात आहे. तो हिशोब काढत नाही, तो फक्त पेरतो आणि काढतो. ज्या वेळेस वर्षाचा हिशोब जर ठेवला शेतकऱ्यांनी, एकरी 60,000 ते 70,000 रुपये एकरी खर्च करतो आणि 30,000 ते 40,000 रुपये एकरी निघत आहे. अशा बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय बोलून द्या आम्हाला शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, तर अशा गोष्टीमध्ये काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजे. शेतकऱ्याचा आपण सगळे शेतकरी 288 पैकी 188 विधानसभा सदस्य हे ग्रामीण भागातले आणि सगळे शेतकऱ्याच्या कुटुंबातले. अध्यक्ष महोदय, त्यांना जर दिलासा द्यायचा असेल तर जे काही आपल्या मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, कृषी मंत्री महोदय अतिशय निर्णय चांगला घ्या. पण खाली ज्या जाचकाठी टाकलेल्या आहेत त्या ठिकाणी तिघांची समिती केलेली आहे. ज्या वेळेस नुकसान भरपाई असेल, पंचनामे करायच्या बाबतीत ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, कृषी अधिकारी असेल, सहाय्यक कृषी अधिकारी, तिघं त्या कमिटीवर दिल्यामुळं एक पंचनाम्याला जातो, एक जात नाही. माझी कळकळीची विनंती आहे की अध्यक्ष महोदय, ज्या कृषी अध्यक्ष, जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मिटिंग घेतली पाहिजे. ज्या वेळेस शेतकऱ्याची आपत्ती आली, नुकसान झाली, त्यावेळेस त्या बांधावर जाऊन तिघांनी हाफिजमध्ये बसून अध्यक्ष महोदय बंद. म्हणून माझी विनंती आहे की अशा काही गोष्टी आपलं शासन देत आहे पण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, जे काही शेतकऱ्यांचं काही नुकसान आहे त्याच्यामध्ये अतिशय चांगला प्रश्न आणलेला आहे. जलयुक्त शिवाराच्या बाबतीमध्ये चांगल्या पद्धतीने काही ठिकाणी जो काही गहाळ काढायचा कार्यक्रम केला त्या ठिकाणी चांगला पाणी उपलब्ध झालेलं आहे, त्याचं पाण्याची पातळी वाढलेली. परंतु अनेक अशा ठिकाणी जलसंधारणाच्या माध्यमातून उत्तर महाराष्ट्रातही काही पाणी वाहून जातं, मराठवाड्यात काही पाणी उत्तर महाराष्ट्रात जातं. ते पाणी अडवलं तर आमच्या आदिवासी भागामध्ये वर्षोनवर्षे गेल्या अनेक वर्षापासून फक्त 4 महिने गावावर शेतकरी राहते, 8 महिने वेगवेगळ्या शहराचं शहरीकरण होतं. जर जलसंधारणाच्या माध्यमातून छोटे छोटे धरणं बांधले
तर आमच्या आदिवासी शेतकऱ्यांचं स्थलांतर थांबल, मुलांचं शिक्षण होईल, कृषी शेती चांगल्या पद्धतीने करतील. परंतु त्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त या ठिकाणी निर्णय घेतले पाहिजे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जर दिलासा द्यायचा असेल तर पूर्ण महाराष्ट्रातले तर शेतकरी सगळे शेतकरी कुटुंबातले शहरातले जरी आता या विधानसभा सदस्य असतील तो ग्रामीण भागातून या ठिकाणी शहरात म्हणून जे काही शेतकऱ्याचे प्रश्न असतील सगळे विधानसभा सदस्यांनी सकाळपासून जे काही शेतकऱ्यासाठी मांडलेले आहेत, शेतकरी या ठिकाणी सकाळपासून कालपासून चॅनलकडे नजर लावून राहिलेलं आहे. आम्हाला फोन करतो बाहेर निघाल्यानंतर लगेच काही पिकाचं काही होतं आहे का. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेला आपण या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मदत केली, परंतु ते काही अटी टाकलेले त्याच्यामध्ये ते सगळे शेतकरी बसलेला नाही. ते नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाबतीमध्ये आमचा नाशिक जिल्ह्यातला शेतकरी या ठिकाणी अडचणी झालेला आहे. अध्यक्ष, चला धन्यवाद कुसकर साहेब. अध्यक्ष अध्यक्ष महोदय, नाशिक जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये मध्यवर्ती बँकेच्या बाबतीमध्ये आपण मदत केलेली आहे. अजितदादा, सन्माननीय स्वर्गीय अजितदादा असताना त्यांनी मदत केली, मुख्यमंत्री महोदयांनी मदत केली, आमचे नामदार झिरवळ साहेबांनी त्यांनी मदत केली. परंतु शेतकऱ्यांच्या काही अटी टाकल्यामुळं तो शेतकऱ्याला फायदा झाला नाही. तर या अधिवेशनामध्ये नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याचा विचार करावा आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचा पूर्ण कर्ज या ठिकाणी कधी ना कधी माझ्या माहितीप्रमाणे कृषी मंत्री आहेत, कृषी मंत्री, महसूल मंत्री आणि या ठिकाणी जर मुख्यमंत्री महोदयांनी जर ठरवलं तर ह्याच वेळेस शेतकऱ्याला कर्जमुक्ती करावा अशी सर्वांची विनंती करतो. सन्माननीय सदस्य प्रवीणजी स्वामी सर. आज 293 शेतकरी या विषयाच्या प्रस्तावावर बोलत असताना पहिल्यांदा शेतकऱ्याविषयी 2 शब्द मी या ठिकाणी बोलणार आहे आणि टाइम लिमिट प्लीज थोडं घंटीमध्येच वाजवू नका. शेतकरी मातीत घाम गाळणारा, देशाचा खरा आधार, ऊन वारा पाऊस झेलून भरतो अन्नाचे कोठार. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, संकटाची त्याला नाही भीती, कष्टाच्या बळावर जगतो आशेची पेटवून ज्योती. बोगस बियाणे, खते निकृष्ट, तरीही न हरतो त्याचा विश्वास. निसर्गाची झुंज देत करतो उद्याचा ध्यास. राजा नाही, श्रीमंत नाही, तरी तो जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी सुखी झाला तर देश होईल खऱ्या अर्थानं आनंदी, खऱ्या अर्थानं आनंदी. अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धवसाहेब जे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी एका क्लिकवर सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली. एकाही शेतकऱ्याला त्या काळामध्ये वगळण्यात आलेलं नव्हतं. पूर्वीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017चा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांनाही महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना 2019चा लाभ दिलेला होता. मात्र आता जाहीर करण्यात आलेल्या योजनांनुसार या ज्या योजना घेतलेल्या शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना या लाभातून वगळण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचा एक किंवा अनेक बँकातील थकबाकी 2 लाखापेक्षा जास्त असेल अशा प्रकरणी 2 लाखावरील संपूर्ण थकबाकी एक रकमी परतफेड योजनेअंतर्गत बँकेकडे जमा केल्यानंतर त्यांना कर्जमाफी मिळणार आहे. शेतकरी कर्जबाजारी का होतो याचाही विचार सरकारनं केला पाहिजे. अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी, महापूर यासारखी नैसर्गिक आपत्तीमुळे लवकर करा कन्क्लूड. सगळ्याला 2-3 मिनिटात करू. 1 मिनिट बोलायचं. घ्या 3 मिनिटं झाली, घ्या. ठीक आहे. शेतकऱ्यांसाठी विषय मांडत असताना आदरणीय भरणे मामाजी आपण आहात. आपल्या भावना शेतकऱ्यांविषयी खूप चांगल्या आहेत. शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना शेतीसाठी कायमस्वरूपी दर्जेदार आणि मुबलक प्रमाणामध्ये वीज पुरवठा मिळणं महत्त्वाचं आहे. यासाठी काही उपाय या ठिकाणी करता येतील का ते पाहावेत. कृषी फीडर वेगळे करणे,
शेती आणि घरगुती वीज पुरवठ्यासाठी वेगळी स्वतंत्र लाईन, वीज बिलाचा भार कमी करण्यासाठी काय करता येते का? राज्यामध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आहे, परंतु त्याची नोंदणी करून 3-3, 4-4 महिने पंप मिळत नाही. याकरता ती योजना देखील व्यवस्थितरित्या राबवावी. जळालेले ट्रान्सफॉर्मर 24-48 तासात बदलण्याची व्यवस्था व्हावी. शेतीला दिवसा वीज पुरवठा करण्यात यावे, ज्यामुळं रात्रीच्या सिंचनामुळं आत्ता जे सर्पदोषाचे प्रकार झालेले आपल्याला दिसतात ते टाळता येतील, म्हणजेच अपघात टाळता येतील. राज्यातील अनेक भागातील शेतकऱ्यांना, शेतमजुरांना पुरेपूर वीज पुरवठा मिळावा. कोरोना काळात आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कोरोनाच्या अभूतपूर्व संकटात संपूर्ण जग थांबले होते, उद्योगधंदे बंद होते, वाहतूक विस्कळीत झाली होती. अशा कठीण परिस्थितीत शेतकरी मात्र आपल्या शेतात राबत राहिला. स्वतःच्या आरोग्याची, कुटुंबाची सुरक्षिततेची चिंता असताना देखील देशाच्या अन्न सुरक्षेची जबाबदारी समर्थपणे पेलली होती. त्यामुळे या शेतकऱ्याचा विचार आपण करावा. शेतकऱ्याच्या उत्पन्न वाढीसाठी, जोखीम कमी करण्यासाठी आणि शेती अधिक फायदेशीर करण्यासाठी काही नाविन्यपूर्ण योजना मामाजी या ठिकाणी राबवता येतात का आपण पाहाव्यात. शेतकरी हमी उत्पन्न योजना, पिकाला बाजारभाव कमी मिळाल्यास सरकारकडून फरकाची रक्कम, शेतकऱ्याला किमान उत्पन्नाची हमी, वन्यप्राणी नुकसान त्वरित भरपाई योजना, मोबाईल ॲपद्वारे तक्रार नोंदणी, 15 दिवसात पंचनामा व त्यानंतर भरपाई, एक गाव एक प्रक्रिया उद्योग या अंतर्गत सोयाबीनचं उत्पन्न आमच्या मराठवाड्यामध्ये चांगलं होतं. प्रत्येक तालुक्यामध्ये एक क्लस्टर त्या ठिकाणी उभारता येतं का, याचाही विचार करावा. युवा कृषी उद्योजक योजना, कृषी पदवीधर युवकांना शेती आधारित उद्योगासाठी बिनव्याजी कर्ज, स्टार्टअप मॉडेलला प्रोत्साहन, शेतकरी आरोग्य सुरक्षा कार्ड, संपूर्ण शेतकरी कुटुंबासाठी कॅशलेस आरोग्य सुविधा, शेतकरी संसद, तालुका जिल्हा स्तरावर दर 3 महिना 6 महिने या काळामध्ये शेतकऱ्यांना येणाऱ्या समस्यांचे निराकरण करणे, यासाठी आपण त्या ठिकाणी उपाययोजना कराव्यात. एक महत्त्वाचा मुद्दा एकच मिनिटामध्ये शेवटचा घ्या. बोगस बियाणे आणि बनावट खतांच्या उत्पादन विक्री विरुद्ध अधिक कठोर कायदा करण्याची या ठिकाणी आवश्यकता आहे. मकोकासारखा कायदा यामध्ये करता येतो का, याची तपासणी आपण करावी. जर बनावट बी बियाणे खते तयार करणे, पुरवठा करणे, विक्री करणे हे संघटित टोळीमार्फत होतं आणि त्यातून मोठा आर्थिक फायदा घेतला जातो. अशा प्रकरणामध्ये मकोकासारख्या कठोर तरतुदीचा विचार या ठिकाणी करण्यात यावा, ही विनंती मी या ठिकाणी करतो. उमरगा साहेब एक मिनिट. केंद्र सरकारच्या, मी आपल्याला पत्रही देणार आहे, केंद्र सरकारच्या डिजिटल पब्लिक इन्फॉर्मेशन फॉर ॲग्रिकल्चर अंतर्गत ॲग्रिस्टॅक हा प्रकल्प राबवण्यात येतो. परंतु या प्रकल्पाअंतर्गत फार्मर ID तयार करण्याचे काम CSC केंद्रामार्फत सुरू आहे. माझ्या मतदारसंघातील लोहारा तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्याची फार्मर ID तयार आहे. चला सर, धन्यवाद. परंतु काही तांत्रिक त्रुटीमुळे महाडीबीटी पोर्टलवर लोहारा तालुक्याचा लँड डाटा फेच होत नसल्याचं दिसून येत आहे. ही मागणी मी वारंवार केलेली आहे. अनेक शेतकऱ्यांची अद्याप स्वतंत्र फार्मर ID तयार करण्यात आलेली नाही. लोहारा तालुक्यातील ही तांत्रिक त्रुट आपण लवकरात लवकर पूर्ण करावी. निम्न तेरणा माकणी धरणावरील उमरगा लोहारा तालुक्यातील डाव्या उजव्या कालव्याची दुरुस्ती करून शेतकऱ्याला सिंचनाची व्यवस्था करून द्यावी. उमरगा तालुक्यातील तुरोरी मध्यम प्रकल्पांतर्गत कोळसूर ते तुरोरी या जोड कालव्याची बांधणी आपण करावी आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी समृद्ध करण्याचा सदस्य प्रयत्न राजेशजी करावा. बकाने. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. राजेशजी बकाने. सन्माननीय सदस्य चरणसिंगजी ठाकूर. शेतकऱ्यांसाठी
293वर चर्चा करण्याकरता आपण संधी दिल्याबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी राज्यामध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचा संकल्प करून आलेलं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामधलं सरकार अतिशय संवेदनशील पद्धतीनं शेतकऱ्याच्या पाठीशी उभा आहे. आणि आज आपण पाहतो आहे की 36,000 कोटीचं त्या ठिकाणी कर्जमाफीची योजना 2024मध्ये कबूल केलेली होती, ती 2026मध्ये आता पूर्णत्वास येऊ घातलेली आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला वेळोवेळी त्या ठिकाणी जेव्हा जेव्हा गरज पडेल, अडचणीमध्ये येईल, तेव्हा हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभा आहे. आणि म्हणून महायुतीचं सरकारचं मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करू इच्छितो. परंतु प्रश्न असा आहे की या कर्जमाफीमुळे 2 वेळा 3 वेळा कर्जमाफी झाली तरी त्या शेतकऱ्याला जे त्याचं पर्यावरणाचं बदललेलं वातावरण, त्याला न मिळणारं बियाणं, न मिळणारा भाव, या सगळ्या गोष्टीमुळे प्रत्येक 2 वर्षांना 3 वर्षांना पुन्हा शेतकऱ्याची हालत तशीच त्या ठिकाणी होते. या विवंचनेमधून शेतकरी निघणार कधी, याच्यावर कुठंतरी मंथन होणार आहे का, हा माझा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आपले कृषी मंत्री स्वतः शेतकरी आहेत, चांगल्या पद्धतीची शेती करतात. त्यांना माझी विनंती आहे का कुठंतरी याच्यावर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची चर्चा जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत शेतकरी सुखी होऊ शकत नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि या विवंचनेमधून काढण्याकरता त्याला दर्जेदार बियाणं मिळणार आहे का. माझ्या भागामधलाच मी प्रश्न या ठिकाणी मांडू इच्छितो की माझा संत्र्याचा शेतकरी आहे, कापूस त्या ठिकाणी घेतो आणि सोयाबीनची शेती आहे. कापसाची शेती घेण्याकरता त्या ठिकाणी बियाणं त्या ठिकाणी 5 राज्यामध्ये जे बियाणं दिल्या जाते, म्हणजे गुजरातमध्ये आहे, आपल्या आंध्रामध्ये आहे आणि तेलंगणामध्ये आहे, तर ते बियाणं आपल्या राज्यामध्ये का आपल्याला देऊ देत नाही. तिथे ओपन आहे आणि तेथून मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्याला मोठं उत्पन्न त्या ठिकाणी होते. GM टेक्नॉलॉजीचं जे बियाणं आहे आणि त्या माध्यमातून त्याला त्या ठिकाणी उत्पन्न होते, ते आपल्या राज्यामध्ये का आणू देत नाही. तर माझी कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे की याबद्दल आपण त्या ठिकाणी तिन्ही राज्याची माहिती घेऊन जर शेतकऱ्याला या अडचणीतून दूर काढायचं असेल तर हा एक उपाय आपण केला पाहिजे, अशी माझी विनंती आहे. दुसरं, माझा संत्रा शेतकऱ्याचं मोठं क्षेत्र आहे. संत्रा नागपूर हे कॅलिफोर्निया म्हणून ओळखल्या जात होते. 2 मिनिटं बोलू द्या ना साहेब. नवीन आलेला आहो, आम्हाला खूप 25 वर्ष त्या ठिकाणी झेलल्यानंतर या ठिकाणी आलेला आहो. आणि म्हणून माझी विनंती आहे का थोडंसं जरासं आहे ते मांडू द्या ना जरासं. संत्र्याचा शेतकरी जो आहे तो फार अडचणीमध्ये त्या ठिकाणी आहे आणि याच्याकरता माझ्या इथं सिट्रेसची योजना आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आमचं मोसंबीचं जे काटोल गोल्डचं त्यांनी कलम तयार केलेली होती ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी प्रसिद्धीस आलेलं आहे. आणि त्या सिट्रेस योजनेचं अधिक जर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या कलमा जोपर्यंत आम्ही शेतकऱ्याला उपलब्ध करणार नाही, आणि हे करण्याकरता त्या ठिकाणी 8 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे. तर माझी कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे हा 8 कोटीचा प्रकल्प जर त्या ठिकाणी मंजूर झाला तर संत्र्याच्या कलमासुद्धा चांगल्या प्रतीच्या त्या ठिकाणी उपलब्ध होतील आणि शेतकऱ्यावर जे काही संकट त्या कलमामुळे येते, कारण की पारंपरिक पद्धतीने ज्या कलमा तयार होतात त्या ठिकाणी मातृवृक्षाला जोपर्यंत त्याच्या सगळ्या लॅबोरेटरीमध्ये चेक केल्याशिवाय त्याची बांधण करू नये अशा पद्धतीचा जोपर्यंत आपण निर्णय करणार नाही, चांगल्या प्रतीच्या जोपर्यंत कलमा देणार नाही तोपर्यंत त्याच्यातून चांगलं उत्पन्न मिळू शकत नाही. आणि त्याकरता या प्रकल्पाला त्या ठिकाणी मंजूर देण्याचा निर्णय माननीय कृषी मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी जाहीर करावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. आणि या कर्जमाफीच्या माध्यमातून जो काही संकल्प या सरकारने केलेला आहे, सरकारचं आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि मुख्यमंत्र्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. मंजुळाताई गावित.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. मी या ठिकाणी 293च्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उभे आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या बळीराजासाठी शेतकऱ्यांच्या हिताच्या आणि शेतकऱ्यांच्या फायद्याच्या आपल्या शासनाने अनेक योजना आणि नवनवीन तंत्रज्ञानाने शेतीत बदल करण्यासाठी आपल्या शासनाने या योजना सुरू केलेल्या आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना, गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार, मुख्यमंत्री बळीराजा शेतपाणद रस्ते, नमो शेतकरी सन्मान योजना, कृषी समृद्धी योजना, गोपीनाथ मुंडे अपघात अनुदान योजना, महिला शेतकरी व गोपालकांसाठी योजना, नैसर्गिक शेती अभियान, ठिबक सिंचन योजना, जलयुक्त शिवार, सौर कृषी पंप, अशा अनेक प्रकारच्या योजना आपलं शासन या शेतकऱ्यांसाठी राबवित आहे. त्याबद्दल मी शासनाचं मनापासून मी अभिनंदन करते, आभार मानते. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री बळीराजा शेतपाणद रस्ते ही योजना याच्यात बदल करून अतिशय गतिमान पद्धतीने ही योजना चालू ठेवण्यासाठी शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा विषय आणि मोठी समस्या सोडवण्यासाठी आपल्या शासनाने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. मी शासनाचं मनापासून आभार मानते. अध्यक्ष महोदय, हा निर्णय आपला एप्रिल 2026 झालेला आहे. निर्णय होऊन त्याची अंमलबजावणी करत आणि त्याची प्रोसिजर करत 2 ते 3 महिने आज लोटून गेलेत. परंतु बऱ्याचशा ठिकाणी ह्या कामाला सुरुवात करण्यासाठी अनेक प्रकारच्या अडचणी या ठिकाणी येत आहेत आणि त्यासाठी माझी विनंती असेल की याच्यात काही ज्याच्या काठी आहेत त्याच्यात काही आपल्या किलोमीटरची त्यात मर्यादा आपण ठेवलेली आहे. शेतपाणद रस्त्यांमध्ये 7 किलोमीटरची आहे. त्याच्यात अनेक प्रकारचे त्यात अडथळे येतात. काही ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी जागा द्यायला तयार नसतात, तर काही ठिकाणी त्या शेतकऱ्यांना त्यांना मनवताच बराच वेळ त्याच्यात जातो आणि प्रोसिजर करत आता पावसाळा सुरू झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी अजूनही ही कामं पूर्ण झालेली नाहीत. म्हणून यात काही हा जो निर्णय झालेला आहे हा जर अजून 6 महिने अगोदर झाला तर नक्कीच आपल्या ह्या योजनेचा लाभ सर्व शेतकऱ्यांना होईल. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना अतिशय चांगली आहे, परंतु याच्यात देखील अनेक प्रकारच्या अडचणी येतात. गाळमुक्त शिवार ज्या ठिकाणी आपण कामाला सुरुवात केली त्यावेळेस मात्र ज्या ठिकाणी आपले जे छोटे मोठे प्रकल्प आहेत हे वन विभागात असतील तर वन विभागवाले संबंधित अधिकारी किंवा त्या ठिकाणचे कर्मचारी हे गाळ काढण्यासाठी त्या ठिकाणी बऱ्याच प्रकारच्या त्या अडचणी आणत असतात आणि ते गाळ काढण्यास ते मनाई करत असतात. म्हणून विनंती आहे वन विभागाने त्यांना त्याबद्दल त्या संबंधित विभागाला तशी माहिती आणि सहकार्य करण्यास त्यांना आदेशित करावे. कृषी विभागामार्फत शेती लेव्हल करण्यासाठी देखील अभियान अतिशय चांगलं आहे, परंतु त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना ते विश्वासात घेत नाहीत. म्हणून शासनाने त्यांना देखील लोकप्रतिनिधींना विश्वासात घेण्यास मदत करण्यास सांगावं. अध्यक्ष महोदय, आपले शासन कोट्यावधी रुपये खर्च करून शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणि अनुदान देत असतात, वेळेवर सुरू करत नाही. ह्या योजना अपूर्ण असतात. अध्यक्ष महोदय, नमो शेतकरी सन्मान योजना 2 सेकंद. नमो शेतकरी सन्मान योजना सुरू असून सध्या 6 महिन्यापासून या शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही. माझ्या शेतकरी बांधवांच्या उत्पादित मालाला हमी भाव मिळावा आणि शेतकऱ्यांना कांदा फक्त आता 2 ते 3 रुपये किलोप्रमाणेच विकायची वेळ आलेली आहे आणि खर्च देखील निघत नाही. सोयाबीन, मका, गहू, बाजरी यांना देखील भाव नाही. पीक विमा संरक्षण मिळत नाही. फळबाग संरक्षण मिळत नाही. लाईट ऊर्जा विभाग शेतकऱ्यांचा अतिशय डोकेदुखीचा विषय झालेला आहे. रोज 6 ते 8 तासाची लोड शेडिंग आजही सुरू आहे. वरून आदेश आहेत म्हणून खाली विभाग लोड शेडिंग रोज करीत असतात. शेतकऱ्यांना मुबलक व 24 तास वीज मिळावी अशी मी आपल्या शासनास विनंती करीत आहे. 1 मिनिट ना सर. अध्यक्ष महोदय, गोपीनाथ मुंडे अपघात अनुदान रुपये 5 लाखापर्यंत करण्यात यावे. शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला कांद्याला 3 ते 4 हजार प्रति क्विंटल, सोयाबीनला
9,000 प्रति क्विंटल, मक्याला 3 ते 4,000 प्रति क्विंटल हमी भाव मिळावा अशी मी विनंती करते. पावसाळा सुरू असताना काही भागात वीज कोसळत आहे, त्यात अनेक वेळा जीवितहानी होत असते. म्हणून ठिकठिकाणी वीज रोधक बसवणे फार अत्यंत आवश्यक आहे. आता शेतीचा हंगाम सुरू असताना खतांचा तुटवडा होऊ नये आणि खत घेताना त्यासोबत दुसरी वस्तू घेण्यास भाग पाडत असतात विक्रेते. म्हणून अशी शेतकऱ्यांची अडवणूक त्यांनी करू नये असे आपले आदेश त्यांना पारित करण्यात यावे अशी मी विनंती शासनास करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. किरणजी लामटे साहेब. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावरती मी बोलण्यासाठी उभा आहे. या महायुती सरकारनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली आहे. ही खरं तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी कर्जमुक्ती योजना ठरणार आहे. परंतु यामधून जे काही फॉरेस्ट वावदार शेतकरी आहेत, आदरणीय कृषी मंत्री भरणे मामा इथं उपस्थित आहे, तर या फॉरेस्ट वावदार शेतकऱ्यांचा फार्मर आय डी तयार होत नाही आणि तो आय डी तयार न झाल्यामुळं हे सगळे जे फॉरेस्ट वावदार शेतकरी आहे त्यातले बहुसंख्य आदिवासी भागातले शेतकरी आहेत, यांना ह्या कर्जमाफीत ते बसले जाणार नाही. तर तो फार्मर आय डी त्यांचा तयार करून घेतला जावा. दुसरी गोष्ट, 2020-21च्या दरम्यान जी काही कर्जमाफी योजना झाली होती, तर त्यावेळेला जे शेतकरी बसलेत किंवा त्याच्या आधीचे जे शेतकरी आहे तर त्यांचा समावेश आता ह्या कर्जमाफी योजनेमध्ये होताना दिसत नाही. म्हणून काही झालं तरी ह्या 2024च्या कर्जमाफी योजनेमध्ये ह्या मागच्याही शेतकऱ्यांचा समावेश झाला पाहिजे, जेणेकरून याचा जो काही फायदा आहे तो सर्व शेतकऱ्यांना होईल. शेतकरी हा आपला पोशिंदा आहे आपण असं म्हणतो आणि त्याचा गैरफायदा घेऊन मग बाकीची मंडळी जे विरोधक आहे ते राजकारण करून पाहत आहे. तर आपण शेतकऱ्यांच्या हितासाठी आत्तापर्यंत जे काही निर्णय घेतलेत त्यामध्ये महाडीबीटी एकत्रित प्रणाली योजना की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना यांत्रिक करण्यासाठी शेतीसाठी यांत्रिकीकरण करायचं आहे, तर त्यासाठी वारंवार पहिल्यासारखे अर्ज करावे लागत नाही आणि महाडीबीटीच्या माध्यमातून त्यांना ती योजना तिथपर्यंत पोहोचते. त्याचबरोबर आपण जलयुक्त शिवारची योजना राबवली आहे. जलयुक्त शिवार जी योजना आहे टप्पा 2 झाला, आता टप्पा 3 आहे. तर याच्यामध्ये गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार, तर याच्यामध्ये जे काही गाळ धरणांमधले काढायचे तर याच्यासाठी जाचकाठी नको. तहसीलदारांनी परवानगी सरळ देऊन टाकावी किंवा ग्रामपंचायतीनं परवानगी द्यावी. फॉरेस्ट विभागात असेल तर फॉरेस्टनं परवानगी द्यावी आणि शेतकऱ्यांना तो गाळ काढू दिला जावा. जर त्याच्यासाठी वारंवार आपल्याला कागदांसाठी हेलपाटे मारावे लागले तर शेतकरी त्याला तयार होत नाही. स्वखर्चानं जर शेतकरी गाळ काढत असेल तर त्याला कुठल्याही अटी जाचक टाकू नये आणि तो मार्ग मोकळा करून द्यावा. त्याबरोबर बाकीच्या जे काही योजना आहेत त्यामध्ये मुख्यमंत्री बळीराजा शेत पांधणी योजना ही पांधन रस्ते योजना ही सगळ्यात महत्त्वाची योजना आहे की आत्तापर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर जायला शेतकऱ्याला अडचणीचं होत होतं, शेजारी पाजारी जाऊ देत नव्हते. परंतु महसूल मंत्र्यांनी जे काही निर्णय घेतला का जो पांधन रस्त्याला अडवेल त्याला लगेच पोलीसवारी करायला लावा, त्यातून एक चांगला संदेश गेला आणि आता सगळ्याकडे शेत पांधन रस्ता योजना सुरू झाली आहे. तर मला वाटतं सरकारनं ही खूप महत्त्वाची योजना आत्तापर्यंतची जी आणली आहे तर ही एकदम महत्त्वाकांक्षी योजना आहे. मागेल त्याला सौर पंप, तर आतापर्यंत करतोय मागेल त्याला सौर पंप अशी जी योजना आली, परंतु आपण पाहतोय की ज्याला पहिलं कनेक्शन आहे त्याला सौर पंप देताना दिसत नाही. मला वाटतं शेतकऱ्यांना सौर पंप दिला तर जो अतिरिक्त ताण येतोय आणि जे आपण आता 6 ते 9चं लोड शेडिंग करत होतो किंवा ज्या शेतकरी बांधवांच्या 8 तास लाईट द्यायची ती दिली जात नव्हती, तर मला वाटतं हे मागेल त्याला सौर पंप योजना जर दिली गेली तर मला वाटतं लोड शेडिंगपासून शेतकरी तरी मुक्त होईल. सरकारनं ह्या महायुती सरकारनं एवढ्या सगळ्या चांगल्या योजना राबवल्यात. ही कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांसाठी खूप प्रभावीपणानं राबवावी आणि सर्व शेतकऱ्यांना कसा लाभ देता येईल, गरजूंना लाभ देता येईल हा प्रयत्न करावा. यासाठी मी त्या 293च्या प्रस्तावान्वये जो काही महायुतीनं ठराव त्याला मी पाठिंबा देतो. धन्यवाद. धन्यवाद. सन्माननीय सदस्य देवरामजी भोंगळे. माझी फक्त विनंती अध्यक्ष महोदय की आम्ही दिवसभर बसतो, आम्हाला पुरेसा वेळ द्यावा
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 293 अन्वये मी या ठिकाणी प्रस्तावावर बोलायसाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार, मी यांचं महाराष्ट्रातल्या 56 लाख शेतकऱ्यांच्या वतीनं 36,000 कोटीची कर्जमुक्ती जाहीर केल्याबद्दल मी महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने सरकारचा मनापासून आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आपण म्हणतो की भारत हा कृषीप्रधान देश आहे, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकरी या देशाचा कणा आहे. पण दुर्दैवाने आजपर्यंत ज्या लोकांनी या राज्यामध्ये सत्ता उपभोगली, या जो देशाचा कणा होता, या कण्याला बागवण्याचं काम, वाकवण्याचं काम आत्तापर्यंतच्या लोकांनी केलं. परंतु पहिल्यांदा महायुतीच्या माध्यमातून सरकारला न्याय देण्याचं काम हे सरकार करत आहे. एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा आमचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील, यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आपण हातामध्ये घेतल्या. या राज्यातले सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करण्याचं काम केंद्र सरकार व राज्य सरकार मिळून करत आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या भागातील 100 प्रलंबित सिंचनाचे प्रकल्प आहे ते पूर्ण करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना असेल, या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम आपण करत आहोत. केंद्र व राज्य सरकारच्या योजनेच्या माध्यमातून आपण शेतकऱ्याला मदत करतो. पण शेवटी जे सरकार लोकांना मदत करते त्याच सरकारकडनं जनतेची अपेक्षा असते. आणि म्हणून माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की आपण या ठिकाणी कृषीवर आधारित आपण व्हॅल्यू ॲडिशन जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना आपण न्याय देऊ शकत नाही. माझ्या राजुरा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी मी कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, याचं आम्ही उत्पादन घेतो. जर आमच्या मालावर कृषीवर आधारित आम्ही उद्योगधंदे आणले तर निश्चितच त्या भागातील शेतकऱ्यांना आपण न्याय देऊ शकतो. आपण म्हणतो की नैसर्गिक शेती वाढली पाहिजे. नैसर्गिक शेती वाढण्याच्या अनुषंगाने आपल्याला शेतकऱ्याला जोडधंदा द्यावा लागणार आहे. आणि मग जोडधंदा देताना जे शेतकऱ्याचं पशुधन आहे ते त्याचे गाई म्हैसी आहे, या संदर्भात सुद्धा सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी पशुधनाची योग्य काळजी करता आली पाहिजे. यासाठी चांगल्या सुविधा त्या शेतकऱ्याला उपलब्ध करून दिल्या पाहिजे. अध्यक्ष महोदय, आमच्या भागामध्ये जंगलालगत शेती आहे आणि त्या ठिकाणी जंगलात शेती असल्यामुळे वन्य प्राण्याचा हौदच त्या ठिकाणी असते. मग श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजनेच्या माध्यमातून आमच्या भागातील शेतीला जर आम्ही सोलार फेन्सिंग केलं तर निश्चितच त्या ठिकाणी वाघ असेल, रानटी डुकरं असेल, नीलगाय असेल, या माध्यमात शेतीचं नुकसान होते, त्या नुकसानाला आम्ही थांबवू शकतो. की खरं तर AI च्या माध्यमातून कृषीमध्ये काम करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना आम्ही न्याय देणार आहोत. पण यासोबत माझी विनंती आहे की मुख्यमंत्री बळीराजा शेत पांढरण रस्ता जी सरकारने जाहीर केली, मी सरकारचं अभिनंदन करतो. पण माझ्या भागामध्ये कोळसा खाणी आहे, कोळसा खाणीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ओबी येते. सरकारनं ओबीवर 0 रॉयल्टी जाहीर केली आहे. माझी आपल्याला विनंती आहे, जर आमच्या भागातील रस्ते जर चांगले करायचे असेल आणि WCLच्या ओव्हरबर्डनमुळे नदी नाल्याचे प्रवाह त्या ठिकाणी बंद होतात, जर ते ओव्हरबर्डन आम्ही जर पांढरण रस्त्यासाठी जर उपयोगात आणलं तर निश्चितच शेतकऱ्यांना आम्ही न्याय देऊ शकतो. अध्यक्ष महोदय, पीक विमा योजनेबद्दल मी आपल्याला सांगू इच्छितो की मागच्या वर्षी जी योजना होती यामध्ये अध्यक्ष महोदय यामध्ये 5 रायडर होते, ज्यामध्ये जर पेरणी झाली नाही, पाऊस जास्त आला, पाऊस कमी आला, हवामानाचा प्रतिकूल परिस्थिती आहे, पीक कापणी केल्यानंतर जर त्या ठिकाणी धान्य वाढत ठेवल्यानंतर त्याला मदत देता येत होती. पण आता मात्र नवीन योजनेमध्ये हे 4ही रायडर त्या ठिकाणी रद्द करण्यात आले. फक्त आता त्या ठिकाणी उत्पादनावर आधारित पीक विमा देण्यात येतो. माझी सरकारला विनंती आहे की आपण जर 4 रायडर जर पुन्हा या ठिकाणी अस्तित्वात आणले तर शेतकऱ्याला विम्याचा लाभ होऊ शकतो. अध्यक्ष महोदय, माझ्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हे जुनी योजना होती तेव्हा 24-25 या वर्षामध्ये 209 कोटी रुपयाचा विमा हा शेतकऱ्यांना मिळाला. पण हाच विमा 25-26 मध्ये माझ्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये फक्त 5 कोटी लोकांना विम्याची रक्कम मिळाली. आणि म्हणून सरकार लोकाभिमुख सरकार आहे, शेतकऱ्यांचं सरकार आहे. आणि मग तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी जुनी पीक विमा योजना आपण जाहीर करावी ही या ठिकाणी मागणी करतो. सोबतच अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर केली. या योजनेत एकच छोटीशी एक चूक आहे की आपण पुनर्गठनामध्ये साधारणतः 2018 मध्ये ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं त्यांचं आपण पुनर्गठन केलं आणि 2019 मध्ये पुनर्गठन झालं. पण सरकारने ही नवीन कर्जमुक्ती योजना आणताना 1 एप्रिल 2019 पासून लागू केली. आणि यामुळे जे पुनर्गठनातले शेतकरी आहे हे शेतकरी मात्र यापासून वंचित राहू शकते. माझ्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे 10,000 शेतकरी आहे. तर या 10,000 शेतकऱ्यांना आपण न्याय देताना ही योजना जे पुनर्गठनातले जे शेतकरी आहे त्यांना सुद्धा याचा लाभ द्यावा ही विनंती करतो. सोबतच नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आम्ही 50,000 रुपये देतो. माझी आपल्याला विनंती आहे की शेतकरी प्रामाणिक आहे, मग जे शेतकरी नियमित कर्जफेड करतात त्यांना 50,000 ऐवजी
1,00,000 रुपयाची मदत सरकारनं जाहीर करावी अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि सोबतच एक शेवटचा मुद्दा, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेमध्ये या ठिकाणी आधी ती अपघात विमा होती, आता मात्र सरकारने सानुग्रह योजना केली आणि या योजनेत अनेक रायडर घेतले. पण कृषी मंत्री महोदय, या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की या ठिकाणी हिटवेव्ह मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या ठिकाणी उन्हामुळे उष्माघातामध्ये शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी जीव जातो. जर या योजनेमध्ये आम्ही जर उष्माघाताचा उल्लेख केला तर निश्चितच शेतकऱ्यांना आम्ही न्याय देऊ शकतो. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की शेतकऱ्याला मदत करण्यासाठी आपण उष्माघाताचा एक नवीन रायडर आपण या योजनामध्ये इन्क्लूड करावा. सोबतच माझ्या राजुरा मतदारसंघामध्ये वर्धा, पैनगंगा, वैनगंगा या 3 नद्या, या 3 नद्याच्या माध्यमातून आमचा शेवटचं टोका, विदर्भातला शेवटचं टोका, आम्ही तेलंगणाच्या सीमेवर. मग माझ्या राजुरा मतदारसंघामध्ये सिंचनाचे छोटे प्रकल्प करण्याकरता सरकारने वर्धा, पैनगंगा आणि वैनगंगा या नद्यावर सिंचनाचे प्रकल्प करावं ही मी मागणी करतो. आणि आपण मला बोलायला संधी दिली त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य सचिनजी पाटील. मी 293 अन्वये प्रस्तावावर बोलण्यासाठी उभा आहे. सर्वप्रथम मी या सरकारचं मनापासून अभिनंदन करतो, कारण या सरकारने कर्जमाफी केलेली आहे. पण कर्जमाफी करत असताना शेतकऱ्यांचा या कर्जमाफीमुळे आर्थिक परिस्थिती सुधारणार नाही, तर त्याचा तो इलाज आहे. तेव्हा हा इलाज आपल्याला जर घालवायचा असेल, शेतकऱ्याची जर आर्थिक परिस्थिती सुधारायची असेल, पुन्हा पीक चांगला आणायचं असेल, तर शेतकऱ्यांना आपण सरसकट कर्जमाफी करावी अशी मी सरकारला विनंती करतो. त्याचबरोबर माझ्या अध्यक्ष महोदय, या वर्षामध्ये राज्यामध्ये एल निनोची परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्यावर फार मोठं दुष्काळाचं संकट आहे आणि म्हणून शेतकऱ्याला उभारी द्यायची असेल तर प्रधानमंत्री सिंचाई योजना मोठ्या प्रमाणावर राबवणे फार गरजेचं आहे. आज अखेरपर्यंत आपल्या राज्यामध्ये पाऊस नाही, त्यामुळे फळबाग आणि इतर पिकांना वाचवायचं असेल तर ठिबक सिंचन योजना फार मोठ्या प्रमाणावर ती राबवणं फार गरजेचं आहे. माझ्या मतदारसंघामध्ये 50 ते 60 गावाला पाणी टंचाई आहे, पिण्याची पाण्याची ओरड झालेली आहे. आणि त्याचबरोबर पशुधन वाचवायचं असेल तर पशुधनासाठी चाऱ्याचं नियोजन कृषी विभागानं करणं फार महत्त्वाचं आहे. कारण जर चारा उपलब्ध झाला नाही तर पशुधन टिकणं फार अवघड काम होणार आहे. त्यामुळं माझी सरकारला कळकळीची विनंती आहे, सहानुभूतीपूर्वक विनंती आहे की आपण याच्यावरती विचार करावं. माझ्या शेतकऱ्याला या संकटातून वाचवायचं असेल तर आपण या सगळ्या गोष्टीवरती विचार करून शेतकरी वाचला पाहिजे. आणि शेतकरी वाचला तर आपण, पोशिंदा वाचला तर आपण वाचणार आहोत. याच्यापुरती सहानुभूतीपूर्वक विचार करून आपण ही सहानुभूतीपूर्वक संकटातून वाचवावी ही विनंती मी याद्वारे आपल्याला करत आहे. आपण बोलण्याची मला संधी दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य करंजी देवताळे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने शेतकरी, शेतमजूर आणि ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला बळकट देण्यासाठी घेतलेल्या विविध निर्णयाचे मी स्वागत करतो. विशेषतः कर्जमुक्ती, पीक विमा, शेतपांधन रस्ते आणि विविध घेतलेल्या निर्णयाच्या माध्यमातून राज्यातील शेती अधिक सक्षम करण्याचा प्रयत्न होत आहे. मात्र विदर्भातील आणि विशेषतः वरोरा भद्रावती विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना अद्याप अनेक गंभीर समस्याला समोर जावं लागत आहे. राज्यातील अनेक शेतकरी नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, त्याचप्रमाणे आर्थिक संकटात सापडले आहेत. शासनाने जाहीर केलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमुक्ती योजना ही अत्यंत स्वागत करणारी आहे. मात्र अनेक शेतकरी बँकेच्या तांत्रिक अटी, कागदपत्रातील त्रुटी आणि पात्रतामुळे लाभापासून वंचित आहे. अनेक मतदारसंघातील अनेक शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापेक्षा अधिक कर्ज घेतलेले आहे. अशा शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी यामध्ये अशा शेतकऱ्यांना समाविष्ट करण्यात यावं. त्याचप्रमाणे आता यंदा नवीन शेती हंगाम सुरू झालेला आहे. अनेक जिल्हा बँकेकडनं शेतकऱ्यांना बिनव्याजी कर्ज देण्यात येतं. पण माझ्या जिल्ह्यातील चंद्रपूर जिल्हा बँक या बँकेच्या माध्यमातून
माझ्या मतदारसंघातील काही शेतकरी सुटले आहेत, ज्यामध्ये लगतच्या जिल्ह्यामध्ये त्यांची शेती असल्यामुळे त्यांना कर्ज देण्यात आलं नाही. पण ते सांगतात की RBIचे गाईडलाईन्स आहे, पण अनेक बाकी जिल्ह्यामध्ये कर्ज देण्यात आलं आहे. आम्ही त्यांना लेखी उत्तर मागितलं तरी त्यांनी दिलं नाही. यावर आपण कारवाई करण्यात यावी. त्याचप्रमाणे अनेक शेतकऱ्यांचे नियमित पीक विमा योजना सहभागी नोंदणी झालेली आहे, पण 2024-25मध्ये माझ्या तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे पीक विमा अजून वितरित करण्यात आलेलं नाही. ज्यावेळेस आम्ही अधिकाऱ्यांना विचारलं तर जे सर्वे झालं त्यामध्ये त्रुटी असल्यामुळे अनेक लोकांना विमा देण्यात आला नाही. यामध्ये शासनाने पुढाकार घेऊन लोकांना विमा लवकरात लवकर देण्यात यावा ही आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. धन्यवाद. सन्माननीय सदस्य विलासजी भुमरे. 293 वरती बोलत असताना या ठिकाणी मी सरकारचं मनापासून अभिनंदन करेल. मुख्यमंत्री बळीराजा पानंद योजना असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेतकरी कर्जमाफी योजना असेल, जलयुक्त शिवार, गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार अतिशय चांगल्या प्रभावीपणे योजना हे सरकार राबवतोय. मी खरं तर महायुती सरकारचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल का आपण शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून अतिशय चांगले निर्णय आपण हे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी घेतोय. निश्चित या ठिकाणी कर्जमाफी योजनेचा 2 लाखापर्यंत असेल आणि वेळेत कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्याला प्रोत्साहनपर 50,000 अनुदान असेल. एक अतिशय चांगली योजना शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून ही कर्जमाफी योजना या ठिकाणी झालेली आहे. आज या ठिकाणी आपण बळीराजा पानंद योजना असेल, या ठिकाणी ज्यावेळेस रोजगार हमी मंत्री असताना भुमरे साहेबांनी मातोश्री पानंद योजना आणली, त्यालाच अनुसरून या ठिकाणी महसूल मंत्री बावनकुळे साहेबांचे मी मनापासून अभिनंदन करेल. काही एक शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून अतिशय ही बळीराजा योजना आणली. पण या ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात आपण 25-25 किलोमीटरचे पॅकेज त्या ठिकाणी दिले. पण या ठिकाणी आपण जर बघितलं तर ग्रामीण भागात शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रस्त्याची अडचणी आहे. तर हे 25 किलोमीटर नाही तर आपण एका मतदारसंघासाठी किमान 50 ते 100 किलोमीटरचं पॅकेज जर दिलं तर त्याचा निश्चित शेतकऱ्याला या ठिकाणी फायदा होणार आहे. या ठिकाणी आपण बघतो आज या ठिकाणी जलयुक्त शिवार असेल, या ठिकाणी जलयुक्त शिवार योजना आपण लागू केली आहे. पण त्या ठिकाणी आज आपण अनेक वडे नाले बघतो, त्या ठिकाणी आज आपण जर खोलीकरण केलं तर निश्चित आपल्या शेतकऱ्याला शेतीला पाणी असेल, पिण्याला पाणी असेल याचा त्या ठिकाणी फायदा होईल. म्हणून जलयुक्त शिवारमध्ये अजून प्रभावीपणे ही योजना आपल्याला कशी राबवता येईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आज या ठिकाणी कृषी मंत्री दत्तमामा भरणे या सभागृहात उपस्थित आहे. खरं तर दत्तमामाचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करेल, कारण की ज्यावेळेस अवकाळी पाऊस झाला होता त्यावेळेस शेतकऱ्याच्या बांधवून आम्ही कृषी मंत्री दत्तमामा यांना कॉल केला आणि त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याचं जे अवकाळी पावसामुळं नुकसान झालं होतं त्यांना त्या ठिकाणी नुकसानग्रस्त भागात शेतकऱ्याला त्या ठिकाणी अनुदान मिळवून दिलं. त्याबद्दल मी कृषी मंत्री दत्तमामा भरणे यांचं मनापासून अभिनंदन करेल. कारण की दत्तमामा भरणे हे देखील एक शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या व्यथा त्यांना माहिती आहे आणि शेतकऱ्याच्या व्यथा माहीत असणारा माणूस आज या राज्याचा कृषी मंत्री आहे. दत्तमामा या ठिकाणी आपण कृषी फार्मर आयडीची योजना आणलेली आहे. शेतकऱ्याला फार्मर आयडी हा एका गटात काढतो तो. कारण की या ठिकाणी उदाहरणार्थ माझ्या मतदारसंघात काकासाहेब सर्जेराव घोडके यांचं सांसखेडा गाव आहे आणि त्यांचा गट क्रमांक 118 आहे. त्या ठिकाणी त्यांनी फार्मर आयडी काढलेला आहे. पण त्यांचीच आडुळा जमीन आहे, त्याचा गट नंबर 68 आहे. पण त्या ठिकाणी फार्मर आयडीची नोंद होत नाही. जर ही फार्मर आयडीची नोंद होत नसेल तर त्या ठिकाणी पोखरा योजना असेल, महाडीबीडी असेल, पीक विमा असेल, कन्क्लूड करा. 1-2 मिनिट, पीक विमा असेल, शासनाची कर्जमाफी योजनेसाठी फार्मर आय डी असणं हे सक्तीचे केले. त्यामुळं फार्मर आय डी कार्डाबाबत ॲग्रिस्टेकमध्ये दुरुस्ती करणं गरजेचे आहे. कारण की एक शेतकऱ्याच्या अनेक ठिकाणी जमिनी असती आणि त्यांना शासनाची त्या ठिकाणी सवलत मिळत नाही. तर आपण या फार्मर आय डी बाबतीत मामा त्या ठिकाणी लक्ष घालावं. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी मराठवाडा जर बघितलं तर एक मोसंबीचं फळबाग म्हणून मोसंबी मोठ्या प्रमाणात मराठवाड्यात केली जाते.
पण मोसमीच्या बाबतीत चला, त्या ठिकाणी शेवटचा मुद्दा, अतिवृष्टी जर मुंबई साहेब, झाली, शेवट. तर त्या ठिकाणी गारपीट जर झाली तर मोसमीचं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होतं. मामा, या ठिकाणी संत्र्याची गॅजेटवरती नोंद होती, पण भुमरे साहेब रोजगार हमी फलोत्पादन मंत्री झाल्यानंतर मोसंबीची त्यांनी गॅजेटमध्ये नोंद केली. पण आपण या ठिकाणी मोसंबीसाठी नाफेड मार्फत आपल्याला हमी भाव देऊन कशी खरेदी चला, करता येईल, सन्माननीय सदस्य मोसंबी हक्काचं सत्यजित करता येईल. देशमुख. अध्यक्ष महोदय, 1-2 मिनिट, शेवटचा विषय राहिला. या ठिकाणी Conclude करा आपल्याला आता, हा विषय मोसंबीला conclude करा. कशी चालना देता येईल ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. आणि शेतकऱ्याचे जे जुने कनेक्शन होते ते आपण जर सुरू केले तर निश्चित त्याचा शेतकऱ्याला फायदा होईल. कारण की आज या ठिकाणी आपण 6 तास लाईट देतोय, शेतकऱ्याला किमान 8 तास जर लाईट दिली तर त्या ठिकाणी मुबलक पाणी शेतकऱ्याला देता येईल. या ठिकाणी दुसरा माझा शेवटचा विषय, या ठिकाणी पीक विमामध्ये आपण पीक विमा कंपनीने माझ्या मतदारसंघात जो विमा मंजूर झाला होता, पण त्या ठिकाणी त्यांनी रिजेक्ट केला. आडूळ असेल, सुलतानपूर असेल, पारुंडी असेल, खातगाव असेल त्या भागात. पण ज्यावेळेस आम्ही कृषी विभागाला त्या ठिकाणी पत्र दिलं आणि सांगितलं आपण शेतकऱ्याचे स्थळ पाहणी करा, तर त्यावेळेस स्थळ पाहणी केली, त्या ठिकाणी फळबागाचे नुकसान झालेले होते. त्याचा प्रस्ताव देखील शासन सन्माननीय सदस्य सत्यजित देशमुख. 2025 अध्यक्ष महोदय, नुकसान धन्यवाद. झाले. महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची कर्जमाफी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं लागू केल्याबद्दल मी अंतःकरणपूर्वक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आपल्या सुनेत्राताई पवार ताई यांचं मनपूर्वक हित आणि त्याचबरोबर आमचे कृषी मंत्री आदरणीय दत्तात्रय मामा भरणे यांचं मनपूर्वक कौतुक करतो. 36,000 कोटी रुपयाची ही कर्जमाफी आणि ह्या कर्जमाफीच्या माध्यमातून निश्चितपणे अटल बिहारी वाजपेयींची एक खूप मोठी सुप्रसिद्ध अशा पद्धतीची पंक्ती आहे की छोटे मन से कोई बड़ा नहीं होता और टूटे मन से कोई खड़ा नहीं होता, लेकिन अपना किसान जो है उसका मन बड़ा है. इसके लिए उसकी हौसला अफजाई करने के लिए जो कोशिश महाराष्ट्र सरकार ने की है उसकी जितनी तारीफ करे वो कम है. अशा पद्धतीची ही आपली कर्जमाफीची योजना सरकारनं राबवण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला, त्याबद्दल मी मनपूर्वक इथं या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो. आज या आपल्या ह्या सगळ्या तुमच्या कर्जमाफीच्या योजनेच्या माध्यमातूनच आपली जे काही सरकारचे वेगवेगळ्या पद्धतीनं दृश्य अशा पद्धतीचे प्रयत्न आहेत, त्या प्रयत्नामध्ये मला काही सूचना कराव्याशा वाटतात. त्यातली पहिली सूचना अशी आहे की उपसा सिंचन योजनेच्या बाबतीतली जी 130 कोटी रुपयाची कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला सरकारनं मागच्या ऑक्टोबर 2024ला घेतलेला जो निर्णय होता तो लागू करण्याच्या संदर्भातलं सुद्धा सरकारच्या पातळीवरती निर्णय होणं गरजेचं आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारनं प्रोत्साहन योजनेच्या माध्यमातून 16, 17, 17, 18, 18, 19मध्ये 2 वर्षे ज्यांनी प्रोत्साहन योजनेमध्ये वेळेत कर्जफेड केलेली आहे त्यांचे 92 कोटी रुपये आजही सहकार खात्याच्या माध्यमातून, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याला तुम्ही ती प्रोत्साहन योजना लागू केली, पण अन्य असणारे 6 जिल्हे त्यांना आजही आपण ती लागू करू शकलेले नाही. तर ते 92 कोटी रुपये आपल्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे लवकरात लवकर वितरित करणं गरजेचं आहे. या वर्षीची आपली 23-24, 24-25, 25-26ची जी आपली असणारी त्यातले 2 वर्ष जे आपले कर्जफेडीची असणार आहेत त्यामध्ये 26-27ला 27च्या मार्चला जे आपण अट टाकलेली आहे ती आपण 23-24, 24-25, 25-26मध्ये 2 वर्षामध्ये जे कर्जफेड करतील त्यांना आपण प्रोत्साहन योजनेची 50,000 रुपयाची जी आपण प्रोत्साहन योजना देतोय तर ती 1 लाखापर्यंत करावी अशा पद्धतीची या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. साखर कारखाने असतील, अन्य असणारे वेगवेगळ्या पातळीवरती अनेक जे उद्योग असतील त्यामध्ये असणारे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा आपली कर्जमाफीची योजना लागू राहावी अशा पद्धतीची विनंती करतो. त्याचबरोबर शिराळा तालुक्यामध्ये आमची सीजनल परमनंट वगैरे जे असतात सिजनल कामगारांना घेण्याच्या संदर्भातली मी विनंती करतो. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीक विम्याच्या बाबतीत आदरणीय अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पीक विम्यामध्ये वन्य प्राण्यांच्या माध्यमातून होणारा जो हायदोस आहे त्याचा अंतर्भाव नाही आहे, तो अंतर्भाव निश्चितपणे होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या असणाऱ्या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझी आपल्याला विनंती आहे की एल नेनोचा असणारा हा जो आपल्या सगळ्या शेतकऱ्यांच्यावरती जो परिणाम आहे त्यामुळे आपण पीक विम्यामध्ये उत्पादकता हा घटक ठेवलेला आहे. समजा जर उद्या पेरणीच आपली झाली नाही तर त्या असणाऱ्या शेतकऱ्याला आपण कशा पद्धतीची भरपाई देणार आहे, त्यामुळे
त्यामुळे त्या संदर्भातला सुद्धा अंतर्भाव निश्चितपणे पीक विम्याच्या असणाऱ्या व्यवस्थेमध्ये आपण करणं गरजेचं आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं मला बोलणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या पातळीवर मगाशी आदरणीय सावरकर साहेबांनी मांडलेलं आहे त्या पद्धतीनं BBFच्या असणाऱ्या वेगवेगळ्या पातळीवरती ज्या कृषी अभियांत्रिकी योजनेचे जे प्रलंबित देयकं आहेत ती सांगली जिल्ह्याची जवळजवळ 25 कोटीची देयकं देणं आहेत, ती देण्याच्या संदर्भातली व्यवस्था व्हावी. ड्रीप इरिगेशनची 12 कोटीची देणी आमची आहेत, ती देण्याच्या संदर्भातली व्यवस्था व्हावी. आणि PMFEच्या मार्फत 1200 युनिट्स आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये कार्यान्वित होत आहेत. त्या 1200 युनिट्सच्या माध्यमातून जवळजवळ 15 कोटी रुपयाची उलाढाल आपले सामान्य शेतकरी करतायत. ती 5 वर्षासाठी ती योजना निश्चितपणे परत कार्यान्वित होणं गरजेचं आहे. आणि शिराळा तालुक्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे आपल्याकडनं की आमच्याकडं जवळजवळ शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये 15,000 हेक्टर आमच्याकडं भात पीक आहे. ते प्रमाणित भात पीक आम्हाला मिळावं. आणि त्याचबरोबर ब्लूबेरी असेल, मखाना असेल, नाचणी असेल, ही अशा पद्धतीची आंतरपिकं घेण्याच्या संदर्भातली जी पांडुरंग फुंडकरांच्या नावाने जी योजना आहे ती योजना आपल्या असणाऱ्या ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये राबवली जावी अशा पद्धतीची इथं या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आपल्याला या निमित्तानं सरकारचे आणि त्याचबरोबर दत्तात्रय मामा भरणे साहेबांचे सुद्धा इथं या निमित्तानं अंतःकरणपूर्वक आभार मानतो की ही मोठी कर्जमाफी तुम्ही आणलेली आहे. आणि ह्या कर्जमाफीच्या माध्यमातून मामा एकच विनंती आहे की 50,000 रुपये आपण आता 17चे मला वाटते 17-18ची सुद्धा जे आपले वंचित असणारे सगळे जे काही घटक आहेत त्या घटकांना सुद्धा ह्यामध्ये घेतलेलं आहे. तर आता 50,000 रुपये आपण जे त्यामधले सुद्धा भागवतोय तर राहिलेले सुद्धा पैसे जर आपण भागवण्याच्या संदर्भातला विचार केला तर निश्चितपणे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून स्वागतार्ह असणार आहे. सन्माननीय सदस्य बाबूरावजी कदम. अध्यक्ष महोदय, प्रथम मी या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे साहेब यांचं मनापासून स्वागत करतो. ज्यावेळेस अतिवृष्टी आली होती नांदेड जिल्ह्यामध्ये त्यावेळेस त्यांनी प्रत्यक्षदर्शनी अतिवृष्टीची पाहणी केली आणि तात्काळ आमच्या नांदेड जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्वांना मदतीचा हात दिला. त्याचबरोबर आमच्या हातगाव आणि हिमायतनगर मतदारसंघात पीक विमा जे 2025चा खरीप पीक विमा सोयाबीनसाठी माझ्या मतदारसंघात 154 कोटी रुपये शेतकऱ्याला परवाच मिळालेला आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, 6 मार्चला जे बजेट अधिवेशनामध्ये महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री तथा मुख्यमंत्री यांनी जे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावानं योजना जाहीर केली त्याचा समावेश शेतकऱ्याबरोबर शेतमजुराचा घेतला. त्याबद्दल सुद्धा मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर मी एक अध्यक्ष महोदय कृषी मंत्री महोदयांना विनंती करतो की सध्या कर्करोगाचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात देशात वाढलेलं आहे. त्याच्यात मुख्य कारण म्हणजे भाजीपाला आणि फळे हे पिकविण्यासाठी विषारी आंतरप्रवाही औषध शेतकरी वापरत असतात. ठीक आहे, सोयाबीनवर वापरलं चालते, कपाशीवर वापरलं चालते, ऊसावर वापरलं तर चालते, परंतु भाजीपाल्यावर वापरलेलं हे आज जर फवारणी केली तर उद्या शेतकरी मार्केटमध्ये भाजीपाला आणतो. म्हणून विषमुक्त शेती करण्यासाठी सक्ती करावी अशी मी अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत मंत्री महोदयांना विनंती करतो. शेतीला जोडधंदा म्हणून यावर्षी 6 मार्चच्या बजेट अधिवेशनात 4,500 कोटी रुपयाची महाराष्ट्र शासनाच्या वतीनं तरतूद केलेली आहे. आणि खरोखरच ही सुरुवात केली 4,500 कोटी. पुढच्या बजेटमध्ये 10,000 कोटीची दुग्ध व्यवसायासाठी मदत करावी, बजेटमध्ये ठेवावी अशी विनंती करतो. शेतकऱ्याच्या पिकाला निलगाय, रोही, कन्क्लूड करा. रानडुकर यांचा फार मोठ्या प्रमाणात त्रास आहे. त्याच्यासाठी काहीतरी उपाययोजना शेतकऱ्यासाठी करावं अशी विनंती करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये सध्याची परिस्थिती खूप हे झालेली आहे. नवीन तलाव करायचं असलं तर आता कोणीही शेती देणार नाही किंवा शेती घेणं त्यांना शेतकऱ्यांना मावेजा देणं हे शासनाला सुद्धा पुरणार नाही. ह्याच्यासाठी जुने जे महसुली तलाव असतो, गाव तलाव असो किंवा इतर मोठे तलाव असो, ह्याच्यासाठी आत्ता गाळ काढण्याचं काम जरी चालू केलं आणि जास्तीत जास्त
JCB-द्वारे किंवा यंत्राद्वारे गाळ काढला तर त्या तलावामध्ये भरपूर पाणी साठून पुढच्या वर्षीसाठी उपयोगात येईल अशी मी आपल्या मार्फत विनंती करतो. त्याचबरोबर नवीन संकरित वाहन देण्याची खूप गरज आहे. अध्यक्ष महोदय, लाईट बिलाच्या संदर्भात शेतकऱ्यांना जवळजवळ 24,000 कोटीची बजेटमध्ये तरतूद केली. कवेनं भरणारे महावितरणकडे आपण वन टाइम महाराष्ट्र शासन एवढ्या मोठ्या प्रमाणात लाईट बिल भरायलं, परंतु अध्यक्ष महोदय 8 तासाच्या ऐवजी आता 6 तास लाईट भेटते आणि ते सुद्धा अखंडित. एवढ्या वेळेस लपंडाव होते लाईटचा की अध्यक्ष महोदय त्या 24 तासामध्ये जेवढा वेळ लाईट खंडित व्हायली, जेवढा वेळ वीज गायब व्हायली, तेवढा वीज 24 तासात पुन्हा लाईट देण्यासाठी त्यांना सक्ती करावी. नसता महावितरणकडे जे खाजगीकरण केलेलं आहे त्यांच्याकडून काढून आपल्या शासनानं चालवावी. एवढा आपण पैसा वन टाइम भरून सुद्धा ही महावितरण, हे वीज पारेषण, इतर कंपन्या जर शेतकऱ्याला किंवा गावातल्या शहरी भागातल्या किंवा ग्रामीण भागातल्या लोकांना लाईट जर व्यवस्थिशीर देत नसेल तर निश्चितच त्यांच्या कंपन्या बंद करून शासनाने हाती घ्यावी अशी मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी मला भाग घेऊन आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. सन्माननीय सदस्य जयंतजी पाटील साहेब. शेवटचाच असेल तर इतरांना जायला परवानगी द्या आपण, म्हणजे मग आपण पण लवकर कन्क्लूड करा अशी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, पिंपळे साहेबांना आधी बोल दे. नाही आपण बोला, संपवा. आपण काय हे करा, चालू करा. अध्यक्ष महोदय, इथं 6 महापुरुषांचे फोटो आहेत. त्यांनाही मगासपासून करमेना की एकही विरोधी पक्षाच्या वतीनं भाषण होईना झाले, त्यामुळे त्यांनाही जरा अपेक्षा, एकतर्फी सभागृहात भाषणं होतात असं वाटतं. म्हणून मी हे दुपारी झालं, आता संध्याकाळच्या सत्रात अध्यक्ष महोदय 293च्या सत्ताधारी पक्षाच्या प्रस्तावास विरोध करण्यास मी उभा आहे. रात्रीचे सत्र आहे आता, रात्रीचं सत्र आहे. खरं तर अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पक्षाचं 12 वर्षापासून सावरकर साहेब सरकार आहे देशात, आणि 12 वर्षात शेतकऱ्यांची काय अवस्था झाली आहे हे जगजाहीर आहे, काय कुठं लपून राहिलेलं नाही. अध्यक्ष महोदय, पण सत्ताधारी पक्ष अजूनही आमच्या आघाडीच्या सरकारने केलेल्या कामाची माहिती लपवण्यात किंवा त्याबद्दल थोडंसं खरं न बोलण्यात जास्त रस ठेवते. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे जे काय होतं त्याला देशात लोकसभेत जवाहरलाल नेहरू यांना दोष देण्यात येतो, तसंच आता राज्यात देखील व्हायला लागले असं वाटायला लागले. अध्यक्ष महोदय, 2014 पर्यंत असं प्रस्तावात सांगण्यात आलं की तत्कालीन शासनाने, राज्य शासनाने तिजोरीतून एकदाही कर्जमाफी नाही केली आणि असं आपल्या विधान आलं. अध्यक्ष महोदय, मकरंद आबा इथं बसलेले आहेत, भरणे मामा आहेत, इथं बसलेले आमचे जिरवाळ साहेब आहेत, तिकडं मागे बसलेले आपले सत्यजित देशमुखांचे वडील होते. अध्यक्ष म्हणजे 2008मध्ये केंद्र सरकारने 72,000 कोटीची कर्जमाफी केली आणि हे कर्जमाफी शरद पवार साहेब कृषी मंत्री असताना मनमोहन सिंगांच्या सरकारने केले. अध्यक्ष महोदय, 12 वर्षात तुम्हाला कधीच देशभर कर्जमाफी करता आली नाही, पण मनमोहन सिंग आणि शरद पवार साहेबांनी संपूर्ण देशाची कर्जमाफी केली आणि राज्यातील त्यावेळी लोकसंख्या त्यावेळी कमी होती, 42,48,000 शेतकऱ्यांना त्यावेळी लाभ झालेला. त्यावेळी बैठका व्हायच्या, भूविकास बँकेचं कर्ज त्यात घाला, जिल्हा मध्यवर्ती बँकेची असल्या मध्यम मुदतीचं काय कर्ज राहिलं असेल त्यात घाला, अशा बैठका होऊन जमेल तेवढे पैसे शेतकऱ्यांचे थकलेले त्यात घालून या महाराष्ट्रात कर्जमाफी देण्याचं काम त्यावेळी झालं. त्यामुळं सरसकट कर्जमाफी. आमचे रोहित पवार मध्ये पंढरपूरला उपोषणाला बसले आणि त्यांची मागणी काय होती, कर्जमाफी योजनेतील जाचक-अटी रद्द करा, 2019च्या कर्जमाफीचा लाभ घेतलेल्या शेतकऱ्यांना नव्या योजनेतून वगळण्याचा निर्णय मागे घ्या, आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्यांना व्यापक दिलासा देण्यासाठी अतिरिक्त उपाययोजना कराव्यात, याच त्यांच्या मागण्या होत्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी
2009 साली आघाडी सरकारनं जी कर्ज सवलत योजना राबवली, जे केंद्राच्या कर्जमाफीतून वंचित राहिले त्यांना राज्य सरकारने दिलासा दिलेला होता. आणि याच सभागृहामध्ये हर्षवर्धन पाटील साहेबांचं उत्तर रेकॉर्डला आहे, ते आपण थोडंसं बघावं. आज सुदैवाने भरणे मामा उत्तर देणार आहेत. मतदारसंघ तोच आहे आणि प्रवृत्ती काय आहे हे त्यांच्या उत्तरात कळेल. आणि हर्षवर्धन पाटलांनी जे उत्तर दिलं त्याच्याच बरोबरीचं किंवा त्याच्यापेक्षा जास्त उत्तम, लिबरल, उदार, शेतकऱ्यांना मदत करणारं निर्णयात्मक उत्तर तुम्ही द्याल अशी अपेक्षा करतो. अध्यक्ष महोदय, 2009ला फयान चक्रीवादळ आलं, केंद्र सरकारने 1300 कोटी चटकन दिले. 2020ला निसर्ग चक्रीवादळ आलं, 268 कोटी फक्त महाराष्ट्राला मिळाले. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे पंजाबराव देशमुख 2009 ते 14 पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही आम्ही राबवली. या 3 लाखापर्यंत पीक कर्जासाठी 3% दराने व्याज सवलत देण्याचा निर्णय घेण्यात आला. आता जे आपण 50,000 रुपये प्रोत्साहनपर देत आहोत ते या योजनेच्या आधारेच आहेत असं मी म्हणेन. अध्यक्ष महोदय, एक थोडासा रिसर्च कमी पडला आहे. थोडासा AIचं धोरण आपण राबवत आहे, तर AIचा उपयोग केला असता ही सगळी माहिती तुम्हाला आली असती आणि कोणताही फेक नरेटिव्ह उभा करण्याचं काम झालं नसतं. अध्यक्ष महोदय, सत्ताधाऱ्यांना आम्ही 2014च्या आधी काय केलं हे सांगणं गरजेचं आहे. आमचं सरकार होतं त्यावेळी, कारण काय यांनीच सगळं केलं असं चित्र जे तयार करताय ते थोडंसं तुम्ही तर आमच्या फार जवळून आमच्याबरोबर काम केलं, तुम्हाला हे सगळं माहिती आहे. पण सावरकरांच्यासाठी फक्त भाषण आहे, बाकीच्या सगळ्यांना इथं बसलेल्यांना मागच्या सरकारांनी काय केलं हे बहुतेक माहिती आहे. अध्यक्ष महोदय, देशात महाराष्ट्रानं पहिली स्वतंत्र वॉटर पॉलिसी आम्ही केली. अध्यक्ष महोदय, ई-गव्हर्नन्समध्ये महाराष्ट्र हा या देशातलं पहिलं राज्य होतं. पहिली पॉलिसी ई-गव्हर्नन्सची महाराष्ट्रानं मांडली. क्लाउड कम्प्युटिंगचे केंद्र पहिलं महाराष्ट्राने उभं केलं. पाणी संस्थांना 13% रिफंड पैसे द्यायचं काम आम्हीच केलं. डिस्ट्रिक्ट कन्झ्युमर कोर्ट सुरू करणारं देशात आमचं पहिलं महाराष्ट्र राज्य होतं. अध्यक्ष महोदय, मोठी यादी आहे, आता वेळ कमी, आपण मगाशीच सांगितलं त्यामुळं बाकीची यादी वाचून वेळ घेत नाही. पण अध्यक्ष महोदय, 12 वर्षात महागाई सावरकर किती वाढली? पेट्रोल डिझेलचे दर कमी होणार का नाही? आता अध्यक्ष महोदय, आज आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कच्च्या तेलाचे भाव $78 प्रति बॅरल आहे, पण देशातील सरकारने काही कपातच केलेली नाही. दर खाली गेले. आता बॅरलचे दर ताबडतोब दर कमी झाले पाहिजेत. अध्यक्ष महोदय, नेमकं मध्यमवर्गीय आणि सगळ्यांच्या खिशातून पैसे काढायचा जो उद्योग भारतभर चालू आहे, कर पेट्रोल आणि डिझेल आणि गॅसवर लावून, अध्यक्ष महोदय, 240-45 लाख कोटी रुपयाचं कर्ज भारतावर आहे. आपणही आता 11 लाख कोटीच्या पलीकडे गेलेलो आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, समस्या ही आहे की हे कर्ज फेडायचं कसं? तर पेट्रोल आणि डिझेलच्या करातनं जे पैसे गोळा करता तुम्ही, त्यातनं तुम्ही आता कर्ज फेडायचं काम करताय. अध्यक्ष महोदय, महागाई एवढी वाढली आहे, 60 रुपयाचं पेट्रोल 112च्या वर गेलंय. इथेनॉलचे प्रमाण जास्त वाढल्यावर आम्हाला वाटलं जरा पेट्रोल दर कमी होईल, पण तसं काय होत नाही. डिझेल मिळत नाही म्हणून शेतकरी त्रस्त आहे. डिझेलला, आपल्या ट्रॅक्टरला डिझेल घालायला अनेक ठिकाणी रांगा लावून माणसं भेंडाळली, पण अध्यक्ष महोदय, डिझेल मिळत नाही अशी परिस्थिती आहे. महाग तर डिझेल झालेलंच आहे. अध्यक्ष महोदय, आता काही झालं तर पाकिस्तानमध्ये 400 रुपये पेट्रोलला दर गेला. आता कोण गेले पाकिस्तानमध्ये? तुमचा संबंध पाकिस्तानची असला तर आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला काय माहिती, आम्हाला आमचा विषय, आम्हाला इथं आटपणा सगळं, आणि पाकिस्तानला जाऊन त्यांच्या पेट्रोलचा दर सांगायचा आम्हाला, ही तुलना योग्य नाही. आपली तुलना आपल्याशीच केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्या माहितीनं या जगात, आशिया खंडात भारताची करन्सी रुपया हा आशियातील सर्व देशांपैकी सगळ्यात वीक परफॉर्मन्स आपल्या भारतीय रुपयाचा झालेला आहे. मला काय आता आर्थिक परिस्थितीवर देशाच्या बोलून वेळ घ्यायचा नाही, आपला आदेशच आलेला आहे म्हणून. पण अध्यक्ष महोदय, 12 वर्षापूर्वी $1 60 रुपयाला मिळत होता, तोच आता 95 रुपयाला का 96 रुपयाला गेलाय. 1 तोळा सोनं त्यावेळी 26,000 रुपयाला मिळत होतं, आज 1.5 लाखाला सोनं गेलं. अध्यक्ष महोदय,
म्हणजे मला हे सांगायचं नव्हतं, पण चुकीचं नरेटिव्ह सतत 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 सांगणं, म्हणजे आता हे जो ठराव आहे तो ठराव हा प्रचारकीचाच ठराव आहे असं माझं मत आहे. तुम्ही कर्जमाफी केली, ती कर्जमाफी मिळायच्या आधीच स्वतःचं कौतुक करून घेण्यासाठी हा ठराव आहे असा समज जनतेचा महाराष्ट्राचा होतो. माझा समज तसा नाही आहे सावरकर साहेब, माझं मत तुम्हाला माहिती आहे. पण जनतेला काय वाटतं, अजून हातात पैसे नाहीत तर ठराव मांडून कर्जमाफीची कौतुकं करण्याचा कार्यक्रम आहे. आणि दुसऱ्या बाजूला रोज सकाळ संध्याकाळ तोडाफोडी पक्षांची चालू आहे. मी तर आता सांगेन तुम्हाला की एक ऑनलाईन कॉलेजमध्ये ऑनलाईन प्रवेश असतो की नाही, तसं पक्षाचा एक ऑनलाईन प्रवेशाचा प्लॅटफॉर्म सुरू करा आणि ऑनलाईन प्रवेश द्यायला सुरुवात करा. इतके प्रवेश तुमच्याकडे व्हायला लागलेले आहेत की काय चिंताच करायची काय गरज नाही अध्यक्षमध्ये. आणि म्हणून माध्यम अध्यक्षमध्ये एका अहवालात जगात असं सांगण्यात आलेलं आहे की भारत हा ऑटोक्रॅटिक डेमोक्रेसी व्हायला लागलेला आहे आणि देशात आता लोकशाही राहिलेली नाही. गॅस स्वस्त होणार होतं पण काही झालं नाही. 12 सिलेंडरचे 4 सिलेंडर केले तरी माणसं गप्प आहेत. माणसांनाही काही फार वाटत नाही. तुम्ही जे कराल त्याला आता सगळे मान्यता देत आहेत. तुमची लोकप्रियता एवढी आहे तुमची की 12 सिलेंडरचे 4 केले तरी कोणी रस्त्यावर नाही, 4 सिलेंडरचं 0 केले तरी काही होणार नाही. त्यामुळं अध्यक्ष महोदय ही जी परिस्थिती आहे ती शेतकऱ्याचा फार प्रश्न हळूहळू अध्यक्ष महोदय सगळ्यात शेवटच्या स्तराला शेतकरी आहे आणि म्हणून शेतकऱ्याची कर्जमाफी फार महत्त्वाची आहे. 2021ला आमचं सरकार 19ला आलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, माझ्याकडं अर्थ खातं होतं. 1 महिना 7 जणच आम्ही मंत्री होतो. उद्धव ठाकरेंनी हट्ट करून मी म्हटलं सगळं मंत्रिमंडळ एक्सपांड होऊ दे, मग करू. नाही म्हटले, मी कमिटमेंट दिली आहे, पहिल्याच कॅबिनेटला झालं पाहिजे. ते 1-2 कॅबिनेट झाले आणि आम्ही महाराष्ट्रात कर्जमाफी केली अध्यक्ष महोदय. त्यात 2 लाखाची मर्यादा ठेवलेली. तुमचं पूर्वीच्या सरकारने एकदा 1.5 लाखाची केलेली, आम्ही 2 लाखाची मर्यादा केली. सरकार हे विसरतंय की 16 साली कर्जमाफीची योजना जी राबवलेली होती ती 1.5 लाखाची होती आणि अध्यक्षमध्ये यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर योजना सुरू केली, त्यातही तुम्ही 2 लाखाचीच मर्यादा ठेवली आहे. असं काय एवढं मोठं काम केलंय की ज्यामुळं आपण कौतुक करण्यास पात्र झालेलं आहात. 2 लाखाहून अधिक कर्ज असणाऱ्यांनी आधी वरचे पैसे स्वतः भरायचे आणि मग 2 लाखापर्यंतचे माफ होईल कर्ज अशी अट ठेवलेली आहे. म्हणजे वसुली करून द्यायचाच कार्यक्रम आहे. म्हणजे तुम्ही बँकांचे पैसे वसूल करायला ही योजना आणलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि त्यामुळं 2 लाखाच्या वर मी 4 लाख कर्ज असेल तर मला 2 लाख कधी मिळणार? वरचे 2 लाख भरले की मग 2 लाख मिळणार. हे सत्यजित बरोबर नाही आहे. दिलदार राजा दिलदार पाहिजे. 2 लाख कर्ज माफ, वरचं 2 लाख राहिले तर राहू दे असा राजा पाहिजे. त्यामुळं कुठं नाही कशात का जमा होते, पण तुम्ही पहिल्यांदा 2 लाख रुपये कर्ज माफी द्या. आज सावरकरांचं भाषण मी मगाशी त्यांना कन्क्लूड करू द्या लवकर. तिथं टीव्हीवर बघत होतो. साहेब तुम्हालाही मतदारसंघात हे उपयोगी पडेल हे सगळे मुद्दे. मी मगाशी टीव्हीवर बघत होतो, सावरकर बोलतायत 1 तास झाला तरी काय भाषण संपे नाही. इतके शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी आज मांडले. अभिनंदन आहे त्याचं. पण चांगले भाषण, आम्ही ऐकतच होतो त्यांचं भाषण. त्यामुळे अध्यक्ष महोदय मी एवढीच विनंती करेन की मी खरं म्हणजे राज्याला एवढं कर्ज झालंय, 30-35 हजार कोटी कर्ज काढा आणि विषय संपून टाका ना. सगळ्या शेतकऱ्यांना दिलदारपणाने आपण कर्जमाफी द्यावी. आमच्याकडे तुम्हाला माहिती आहे की नाही, तुमच्या गावाकडून येत असेल 86,000 कोटीचा शक्तिपीठ मार्ग आहे, आता 1 लाख कोटी रुपयापर्यंत पोचलेला आहे आणि आमदार मागेल तिकडं तो असा फिरतोय शक्तिपीठ महामार्ग. म्हणजे तो गावातले छोटे जिल्हा परिषदेचे रस्ते जसे आहेत तसा तो शक्तिपीठ महामार्ग असा वळून वर खाली जातोय. आणि त्यामुळं पैसे आहेत, पैसे नाही तसं नाही, मग शेतकऱ्यांना का देत नाही हा खरा म्हणजे अध्यक्ष महोदय प्रश्न आहे. खरं म्हणजे तुमची कमिटमेंट काय होती? 7-12 कोरा करतो. एकदा कोरा नाही, कोरा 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 हे माननीय मुख्यमंत्र्यांची भाषणातले शब्द आहेत. विधानसभेच्या निवडणुकीत ज्यावेळी लोकसभेत आम्हाला जरा बऱ्यापैकी मतं पडली त्यावेळी तुम्ही म्हणजे कपडेच फक्त राहिलेले, बाकी सगळं देऊन टाकलेलं तुम्ही. त्यामुळं सगळ्या गोष्टींच्या कमिटमेंट महाराष्ट्राला झाल्या.
त्यात कोरा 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 कर्ज 7-12 करू हे तुमचं आश्वासन होतं. जाहीरनाम्यात किती गोष्टी केल्या वगैरे त्यात खोलात जात नाही, वेळ कमी आहे, ते कापून टाकतो. पण अध्यक्ष महोदय, कापूस उत्पादकता मिशन अंतर्गत या प्रस्तावात केंद्र स्थापन करण्याचे प्रयोजन सरकारने काही जिल्ह्यामध्ये केले. चांगली कल्पना आहे, पण वास्तविकता काय आहे? 24-25च्या तुलनेत 25-26ला कपाशीच्या शेतीमध्ये 2.5 लाख हेक्टरने विदर्भामध्ये कापूस कमी झाला. 2.5 लाख हेक्टरने. काही कारणं आहेत का, ते शोधायला पाहिजे. 2018 साली 1 क्विंटल कापसाला 3,500 रुपये खर्च यायचा, आज 5-6 हजार रुपये खर्च यायला लागला. DAPची बॅग 50 रुपये किलोची 18 साली होती, ती 1200ला गेली. अद्याप 50 किलोची बॅग 2018 साली 1200 रुपयाला होती, ती आता 1350-1400 रुपयाला. खताची 50 किलोची बॅग 1100 रुपयाला होती, ती आज 1800 रुपयापर्यंत गेली. युद्धामुळे किमती वाढल्या, ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय, वाढलेल्या किमती कधी कमी झाल्यात ही भारतात आता मागच्या 12 वर्षात लोक विसरलेली आहेत. एकीकडे कपाशीचा खर्च वाढला, दुसरीकडे केंद्र सरकारने 11% इम्पोर्ट ड्युटी माफ करून टाकलेली आहे. म्हणजे विदर्भातल्या कापूस उत्पादकाला पूर्ण झोपवण्याचं काम अमेरिकेचा कापूस आल्यावर होणार आहे. त्याला इम्पोर्ट ड्युटी 0% करून तुम्ही विदर्भातल्या जनतेचा विश्वासघात केलेला आहे असं मला वाटतं. आपण विदर्भातले आहात, आपणही शेतकऱ्यांना विचारा, बरं होईल का रे इम्पोर्ट ड्युटी रद्द केली तर? एखाद्या सभेत भाषणात हा प्रश्न विचारून बघा. वा पाटील साहेब, नाही, शेवटचंच पान आहे, अजून लवकर संपवतो. आपला आदेश आहे, त्यामुळे मी लवकर संपवणार आहे, पण ते बोलले म्हणून मी थांबलो. नाही तर विनंती आहे. नाही, माझी विनंती आहे, शेवटचं ऐकून घ्या. म्हणजे काय आहे की रेकॉर्डला 2 मिनिटात संपव. किती? 15 मिनिटात? नाही, 2 मिनिटात संपव. 2-3 मिनिटात. नाही, 2 मिनिटात संपणार नाही, पण 4 मिनिटात आपण चालू करा. अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी सरकारला एवढीच विनंती करेन की खरं म्हणजे या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबत नाही आहेत. 22 साली एकनाथ शिंदेनी काय सांगितलं? आम्ही महाराष्ट्र शेतकरी आत्महत्या मुक्त करू. आज रोज 8 शेतकरी आत्महत्या करतात. लातूरमधल्या एका शेतकऱ्याचा बैल दगावला, लगेच आपण त्याला बैल दिला, 2 दिवसांनी तो बैल मेला. अध्यक्ष महोदय, सरकारने 2 दिवसात बैल गेला. सरकारने करायची असेल मदत तर जरा धडधाकट तरी बैल द्यायचा. अध्यक्ष महोदय, पानंद रस्ते, बळीराजा पानंद रस्ते चांगली योजना आहे. एक योजना आता मातोश्री ग्रामसमृद्ध पानंद योजना आहे. योजना सगळ्या पेपरवरच आहेत, घोषणा मोठ्या पेपरवरच आहेत. एक उदाहरण देतो, कोल्हापूर जिल्ह्यात 2021 पासून आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत 2290 कामं मंजूर झाली, फक्त 296 कामं सुरू झालेली आहेत. का असं होतंय? आपण योजना चांगली आहे आणि हे करायला पाहिजे, पण 2290 माझ्या मतदारसंघात एक 200 रस्ते धरा मामा, आणि 200 रस्त्यात एका ठिकाणी पण अतिक्रमण येणार नाही. त्यामुळं सावरकर साहेबच उत्तर संपत आलं. सावरकर साहेबच उत्तर देत आहेत, त्यांना तुम्हाला उत्तर द्यायची संधी काय आहे असं दिसत नाही. पण मी वेळ कमी आहे म्हणून संपवतो. अध्यक्ष महोदय, पानंद रस्ता निधी मंजूर करताना सत्ताधारी पक्षाला 7.5 कोटी, अजितदादा आणि शिंदे गटाच्या पक्षांना आमदारांना 5.5 कोटी 30 लाख आणि विरोधकांना किरकोळ 2-2.5 कोटी रुपयात आपण ह्या योजना मंजूर केलेल्या आहेत. ठीक आहे, आमच्याकडे करा न करा तो तुमचा वक्त बदलता है तब देखेंगे, लेकिन किमान शिंदे गटाच्या आणि अजितदादांच्या आमदारांच्यावर तरी दुजाभाव करू नका. अध्यक्ष महोदय, लास्ट अर्धा मिनिट घेतो. अवकाळी पावसामुळे फळबागाचे मोठं नुकसान झालेलं आहे. नाशिक, जळगाव, धुळे इथं तुम्हाला फार राजकारणात निवडणुकात यश मिळाले, पण केळी बागायतदारांना सरकारनं वाऱ्यावर सोडले का असे लोक विचारत आहेत. कर्जमुक्त शेतकरी करायचा असेल तर ह्या मदती देखील त्वरित आपण जाहीर कराव्या अशी विनंती करतो. या प्रस्तावात मी धरणातली पाण्याची पातळी चिंताजनक आहे, दुष्काळाला आपल्याला तोंड द्यावं लागणार आहे, एल निनोचा आपल्यावर प्रचंड संकट आहे,
सरकारची मला काही तशी तयारी दिसत नाही. आमच्या भागातले धरणं 31% या तारखेला होती, ती आता 23%वर खाली आणली आहेत. म्हणजे पाण्याचं मॅनेजमेंटही व्यवस्थित केलेलं नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, रस्ते वगैरे ह्या सगळ्या कामातनं जर वेळ मिळाला तर महाराष्ट्रातल्या धरणांकडे जरा लक्ष द्या. दुष्काळाच्या बद्दल ठाम उपाययोजना करा आणि कर्जमाफी सरसकट करा. आणि 50,000 रुपये मागच्या वेळी आम्ही दिलेले, तुम्ही आता रेग्युलर कर्ज भरणाऱ्यांना किमान 1,00,000 रुपये द्या. जे प्रामाणिक शेतकरी कष्ट करून तुमचे काही झालं, घरातलं सोनं देऊन कर्ज फेडतात किंवा परतफेड करतात, त्या शेतकऱ्याचं कौतुक करण्याची दानत सरकारने दाखवावी एवढीच विनंती करतो. आणि आपण मला बोलायला दिले, आपला मोठा उपकार मान्य करून धन्यवाद साहेब. आपण पुढेही असाच वेळ द्याल अशी अपेक्षा करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. 293 अन्वये प्रस्तावावरील चर्चा आता संपली आहे.